आणि मुख्यमंत्री महोदय बी आलेत। माझी विनंती होती, महाराष्ट्रात मैत्री ग्रुप ऑफ कंपन्यासारख्या अजून किती गुंतवणूक कंपन्या आहेत ज्या लोकांकडून ठेवी घेत आहेत। या सर्व कंपन्यांचे वार्षिक ऑडिट घेत असताना त्यांच्या संशयास्पद हालचाली जाणून घेण्यासाठी शासनामार्फत यंत्रणा स्थापित करण्यात आली आहे काय? असल्यास भविष्यात गुंतवणूकदारांचे पैसे सुरक्षित राहावे यासाठी शासनामार्फत कोणते ठोस उपाययोजना करण्यात येणार आहे? अध्यक्ष महोदय, अशा फायनान्शियल युनिट्सवरती लक्ष ठेवण्याकरता आपल्याला कल्पना आहे की आताच टोरेस सारखे देखील प्रकरण घडले आणि या सगळ्या म्हणजे आरबीआय बँकेचे काही नॉर्म्स आहेत आणि एक इंटरेस्ट रेट देत असताना त्याचा इंटरेस्ट रेट किती असावा ह्याची जरा आपण माहिती घेतली तर जनरली आपण 7%, 8%, 9%च्या त्या दरम्यान आपला इंटरेस्ट मिळत असतो कुठल्याही FD वरती किंवा म्हणा किंवा गुंतवणुकीवरती म्हणा। पण ह्या काही इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या महिन्याला 15%, महिन्याला 20% आणि मग एक 6-8 महिने तर तो परतावा द्यायचा आणि जनतेचा विश्वास जिंकायचा आणि मग फसवणूक करून पळून जायचं। तर अशा फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सवरती लक्ष ठेवण्याकरता आपण FIU म्हणजे जेवढे आपले हेडक्वार्टर्स आहेत त्या ठिकाणी आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट याची आपण स्थापना केलेली आहे। मागच्या अधिवेशनामध्ये आपण त्याची घोषणा केली होती। माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाने आपण त्याची स्थापना केलेली आहे। ह्या फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अशा काही फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या अननॅचरल इंटरेस्ट देत आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवायचं काम करेल आणि कुठे आपल्याला शंका येत असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर दृष्टीने कारवाई करेल आणि फ्रॉड व्हायच्या अगोदर आपण ते रोखण्याचे आपले ते प्रयत्न असणार आहेत। आणि ह्यामध्ये आपण मुंबईसारखी ठिकाणं आहेत, पुणे असेल किंवा कारण बऱ्यापैकी मोठ्या शहरांमध्ये हे फ्रॉड जास्त होत असतात तर अशा ठिकाणी हे फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट आपण स्थापन केलेले आहे। सोहंगे साहेब बोला। अध्यक्ष महोदय, या कंपनीने 2016 ते 18 या दरम्यान 31 गुन्हे या कंपनीवर दाखल झालेले आहेत, परंतु जे काही आरोपी आहेत त्याच्यापैकी 36 आरोपीला अजून अटक झालेली नाही। म्हणजे आता 7 वर्षानंतर 8 वर्षानंतर सुद्धा आरोपी मोकाट आहेत, त्याच्यामुळे हा तपास कसा पूर्ण होणार? एवढे आरोपींना अटकच तुमचं पोलीस खातं करू शकले नाही। तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हे जे काही 36 आरोपी आहेत जे अद्यापही मोकाट आहेत त्यांना अटक झालेली नाही, त्यांना कधीपर्यंत अटक करणार? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे 2500 कोटी रुपयाचा जो काही घोटाळा झालेला आहे त्याच्यातल्या ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे, आपण म्हणताय 9 महिने हा कालावधी खूप झाला, ऑलरेडी 7-8 वर्ष झालेली आहेत या गुन्ह्याला, तर आपण या ठेवीदारांचे पैसे लवकरात लवकर पुढच्या किमान 3 महिन्यात त्यांना मिळावेत अशा पद्धतीनं काही उपाययोजना करणार का? ठीक आहे, एक लक्षात घ्या, आपण प्रत्येक प्रश्नाला 10-15 मिनिटं देऊ शकणार नाही, जास्तीत जास्त 2 उपप्रश्न आपण देऊ। अध्यक्ष महोदय, एकूण 56 आपण आरोपी म्हणजे आरोपींवरती आपण गुन्हे दाखल केले होते, त्यापैकी 16 आरोपींना आपण अटक केली होती आणि 36 आरोपींच्या बाबतीत आपली आपण म्हणत आहात ती माहिती खरी आहे की हे आरोपी फरार आहेत। परंतु जी मी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही देखील नाराजी व्यक्त केली होती आणि आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे की या आरोपींना शोधून काढण्यासाठी सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह करा आणि ह्यांना लवकरात लवकर तिथे पकडण्यात येईल। दुसरी गोष्ट, आपण जे म्हटलं आहे की 9 महिन्याचा कालावधी जास्त आहे, परंतु ही जी प्रोसेस जी आहे व्हॅल्युएशन करण्याची, त्यानंतर आपल्याला कोर्टामध्ये सादर करावं लागतं, त्याचं ऑब्जेक्शन वगैरे तिथे कोर्टामध्ये सुनावणी होते, त्या प्रोसेसला जवळपास 5 ते 6 महिने जातात आणि म्हणून आपण ती लिलावाची प्रोसेसच्या स्तरापर्यंत येईपर्यंत आपल्याला 5 ते 6 महिने जाणार आहेत आणि त्यानंतर आपण 3 महिने आपण हे गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यासाठीचा आपण कालावधी ठेवलेला आहे, म्हणून आपण ते 8 ते 9 महिने म्हटले। परंतु नक्कीच माझा आपला शासनाचा प्रयत्न असंच असणार आहे की पुढच्या 6 महिन्यामध्ये मॅक्सिमम टाइम आपण 8 ते 9 महिने दिलेला आहे, परंतु 6 महिन्याचा प्रोसेस पूर्ण करायचा आपला प्रयत्न राहील। ठीक आहे, पुढे सुधीर भाऊंचा शेवटचा प्रश्न। सुधीर भाऊ। अध्यक्ष महाराज, खरं तर या प्रश्नाला पुढच्या प्रश्नावर देतो। अध्यक्ष महाराज, या प्रश्नावर खरं तर जास्त वेळ देण्याची अध्यक्ष महाराज आवश्यकता आहे। सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरात पहिल्यांदा सांगितलं की 2,500 कोटी रुपयाची फसवणूक झाली, मालमत्ता जप्त साधारणतः 1,500 कोटीच्याच होणार आहे, त्याच्या आसपास होणार आहे, म्हणजे 1,000 कोटीचा गॅप पडणार आहे। अध्यक्ष महाराज, राजस्थानमध्ये प्रॉपर्टी आहे 2011 पासून, फक्त मैत्रेय कंपनी नाही, या राज्यामध्ये 21,528 कोटी आपण पोलिसांवर खर्च करतो आणि वर्षाला 50,000 कोटीच्या फसवणुकी होत आहे। आपल्याला जनसुरक्षा विधेयकासारखं धनसुरक्षा विधेयक आणावं लागेल आणि म्हणून माझ्या स्पेसिफिक, आपण अध्यक्ष महाराज स्वतः वकील आहात,
खरं तर अध्यक्ष नसता तर देशामध्ये एक उत्तम वकील म्हणून तुम्ही नामवंत तुमचा गौरव झाला असता. ठीक आहे, देश एका उत्तम वकिलाला मुकला हे मला मान्य, पण अध्यक्ष महाराज पण देशाला चांगला अध्यक्ष मिळाला हे पण सांगा. हा, चांगला अध्यक्ष, पण आज अध्यक्ष महाराज तुमच्याकडून निर्देशाची आवश्यकता आहे. अन्यथा अध्यक्ष महाराज एकीकडे डाव्या कडव्या विचारसरणीला जमिनीत गाडलं पाहिजे. माझे स्पेसिफिक अध्यक्ष महाराज प्रश्न आहे, कारण फसवणुकीनंतर फसतो कोण अध्यक्ष महाराज? श्रीमंत फसत नाही, भ्रष्टाचारी 2 नंबरचा माणूस फसत नाही. 10,000 रुपये महिना कमवणारा, 1,20,000 वर्षाला कमवणारा, 6 लक्ष रुपये वर्षाला कमवणारा 2 लाखाची पुंजी इथं गमावतो, कारण त्याला मोह असतो. म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न, आणि तुम्ही समजू शकता, तुम्ही निर्देश द्या. पहिला अध्यक्ष महाराज, यामध्ये अडचण काय? MPID कायद्याचा एक लूफहोल आहे. लूफहोल काय की याच्यामध्ये जे कलम 3 अंतर्गत वित्तीय संस्था आस्थापने ठेवीदाराचे पैसे बुडवल्यास 6 वर्ष शिक्षा व 1 लाख रुपये दंड आहे. दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं अध्यक्ष महाराज की 50% शिक्षा भोगल्यावर तो जमानतीसाठी अर्ज करू शकतो, म्हणजे त्याची जमानत होते. म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न सरकारला आहे की या गरिबांचे आशीर्वाद घेण्यासाठी सरकार या कायद्यामध्ये, जसं आता पॉस्को गुन्ह्यामध्ये आपण 20 वर्ष शिक्षा देतो, अध्यक्ष महाराज हा गरिबांवर अत्याचार आहे अध्यक्ष महाराज, मग याची शिक्षा तुम्ही 20 वर्षापर्यंत वाढवणार आहात का? कारण अध्यक्ष महाराज तुम्ही टेलिफोनवर स्वतः बघितलं अध्यक्ष महाराज, आता टेलिफोनवर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सांगावं लागते की सायबर क्राईम पासून वाचा. कुणी जजचं नाव सांगेल, कुणी ठाणेदाराचं नाव सांगेल, कुणी CBIचं सांगेल. म्हणून माझी पहिला स्पेसिफिक प्रश्न की 20 वर्षाची शिक्षा करता येईल का? IT ऍक्ट मध्ये 20 लाख रुपये दंड आहे, तुम्ही 1 लाख रुपये दंड काय केला अध्यक्ष महाराज? तर यामध्ये या प्रश्नावरती येऊया. आता खूप वेळ झाला, 14 मिनिटं झाली. नाही, माझा प्रश्न का 14 मिनिटं जागा? नाही, एकूण ह्या प्रश्नावरती आपण 14 मिनिटं बोललो. नाही ठीक आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तुम्ही वकील आहात म्हणून Specific, म्हणता सगळा 20 वर्षाची शिक्षा, आणि अध्यक्ष महाराज जो गुन्ह्यामध्ये त्याची रक्कम आहे त्याला 25% दंड, असं कायद्यामध्ये बदल करणार आहेत का? आणि दुसरा एक फक्त उदाहरण तुम्हाला सांगतो की NCLTच्या माध्यमातून एक पुण्याची केस झाली, तुम्हाला माहित आहे, DSK कुलकर्णी अध्यक्ष महाराज, त्यामध्ये 16,000 कोटीचा प्रॉपर्टीचं मूल्यांकन झालं. NCLTनी ती प्रॉपर्टी 827 कोटीमध्ये विकली, कारण NCLT हे तुमचं ऐकत नाही. मला स्पेसिफिक 2च मुद्दे आहे की याची शिक्षा वाढवणार का, आणि या संदर्भामध्ये एक बैठक सन्माननीय मंत्री लावणार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊंनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नजरेस आणून दिलेला आहे. 6 वर्षाची शिक्षा आता नवीन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आणि आपण जे केलेलं आहे त्याप्रमाणे ही बेलेबल होते. त्यामुळे 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा जर असेल तर त्याच्यामध्ये अधिक आपल्याला स्ट्रिक्ट अशा प्रकारची कारवाई करता येते. त्यामुळे सुधीर भाऊंनी जरी 20 वर्षाची मागणी केली असली तरी शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात, आणि जे काही शेवटी कुठलीही शिक्षा ही कमेन्सरेट टू ऑफेन्स अशा प्रकारचीच वाढवता येते. त्यामुळे कमेन्सरेट टू द ऑफेन्स ही जास्तीत जास्त जी काही वाढवता येईल त्या संदर्भातलं अमेंडमेंट करण्यात येईल. 1 लाख रुपये दंडाचा जो विषय त्यांनी सांगितलेला आहे त्यातही वाढ निश्चितपणे करण्यात येईल. आणि तिसरं या निमित्ताने मी सांगू इच्छितो की खूप मोठ्या प्रमाणात हे सगळे ऑफेन्सेस झालेले आहेत. हे ऑफेन्सेस झाल्यानंतर MPID सारखा एक चांगला कायदा आपल्या राज्यामध्ये आहे, परंतु या कायद्याच्या अंतर्गत प्रॉपर्टी जप्त करणे, मग तिच्या लिलावाकरता परमिशन घेणे, मग त्याची विक्री करणे, या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे आपण फार काही त्यात यशस्वी झालेलो नाही, फार कमी आपण त्यात यशस्वी झालो आहे. आणि म्हणून राज्य सरकार या संदर्भात एक स्पेशल व्यवस्था उभी करेल की ज्या व्यवस्थेमध्ये काही आपण फायनान्शियल एक्सपर्ट्सला घेऊ, काही आपण त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणारी यंत्रणा त्याच्यामध्ये घेऊ, अशी एक कंप्लीट व्यवस्था ही राज्य सरकार तयार करेल की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रॉसिक्युशनला किंवा पोलिसांना असिस्ट करण्याकरता ही व्यवस्था त्या ठिकाणी असेल, जी कमीत कमी वेळेत प्रॉपर्टीज आयडेंटिफाय करणे,
त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणे आणि त्याची पुढची प्रक्रिया करणे यामध्ये आणि नंतर विक्री करणे या सगळ्या गोष्टींमध्ये ती पोलिसांना मदत करेल अशा प्रकारची एक व्यवस्था राज्य सरकार उभी करेल. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपल्या ह्या प्रश्नाच्या द्वारे मी प्रेरणा मतिमंद विद्यालय व सांगली जिल्ह्यातील इतर असे 5 विद्यालय आहेत, त्यामध्ये सोनराज सेवाभावी संस्थेचं राजाराम बापू निवासी विद्यालय असेल, त्याचबरोबर निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा मांजर्डे असेल, निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा मांजर्डे तालुका तासगाव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती संचलित शिवाराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांची शाळा व वेलफेअर असोसिएशन फॉर द डिसेबल मिरज संचलित निवासी मतिमंद मुलांची शाळा जत. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय 16 जुलै 2024ला घेतला आणि तो निर्णय असा होता की ज्या शाळा मतिमंद मुलामुलींच्या संगोपनासाठी शुश्रूषेसाठी त्यांच्या शिक्षणासाठी कार्यरत आहेत, सेवाभावी संस्था आहेत आणि ज्यांनी 2008-09ला त्या शाळा चालू केल्या असतील त्या शाळांना 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना अनुदानाच्या टप्प्यावरती आणायचं आणि त्या पद्धतीनं त्यांनी एक SOP तयार केली आणि त्या SOPच्या अंतर्गत एक मूल्यांकन समितीसुद्धा नेमण्यात आली. 31 ऑक्टोबर 2024पर्यंत ह्या सर्व संस्थांनी त्यांचा असणारा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव दाखल करायचा आणि दाखल केल्यानंतर मूल्यांकनाची समिती येणार. त्या मूल्यांकनाच्या समितीमध्ये जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी होते, जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकारी होते, शिक्षण अधिकारी होते. प्रश्न घ्या. पॉइंटेड प्रश्न घेतो. आज आपल्याला 10 प्रश्न किमान संपवायचे. मूल्यांकनाच्या माध्यमातून मूल्यांकन झालेल्या सर्व आपल्या सांगली जिल्ह्यातल्या ज्या 6च्या 6 शाळा आहेत त्यामध्ये प्रेरणा विद्यालय आहे. या सर्व शाळांना 90 मार्क पडलेले आहेत त्या असणाऱ्या मूल्यांकनाच्या तक्त्यामध्ये. तरीही आयुक्तांच्याकडे 2-2 वेळा तिथे गेल्यानंतर त्रुटी काढून परत तो प्रस्ताव खाली पाठवला गेला जातो. तो प्रस्ताव परत त्रुटी पूर्ण करून परत आयुक्तांच्याकडे पाठवला गेला जातो. तो पाठवल्यानंतर शेवटी आयुक्तांच्याकडे अनेक वेळा हे मतिमंद संस्था चालक जे आहेत, मतिमंद मुलामुलींच्या शाळा चालवणारे जे संस्था चालक आहेत ते तिथं जातात, तरीही तो प्रस्ताव सरकारच्या पटलावरती मंजुरीला जात नाही. ह्याच्या पाठीमागं आयुक्तांची ही दिरंगाईचं कारण काय, हा माझा पहिला प्रश्न. दुसरं, 11 जूनला शेवटी आपले ह्या विभागाचे सचिव आहेत अनिल दिघेकर साहेब, त्यांनी पत्र पाठवलं आयुक्त महोदयांना की आपण तात्काळ हे सर्व प्रस्ताव मुंबईला आमच्या पटलावरती मंजुरीसाठी पाठवून द्या. तरीही अजूनपर्यंत त्या संदर्भातली कोणतीही कारवाई झालेली नाही. 16 जुलै 2024ला सरकारनं स्वयंस्पष्ट निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी 15 वर्षाचा कार्यकाल या संस्था चालकांनी शाळा चालवण्याचा पूर्ण केला असेल त्यांना आपण अनुदानाच्या टप्प्यावरती आणायचं. तर मग एवढी दिरंगाई का? मग जर समजा अशी दिरंगाई होत असेल आणि आयुक्ताच्या पातळीवरती हा प्रस्ताव जर थांबत असेल तर तो असणारा टप्पा वगळून सरकारकडे थेट प्रस्ताव मागण्याच्या संदर्भात, मागून घेण्याच्या संदर्भात मंत्री महोदय उचित कारवाई करणार का? आणि सदरची असणारी शाळा व इतर ज्या 5 शाळा आहेत त्यांना अनुदानाचा टप्पा कधी मंजूर करून देणार? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मान्य सदस्य सत्यजित देशमुख साहेबांनी जो विषय मांडला हा तात्काळ म्हणजे त्यांनी सांगितलं याच्यातमध्ये ही खरी गोष्ट आहे की त्यांनी जे मूल्यांक त्यांना जे मिळाले ते ज्या पद्धतीने जो टप्पा आहे 3 टप्प्यामध्ये आम्ही 16 जुलै 2024 रोजी एक निर्णय घेतला आणि त्यात 3 टायर सिस्टीममध्ये SOPच्या माध्यमातून आम्ही आणि त्यांनी प्रस्ताव खालून जो CO जिल्हा परिषदच्या माध्यमातून आला त्याच्यामध्ये त्यांना 90% गुण मिळाले, ही खरी गोष्ट आहे. पण त्यामध्ये काही त्यांनी कागदपत्र जी द्यायला पाहिजे होती ती पूर्णता केली नव्हती, त्याच्यामुळे तो प्रस्ताव परत पाठवला होता. पण आता आपण त्यामध्ये सिस्टमच लावली आहे की वर्षातून त्याला म्हणजे ऑक्टोबरपर्यंत 30 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी प्रस्ताव सादर केला पाहिजे. त्याला आपण जानेवारीपर्यंत हे करू आणि 15 फेब्रुवारीपर्यंत त्यांना मंजुरी देऊ असं आपण आता 16 जुलैच्या आपल्या याच्या माध्यमातून. आणि त्यांनी ज्या प्रस्तावामध्ये त्यांनी जे केलं होतं त्याच्यामध्ये एक 4-5 गोष्टी होत्या की 3 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट त्याला नव्हता, संस्थेची घटना सादर केलेली नव्हती, त्यानंतर सदस्यांची यादी व धर्मदाय आयुक्तांचा पदमान्यता सादर केली नव्हती, शाळेवरील कर्मचारी नियुक्त संदर्भात जाहिरात निवड प्रक्रिया बिंदू नियमावलीबाबत
माहिती सादर केली नव्हती, असे हे 5-6 मुद्दे त्याच्यामध्ये इनकम्प्लीट होते, म्हणून ते परत पाठवलं होता. पण आम्ही आता आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत की अशा काही प्रस्ताव असतील ते ताबडतोब आमच्याकडे सरकारकडे पाठवा. आम्ही त्याला मान्यता, कारण की दिव्यांगांचा विषय आणि दिव्यांगांच्या विषयामध्ये सरकार संवेदनशील आहे आणि नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून आम्ही ते करायचा प्रयत्न करू. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, झालं, सॅटिस्फॅक्टरी उत्तर आहे. अध्यक्ष चला, महोदय, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 12,621. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, भामरागड हे गडचिरोली जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागातील तालुका आहे आणि भामरागड तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काही ठिकाणी खांब लावलेले आहे, काही ठिकाणी तार तुटलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या दुर्गम भागामध्ये, नक्षलवादी भागामध्ये लोकांना विजेचं कनेक्शन नसल्यामुळे अनेक संकटाला त्यांना सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये गडचिरोली जिल्हा हा उद्योजक हब म्हणून आज प्रसिद्ध आला. माझी विनंती अध्यक्ष महोदय, खंडी नैनवाडी हे जे गाव आहे, या गावाला कनेक्शन हे जवळपास 29 एप्रिलला देण्यात आलं. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय. परंतु हा एकमेव एक गाव नाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी असेल, भामरागड असेल किंवा धानोरा असेल, हे अतिशय दुर्गम भाग आहे. या भागामध्ये आदिम जमात म्हणून त्या ठिकाणी माळिया गोंड राहतो आणि माळिया गोंड हा अतिशय मागासलेला असल्यामुळे त्या भागातले लोक अशिक्षित आहे, अडाणी आहे. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, जरी हा प्रश्न माझा नैनी खंडवाटच्या पलीकडचा जरी असला तरी एक स्पेसिफिक प्रश्न माझा आहे की या एकच गावाला कनेक्शन न देता माळिया जमातीचे जे काही खेडेवाडे असतील त्या सर्व गावांना आपण कनेक्शन देणार का, हा एक स्पेसिफिक प्रश्न. दुसरा हा स्पेसिफिक प्रश्न आहे की दरवर्षी जिल्हा नियोजन समितीला आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून करोड रुपयाचा फंड दिला जातो. हा एकट्या गडचिरोली जिल्ह्यातच दिला जात नाही, ह्या प्रत्येक जिल्ह्यात दिला जातो अध्यक्ष महोदय. तर या निमित्ताने अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला की माळिया असेल, कोलाम असेल, कातकरी असेल, हे अतिशय मागासलेली जमात आहे आदिवासीमधली आणि आदिवासी विकास विभाग हा या जमातीसाठी करोड रुपये खर्च करतो. या माध्यमातून जरी हा माझा प्रश्न स्कोपच्या बाहेर असला तरी माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी निर्णय घेतल्याची मला आशा आहे. आणि माझा स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, करोड रुपये आपण त्या ठिकाणी खर्च करतोय म्हणून या स्पेसिफिक 3 जातीसाठी एक विशेष पॅकेज तयार करून महाराष्ट्रातील माळिया असेल, कोलाम असेल, कातकरी असेल, या अतिशय दुर्गम भागातील खेड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांना आपण कनेक्शन देणार आहेत का? माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी मुळात ज्या गावाचा प्रश्न विचारला आहे तिथलं काम आपण पूर्ण केलेलं आहे आणि तिथे इंडिव्हिज्युअल कनेक्शन्सही देणं सुरू झालेलं आहे. ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना आता त्या ठिकाणी आपण वीज पुरवलेली आहे. त्यांनी जो दुसरा प्रश्न केला तो अत्यंत महत्त्वाचा आहे की माळिया, कातकरी आणि कोलाम अशा ज्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स आपल्याकडे आहेत, म्हणजे ज्या आपल्या जमातीमधले आदिम जमाती आहेत, तर याच्या संदर्भात देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरातल्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स करता त्या ठिकाणी PM जन्मन नावाची योजना सुरू केली होती आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून दिला. मुळामध्ये PM जन्मनमध्ये महाराष्ट्रामध्ये या ज्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत ज्यांची अतिशय सीमित लोकसंख्या आहे, आपण ओरिजिनल आपलं एस्टिमेट असं होतं की 8,500 कनेक्शन्स आपल्याला त्या ठिकाणी गावांमध्ये आणि पाड्यांमध्ये द्यावे लागतील. पण मुळामध्ये ज्यावेळेस आपण काम सुरू केलं त्यावेळेस असं लक्षात आलं त्याहीपेक्षा जास्त द्यावे लागतील आणि PM जन्मनच्या अंतर्गत अशा प्रकारचे 11,000 कनेक्शन्स हे आपण पूर्ण केलेले आहेत. त्यासोबत म्हणजे त्याच्यात जर आपण उल्लेख केला तर गडचिरोलीमध्ये आपल्याला मुळात 271 कनेक्शन द्यायचे होते, त्याच्या अगेन्स्ट 671 कनेक्शन्स आपण दिलेले आहेत. अगदी भामरागडचा विचार आपण केला तर 265 कनेक्शन्स आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मला हे आपल्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे की अनेक या ठिकाणी टोले आहेत किंवा पाडे आहेत, 2 लोक राहतात, 1 जण राहतो, 3 लोक राहतात, त्यांनाही आपण हे कनेक्शन्स त्या ठिकाणी तिथपर्यंत या मोदीजींच्या योजनेत नेऊन पोचवले आहेत.
आता दुसरी योजना माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला दिलेली आहे, धरती आबा योजना. या धरती आबा योजनेमध्ये आता प्रिमिटिव्ह ट्राईबसोबत सर्व प्रकारच्या जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत यांच्याकरता 17 योजना त्या ठिकाणी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, ज्यात इलेक्ट्रिफिकेशनची योजना देखील आहे. जवळपास 80,000 कोटी रुपयाची योजना देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर केली आहे. याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी योजना नुकतीच अगदी सुरू झाली. त्या योजनेच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यात आपल्याला 6,961 अशा प्रकारचे कनेक्शन्स द्यायचे होते. त्याच्या अगेन्स्ट आपण आत्तापर्यंत 4,687 कंप्लीट केले आहेत आणि 29 कोटी रुपयाचं काम कंप्लीट केलं आहे. देशात आता आपण या योजनेमध्ये कनेक्शन देण्यात नंबर 1 वर आहोत. गडचिरोलीतही या योजनेमध्ये आपण 144 कनेक्शन्स दिले आहेत, भामरागडमध्ये 28 दिले आहेत. त्यामुळे याही योजनेत आपण जेवढे आयडेंटिफाईड गावं तर झालेच आहेत, पण पाडे आहेत, टोले आहेत, तिथपर्यंत आपण पोहोचतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, आमचे बाबा या ठिकाणी आहेत, बाबांना तिथली कल्पना आहे, पण अगदी या ठिकाणी कुवा कोडी असेल, परमल भट्टी असेल किंवा साकीकट्टा टोला असेल, चिन्ना कोडोली टोला असेल, म्हणजे 3 गावांच्या टोल्यापर्यंत देखील आपण 3 घरांच्या टोल्यापर्यंत देखील आपण पोहोचलोय आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचे आपण कनेक्शन्स हे दिले आहेत. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जे मत व्यक्त केलेलं आहे, निश्चितपणे कोलाम, कातकरी किंवा आपले जे प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत यांच्याकरता तर आपण काम पूर्ण करूच, पण आता या धरती आबा योजनेमुळे संपूर्ण आदिवासी ज्या ज्या ठिकाणी राहतात आणि ज्या ठिकाणी त्याचेही त्यांनी निकष केले आहेत की 60% पेक्षा जास्त आदिवासी किंवा गावामध्ये आदिवासी कुटुंब, यामुळे अगदी एखाद्या गावात थोडे जरी कुटुंब असले तरी त्यांना या योजनेचा फायदा आपल्याला देता येणार आहे. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून 100% सॅच्युरेशन पर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पुढे जाऊया. थांबा जरा. अध्यक्ष महोदय, महत्त्वाचं म्हणजे आज सुद्धा आपण पाहतो की गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुष्कळसे गावं व्यतिरिक्त आहे, लाईट गेला नाही आहे. म्हणजे खास करून म्हणजे माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये भामरागड तालुका धरला तरी 16 गावामध्ये आणखी वीज जायचं आहे. हे महत्त्वाचं आहे, कारण की ते जाणं गरजेचं आहे. एक दुसरं म्हणजे पेरमिलीला एक सबस्टेशन तयार होत आहे, तिथे जवळजवळ आपलं 23 कोटी राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे, काम सुरू आहे. ते जर सबस्टेशन पूर्ण झालं तर हे जे खंडी नैनवाडीचा जे विषय आलेला आहे, हे जे आजूबाजूचे गाव आहेत, टोले आहेत, हे सगळं गावांना आपण कव्हर करता येईल. त्या दृष्टिकोनातून जे निधी जे 23 कोटी रुपये मंजूर झालेलं आहे, काम सुरू आहे, त्याला निधी जर पूर्ण झाला तर मला वाटतं बाकीच्या गावांना सुद्धा व्यवस्था होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्याला निधीची कमतरता पडणार नाही. निधी आपल्याजवळ आहे, आपण तो देऊ. शेवटचा प्रश्न घ्या. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी बसा, खाली बसा. अध्यक्ष महोदय, मी प्रॉपर गडचिरोली जिल्ह्याचा असल्यामुळे ह्या व्यथा मला माहिती आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक असे खेडे, छोटे छोटे गावं आहेत की त्या ठिकाणी विद्युत पुरवठा पोहोचलेला नाही. माझ्या कोरची तालुक्यामध्ये देखील अशी काही गावं आहेत की ज्या ठिकाणी विद्युत पुरवठा पोहोचलेला नाही. आणि गडचिरोली जिल्ह्याची एक इलेक्ट्रिसिटी ही फार मोठी गंभीर अशी समस्या आहे. त्या ठिकाणी पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक वेळा अशा घटना घडतात की 8-8 दिवस त्या ठिकाणी लाईन राहत नाही. अशा परिस्थितीमध्ये अंडर केबल टाकून जर त्याची काही व्यवस्था करता आली तर त्यातील बांधवांना कनेक्शनसोबत ती विद्युत पुरवठा नेहमीच सुरळीत राहील. यासाठी माननीय मुख्यमंत्री हे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून पुढील काळामध्ये या संबंधानं निर्णय व्हावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. निश्चितपणे अध्यक्ष महोदय, या संदर्भातलंही प्लॅनिंग आपण पूर्ण केलेलं आहे. आणि आता जसं मी आपल्याला सांगितलं की विशेषतः गडचिरोलीतला सगळा जो आतला भाग आहे यात मोठ्या प्रमाणात आदिवासी राहतात आणि जवळपास गडचिरोली एक जिल्हा असा आहे की ज्यातले मॅक्झिमम गावं हे धरती आबाच्या अंतर्गत क्वालिफाय होत आहेत. आणि म्हणून आपण आता या संदर्भातला एक बृहद आराखडा तयार केलेला आहे, ते काम आपण पूर्ण करतो. आणि याच्या व्यतिरिक्त आपली जी RDSS सारखी योजना आहे आणि बाह्य अर्थसहाय्यित योजना आहे, या दोन्ही योजनेमध्ये आपण गडचिरोलीचा एक मोठा प्लॅन तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये एक्झिस्टिंग असलेलं जे आपलं या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्याचं कंप्लीट अपग्रेडेशन आपण करतो आहोत. आता हे खरं आहे की गडचिरोलीच्या काही भागामध्ये आपण खूप दुरून वीज आणतो आणि मध्ये आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे फेलियर झालं तर ते जास्त काळ फेलियर होतं.
त्यामुळे ते फेल्युअर होऊ नये याकरता जे इन्फ्रास्ट्रक्चर गॅप आहेत त्या गॅप देखील पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे मी आपल्याला आणि सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की याकरता निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. प्रश्न क्रमांक 4. नाही झालं, तुम्हाला दिली संधी. पहिला विचार रायगडचा. फक्त सन्मान्य अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मी प्रश्न जरी एका छोट्याशा गावाचा जरी विचारला असला तरी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या तमाम आदिवासींच्या खेड्यापर्यंत, तांड्यापर्यंत, पुढापर्यंत, वाड्यापर्यंत वीज कनेक्शन पोहोचवण्याचं काम केलं. त्याबद्दल मी संपूर्ण आदिवासीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद देतो. धन्यवाद साहेब. प्रश्न क्रमांक 4. सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 14,259 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण पाहतोय की पोलिसांच्या माध्यमातून जे मनुष्यबळ असतं कमी असल्यामुळे, संख्याबळाची कमतरता असल्यामुळे CCTV लावण्याच्यासाठी मग कुठे जिल्हा नियोजन, कुठे CSR अशा पद्धतीचा निधी, DPDCच्या निधी वापरण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये 2 जिल्ह्यामधला प्रश्न आहे, एक रायगड आहे, एक रत्नागिरी आहे. रायगड जिल्ह्याच्या प्रश्नाच्या बाबतीत दिलेलं उत्तर आणि रत्नागिरीच्या बाबतीत दिलेलं उत्तर याच्यामधला फरक हा मानसिकता दर्शवतोय. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला कॅमेरे बंद आहेत असं सांगण्यात आलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्या कंपन्यांना वारंवार सूचना देतात, चालू होत नाही तर कामाला विलंब केल्यासाठी दंड आकारून दंडाची रक्कम भरायलाही लावतात. कंपन्या ज्यांनी काम केलं त्यांना काळ्या यादीत देखील टाकतात. मग रायगड जिल्हा अधीक्षकांनी हेच काम करायला काय हरकत होती? त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की मग ज्या कंपन्यांमध्ये, इथे तर पेणमध्ये जवळपास 40% कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये खोपोलीमध्ये 40% कॅमेरे काम करत नाही आहेत आत्ताच्या घडीला. मग अध्यक्ष महोदय, असे कॅमेरे बसून उपयोग काय आहे? त्यामुळे प्रश्न असा आहे की ज्या कंपन्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्यावरती हे काम चालू कॅमेरे कार्यरत नसल्याबद्दल त्यांना दंड आकारणार का? आणि ज्या कंपन्यांनी अशा पद्धतीनं ज्या नगरपालिका यंत्रणेला वेटीस धरलेला आहे त्यांना काळ्या यादीत टाकणार का? तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, जसं आता अलीकडच्या काळामध्ये पाणी, वीज शहरी भागामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरलंय, त्याच धर्तीवरती सुरक्षिततेसाठी सुद्धा या ठिकाणी CCTV संरक्षण आराखडा ही सुद्धा आता काळाची गरज बनलेली आहे. असा CCTV संरक्षण आराखडा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकाचा बनवण्यासाठी पोलीस प्रशासन या शासनाला या ठिकाणी सूचित करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांत ठाकूर यांनी अतिशय महत्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की 2 जिल्ह्यांमध्ये CCTVचा प्रकल्प त्या ठिकाणी राबविण्यात आला, एक रायगडला आणि एक रत्नागिरीला. तर सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की रत्नागिरीचा प्रकल्प हा पोलीस विभागामार्फत राबविण्यात आला, परंतु रायगडमध्ये मात्र यंत्रणा त्या ठिकाणी वेगवेगळ्या होत्या. एक DPDCतून फंड दिला आणि तो DPDCला फंड त्या ठिकाणी जरी पोलीस स्टेशनमध्ये लावले तरी त्याची कार्यान्वयन यंत्रणा त्या ठिकाणी नगरपालिका होती. दुसरा काही CSR फंडमधून काही ठिकाणी त्या ठिकाणी लावण्यात आले आणि हे करत असताना असं लक्षात आलं काही दिवसांनी की ते कॅमेरे त्यातले जवळजवळ 50-60% कॅमेरे हे बंद पडले कुठे? रायगड जिल्ह्यामध्ये. त्या संदर्भात कारवाई करण्याचं काम त्या संबंधित नगरपालिकेचं होतं त्या ठिकाणी आणि जे CSR फंडमधून मात्र लावण्यात आले ते 100% कॅमेरे त्या ठिकाणी सुरू आहेत. या उलट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो CCTVचा प्रकल्प पूर्ण करण्यात आला हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून त्या ठिकाणी करण्यात आला. ज्या ठिकाणचे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बंद पडले त्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षकांनी बैठका घेतल्या, त्या कंपनीच्या प्रतिनिधींना बोलवलं आणि नंतर लेटर देखील इश्यू केले की तुम्हाला काळ्या यादीत का बरं टाकण्यात येऊ नये. ह्या सर्व गोष्टी लक्षात आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या की याच्यानंतर CCTV संबंधातले जे प्रकल्प राहतील याचा मेंटेनन्स भविष्यात होण्याकरिता त्या ठिकाणी हे प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये गृह खात्यामार्फत राबविण्यात यावे. आज आपण जो प्रश्न उपस्थित केला तर यामध्ये रायगडचे देखील कॅमेरे लवकरात लवकर कसे सुरू करण्यात येईल या संदर्भात तात्काळ बैठक घेण्यात येईल. जरी तो आमच्या विभागाकडून राबविण्यात आला नाही तरी देखील संबंधित प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना देण्यात येईल की बंद पडलेले सगळे कॅमेरे तात्काळ दुरुस्त करून घेऊन त्या ठिकाणी कॅमेरे तात्काळ सुरू झाले पाहिजे या संदर्भात सूचना देण्यात येईल. शेवटचे 2 प्रश्न. राज्यमंत्री महोदयांनी अतिशय योग्य उत्तर दिलं आहे. मी केवळ एवढंच सांगू इच्छितो
की कालच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केलेला आहे की आज कोणीही कुठेही कॅमेरे लावतं आणि मग त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं हे माहीत नसतं, कुठल्या फंडातनं लागले हे माहिती नसतं आणि म्हणून याच्या संदर्भात एकत्रित SOP आम्ही याची जाहीर करणार आहोत. या SOPमध्ये कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल, त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल. आणि दुसरं, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ही एका सिंगल एजन्सीवर असेल, जसं आता राज्यमंत्री मोदयांनी सांगितलं. समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू, पण सध्या तरी आम्ही पोलीस म्हणतो. आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत. सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे, पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे. तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतोय की DPCच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे. तर याचा एकत्रित अशा प्रकारची SOP ही लवकरच आम्ही जाहीर करू. अध्यक्ष महोदय बघा, विषय असा आहे, हे कॅमेरे जेव्हा बसवतात ना, हे स्वतःच मेंटेनन्सचं 3 वर्ष 5 वर्ष अध्यक्ष महोदय सांगतात आणि नंतर सगळे पैसे 100% काढून घेतात. माझी विनंती अशी आहे मंत्री महोदयांना की याच्यातला एक भाग मेंटेनन्स होईपर्यंत, समजा आता तुम्ही 10 रुपयाला कॅमेरा घेतला तर 3 रुपये बाजूला ठेवला पाहिजे आणि जसं जसं ते मेंटेनन्स करतील त्यानंतर त्यांचे बिल अदा केले पाहिजे. नंबर 1. नंबर 2, हा जो आहे IT सोल्युशन्स वाला रत्नागिरी आणि रायगड, हा हॅबिच्युअल माणूस अध्यक्ष महोदय, असं करतो आणि पैसे काढून घेतो आणि काहीच करत नाही. माझी विनंती आहे, राज्यामध्ये या IT सोल्युशन्सचे जितक्या ठिकाणी असे कॅमेरे वगैरे बसवले असतील त्याची सुद्धा तुम्ही पूर्ण चौकशी केली तर, आणि ब्लॅकलिस्ट करण्याकरता अध्यक्ष महोदय SP महोदयांनी इतकी मोठ्या बैठक्या वगैरे काही घ्यायची अध्यक्ष महोदय त्याची गरज नाहीये. ताबडतोब एका लेवलवरनच तो काळ्या यादीमध्ये जाण्याचा प्रस्ताव गेला पाहिजे. या दोन्ही सिस्टम्स माननीय मंत्री महोदय करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य प्रशांत बम यांनी जो मुद्दा मांडला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे कॅमेरे त्या ठिकाणी वन प्रोटोकॉल IT सोल्युशन्स ह्या कंपनीकडून लावण्यात आले, तर यांनी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील लावून ह्या पद्धतीची प्रॅक्टिस केली का, ही बाब निश्चितपणे तपासण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर लवकरात लवकर करण्यात येईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मगाचपासून आपण सर्वजण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लावलेले जे CCTV आहेत त्याचं कौतुक करतोय, त्याचं खूप चांगल्या प्रकारे काम झालं असं आपण सांगतोय. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 57 एकंदरीत CCTV लावलेले आहेत आणि आपणच दिलेल्या माहितीमध्ये याच्यामध्ये 37 ते बंद आहेत आज घडीला. हे आपणच काही ते दिलेली लिखित स्वरूपामध्ये माहिती आहे. मग जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेलं काम हे आदर्श काम, चांगलं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरनी उत्तम केलेलं काम आपण कसं काय म्हणू शकतो? 37 बंद आहेत आणि म्हणून मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले त्या पद्धतीनं याचा मेंटेनन्सचा विषय तर येईलच, पण हे बसवत असताना याला काही वॉरंटी पिरियड काय आहे की नाही? तो वॉरंटी पिरियड पर्यंत हे बंद पडता कामा नयेत किंवा बंद पडले तर आपण त्यांच्याकडून विनामूल्य ते मेंटेन करून चालू करून घेणार का? हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरं, आपण सध्या DPC म्हणतो पण इथं आपण DPDC म्हटलंय. खरा शब्द काय, DPC की DPDC काय आता राहिलाय काय शब्द खरा? म्हणजे हा काय फार मोठा इश्यू नाहीये, पण आपण लिखित स्वरूपामध्ये DPDC म्हटलंय म्हणून DPC की DPDC एवढं फक्त मला सांगावं. नाही अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर राज्यमंत्र्यांनी हे काम उत्तम झालं वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही. त्यांनी एवढीच माहिती दिली आणि ती रायगडबद्दल दिली की जे खाजगी लोकांनी लावले, म्हणजे जे CSR म्हणून लागले ते चांगले चालले आहेत आणि जे आपण लावले ते चांगले चालू नाही आहेत, हे त्यांनी माहिती दिली. त्याच्यामुळे इथे कोणाला सर्टिफिकेट दिलेलं नाही. मात्र या संदर्भात जसं मी सांगितलं की याचा एक एकत्रित SOP आपल्याला काढावं लागेल. काही ठिकाणी वॉरंटी पिरियड आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी 1 वर्षाचा आहे, काही ठिकाणी 3 वर्षाचा आहे. त्यामुळे आत्ता काय झालं की वेगवेगळ्या संस्थांनी हे लावले. आता याचे 2 ठिकाणी इंटिग्रेशन आपल्याला करावं लागतं. एक पोलीस विभागाकरता करावं लागतं आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने आपल्याला करावं लागतं. त्यामुळे या दोन्ही आपल्या ज्या काही निकड आहेत त्या लक्षात ठेवून याच्या SOP आपण तयार करू. मग त्याच्यामध्ये वॉरंटी पिरियड किती वर्षाचा असला पाहिजे, त्याच्या सगळ्या पुढच्या मेंटेनन्सची व्यवस्था कशी असली पाहिजे. खूप ठिकाणी कॅमेरे का बंद होतात,
तर त्या ठिकाणी खोदकामामध्ये फायबर तुटली म्हणून कॅमेरा बंद आहे, म्हणजे कॅमेरा चालू आहे पण फायबरच नाही आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये छोट्या छोट्या गोष्टीला मेंटेनन्स लागतो आणि म्हणून त्या संदर्भात आपल्याला ही कारवाई करावी लागते आणि म्हणून त्या संदर्भातले आपण निश्चितपणे निकष देऊ. आणि DPCचा अर्थ डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी आहे. तर DPDC आपण पहिलेपासून त्याला DPDC म्हणायचो म्हणून DPDC म्हणायचो, पण आता प्लॅनिंग कमिटीला DPC म्हणतो आपण. प्रशांत ठाकूरजी बोला. महोदय, मंत्री महोदयांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीतलं उत्तर दिलं. रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी कंपनी आहे DPDCचा फंड वापरलेला आहे. मग DPDCचा फंड शासनाचाच फंड आहे, जरी गृह खात्याच्या मार्फत नसेल आलेला. तर त्यामुळे शासनाचा फंड युटिलाइज झालाय का, पुढे धोरण ठरवलं जाईल, पुढे त्याच्या अंमलबजावणी होईल. या प्रश्नाच्या बाबतीमध्ये या कंपनीला दंड आकारला जाणार का आणि काळ्या यादीत टाकलं जाणार का, हा प्रश्न आहे. उपस्थित केलं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील रायगड जिल्ह्यामध्ये जे चुकीचे कॅमेरे त्या ठिकाणी बसविण्यात आले किंवा कॅमेरे बसविण्यात आले त्यातले काही कॅमेरे बंद आहेत, काही नगरपालिकेने बसवले, काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रांनी बसवले. निश्चितपणे ज्या ठिकाणी कॅमेरे बंद आहेत ते तात्काळ पहिले त्या कंपनीकडून दुरुस्त करून घेण्यात चालू करण्यात येईल आणि त्यांना देखील शो कॉज नोटीस देऊन त्यांना देखील काळ्या यादीत टाकण्याचा विचार जर का चुकीचं काम झालं असेल तर शासन करेल. श्रीजा चव्हाण. अध्यक्ष महोदय, माझा सुद्धा प्रश्न CCTV संदर्भातच आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी CCTV लावण्यात आलेले, पण काही ठिकाणीचे आता CCTVs बंद झालेले आहेत. शासनाकडे CCTV आणि कंट्रोल रूम ह्यासाठी 100 कोटी रुपयांचं प्रस्ताव शासनाला सादर झालेलं होतं आणि त्याला इन प्रिन्सिपल अप्रुव्हल सुद्धा मिळालेलं आहे, पण ती निधी अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाही आहे. ती निधी आम्हाला केव्हापर्यंत उपलब्ध होणार? दुसरा प्रश्न माझा असा आहे की सर्वच तालुक्यात हाय लेवलचे CCTV कॅमेराज ज्यांची क्वालिटी चांगली आहे ती CCTV कॅमेराज लावण्यात येणार आहेत का? मेंटेनन्स अँड रिपेअर्ससाठी वेगळी काही निधी उपलब्ध होणार आहे का? आणि माझा तिसरा उपप्रश्न असा आहे की CCTVच्या मेंटेनन्स अँड रिपेअर्स हे प्रायव्हेट एजन्सीजकडे असतात. ते प्रायव्हेट एजन्सीजला देण्याऐवजी जर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला देता आलं, सरकार ह्यात काही धोरणात्मक विचार करणार आहे का आणि त्याच्यावर काही निर्णय घेणार आहे का? सन्मान्य सदस्य चव्हाणताईंनी उपस्थित केल्याप्रमाणे नांदेडचा जो CCTV प्रकल्प शासनाकडे आला असेल आणि प्रलंबित असेल तर निश्चितपणे ही बाब त्या ठिकाणी तपासून घेण्यात येईल आणि त्याला मान्यता देण्याकरिता संबंधित यंत्रणेला तशा सूचना करण्यात येतील. तसंच आपण सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये देखील काही CCTV प्रकल्प उभे करण्यात आले परंतु ते बंद आहेत याची देखील माहिती शासनाकडून त्या ठिकाणी घेण्यात येईल आणि तातडीनं सदर CCTV कसे सुरू करता येईल याच्या संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. नंतर आपण म्हटलं की मेंटेनन्स अँड रिपेअर्स आपल्या एक्झिस्टिंग CCTVच्या प्रकल्पांचं तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देता येणार नाही. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील निवेदन केलं आणि सूचना देखील विभागाला दिल्या की संपूर्ण राज्यामध्ये एक सूत्रता आणण्याकरिता त्या ठिकाणी गृह विभागाच्या मार्फत लवकरात लवकर एक SOP तयार करून संपूर्ण राज्यामध्ये वितरित करण्यात येईल. चला पुढे महेश शिंदे, शेवटचा प्रश्न घ्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा प्रश्न असा आहे की साधारणतः MSCBच्या बाबतीमध्ये जर शेतकऱ्यांनी पोल विकत घेतला आणि स्वतःच्या खर्चानं पोल लावला तर त्या पोलची मालकी MSCBकडे जाते. त्याच पद्धतीनं समजा स्थानिक स्वराज्य संस्थांनी DPDCनी किंवा कुठल्याही डिपार्टमेंटनी एखादा कॅमेरा लावला तर त्याची मालकी गृह विभागाला घेता येईल का हे एक पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, हे कॅमेरे प्रत्येक जिल्ह्याला सेंट्रलाइज केल्यानंतर हा कॅमेरा हा एक तपासासाठी पोलिसांच्या तपासासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असल्यामुळं याचा एक कंट्रोल गृह विभागाकडे देता येईल का, याची आपण काही पॉलिसी वगैरे ठरवणार का? सन्मान्य सदस्य महेश शिंदे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण CCTV आपण बघतो की पोलिसांचा तिसरा डोळा म्हणून त्या ठिकाणी काम करतं आणि गुन्हेगारीला आळा घालण्याकरता त्याच पद्धतीनं अवैध पार्किंग टाळण्याकरता ह्या पद्धतीचं आपण नवीन ठिकाणी CCTVची मागणी त्या ठिकाणी होते. त्याचा बऱ्याचशा प्रमाणात गुन्हेगार शोधण्याकरता देखील आपल्याला त्या ठिकाणी मदत झालेली आहे. आता आपलं म्हणणं आहे की याचं एकत्रित कंट्रोल रूम करण्याकरता काही प्रक्रिया शासनाकडनं करण्यात येईल का? निश्चितपणे मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भात सभागृहात देखील निवेदन केलं आणि विभागाला देखील सूचना केल्या की हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणांकडे असणारी जबाबदारी एकत्रितपणे करून एक एकत्रित SOP करून गृह विभागाकडे याचं नियंत्रण सेंट्रलाइज करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 5.
अध्यक्ष महाराज, सारा नर्सिंग कॉलेज हे पनवेल या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणच्या एका विद्यार्थ्याला तिथल्या प्राचार्याने अश्लील शब्दाचा वापर करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या जाचाला कंटाळून त्या विद्यार्थ्यांनी 3 जून 2025 रोजी आत्महत्या केली आहे असं आढळून आलं. हे खरं आहे काय? पनवेल तालुक्यात त्या संदर्भात गुन्हा नोंदवला आहे. त्या नोंदवलेल्या गुन्हाला जो गुन्हा नोंदवलेला आहे त्यामध्ये चौकशीमध्ये काय आढळून आलं आणि तपास करताना त्या आरोपीवरती विलंब का होतोय त्या कारवाई करण्यासाठी, हे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. आणि त्याचबरोबर सारा नर्सिंग कॉलेजला महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल आणि इंडियन नर्सिंग काउन्सिलने परमिशन दिली नसताना सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली आहे काय, हे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार हा जो प्रश्न आहे जो की परमिशन नसताना त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली, हे खरं आहे काय? अध्यक्ष महोदय, पनवेलच्या ठिकाणची ही घटना आहे. साधारणतः 3 तारखेला ही घटना घडली आणि जे काही मयत व्यक्ती आहे त्याच्या आईने ही तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली की सदर कॉलेजच्या प्रिन्सिपलनी जातीवाचक तिथे काही वक्तव्य केलेलं असल्यामुळे त्यांच्या चिरंजीवाने ही आत्महत्या केली आहे. जीवे मारण्याची धमकी दिली असे तिथे तक्रारीमध्ये नमूद नाही, परंतु जातीवाचक तिथे वक्तव्य केलेलं असल्यामुळे त्याचं वाईट वाटलं आणि म्हणून त्यांनी तिथे आत्महत्या केली. जी काही व्यक्ती आहे ती सध्या फरार आहे. आपण त्यांचा आपण तपास घेत आहोत. तथापि तपासादरम्यान काही फोनचे कन्व्हर्सेशन, काही रेकॉर्डिंग्स आपल्या हातामध्ये लागले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचे त्याच्या मैत्रिणीसोबतचे काही संभाषण आहेत. मुलगा, त्याची मैत्रीण, त्यांची आई असं देखील एक कॉन्फरन्स देखील एक संभाषण आपल्या तपासामध्ये उघडकीस आलेलं आहे आणि त्या दृष्टीने देखील आपण तपास करत आहोत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, दोन्ही अँगलने आपला तपास चालू आहे आणि सदर व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता नक्कीच आम्ही कटिबद्ध आहोत. त्या दृष्टीने आपण कारवाई करतोय. अध्यक्ष महोदय, सदर कॉलेजची परवानगी हा विषय गृह विभागाच्या अखत्यारीमधला नाही, परंतु नक्कीच ह्याची संबंधित विभागाच्याकडनं माहिती घेऊन त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 6. 10 घ्यायचे. 6. प्रश्न क्रमांक 7193. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये मान्य मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की शहरी भागामध्ये ही योजना राबवता येईल की नाही या संदर्भातली तपासणी केली जात आहे. तर ही शहरी भागामध्ये ही योजना आपण राबवण्यासंदर्भातला निर्णय घेणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा, एक राज्य शासन म्हणून आपण PM आवास योजनेला सुद्धा शहरी भागामध्ये वेगळी मदत करतो आणि ग्रामीण भागामध्ये ती तुलनेनं कमी करतो. म्हणजे 1,20,000 ग्रामीण भागामध्ये आणि 2.5 लाख रुपये आपण शहरी भागामध्ये मदत करतो. हा एक दुजाभाव आहे. त्याच्या पुढचा एक दुजाभाव असा आहे की जी नागरी प्राधिकरणं आपण घोषित केलेली आहेत त्या प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये आपण तो नागरी भाग गृहीत धरून 2.5 लाख रुपयाची तरतूद या PM आवास योजनेत करतो. परंतु त्या भागामधल्याच जी ग्रामपंचायती आहेत, आजही ज्या ग्रामपंचायती अस्तित्वात आहेत त्यांना ती ग्रामपंचायत गृहीत धरून आपण 1,20,000 रुपयाचाच निधी देतो. त्यामुळे आपल्या राज्यघटनेमध्ये अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन करणं योग्य नाही. त्यामुळे एका गावामध्ये 1,20,000 आणि दुसऱ्या त्याच गावातल्या दुसऱ्या भागामध्ये 2,50,000 असे PM आवास योजनेची तरतूद विशेषतः ज्या ठिकाणी नागरी प्राधिकरण PMRD सारखी जाहीर झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये करण्यासंदर्भातला विचार चालू आहे. त्यामुळे असा दुजाभाव करणं योग्य नाही. सगळ्यांना समान न्याय देण्यासंदर्भातलं धोरण, सगळ्यांना समान घरकुलाच्या संदर्भातली रक्कम देण्यासंदर्भातलं धोरण राज्य शासन जरी काही केंद्राचा निधी असला तर त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन निश्चित करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो आज हा प्रश्न विचारला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीच्या बद्दलचा, त्याच्यामध्ये असं आहे की जे शहरी भागामध्ये आपण पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरी भागामध्ये ही योजना राबवली जाते आणि त्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 2.5 लाख रुपये म्हणजे 2,50,000 रुपये दिले जातात. पण ग्रामीणमध्ये जी आहे ती आपली आवास योजना त्या माध्यमातून आपण जवळजवळ 1,20,000 रुपये त्या घरासाठी देतो. वरती आपण त्यांना जे आहे ते
4 टप्प्यात देत असतो. 15,000, 45,000, 40,000, 20,000 आणि नंतर शौचालयासाठी वेगळे 12,000 रुपये देतो. त्याच्यानंतर मनोरगाच्या अंतर्गत मध्ये आपण 28,000 रुपये देतो. असे जो त्यांना पण आपण 1 लाख म्हणजे 20,000 प्लस हे 50,000 असे 1,70,000 रुपये आपण त्या ग्रामीण भागातल्या घरांना देतो. आणि कारण की पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागात असल्यामुळे ही सेम योजना शहरात घेता येणार नाही. ही ग्रामीण भागासाठीच योजना आखलेली आहे आणि त्याच्यामुळे ते ग्रामीण भागामध्येच काम होत असते. चला प्रश्न आहेत ज्या प्राधिकरण जाहीर झालेली, समजा एखादी ग्रामपंचायत हद्द आहे, गावठाणामध्ये आपण 1,20,000 देतो आणि गावठाणाच्या बाहेर त्याच गावामध्ये आपण 2.5 लाख रुपये देतो. हा जो दुजाभाव सगळ्याच योजनामधला आहे, विशेषतः नागरी प्राधिकरणामधला आहे. तर त्यांना समान निधी देणं हे योग्य आहे, तशी नागरिकांची मागणी आहे. तसा निर्णय राज्य शासन धोरणात्मक निर्णय म्हणून घेणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल कुलसाहेबांनी जो शहरी आणि ग्रामीणचा जो आहे मी सांगितलं तसं, ही पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागासाठी आहे आणि ही यशवंतराव चव्हाण ही ग्रामीण आहे. पण आपण दिलेली सूचना नक्कीच सरकारच्या ठिकाणी दरबारी मांडून कॅबिनेट समोर मांडून त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. बोला, शेवटचा प्रश्न पडळकर साहेब. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे. मी सर्वप्रथम सरकारचं अभिनंदन विशेष करेन की प्रधानमंत्री आवास घरकुल योजना व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना लागू केल्या, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत भटक्या विमुक्तांच्यासाठी, मोदी आवास घरकुल योजना ओबीसींच्यासाठी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना धनगर समाजासाठी. मला स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहेत, कारण मागं 20 लाख घरं माननीय प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेमधून आली आणि त्यामध्ये आपल्या सरकारनं अगोदर जे 1,20,000 रुपये घरकुलासाठी, 26,000 रुपये रोजगार हमीमधून, 12,000 रुपये शौचालयासाठी, असं 1,58,000 रुपये घरकुलासाठी मिळायचे. परंतु आपल्या सरकारनं विचार केला की 1,58,000 मध्ये घरकुल होत नाही आणि प्रश्न 4 मिनिटं विषय तसाच आहे. 50,000 रुपये सरकारने वाढवले. आता माझा प्रश्न असा आहे की ओबीसी खात्याच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना सुरू आहेत, आताची परिस्थिती काय आहे, यावर्षी आपण प्रस्ताव घेणार आहोत का? नाहीतर सरकारनं 50,000 रुपये जर तिकडे दिले तर त्याच्याबद्दलची स्पष्टता आपल्याला ग्रामीण भागातल्या लोकांना येण्याची आवश्यकता आहे. मोदी आवास घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, याबद्दल सरकारची भूमिका काय आहे? मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत. माझी विनंती आहे साहेब, आपली एक बैठक सह्याद्रीला झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जे पालामध्ये राहणारी लोक आहेत, म्हणजे कडक लक्ष्मीवाला असेल, मर्याचा गाडेवाला असेल, पिंगळा जोशी असेल, कुडमुड्या जोशी असेल, सापवाला असेल, गारुडी असेल, हे जे सगळे वासुदेव आहेत, बहुरूपी आहेत, ही जी सगळी लोक आहेत, यांच्यासाठी काय आपण नवीन वेगळं बजेट करणार आहात का? माझी हात जोडून विनंती आहे, याच्याबद्दल काहीतरी निर्णय आपण घ्यावा. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य पडळकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या योजना तर आपण चालवतो आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर घरं द्यायची आहेत. पण यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि 30 लाख घरं, म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या 7 वर्षामध्ये आपण 13 लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला 30 लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत, ज्यातल्या 20 लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळे वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत, यातले जे लोक आहेत हे सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आत्ता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे, म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची. आपल्याला ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि समजा कोणाचं नाव नवीन यादीत सुटलं असेल
तर ते लक्ष घालून टाकून घेतलं पाहिजे. आपल्याला तो चान्स आहे, तो आपण केला पाहिजे. पण मी या ठिकाणी निश्चितपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला मिळाली आणि मी ग्रामविकास विभागाचं याकरता अभिनंदन करू इच्छितो की ग्रामविकास विभागाने सर्वाधिक वेगानं, म्हणजे पहिल्यांदा जे 20 लाख मिळाले, एका महिन्यात त्यातल्या 15 लाख लोकांना मान्यता देऊन त्यांचं 10 लाख लोकांचं डिस्बर्समेंट केलं. आणि आता जवळपास आपल्या म्हणजे जे काही आपल्याला आता घरकुल मिळाले त्यातलं 70% लोकांचा पहिला हप्ता आपण दिलेला आहे. दुसरं, माननीय महसूल मंत्र्यांनी देखील चांगला निर्णय घेतला. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय की त्या टीपी त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांनी ती रेती घ्यावी. आणि आता या आठवड्यामध्ये माननीय आपले जे मंत्री आहेत महसूल आणि ग्रामविकास हे दोघं पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन किती लोकांचे घरकुल सँक्शन झाले आणि त्यापैकी किती लोकांच्या घरी टीपी पोचल्या आणि त्यापैकी प्रत्यक्ष किती लोकांना वाळू मिळाली या संदर्भातला देखील आढावा घेणार आहेत. त्यामुळे वेगाने हे काम पूर्ण होईल. आणि यासोबत आपण हा निर्णय घेतला की प्रधानमंत्री आवास योजनेसोबत 50,000 रुपये आपण ॲडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत. कारण आपला प्रयत्न आहे की ही सगळी घरं 30 लाख घरं 2 लाखाच्या वर चालले, 2 लाख चालले आहेत, 2,10,000 चालले आहेत. ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासून सोलर घरं असली पाहिजे. या 30 लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं 50,000 रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो. प्रश्न क्रमांक 7. 8,239 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, लवकर, 1 मिनिट राहिला, लवकर विचारा. याच्यामध्ये वाहतूक चालकावर आपण गुन्हा दाखल केला, ज्यांच्या गायी होत्या त्यांच्यावर केला का, आणि या गायी पिकअप मधून नेता येतात का? उत्तर. अध्यक्ष महोदय, 28 एप्रिल 2025 रोजी एक घटना त्या ठिकाणी घडली की 4 वाहनं दाटीवाटीनं चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र न घेता पंढरपूरवरून मिरजकडे जाणाऱ्या रस्त्याने रत्नागिरी नागपूर महामार्गावर भरधाव धावाने त्या ठिकाणी नेल्या आणि त्या ठिकाणी एका ठिकाणी धडक दिली आणि तो टेम्पो त्या ठिकाणी पडला. त्या 4 पैकी 2 गायी त्या ठिकाणी मरण पावल्या. याच्या संदर्भात संबंधित ड्रायव्हरवर आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. जो गायीचा मालक आहे तो एक शेतकरी आहे, साहिल सदावते. तो आपल्या शेतामध्ये पाणी घुसल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या मावस भावाकडे ह्या 4 गायी त्या ठिकाणी शिफ्ट करत होता. त्याच्यामुळे अजून सखोल चौकशी करून जर का तो देखील दोषी असेल तर त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात येईल. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. घोषणा. सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात येते की मान्य पीठासीन अधिकाऱ्यांतर्फे विधिमंडळाच्या सर्व सदस्यांकरिता एकत्रित स्नेहभोजनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व सदस्यांनी एकत्रित स्नेहभोजनाकरिता विधान भवन परिसरातील हिरवळीवर उपस्थित राहावे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री. माननीय अध्यक्ष, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1)(ब) अन्वये महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा निधी विश्वस्त कंपनी मर्यादित यांचा आणि महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा विकास कंपनी मर्यादित यांचा सन 2022 ते 2023 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. मान्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 135च्या पोट कलम 4 अन्वये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकर मुंबई यांचे 2023-24 वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. ड महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ, च महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, आदीचं नागपूर.
वार्षिक लेखेवर वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदरू वार्षिक लेखे व अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. मान्य वस्त्रोद्योग मंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ मर्यादित व महामंडळाची दुय्यम कंपनी प्रताप मिल अंबरनेर यांचा सन 2023-24 या वर्षाचा 98वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांना आम्ही दालनात अनुमती नाकारलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सांगली जिल्ह्यात वाळवे तालुक्यात, तासगाव तालुक्यात अतिवृष्टी मे महिन्यात झाली. मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे वाळवे तालुक्यातील 250 ते 300 हेक्टर द्राक्ष बागायतदारांचं प्रचंड नुकसान झालं. आणि अध्यक्ष महोदय, या द्राक्ष बागांना घडच पडले नसल्यामुळे, कांडी तयार नाही झाली म्हणून घड पडले नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले. त्यांना आर्थिक मदत सरकारने करावी यासाठी अध्यक्ष महोदय पंचनामे करून सुद्धा शासनानं नुकसान भरपाई दिली नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. आणि म्हणून या गंभीर विषयासाठी चर्चा करण्यासाठी आजचे सभागृहाचे कामकाज स्थगित करून शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळेच्या संकटाची चर्चा करावी अशी माझी विनंती आहे. ठीक, बोला. राहुल पाटील. अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये 2 दिवसापूर्वी अतिशय भयावह आणि दुर्दैवी घटना घडलेली. अध्यक्ष महाराज, जगन्नाथ हेंडगे नावाची व्यक्ती, एक माळकरी संप्रदायातले व्यक्ती, भजन कीर्तन करून ग्रामीण भागामध्ये सुप्रसिद्ध, आम्ही त्यांना महाराज म्हणतो, त्यांनी आपल्या मुलीला, पल्लवी नावाच्या मुलीला हायटेक निवासी शाळेमध्ये ॲडमिशन दिलं अध्यक्ष महाराज. तिसरीतली मुलगी अध्यक्ष महाराज. आणि 2 दिवसानंतर मुलगी म्हणली की मला इथं शिकायचं नाही, मला गावाकडे घेऊन जा. महाराज आमच्या शाळेमध्ये गेले, हायटेक निवासी विद्यालयामध्ये, आणि त्यांनी मागणी केली की मी 2000 रुपये भरलेले आहेत, माझ्या मुलीची TC द्या आणि माझ्या मुलीला आता शिकायचं नाही. अध्यक्ष महाराज, त्या संस्था चालकांनी त्यांना इतकं मारलं, लाताबुक्क्यानं मारलं, त्यांची माळ तोडून टाकली आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अध्यक्ष महाराज, आमची एवढीच मागणी आहे की सदरील या संस्था चालकाला आपण लवकरात लवकर अटक करणार का? आणि अशा प्रकारचा जे गुन्हा या संस्था चालकानं केलेला आहे अध्यक्ष महाराज, जे महाराज म्हणून सुप्रसिद्ध होते, त्यांना लाता बुक्क्या मारून अक्षरशः मारून टाकलं. सन्मान्य सदस्यांनी दिलेली माहिती अत्यंत गंभीर आहे. शासनाने याची गंभीर नोंद घेऊन उद्या संध्याकाळपर्यंत या संदर्भातलं निवेदन करावं. अजून वाढवायला लागेल अधिवेशन, एवढी निवेदन करायला लावली तर. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा इकडे मांडलेला आहे त्याची दखल घेऊन शासनाने योग्य उपाययोजना करावी. करतील, अहवाल देतील. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, या मुंबई आणि या महाराष्ट्रामध्ये माशी मारणारे सगळे समाजावरती मोठा संकट येणार आहे. अध्यक्ष महोदय, जर आपण याच्यावरती लक्ष दिलं नाही तर जसे शेतकरी आत्महत्या करतात असे हे मासे मारणारे कम्युनिटीवरती पण आत्महत्या करण्याची प्रसंगी समोर येणार आहे. अध्यक्ष महोदय, पावसाळ्यामध्ये आपण सगळी मासेमारी बंद ठेवतोय, पण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघायला गेला तुमच्याकडेही भरपूर तक्रार आली, भरपूर तक्रारी सगळ्यांकडे जात आहेत आणि इलिगली फिशिंग LED वगैरे चालू आहे, प्रोसेसिंग चालू आहे. बाहेरच्या राज्यातून दुसरे सगळे मासेमारी करणारी मोठी नौका येत आहेत, ते मासेमारी चालू आहे. आपल्याकडे यंत्रणाच नाही, आपल्याकडे बोटच नाही त्यांना पकडून कारवाई करण्याकरता. अध्यक्ष महोदय, पारंपरिक गेले 40-50 वर्षापासून आपल्याला माहिती असेल आपल्या मतदारसंघामध्ये क्रॉफर्ड मार्केट आहे. 50 वर्षापासून तिकडे मासे विकण्याचं काम चालू आहे. तिकडे टेंडर काढून आपण आज बिल्डरला द्यायला चाललो. बिल्डरकडून जे पैसे भेटणार त्याच्यापेक्षा 50 कोटी जास्त हे मच्छीमारची संस्था सगळे तयार झालेले आहेत, ते देण्याकरता तयार आहेत. जे महानगरपालिकाचं एका ठिकाणी तुम्ही दाखवता की त्यांना नुकसान होणार आहे म्हणून आपण दुसऱ्या बिल्डरला देतोय, ते त्यांच्याकडून घ्या, त्यांना ते त्याचं बेनिफिट होऊ द्या. आपल्याला कुठेतरी जेवढे मुंबईमध्ये महानगरपालिकामध्ये मासे विकण्याचं काम चालू आहे, एक एक करून तिकडे सगळी त्यांची परवानगी रद्द करण्याचं काम शासनातर्फे चालू आहे. ठीक, जर आपण याच्यावरती लक्ष दिलं नाही, या मुंबईमध्ये ज्या मुंबईमध्ये मासेमारांचे आहेत, कोळी समाजांचं आहे, ईस्ट इंडियन्स आहे, त्यांना या मुंबईवरून बाहेर काढण्याच्या प्रयत्न चालू आहे का? याच्यावरती अध्यक्ष महोदय शासनाला लक्ष द्यावं लागेल. ठीक आहे, आता पुढे जाऊया. बोला. अध्यक्ष महोदय,
काल नागपूरमध्ये तुम्ही सत्तारूढ पक्षात आहात ना, स्थगन मांडू शकता का तुम्ही? स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन माजी नगरसेवकांनी आणि काही लोकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका स्वीकारली. अध्यक्ष महोदय त्यांनी त्या ठिकाणी मांडताना असं म्हटलं की गेल्या काही निवडणुकांमध्ये ईव्हीएम संदर्भात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गडबडी आढळून आल्या आहेत. काही ठिकाणी मतदानानंतर व्हीव्हीपॅट स्लिपवर वेगळा उमेदवार दिसल्याचे अनेक तक्रारी त्या ठिकाणी आल्या आहेत. अशा या प्रसंगी संविधान आपलं कितीही चांगलं असलं तरी ती चालवणारी यंत्रणा जर योग्य नसेल तर ते कुचकामी ठरेल असे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसद सभेतील घोषवाक्य त्यांनी त्या ठिकाणी मांडलं होतं, त्याला लक्षात घेऊन या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि त्यासाठी या ठिकाणी राज्य शासनानं निवेदन करावं अशी आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय. चला अध्यक्ष, आता लक्षवेधी घ्यायचे आहेत. एक लक्षात घ्या, आजचं कामकाज जे आहे त्या संदर्भात मी सभागृहाला थोडं अवगत करतोय. आता आपण बरोबर 1:30 वाजेपर्यंत जेवढे लक्षवेधी होतात तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर आपण सत्तारूढ पक्षाचे 2 प्रस्ताव जे पेंडिंग आहेत ते दोन्ही क्लब करून चर्चेला घेणार आहोत आणि उद्याला आपण रिप्लाय घेऊ. विरोधी पक्षाचा पूर्ण झाल्या चर्चा, आपल्याला फक्त रिप्लाय घ्यायचा आहे. तो रिप्लाय मी सांगतो कधी. अध्यक्ष महोदय एक बिल पुनर्स्थापनार्थ 1 मिनिटाचा आहे. घ्या, मला थोडं वाजायचं. घ्या. पुनर्स्थापनेसाठी एक बिल त्यांचं तेवढं काढूया. कुठलं? बघू संध्याकाळी. शासकीय विधेयके पुनर्स्थापनार्थ सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81. तुमची इन्फॉर्मेशन महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे. होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. चला मंत्री महोदय, तुम्हाला इंट्रोडक्शन घ्यायचं आहे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे. होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 मांडते. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. लक्षवेधी क्रमांक 1. ठीक आहे, सकाळच्या 10 पैकी 1 पेंडिंग आहे. सकाळच्या स्पेशल सिटिंग मधली 10 नंबरची लक्षवेधी पहिली घेऊ. बोलो 1 तासात 1:30 पर्यंत सगळ्या संपून जातात. लक्षवेधी 10. लक्षवेधी कोणती? पुकारायला चला लक्षवेधी क्रमांक 10 सकाळच्या सिटिंग मध्ये. लक्षवेधी क्रमांक 10 विकसित केलेल्याप्रमाणे
येथील भूखंडावर बोला बोला साहेब एक मिनिट एक पॉइंट ऑफ प्रोसिजर हे आहे अध्यक्ष महाराज. आता सन्माननीय अध्यक्ष महोदय यांनी आता ही 10वी लक्षवेधी पहिला लक्षवेधी आपल्या रेग्युलर सिटिंगच्या लक्षवेधी विचारल्या पुकारल्या. आता ही 10वी आपण आता घेतोय त्याचं उत्तर आता आलंय. बाकीच्या रेग्युलर सिटिंगच्या जेवढ्या लक्षवेधी आहे त्याचं एकही उत्तर नाही आलंय. एकही उत्तर नाही आलं अध्यक्ष महाराज. म्हणजे या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय कमीत कमी आपण निर्देश द्या विधिमंडळ सचिवालयाला तिकडे दिले आहेत ना. आता हे आम्हाला एकही उत्तर नाही आलंय. फिजिकल ऑनलाईन एव्ही युनिट मध्ये अध्यक्ष महाराज मग एक सिस्टम सुरू करा की आपण फिजिकल कॉपी देणारच नाही आहोत. आपण हार्ड कॉपी देणारच नाही आहोत. सॉफ्ट कॉपीवरच सगळं चालवायचं आहे. तर आम्हाला अडचण नाही. पण कॉपी देण्याची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी. चला काय म्हणतात अध्यक्ष महोदय पण लक्षवेधीचं अध्यक्ष महाराज उद्दिष्ट काय आहे तो प्रश्न सुटावा. पण अध्यक्ष महाराज लक्षवेधी टाकल्यावर एक नवीन प्रथा या नवीन कार्यकाळामध्ये आपण बघतोय. अगोदर ज्या लक्षवेधी मान्य व्हायच्या त्या चर्चेला जरी आले नाही तरी त्याचं उत्तर यायचं. अध्यक्ष महाराज उत्तरासाठी ते लक्षवेधीचं उत्तरच येत नाही. तर आपण एक अतिशय कर्तबगार अध्यक्ष म्हणून प्रभारी तालिका अध्यक्ष म्हणून बसल्यात. निर्देश द्या की जेवढ्या लक्षवेधी मान्य केल्या पाहिजे आणि मान्य करून त्याचं लेखी उत्तर तरी कमीत कमी आम्हाला आलं पाहिजे. चर्चेत आलं नाही म्हणजे हे काही भोजनाचं निमंत्रण नाही या चर्चेत. तिथं आलं नाही म्हणजे जेवलं नाही. आपण अध्यक्ष नाही तुम्ही निर्देश द्यावे. हे नवीन पद्धत का सुरू केली शासनाने याची नाही यांनी तुम्हीच घ्यायची आहे नोंद घेतोय. चला हो सांगितलं आता तुम्ही स्पष्ट आदेश द्या. त्याची आपण सांगितल्याच्या जी आपली सूचना केली त्याची नोंद घेण्यात येईल. चला लक्षवेधी क्रमांक 10 हारून खानची सुरू करा. अध्यक्ष महोदय नबूक क्रमांक 1/107 1/108 1/111 1/2 ते 1/6 पर्यंत अंधेरी येथील भूखंडावर वेगवेगळ्या सोसायट्यांच्या एकत्रित पुनर्विकास करण्याकरिता कमिटी सदस्य व उपनिबंधक सहकारी संस्था के पश्चिम विभाग मुंबई यांनी कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केलेला आहे. त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते सांगतायत की एकदा झालं ते झालं. आता प्रमाणे प्रत्येक सहभाग आवश्यक असताना देखील व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे 2-3 पेक्षा जास्त सभासदांची उपस्थिती दाखवून विकासक मेसर्स किस्टोन क्रिएटिव्स लिमिटेड यांच्या बाजूने निर्णय दिला. अध्यक्ष महोदय माझा प्रश्न असा आहे की जेव्हा 5 किंवा 7 सोसायट्या एकत्रित येतात आणि एकत्रित त्यांना जेव्हा काम करायचं असतं आणि त्यावेळी आपण मीटिंग घेतो त्या मीटिंगमध्ये 70% सभासद असले पाहिजे. या मीटिंगमध्ये 70% सभासद नव्हते आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की काही लोकांनी पत्र दिले, काही लोकांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा तिथे त्या मीटिंगमध्ये सहभागी झाले. पण सत्य परिस्थिती अशी आहे की तिथे कुणीही लेटर दिलेले नाहीये. कुणीही तिथे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा तिथे त्या मीटिंगमध्ये आपली जी मत आहे ती मांडलेली नाहीये. माझं म्हणणं आहे की मेसर्स किस्टोन रिएल्टीज लिमिटेड यांना जी संपत्ती दिलेली आहे ती कॅन्सल करून परत एकदा त्या सर्व सोसायटीच्या लोकांची मीटिंग घ्यावी आणि एकत्रित हा जो पत्र आहे तो संमत करावा. एकत्रित घेऊन ते पास करावा. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय हरून खान यांनी विचारलेल्या प्रश्नाला अंधेरी पश्चिम येथील रोहित अपार्टमेंट, आरेना, मोटामेशन, वेलमेट, कॉस्मॉस, बॅलिरिना आणि पद्मावती आणि मोता महल या 8 सहकारी गृहनिर्माण संस्थांनी त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचे ठरविले होते. 8 संस्थांनी त्यांच्या इमारतीचा एकत्रितपणे क्लस्टरमध्ये पुनर्विकास केल्यास होणारा फायदा विचारात घेऊन क्लस्टर पुनर्विकास करण्याचे ठरवले.
त्यानुसार त्यांनी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराची नियुक्ती केली आहे. पुनर्विकास करतेवेळी सदर 8 संस्थांच्या सर्वसाधारण सभामध्ये जाहीर निविदा न मागविण्याचे ठरल्यानुसार विकासाकडून ऑफर लेटर घेतल्याचे दिसून येते. या संस्थांनी पुनर्विकासाकामी विकासक निवडीच्या सभेचे निरीक्षण करण्यासाठी प्राधिकृत अधिकाऱ्याची नियुक्ती होण्याची विनंती केल्यानुसार उपनिबंधक के पश्चिम विभाग त्यांनी सभेसाठी प्राधिकृत अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती. वरील 8 संस्थांच्या विकासात्मक निवडीच्या सभेच्या वेळी शासन निर्णय 4/7/2019 मधील तरतुदीनुसार 2/3 सभासदांचा प्रत्यक्ष सहभाग नव्हता, हे खरे आहे. परंतु संस्थेमधील काही लोक वयोवृद्ध आहेत, काही आजारी आहेत, काही परदेशी असणाऱ्यामुळं सभासदाला ऑनलाईन उपस्थित राहण्याची मुभा संस्थेने दिली होती. त्यानुसार 2/3 गणपूर्ती झाल्यानंतर सदर संस्थेच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये 51% जास्त सभासदांच्या बहुमताने मी किस्टोन रिअल्टर्स यांची विकासात्मक म्हणून निवड केली आहे आणि सभासदाने बहुमताने तशी लेखी संमतीपत्रके दिलेली आहेत. उक्त 8 संस्थांपैकी आरेना संस्थेचा सभासद एकच श्री नर्मदा बबलानी यांनी पुनर्विकासाबाबत सहकार न्यायालयामध्ये व श्रीमती सुनीता बबलानी यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असून सध्या न्यायप्रविष्ट आहेत. त्यामुळं याबाबत अधिक भाष्य करता येणार नाही. परंतु उक्त 8 संस्थांच्या पुनर्विकास प्रक्रियेमध्ये संस्थेकडून प्रत्यक्ष उपस्थितीद्वारे 2/3 कोरम न पाळणे आणि जाहीर निविदा न देता सदर प्रक्रिया करणे त्रुटी दिसून येत आहे. परंतु मान्य उच्च न्यायालयाने पुनर्विकासाबाबत दिलेल्या विविध न्यायनिवाड्यानुसार शासनाच्या पुनर्विकासाच्या बाबत दिनांक 4/7/2019 रोजीच्या शासन निर्णय बंधनकारक नसल्याचे आणि त्याचे तंतोतंत पालन न केलेल्या समिती विरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार निबंधकांना नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासाबाबत गृहनिर्माण संस्थांनी पाळावयाची तत्त्वे आणि ते न पाळल्यास त्याबाबत निबंधकाने कारवाई करायची तरतूद आता सुधारित शासन निर्णयाद्वारे किंवा सहकार कायदा या नियमाद्वारे सुनिश्चित करण्याबाबत बाब शासनाच्या विचाराधीन आहे, जेणेकरून सहकारी गृहनिर्माण संस्था पुनर्विकास प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता येऊन सभासदाला योग्य न्याय मिळेल. सन्मान्य सदस्य अमित साडम. अध्यक्ष महाराज, माझे काही अध्यक्ष महाराज, सदर विषय हा माझ्या मतदारसंघाच्या बाजूला असून मला या विषयाची माहिती आहे. त्यामुळे माझे काही स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहेत. माझे स्पेसिफिक प्रश्न असे आहेत मंत्री महोदयांना की सदर जी काही बैठक झाली होती, ज्या बैठकीवर आक्षेप घेण्यात येत आहे, त्या बैठकीमध्ये 8 सोसायटी आहेत, 526 मेंबर आहेत, बरोबर. त्या बैठकीमध्ये टोटल 439 लोक प्रेझेंट होते. त्यापैकी 109 ऑनलाईन होते आणि बाकीचे 330 फिजिकल होते. हे खरं आहे का? पहिलं. दुसरं, त्यापैकी 439 पैकी 408 लोकांनी त्या ठिकाणी कन्सेंट दिलेली आहे. 408 म्हणजे 78% लोकांनी त्या ठिकाणी या पुनर्विकासाला कन्सेंट दिलेली आहे. त्यापैकी अद्यापपर्यंत 61% लोकांनी इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट अग्रीमेंट साईन केलेली आहेत. अध्यक्ष महाराज, 78% लोकांनी कन्सेंट दिली, 61% लोकांनी इंडिव्हिज्युअल कन्सेंट अग्रीमेंट साईन केली. आणि अध्यक्ष महाराज, ही सोसायटी 40 वर्षापेक्षा जास्त जुनी सोसायटी आहे. मध्यमवर्गीय लोक त्या त्या पर्टिक्युलर त्या 8 बिल्डिंगमध्ये मध्यमवर्गीय लोक राहतात. अजून 5-7 वर्षांनी ती बिल्डिंग C1 होऊ शकते, डिलॅपिडेटेड होऊ शकते. त्या लोकांवरती रस्त्यावरती येण्याची पाळी होऊ शकते. अध्यक्ष महाराज, त्यामुळे माझा थेट प्रश्न असा आहे की 78% लोकांनी कन्सेंट दिल्याच्या नंतर 61% लोकांनी अद्यापर्यंत इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट अग्रीमेंट साईन केल्याच्या नंतर अशा प्रकारे मध्यमवर्गीय लोकांच्या पुनर्विकासाला थांबवण्याचा आणि त्या लोकांना रस्त्यावर आणण्याचे अधिकार आहेत का? आणि त्यामुळे
माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मी दिलेली माहिती ही खरी आहे, हे सत्य आहे की असत्य आहे, आणि मेजॉरिटी एकत्रितपणे असताना अशा प्रकारे पुनर्विकास थांबवण्याचा आपल्याला अधिकार आहे का? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत, त्याचं उत्तर द्यावं अध्यक्ष महाराज. अरे रुकिए ना अभी अध्यक्ष महोदय, आत्ताच या ठिकाणी आपल्याला सांगितल्याप्रमाणे एकूण 526 सभासद पात्र आहेत. प्रत्यक्षात उपस्थित सदस्य 330 आहेत. ऑनलाईन उपस्थित सभासदांची संख्या 109 आहे. एकूण उपस्थित सभासद 439 आहेत आणि ठराव संमती देणारे सभासदाची टक्केवारीमध्ये एकूण 408 आहेत. अध्यक्ष महोदय, या सभेसाठी माननीय 8 सोसायट्या सदस्यांच्या एकूण संख्यापैकी साधारणतः 62% सदस्य प्रत्यक्षितपणे होते. या सभासदाबाबत 20% सदस्य VC द्वारे उपस्थित होते व एकूण सदस्य संख्येच्या साधारण मत 77% सदस्यांची मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळं हे इथं योग्य आहे असं सांगता येतं. अध्यक्ष महोदय, बोला. आता जो प्रश्न इथे आमच्या मित्रांनी विचारलं की बिलकुल 5 वर्षामध्ये ह्या जे बिल्डिंग आहेत हे C1 कंडिशनमध्ये जाणार आहेत, त्यामध्ये काय दुमत नाहीये आणि आम्ही कोणत्याही रिडेव्हलपमेंटसाठी काम होऊ नये किंवा थांबवायचा आमचा कोणता हेतू नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुमचे 526 तिथे सभासद उपस्थित आहेत आणि त्यामधून 330 उपस्थित होते, त्यामधून 109 ऑनलाईन होते, त्याचबरोबर 439 हे सभासद तुमचे या मीटिंगमध्ये उपस्थित होते. मग मला एक सांगा की ज्या कंपनीला तुम्ही टेंडर पास करत आहात ती फक्त 51% देत आहेत आणि बाजूला महिंद्रा कंपनी त्यांनी दिलेलं आहे ते 61% द्यायला तयार आहे. दुसरी एक कंपनी आणखीन जास्त द्यायला तयार आहे. नाही अध्यक्ष महोदय जेव्हा आणि त्या सोसायटीचा सेक्रेटरी काय बोलतोय, काय बोलतो की मी रुस्तमजीचा नमक खाल्लेला आहे, मी रुस्तमजीला शिवाय दुसऱ्या लोकांना काम देणार नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये तुम्ही आहात बाजूचे, मी त्या विभागामध्ये काम करतोय, लोक माझ्याकडे येऊन बोलतायत, मी त्या रिडेव्हलपमेंटच्या विरोधात नाहीये. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे की जेव्हा सर्व संमतीने हा जर पास झालेला असेल मग लोक का तुमच्या विरोधात जात आहेत? एकदा परत लोकांना बोलवा, एकदा परत बसा आणि ऐकून तर घ्या की तुम्हाला बाकी लोकांना जर जास्त मिळत असेल 10% का कमी नाहीये. मला उत्तर हे पाहिजे की तुम्ही 51% देतायत, इथे 61% मिळतोय, 10% कमी नाहीये. 10% मिळाल्यानंतर काम जर व्हायला पाहिजे का व्हायला पाहिजे? मंत्री महोदय, अरे बाबा त्यांना मंत्री महोदय उत्तर द्या. सन्माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, थांबा त्यांचं उत्तर होऊ द्या. यांचं उत्तर होऊ द्या ना. अरे यांचं उत्तर होऊ द्या ना. मग तुम्हाला देतो. बोला. अध्यक्ष महोदय, अरे बाबा उत्तर घ्या. अरुण गांधी उत्तर घ्या. आता उत्तर सांगा. उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला विनंती करायची आहे. ऑनलाईन जे सभासद होते त्यांची एकही तक्रार नाही. आणि दुसरी गोष्ट मला सगळ्या सभागृहाला विनंती करायची आहे की हे न्यायपरिष्ठ आहे, याच्यावर जास्त आपल्याला भाष्य करता येत नाही. याच्या उपर ह्यांना सगळ्या बैठक घेऊन यांना योग्य निर्णय दिला जाईल. तुम्हाला देतो. चला असलम खानजी बोला. बसून बोलू नका. भास्करराव बोला. जाधव
अध्यक्ष महोदय, नुसताच मोठे मोठे बातम्या लावण्यात आले होते आणि मी देवेंद्रजीचा इथे कौतुक करण्यासाठी उभा आहे. एका ठिकाणी मुंबईमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट व्हावं, लोकांना जास्त मोठी घरं स्वतः बांधून भेटावी म्हणून आपण एक चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. एका ठिकाणी तुम्ही हे चांगला निर्णय घेता आणि दुसऱ्या ठिकाणी अख्ख्या मुंबईमध्ये जिथे जिथे मोठे स्लम्स आहे तिथे तुम्ही आता सर्वे चालू करण्याचं काम केलंय. मग ते MMRD अरे आहे ना, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या तर कळेल ना तुम्हाला. तुम्ही जे मेजर स्लम्स आहेत मुंबईमध्ये दहिसर पासून कुलाबापर्यंत, अध्यक्ष महोदय तर काय गरज आहे अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे की जेवढे मोठे स्लम्स आहे ते तुम्ही स्वतः त्याची मोजणी करण्याच्या ऐवजी त्याचं इन्स्पेक्शन करण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांना पत्र काढा स्लमवाल्यांना आणि त्यांना प्रोत्साहित करा की तुम्ही तिथे सेल्फ डेव्हलपमेंट मध्ये जा. चला मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय. सभापती महोदय, स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, मी उत्तर द्यायची आवश्यकताच नाही ना. चला शेवटचा प्रश्न अमित साटमजी. हा अध्यक्ष महाराज, 61% मिळावे की 51% मिळावे हे ठरवण्याचा अधिकार शासनाचा आहे, DDRचा आहे की तिकडच्या स्थानिक जे मेंबर्स आहेत त्या सोसायटीचे त्या मेंबर्सचं आहे, याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. आणि मला हेही सांगायचं आहे अध्यक्ष महाराज, हा प्रश्न काही फक्त त्या एका सोसायटीचा आणि या लोखंडवाल्यामधल्या एका सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटचा नाहीये, याचं कनेक्शन संपूर्ण मुंबई शहराशी आहे अध्यक्ष महाराज. हे संपूर्ण मुंबई शहरामध्ये अशा प्रकारे एक वर्सोवा पॅटर्न राबवला जातोय अध्यक्ष महाराज. आणि हा डेंजरस वर्सोवा पॅटर्न आहे, कारण मुंबईचा रंग बदलण्याचा प्रयत्न कोणीतरी करताय अध्यक्ष महाराज. हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. हा चला, माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, मी याचं उत्तर दिलेलं आहे. अरे होऊ द्या, देखा असं नसते. एक प्रश्न झाल्यावर ऐकून घ्या अरुण गांधी, एक प्रश्न झाल्यावर उत्तर घेतल्याच्या नंतर आपण बोलू शकता. अध्यक्ष महोदय, हा अधिकार सोसायटीचा आहे. बोला काय म्हणणं अरुण गांधी तुमचं, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, हा अधिकार 100% त्या तिथे राहणाऱ्या लोकांचा आणि सोसायटीचा आहे. यामध्ये काही तीळ मात्र शंका नाहीये. या शंका दुशंका करण्याची काही गरज नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की जर सोसायटीने एकत्रित येऊन हे सगळं संमती केले असेल तर परत निवेदन का मागवत नाहीये, ऍडव्हर्टाइजमेंट का करत नाहीये. माझा एवढंच म्हणणं आहे की निवेदन काढा ना, निविदा काढा, एकदा निविदा काढा, माझी काय हरकत आहे. अध्यक्ष महोदय, लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की लोकांना जास्त जर मिळत असेल तर त्यांना आपण अशा प्रकारे का थांबवायचं. चला ठीक आहे, चला आला तुमचा प्रश्न. मंत्री महोदय उत्तर द्या. सोसायटीने निर्णय घेतलाय आणि सोसायटीचा तो अधिकार आहे. पुढे कोणतं घे, चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 3 श्री वरुण सरदेसाई. लक्षवेधी क्रमांक 2 पुढे ढकलली आहे. लक्षवेधी क्रमांक 3. चला लक्षवेधी क्रमांक सन्माननीय अध्यक्ष महाराज वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अत्यंत संवेदनशील विषयावरची लक्षवेधी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 42 एकर जमीन ही डिफेन्सची आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून तिकडचा पुनर्विकास हा रखडलेला आहे. वारंवार सदनामध्ये या संदर्भात लक्षवेधी लागल्या गेलेल्या आहेत, प्रश्न विचारले गेलेले आहेत. 2017 साली देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री असताना त्यांनी यामध्ये एक पत्र लिहिलं डिफेन्सला आणि सांगितलं की तुमचं ना हरकत पत्र द्या. मग त्यानंतर असं ठरलं की अर्धी जमीन डिफेन्सला दिली जाईल, अर्ध्या जमिनीमध्ये पुनर्वसन केलं जाईल. मग असं ठरलं, फडणवीस साहेबांनी वरच्या सभागृहामध्ये सांगितलं की अर्ध्या जमिनीमध्ये आपलं पुनर्वसन हे पूर्ण होऊ नाही शकणार, म्हणून एक पर्यायी जमीन आम्ही तुम्हाला देऊ. आता अध्यक्ष महोदय, 2017 पासून आपण 2025 पर्यंत आलेलो आहोत. 8 वर्ष उलटून सुद्धा 42 एकर जमिनीमध्ये राहणारे जे काय जवळपास 10,000 झोपडीधारक आहेत यांच्या पुनर्वसनाचा काय होणार हा प्रश्न अजूनही अनउत्तरित आहे.
आज जे काही छापील उत्तर आलेलं आहे यामध्ये हाच प्रवास सगळा परत एकदा लिहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न हा आपल्या मार्फत शासनाला असा आहे की आपला ठोस प्लॅन काय आहे. यामध्ये दोन पर्याय असू शकतात, हे आपण राजे तुम्ही लिहून दिलेले. एक लिहिलंय की एक तर ना हरकत पत्र मिळू शकतं किंवा जमीन हस्तांतरित होऊन ती महाराष्ट्र शासनाच्या नावावर होऊ शकते. पण हे तर मला वाटतं कुठल्याही एखाद्या साध्या आर्किटेक्टला विचारलं तरी उत्तर आलं असतं. माझा सरळ सोपा प्रश्न हा आहे की आपण शासन म्हणून त्याकरता काय करतोय. 2017 पासून खुद्द आत्ताचे मुख्यमंत्री, तेव्हा सुद्धा तत्कालीन तेच मुख्यमंत्री होते, त्यांनी पाठपुरावा करून सुद्धा हा आपण प्रश्न मार्गी का लावू शकलो नाही. यावर आपल्याला काही टाइम बाउंड उत्तर मिळेल का. बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये सगळी 42 एकर जमीन ही आम्ही महाराष्ट्र सरकारच्या नावावर करू. किंवा प्रश्नच विचारतोय ना, प्रश्नच आहे, किंवा आम्ही एनओसी घेऊन येऊ. त्यामुळे माझा पहिला प्रश्न हा आहे की टाइम बाउंड तुमचा प्लॅन काय आहे. तुम्ही एनओसी आणणार की अख्खी जमीन ही महाराष्ट्र सरकारच्या नावावर करणार, हा माझा प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे की जर तुम्ही एनओसी आणणार म्हणत असाल तर आता कांदिवलीमध्ये सुद्धा डिफेन्सची जमीन आहे. तिकडे मध्ये डिफेन्सनी पत्र दिलं की तुमची जी रिडेव्हलपमेंट चालू होती त्याला तुम्ही आता स्टॉपवरची नोटीस द्या. मग जर उद्या तुम्ही एनओसी आणली आणि पुनर्वसनच परत डिफेन्सनी अडवलं तर त्यावर तुमचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय आहे. अध्यक्ष महोदय, माझा तिसरा प्रश्न असा आहे की आत्ताच्या परिस्थितीत एनओसी आणाल, शासनाच्या नावावर होईल, ते बघू. तुम्ही आता किती दिवस सांगता ते आता उत्तरात मध्ये कळेल. माझा तिसरा प्रश्न असा आहे, आत्ता त्यामध्ये साधी गटारं जरी साफ करायची असतील तरी डिफेन्स हरकत घेते. त्यामुळे राहणाऱ्या लोकांना इतका त्रास होतो. पावसाळ्यापूर्वीची आम्हाला नालेसफाई सुद्धा तिकडे करता येत नाही, कारण त्यांच्या हद्दीमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊ देता येत नाही. त्यावर आपण काही करणार का. आणि माझा चौथा प्रश्न आहे, यावर अशीच माझ्याच मतदारसंघामध्ये वेस्टर्न रेल्वेची सुद्धा जमीन आहे, ती सुद्धा केंद्र सरकारच्या अखत्यारीमधली आहे. 3 बंगला परिसरातली जमीन आहे, त्याच्यावर सुद्धा बायोमेट्रिक सर्वे झालाय, पण अजूनही अनेक्षर निघत नाही, कारण वेस्टर्न रेल्वेनी अजून त्याला ही परवानगी दिलेली नाही, एनओसी दिलेली नाही. धारावीमध्ये जसे एक तुम्ही SPV तयार केली आणि त्यांनी रेल्वेला पैसे दिले आणि ती जमीन ही महाराष्ट्र सरकारकडे करून घेतली आणि पुनर्वसन झालं. त्याच धर्तीवर वांद्र्यातील 3 बंगल्याची जमीन असेल किंवा बेहरामपाडा नौपाड्याच्या लगतची जमीन असेल, यावर सुद्धा महाराष्ट्र सरकार काही पैसे भरून वेस्टर्न रेल्वेला ती जमीन ही स्वतःच्या नावावर घेऊन पुनर्वसन करता येईल का, असे माझे 4 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वरुणजी सरदेसाई साहेबांनी सांताक्रूज गोळीबार येथील नगर भूमापन क्रमांक 12 व 155 या 2 नंबरमधल्या जमिनीवरचा या ठिकाणी झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. जसं लेखी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे तसं ही संपूर्ण जमीन ही भारतीय वायुसेनेच्या मालकीची आहे. आणि सन्मान्य सदस्य म्हणतात त्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर केंद्रीय संरक्षण मंत्री यांची संयुक्त बैठक 18/5/2018 त्यावेळी झाली आणि त्याप्रमाणे 50-50% 50% आम्हाला 50% तुम्हाला, म्हणजे केंद्राला आणि 50% आपल्याला, अशा धर्तीवरती ह्या झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव सादर करा. निर्णय झाला असं नाही, प्रस्ताव सादर करायला सांगितलं. त्यानुसार आपण प्रस्ताव सादर करण्यासाठी सर्वप्रथम तिथलं बायोमेट्रिक सर्वेक्षण हे करणं गरजेचं आहे. कारण जवळपास 9,483 झोपड्या त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून आपल्याला केंद्राकडे पाठपुरावा केल्यानंतर माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांची बैठक झाल्यानंतर त्यांनी 17/5/2018 बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यासाठी आपल्याला मान्यता दिली. आपण बायोमेट्रिक सर्वेक्षण केलं, 8,706 झोपड्यांचं पूर्ण झालं आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय, काही झोपडपट्टीधारकांनी 700-750 झोपडपट्टीधारकांनी बायोमेट्रिक सर्वेला या ठिकाणी विरोध केला. याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण जे सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ना, आम्ही सुद्धा लेखी उत्तरामध्ये दिलेले 2 ऑप्शन या ठिकाणी याच्यासाठी ठेवलेले आहेत की जेणेकरून केंद्र सरकारच्या जमिनीवरील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्याकरता जर भारतीय वायुसेना यांनी जर 100% एनओसी दिली त्या जागेबाबतीत तर आपल्याला तो प्रस्ताव पुढे घेऊन जाता येईल.
किंवा दुसरा पर्याय आपण त्यांना दिलाय की प्रधानमंत्री आवास योजना जी आहे केंद्राची, त्याच्या मार्गदर्शक सूचनातल्या सूचनेनुसार परिशिष्टमधल्या 10.1च्या तरतुदीनुसार या झोपड्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन करता येईल का. पण सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जे म्हणतायत की केंद्र सरकारकडे तुम्ही काय केलं, तर मला आवर्जून सांगायचं आहे, या संदर्भामध्ये 2023ला 21/3/2023ला 25/4/2023ला आपण केंद्राकडं पाठपुरावा केला. 7 सप्टेंबर 2024ला तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा नगरविकास, गृहनिर्माण आणि MSIDC मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केंद्रीय मंत्री महोदय अश्विनी वैष्णवजी यांना सुद्धा या संदर्भातलं पर्सनल डिओ लेटर सन्मान्य अध्यक्ष महोदय दिलं आणि आपला सतत पाठपुरावा की या संदर्भातला आपला पहिला प्रयत्न राहील की त्या पूर्ण क्षेत्राचं NOC या ठिकाणी राज्य सरकारला द्यावं, परंतु ते काय अद्याप मिळालेलं नाही. आणि या बाबतीत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती नेमलेली आहे. आमचा प्रयत्न सतत आहे, म्हणजे 3-4 वेळा आपण पाठपुरावा यासाठी केलेला आहे. आत्ता सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये या लक्षवेधीला उत्तर देत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या बाबतीतलं फ्रेश रिमाइंडर नव्यानं आपण केंद्र सरकारकडे देऊ. आवश्यकता असली तर जेव्हा पार्लमेंटचं अधिवेशन असतं आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या राज्यातल्या खासदार महोदयांच्या बरोबर दिल्लीतल्या प्रश्नासाठी बैठक घेतात, त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अजेंडावरती हा विषय आपण या ठिकाणी समाविष्ट करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करू आणि निश्चितपणे या बाबतीत सरकार सकारात्मक भूमिका घेईल. राम कदम देतो, तुम्हाला देतो ना अध्यक्ष महोदय, तुम्हाला देतोय अध्यक्ष महोदय, देतोय गेल्या अरे पण इकडे घ्यावं लागेल ना, इकडे घ्यावं लागेल. बोला अध्यक्ष महोदय, बोला. गेल्या 4 टर्म पासून हा विषय मी या सभागृहात ऐकतोय आणि माझ्या घाटकोपर पश्चिम मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंदिरानगर असेल, श्रेयस थिएटरच्या पाठचा भाग असेल, साधारणतः 20 एकर जमीन ही त्या ठिकाणी आम्हाला SRA राबवता येत नाही का, तर जमीन डिफेन्सची आहे. एवढंच नव्हे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी नेव्ही आहे LBS रोडवर, त्याच्या समोरचा सगळा पाठ आझाद नगर, चिराग नगर इथलं सगळं डेव्हलपमेंट थांबलं अध्यक्ष महोदय. म्हणजे माझ्या मतदारसंघातला जवळपास 20% भूभाग हा या डिफेन्स आणि नेव्हीच्या NOC मुळे रखडलेला आहे. काही इमारतीची कामं झालेत, टेनंट बाहेर गेलेत आणि बिल्डर बांधू शकत नाही कारण त्याला बांधायला NOC नाही. माझा मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे या ठिकाणी वरुण देसाई बोलले ते खरं आहे की आपण राज्य सरकार म्हणून आपण पाठपुरावा करतो, पण मी जेव्हा 2009ला पहिल्यांदा आमदार झालो आणि माझ्या मतदारसंघातली ती स्लम डेव्हलप व्हावी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. 4थ्या टर्म नंतर सुद्धा जर त्या मतदारसंघातला, केवळ मतदारसंघाचा विषय नाहीये, या ठिकाणी सन्माननीय सदस्य योगेश सागरजी बोलले ते बरोबर आहे. एका ठिकाणी डिफेन्सच्या जागेवर आवश्यकता आहे, सिक्युरिटी आहे, सुरक्षा, म्हणून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होऊ द्यायची नाही आणि जी डिफेन्सची जागा आहे त्याच्यावर रातोरात झोपड्या बसल्या जातात. हे दुटप्पी धोरण नाहीये का अध्यक्ष महोदय? 2 मिनिटं बोलू द्या अध्यक्ष महोदय. मी तुम्हाला सांगतो की आता गोळीबार रोड आहे सरोदे सिग्नल पासून, तिथे आम्हाला रोड मोठा करायचा आहे. डिफेन्सचे अधिकारी ती जागा सुद्धा घ्यायला देत नाहीत. त्या ठिकाणी मला सर्कल म्हणून तिथे बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा उभारायचा आहे. मी मागची 2 वर्ष पाठपुरावा करतोय. माझं सरकारला या निमित्तानं मागणं आहे की जसा माझ्या मतदारसंघातला डेव्हलपमेंट थांबली आहे, वरुण देसाईंच्या मतदारसंघातली डेव्हलपमेंट थांबली आहे, मुंबईची डेव्हलपमेंट थांबली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या सरकारनं याच्यामध्ये ताबडतोब याला प्रायोरिटी समजून केंद्र सरकारकडे टाइम बाउंड पद्धतीने फॉलोअप केला पाहिजे आणि येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात याचा निकाल लागणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य राम कदम साहेबांनी घाटकोपर मधल्या डिफेन्सच्या जमिनीवरच्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. या लक्षवेधीच्या मसुद्यामध्ये जरी तो समाविष्ट नसला तरी त्याचं साधर्म्य
आता ज्या प्रश्नाचं मी लक्षवेधीचं उत्तर देतोय त्या संबंधातच आहे, कारण ही डिफेन्सची वायुसेनेची जागा आहे आणि ती संरक्षण दलाची जागा आहे. म्हणून मगाशी मी जे उत्तर दिलं की जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय केंद्राच्या लोकसभेच्या अधिवेशनापूर्वी राज्यातल्या खासदार महोदयांच्या बरोबर, केंद्रातल्या मंत्री महोदयांच्या बरोबर राज्यातले केंद्राकडे प्रलंबित असणारे प्रश्न याच्यासाठी बैठक घेतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली जाईल की त्यांचा जो अजेंडा आहे केंद्र सरकारकडच्या प्रलंबित कामांचा, त्याच्या प्राधान्यक्रमामध्ये अशा ज्या काही विषय आहेत आणि तत्पूर्वी म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांकडं ही टिप्पणी ठेवण्यापूर्वी किंवा हा प्रस्ताव ठेवण्यापूर्वी सन्मान्य वरुण सरदेसाई असतील, सन्मान्य राम कदम साहेब असतील किंवा जे संबंधित विधानसभा सदस्य आहेत ज्यांचा डिफेन्स, आर्मी, नेव्ही, कुठल्याही संरक्षण दलाच्या जमिनीशी संबंध आहे, अशा सन्मान्य सदस्यांची माझ्या दालनामध्ये स्वतंत्र अगोदर बैठक घेतली जाईल, त्याचं प्रारूप तयार केलं जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे ते सादर केलं जाईल. सन्माननीय आदित्य ठाकरे. अध्यक्ष महोदय, हा एक महत्त्वाचा विषय, मला वाटतं सगळेच सन्मान्य सदस्य ह्याच्यावर म्हणत आहेत आणि मुंबईचे अनेक सन्मान्य सदस्यांना आहे ना आम्हाला आमचं जो काही याच्यावर सांगणं आहे ते सांगायला लागेल. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की जेव्हा ते केंद्र सरकारला भेटायला जातील, कारण कुठच्याही पक्षाचं सरकार असो, केंद्र आणि राज्य सरकार ही एक संस्था आहे, त्याच्यात एक सांगड असणं गरजेचं आहे. अनेक मतदारसंघांमध्ये असे विषय, जसं माझ्या मतदारसंघामध्ये महाकाली नावाचं तिथे एक रिडेव्हलपमेंट चालू होतं, 17 वर्ष ती अडकलेली आहे, कारण तिकडे खालती ती झोपडपट्टी आहे, मागे अर्धवट घरं बनून तयार आहेत आणि ते झाल्यानंतर देखील नेव्हीची NOC आली नाही का, तर तिथे एक त्यांचा नेव्हल बेस आहे. हे समजू शकतो मी, पण मग आजूबाजूला ज्या बिल्डिंगी आल्या आहेत, ज्या काही प्रायव्हेट इमारती आहेत, त्यांना तुम्ही मुभा दिलेली आहे, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. मी हे म्हणत नाही की कारवाई झाली पाहिजे, पण हे महाकाली जी आहे ती कशाला अडली 17 वर्ष. तसंच अंधेरीमध्ये देखील जुहू जो एअरपोर्ट आहे, सन्मान्य सदस्य कदाचित तो विषय मांडतील, पण मी त्यांच्याच बाजूने विषय मांडत आहे. तिथे जी स्लम सोसायटी आहे, झोपडपट्टी आहे, त्यांना देखील 2017च्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुमचं इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट इथे होईल. खरोखर हे होऊ शकतं का? एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया देऊ शकेल का? मुंबईमध्ये आपण पाहतोय अनेक अशा वेगळ्या संस्था आहेत केंद्राच्या, मग रेल्वे आहे, त्याच्यात वेस्टर्न एक्सप्रेस आणि हे सगळं आहे, त्याच्यात एअरपोर्ट ऑथॉरिटी आहे, BPT आहे. ह्या संस्थेंबरोबर सांगड घालण्यासाठी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी जर आम्हाला सगळ्यांना, मुंबईच्या आमदारांना बोलवून एक बैठक घेतली आणि लवकरात लवकर एक टाइम बाउंड प्रोग्राम इथे जाहीर केला, तर मला वाटतं ते मुंबईसाठी बरं होईल. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशीच सांगितलं, या लक्षवेधीचं उत्तर देत असताना ज्या अशा साधर्म्य असणाऱ्या ठिकाणांचा उल्लेख झालेला आहे, मी वरुण सरदेसाई साहेबांचा उल्लेख केला, राम कदम साहेबांचा उल्लेख केला, आता सन्मान्य सविस्तर उत्तर दिलं ना. सन्मान्य अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना म्हणून. बरं ऐकून घ्या, उत्तर ऐकून घ्या. उत्तर, अरे उत्तर तुमच्या नेत्यांच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय, ते तर ऐकून घ्या. त्यांचं ऐकून घे, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ऐका ना. बोला मंत्री महोदय, बोला. नको देऊ का प्रश्न उत्तर? बोला, आपण मंत्री महोदय बोला. तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो, तुम्ही ऐकून अरे घेत नाही. बोला, आपण बसा, तुम्हाला संधी देतो, बसा. बोला मंत्री महोदय. आता तुमच्याच नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, ते ऐकून घ्या. नाही समाधान झालं तर अध्यक्ष सांगतील ना काय सांगायचं ते. मी मगाशी तेच सांगितलं सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य वरुण सरदेसाई, सन्मान्य राम कदम साहेब आणि आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जे प्रश्न मांडलेले आहेत त्यांचं लेखी त्यांनी जर माझ्याकडे तशा पद्धतीचं पत्र दिलं तर माझ्या स्तरावरती माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी आम्ही बैठक घेऊ, सन्मान्य सदस्यांचा विचार त्याच्यामध्ये समाविष्ट करू, विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भामध्ये बोलवू आणि कशा पद्धतीनं पॉइंटेड म्हणजे आपल्याला ना हरकत केंद्राची मिळाली पाहिजे आणि हे प्रकरण ही झोपडपट्टी पुनर्विकासाचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत, यासाठी जी सकारात्मक पावलं उचलायची पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 आपल्या गृहनिर्माण विभागाच्या स्तरावर आपण तयार करू, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ते सादर करू आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करून केंद्राकडे टॉप प्रायोरिटीवरती या सगळ्या प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल. चला शेवटचा अध्यक्ष महोदय, माझी मूळ लक्षवेधी होती, त्यावर मला उत्तर मिळालं नाही. भातखळकर तुम्हाला देतो नंतर. त्यामुळे मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं. मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल. अध्यक्ष महोदय, मला ह्याच्या पुढे नाही 2 मिनिटं काय, पण मला अधिकार आहे ना, तो अधिकार मला आहे ना, पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना, हो पण तो अधिकार मला आहे ना, चला तो अधिकार मला आहे ना मंत्री महोदय, तो अधिकार त्यांना सांगा ना मला. बघा माझं म्हणणं काय आहे,
मी ब्रीफिंगवर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो. माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय. पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न असा आहे, किती दिवस आपण सचिवांची पत्र खेळत बसणार. मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझं एवढंच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय. माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू. मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का, बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही. एवढा माझा प्रश्न. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रीफिंग आहे, अपुऱ्या ब्रीफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रीफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचे 2019 ते 2022 या 2.5 वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला, उत्तर घ्या, उत्तर घ्या. ह्यानी काय विचारलं, काय विचारलं, अरे ह्यानी काय विचारलं, काय प्रश्न विचारला, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं. असं नाही, असं नाही आदित्यजी, नाही उत्तर घ्यावं लागेल ना. नाही खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तुम्ही काय केलं 19 ते 22? मंत्री महोदय उत्तर द्या. अरे 19 ते 22 काय झालं, अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून मंत्री महोदय काय झालं, एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी 1 वेळा पत्र दिलं. तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, उत्तर घेऊ द्या. अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा. अरे तुम्ही काय केलं ते सांगा. आमची काय, अरे आमची काय लाज काढता तुम्ही, तुम्ही काय केलं ते सांगा. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही, आम्ही केलं, तुम्ही काय केलं, काय केलं नाही. उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा हे बघा, तुम्हाला देतो वासरराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, सर्व खाली बसा. आदित्यजी खाली बसा, हो तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सर्व जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा. चला, काय तुमचं पॉइंट काय. सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय. आपण गांभीर्यानं, भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब, सर्वांनी जागेवर बसून घ्या, गिरीशजी जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय. माझा, अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो आपण तुम्हालाच बोलतो. अतुलजी 1 मिनिट, आपण जागेवर बसा, 1 मिनिट, सर्वांनी जागेवर बसा. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये एक मिनिट
बोला गुलाबराव पाटील बोला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष महोदय? लाज काढायचा अधिकार आहे का? लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का मंत्री महोदय? बोलणार मंत्री महोदय तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला. मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय नाही आता मंत्री महोदय उत्तर द्या. आपण पुढे जाऊया. पटतंय का बघा हे? नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज. पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा. सर्वांनी बसून घ्या. याच्यानंतर उत्तर उद्या. हा सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा. ते रेकॉर्ड आपण काढा. आपण ते रेकॉर्ड तपासा. मी काय उत्तर दिलं 2019 ते 2022 या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं. मी फक्त कालावधी सांगितला की 2019 ते 2022 या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही. हे रेकॉर्डवरच सांगतोय ना मी कोणाचं नाव घेतलं का? मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का? मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का? मला सांगा. मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे, मी जर कुणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे? एवढं लाज हे काढण्याचं काय कारण आहे? ऐकून घ्या ना सगळं. उलट मी काय सांगितलं, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला. 9 सप्टेंबर 2024 माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला. मी तारखा, पत्र, कॉरेस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय. तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज, ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं, कदम साहेबांचं नाव घेतलं, उबाटाचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं. तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या. कुठल्या विभागातले डिफेन्स, नेव्ही, एअरफोर्सशी संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या. मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू. एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं. आणि काय उत्तर देऊ? चला शेवटचा प्रश्न अतुल भातकर करता. शेवटचा अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीचे आणि हा जो प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचे, ज्या प्रश्नावर ही लक्षवेधी आहे, या प्रश्नामुळे माझाही मतदारसंघ एफेक्टेड आहे. या संदर्भामधले 2 भाग आहेत. एक प्रकार असा आहे की ज्या जागांची मालकी ही केंद्र सरकारच्या आस्थापनांकडे आहे आणि त्याच्यावर झोपडपट्ट्या निर्माण झाल्या आहेत, त्या संदर्भातला पुनर्विकास करण्याच्या बाबतीतलं उत्तर माननीय मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक पद्धतीने देत आहेत. मला यात राजकारण करायची इच्छा नाहीये, परंतु काल या सभागृहामध्ये धारावीच्या पुनर्विकासाकरता रेल्वेने 90 एकर जागा दिली. मग त्याला विरोध कशाला केला? मग आता ही जागा का मागताय? आणि त्याच्यामुळे यांचं पहिली गोष्ट, एकदा धोरण स्पष्ट आणि स्वच्छ ठरवा. क्रमांक 1. आता माझा जो प्रश्न आहे, या जमिनीच्या बरोबर जिकडे जिकडे संरक्षण विभागाच्या आस्थापना आहेत त्याच्यापासून 500 मीटर पर्यंत कुठलंही बांधकाम करायचं असेल तर NOC पाहिजे असं परिपत्रक 2008 हे त्या ठिकाणी तत्कालीन काँग्रेस सरकारने काढलं. केंद्रामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आलं, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींचं सरकार आलं आणि या प्रश्नावरचा तोडगा हा 2016 एक परिपत्रक काढून त्या ठिकाणी तो दूर केला आणि मुंबई आणि महाराष्ट्रातली देशभरातली इन्स्टॉलेशन जी आहेत, 2 मिनिट, त्याच्या संदर्भातले काही नियम
हे केंद्र सरकारने केले. माझा प्रश्न असा आहे की त्याच्यानंतर त्यात काही डेव्हलपमेंट झाल्या. विधानसभा निवडणुकीच्या आधी परत सीओडीने काही पत्र पाठवली होती आणि मग ज्या कामांना परवानग्या दिल्या आहेत त्या सर्व कामं 2016च्या परिपत्रकाप्रमाणे राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की 2016च्या परिपत्रकाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत आणि त्याप्रमाणे कामं चालू आहेत. पण आर्मीने विनंती केल्यामुळे नवीन कामांना त्या ठिकाणी परमिशन दिली जात नाहीये. तर या संदर्भात हे अधिवेशन संपल्यानंतर एक संयुक्त बैठक करून जी आता नवीन कामांना परमिशन दिली जात नाहीये या संदर्भातला निर्णय राज्य सरकार करणार का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्माननीय अतुल भातखळकर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तशा पद्धतीची बैठक अधिवेशन संपल्यानंतर माझ्या दालनामध्ये घेतली जाईल. चला काय हरकत आहे अध्यक्षजी? हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री महोदय आम्ही कोणी राजकारण करत नाही, राजकारण करायचं नाही, हमरातुमरीवर आम्हाला यायचं नाहीये. इथे कोण 4 टर्म बोलतात की हे सुटत नाही, अनेक सन्मान सदस्य बोलतात. अध्यक्ष महोदय ह्या उत्तरातच दिलेलं आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक 21/2/2022 रोजी झाली आणि दुसरी बैठक 15/3/2022 रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय जे बोलतात 2019 ते 22 काय पाठपुरावा झाला नाही? कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतात का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री मंत्री महोदय? आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये. आणि गृहनिर्माण मंत्री कोण होते? अध्यक्ष महाराज, सन्मान्य उबाटाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला हे त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय. या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही. उलट 9 सप्टेंबर 2024ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र एवढं एकच पत्र उत्तर द्या. एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते. मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले हे केवळ मगाशी वरुण सरदेसाई साहेब जसं म्हणले की खालनं पत्र वरण वर्णपत्र खाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं आणि जसं मी आता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं. तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता. आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, या दोघांच्याकडनंही असाच प्रयत्न केंद्राकडे केला जाईल. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय बोला. हे काय मंत्री महोदय हे काय? मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला. अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे की संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते. त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या उज्ज्वल साहेब हे खरं आहे का खोटं आहे? त्याने तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्याला आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट? प्रत्येक वेळी हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर. कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही. क्रमांक 5 लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर 4 लक्षवेधी 4 ही पुढे केलेली आहे. पुढे घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 5 लक्षवेधी क्रमांक 5. अरे अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय अरे ठीक आहे ना. अरे भास्कररावजी खाली बसा. अध्यक्ष चला भास्करराव जाधव चला. लक्षवेधी क्रमांक 5 आहेत का?
अध्यक्ष महोदय, बोला काय म्हणता मंत्री महोदय? सन्मान हो भास्करराव दादा खाली बसा. अरे काय आहे? हो भास्करराव सन्माननीय अध्यक्ष महाराज, तुमचं खाली बसा, खाली सन्माननीय बसा. अध्यक्ष महाराज, चला काय म्हणता तुमचं? सन्माननीय सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, अरे सभागृहात काय झालं? अरे ओ भास्करराव दादा हो भास्करराव खाली बसा आपसामध्ये बोलू नका. ओ भास्करराव जाधव साहेब खाली बसा. ओ भास्करराव अरे काय खाली बसा. अरे खाली बसा. सभागृहाची बैठक मी 10 मिनिटासाठी तहकूब करत आहे. 10 मिनिटासाठी सभागृहाची बैठक तहकूब करीत आहे.
जय महाराष्ट्र. चला सुरू करा. लक्षवेधी क्रमांक 1. या लक्षवेधी क्रमांक 3चं उत्तर चालू असताना सन्माननीय या सभागृहाचे सदस्य भास्कर शेठ जाधवानी मी उत्तर देत असताना तुम्ही कुठल्या अधिकारात उत्तर देताय, तुम्हाला अधिकार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. ते सुद्धा अर्धा तास उत्तर ऐकल्यानंतर मी उत्तर द्यायला उभा राहिला असतो आणि मी उभं राहिल्या जर त्यांनी हरकत घेतली असती तर मग त्याला मान्य तालिका अध्यक्षांनी तत्कालीन अध्यक्षांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं असतं. प्रश्न वरुण सरदेसाईंनी विचारला, प्रश्न राम कदम साहेबांनी विचारला, प्रश्न उबाटाचे सदस्य आदित्य ठाकरे साहेबांनी विचारला. त्यावेळी मान्य भास्कर शेठ जाधवांनी काही हा विषय उपस्थित केला नाही. मी सांगायचा प्रयत्न करत होतो पण तत्पूर्वी सभागृहामध्ये गोंधळ झाला. तर माझी विनंती आपल्याला आहे की या संदर्भामध्ये या संदर्भात पॉइंट नाही. थांबा, असं नको. नाही ऐक, नाही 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 बसा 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 मला बोलू दे ना. बसा, खाली बस. हे काय बरोबर नाही. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. मी स्वतः उभा आहे. बसा, मी बोलतो. बसा. नाही हे काय बरोबर नाही. एक लक्षात घ्या भास्करराव, एक लक्षात घ्या. मंत्री महोदय इकडे उभे राहिले बोलायला, आम्ही त्यांना बसायला ऐकून घ्या. ऐकायची क्षमता ठेवा. थांबा जरा. मंत्र्यांना मी खाली बसवलं आणि स्वतः बोलण्यासाठी उभा राहिलो, तरी तुम्हाला संधी देऊ का त्यांना बसून? मला काय बोलायचा अधिकार आहे की नाही? सभागृहात नियंत्रण ठेवायचा अधिकार आहे की नाहीये? ज्या वेळेला आपण हा प्रश्न उपस्थित केला, खरं तर मला हे बोलायचं नव्हतं पण आता मला बोलायला भाग पाडलाय तुम्ही. जर का इकडे सदस्य योग्य वेळेला येऊन पूर्ण वेळ सभागृहात थांबले तर मी केलेल्या घोषणांची त्यांना माहिती प्राप्त होईल. त्यांना यापूर्वीच मी घोषणा केली आहे. उपमुख्यमंत्र्यांकडे जी खाती आहेत त्यांनी त्या खात्यांसंदर्भातली जबाबदारीचं वाटप केलेलं आहे. त्या संदर्भात मी मान्यता दिलेली आहे आणि याची घोषणा पण सभागृहात केली आहे. त्यामुळे आता सभागृहाचा अजून वेळ घालवू नका. आपण कामकाज पुढे नेऊया. मंत्री महोदय म्हणाले ते अगदी बरोबर आहे की ते बराच वेळ उत्तर देत होते, मी मध्ये काही बोलत नव्हतो. बराच वेळ सभागृहामध्ये, त्याच्यानंतर मध्ये थोडीशी नोकझोक झाली, मी काही बोलत नव्हतो. परंतु सभागृहामध्ये मंत्री महोदय उत्तर देत असताना दोन्ही बाजूच्या सदस्यांचं समाधान होत नव्हतं आणि म्हणून मी सन्मान्य अध्यक्ष महोदयांना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून, प्रोसिजरच्या माध्यमातून हे विचारलं की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपली परवानगी घेतलेली आहे का? एवढाच प्रश्न मी विचारला अध्यक्ष महोदय. यापेक्षा मी काही आक्षेप घेतलेला नाही. मला वाटतं गोंधळ झाला. या विषयाचं रुलिंग मी दिलेलं आहे. आता पुढे जायला हरकत नाही. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, पांढरकवड्या तालुक्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये जवळपास काळा पैसा पांढरा करण्याच्या हेतून एक मोठा घोटाळा झालेला आहे. केळापूर तालुक्यातील जवळपास 10 ते 12 गावांमध्ये मयूर चव्हाण नावाच्या व्यक्तीने MRGAच्या नावाने एक नवीन खाते काढून, ज्या पोरांनी कधी खातं काढलं नव्हतं अशा पोरांच्या नावाने नवीन खातं काढलं. खातं काढल्यानंतर त्यांचे खाते, पासबुक, ATM आणि सर्वच्या सर्व डॉक्युमेंट त्यांनी मयूरने आपल्या जवळ ठेवले. अध्यक्ष महोदय, ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरली. यामध्ये पोलीस विभागाचे काही अधिकारी आणि बँकेचे काही अधिकारी या 100 कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये समावेश आहे. अध्यक्ष महोदय, जर मयूर चव्हाण आणि मनोहर राठोड या दोघांनी मिळून नवीन खाते काढले आणि हे खाते काढल्यानंतर काही लोकांनी त्या खात्यातले पैसे परस्पर काढले आणि काढल्यानंतर
ही घटना जवळपास 6 जुलैला पोलीस खात्यात तक्रार दाखल केली. एक पहिली तक्रार 4 जुलैला केली. परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की 1 तारखेला SDPO कार्यालयामध्ये APA गजबे, पोलीस कर्मचारी घोटेकर आणि सिंगे अशा 3 कर्मचाऱ्यांनी मिळून SDPO कार्यालयामध्ये या 2 लोकांना बोलवलं, श्रीकांत कर्दपवार आणि त्याच्या सहकार्याला, आणि विचारलं की तुमच्या खात्यामध्ये जे पैसे जमा झाले ते पैसे जर तुम्ही परस्पर परत नाही केले तर तुम्हाला आम्ही जीवेने मारू, अशा प्रकारची धमकी दिली. त्याला प्रश्न घ्या. अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष महोदय. जवळपास 150 पोरांच्या नावात नवीन अकाउंट काढले अध्यक्ष महोदय. ज्या पोरांचा काहीही घेणं देणं यामध्ये. माझी विनंती अध्यक्ष महोदय, विनाकारण त्या पोरांना गोवण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये असलेला जो मोरके आहे, यामध्ये मयूर चव्हाण, भद्रावती येथील राहुल शेडमाके आणि अल्ताफ आबदानी हे भद्रावतीचा व्यक्ती आहे. आणि यासोबतच ललित गजबे नावाचा यवतमाळचा जो दलाल आहे, या दलालाने त्या 90 लाख रुपये परस्पर काढल्याच्या घटनेहून ही घटना उघडकीस आली अध्यक्ष महोदय. ही अतिशय गंभीर घटना अध्यक्ष महोदय. खऱ्या अर्थाने बँकेला जर 1 लाख रुपये काढायचे असेल तर 10 वेळा विचार करता अध्यक्ष महोदय. एका किरण राठोडच्या अकाउंटमधून 1,16,00,000 रुपये काढले अध्यक्ष महोदय. बँकेच्या अधिकाऱ्याच्या यामध्ये हात नक्की आहे अध्यक्ष महोदय, परंतु आजपर्यंत पोलीस विभागाने त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, ज्या कर्मचाऱ्यांनी, केवळ बँक मॅनेजर जबाबदार नाही अध्यक्ष महोदय. जर 100 करोडपेक्षा मोठा घोटाळा जर या ठिकाणी झाला, 15 खात्यांमध्ये जवळपास 7 कोटीपेक्षाही जास्त पैसा या ठिकाणी काढण्यात आला अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून ज्या मुलांचा कुठलाच संबंध नाही त्या पोरांमध्ये त्यांना दोषमुक्त करणार का, माझा पहिला प्रश्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये डॉर्मेट अकाउंट काढण्याचा अधिकार बँकेला आहे. या अकाउंटच्या माध्यमातून काही घोड करण्याचं काम बँकेचे कर्मचारी करतात. बँकेवर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण अध्यक्ष महोदय. मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की बँकेवर अशा प्रकारच्या घोटाळ्या करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, अशा प्रकारचे घोटाळे करणारे जे काही दलाल असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्यासाठी एक विशिष्ट धोरण सरकार निश्चित करणार आहे का, अशी या ठिकाणी मागणी आता उत्तर घेऊया. बस अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष महोदय, प्लीज प्रश्न विचारा. प्रश्न 2 विचारले अध्यक्ष महोदय. मग आता उत्तर घेऊया. चला उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन केलं पाहिजे सन्मान्य सदस्य राजू तोडसाम यांचं, कसलं की घटना आता 11 तारखेला घडली आणि आपल्या मतदारसंघात घडलेल्या घटनेची दखल घेऊन तातडीनं त्यांनी सभागृहात प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. घटना जी त्यांनी सांगितली ही काही प्रमाणात खरी आहे की यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा येथील बँक ऑफ महाराष्ट्र ह्या बँकेमध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विहिरीचे काम मिळवून देतो आणि मजुरीचे पैसे तुमच्या खात्यात जमा करून देतो असं सांगून जवळजवळ फिर्यादी आणि अधिक 15 जण यांचे बँक खाते त्या ठिकाणी आरोपींनी उघडले. आणि ह्या बँक खात्याचे खाते उघडल्यानंतर त्याचे ATMचे कार्ड, पासबुक हे स्वतःजवळ ठेवले. इकडून तिकडून अपहार करून त्या ठिकाणी पैशाची अफरातफर करून ह्या खात्यांमध्ये पैसे आले आणि हे इतर खात्यांमध्ये डायव्हर्ट करून जवळजवळ 7 कोटी रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी या क्षणी उघडकीस आलेला आहे. या संदर्भातली गंभीर दखल माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्या ठिकाणच्या सायबर सेलला देखील सूचना देण्यात आलेल्या आहे की तातडीनं सर्व हे जे ट्रान्झॅक्शन झाले हे सर्व खाते तातडीनं चेक करून ही रक्कम वापस कशी मिळवता येईल, त्याच पद्धतीनं स्थानिक पोलिसांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहे की हे दोन्ही जे मामा भांजे आहे, एक आपण सांगितलं त्याप्रमाणे 2 आरोपी, याच्यामध्ये एक मयूर चव्हाण आणि मनोहर राठोड दोघेही फरार आहे आणि घटना ही आता 4-5 दिवस आधीच घडलेली आहे. ह्या दोघांनाही तातडीनं शोधून कठोर शिक्षा त्यांना कशी करता येईल अशा पद्धतीच्या सूचना स्थानिक पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत. या उत्तरावर हरकत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न उपस्थित केला होता की ज्या 2 मामे भाच्यांचं या ठिकाणी नाव घेतलं माननीय मंत्री महोदयांनी, ह्या लोकांचा तेवढा संबंध नाही अध्यक्ष महोदय. मयूर चव्हाण नावाचा एकमेव व्यक्ती आहे, त्याचा संबंध येतो यामध्ये. आणि याच्या मागचे जे पाठीराखे आहे, जो राहुल शेडमाके भद्रावतीचा, आफताब अगदानी भद्रावतीचा आणि ललित गजबे हा यवतमाळचा. ललित गजबे SDPO कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी APA गजबे, पोलीस घोटेकार आणि रिणे अशा 3-4 कर्मचाऱ्यांनी मिळून 90 लाख रुपयाची वसुली करण्याचा तिथे कसा प्रश्न उपस्थित करू शकतात अध्यक्ष महोदय SDPO कार्यालयामध्ये.
एसडीपीओ कार्यालयामध्ये जर ह्या प्रश्न उपस्थित होतो अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी त्या एसडीपीओ कार्यालयातले कर्मचारी, पोलीस विभागाचे कर्मचारी आणि बँकेचे कर्मचारी या सर्वांचा संबंध या ठिकाणी अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत 15 दिवस झाले अध्यक्ष महोदय, या बँकेच्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर आणि जे पोलिसांचे जे एपीआय यांच्यावर अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. कारवाई कोणावर केली अध्यक्ष महोदय? मयूर चव्हाण आणि मनोहर राठोरवर, ज्याचा या संबंधाशी काही संबंध येत नाही. फक्त मयूरचा संबंध एवढाच अध्यक्ष महोदय की त्यांनी फक्त नवीन खाते काढले. परंतु मला सांगा अध्यक्ष महोदय, बँकेतून करोडो रुपये काढले गेले. एका व्यक्तीच्या नावाने 1,16,00,000 रुपये काढले अध्यक्ष महोदय, तरी बँकेच्या अधिकारी कारवाई अध्यक्ष महोदय. बसा. सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की घटनेला 15 दिवस झालेले नाही आहे. 11 तारखेला ही घटना त्या ठिकाणीच आपल्याकडे उघडकीस आलेली आहे. या संदर्भात विस्तृत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे. याच्यामध्ये जे जे दोषी राहतील, आपल्याला संशय आहे बँकेचे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, कदाचित एखादा पोलीस प्रशासनातला अधिकारी इन्व्हॉल्व आहे का, संपूर्ण चौकशी करून जे जे इन्व्हॉल्व असतील त्या संपूर्ण लोकांवर कारवाई करण्यात येईल. दुसरा, आपण पहिल्या प्रश्नात एक मुद्दा मांडला होता की जे इनोसंट शेतकऱ्यांचे खाते त्या ठिकाणी उघडण्यात आले, त्यांच्या खात्यातून ते ट्रान्झॅक्शन करण्यात आले, तर अशा पद्धतीच्या चुकीच्या कुठल्याही व्यक्तीवर ज्याचा हात नाही आहे त्याच्यावर कोणावरही कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार नाही. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 5. बस झालं, दोनदा संधी दिली तुम्हाला. बसा. क्रमांक 5. 2 नंबरची लक्षवेधी पुढे ढकलली आहे. अध्यक्ष 4 नंबर पण पुढे ढकलली आहे. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, बसा बसा बसा. मी तुम्हाला परवानगी नाकारली आहे. बसा. चला, लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, नीरा देवधर हा फक्त पाण्याचा प्रकल्प नसून महाराष्ट्र वाचवणाऱ्या वंशजांच्या दुर्दशेचा व त्यांच्या करुण कहाणीचा हा इतिहास आहे. शूरवीर सरसेनापती संताजी घोरपडे यांनी 16 वर्ष ज्या संभाजी बाबा दरा व अस्वलदरा या महादेवाच्या डोंगर रागामधून औरंगजेबाना जर्जर केलं, स्वराज्य वाचवले म्हणजे महाराष्ट्र वाचवला. त्यांचे वंशज सरसेनापती सरदार शूरवीर बाबुराव पवार व मकाजी देवकते यांची भूमी म्हणजे ही 22 गावे आहेत. आणि नीरा देवधर प्रकल्पामध्ये गेली 45 वर्ष हे पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, फक्त निवडणुकीसाठी वापरण्याचा मुद्दा म्हणून या प्रकल्पाकडे गेली अनेक वर्ष पाहिलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या विधानसभेमध्ये मी मंत्री महोदयांना प्रश्न विचारला होता. त्यावेळी मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की प्रसंगी आम्ही कर्ज काढू, पण हा प्रकल्प जे जे पूर्वीचे प्रकल्प आहेत, जे सर्वात जुने प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आम्ही पाठीमागे ठेवणार नाही. परंतु आतापर्यंत या 16 गावाच्या समावेशाचा शासकीय उपसा सिंचन योजनेला साधी 3 महिन्यामध्ये मंजुरी दिली नाही. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 100 दिवसामध्ये या पूर्ण योजनेचं टेंडर काढलं जाणार का? आणि ज्या शूरवीर संताजी घोरपडेंच्या सैन्यामध्ये लढलेले हे त्यांचे वंशज आहेत आणि ज्या ठिकाणी संताजी घोरपडेंचा वध झाला ते ही 22 गाव आहेत. त्या 22 गावामधल्या कनेर इस्लामपूर या संगमावरती संताजी घोरपडेंचा कप्तानी वध करण्यात आला. 16 वर्ष ज्या माणसांनी या भूभागामध्ये काढलं त्यांच्या वंशजांचे पाण्या वाचून गेली 45 वर्ष आम्ही वाट बघतोय. त्या लोकांची अपेक्षा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळ्यात पहिला हा प्रोजेक्ट पूर्ण करावा. मंत्री महोदयांनी गेल्या अधिवेशनामध्ये या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये हा सर्वात जुना प्रकल्प आहे, याला निधी उपलब्ध करू, प्रसंगी कर्ज काढू, पण हा प्रकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द दिलेला होता. माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता यापेक्षा वाट पाहायला आम्हाला लावू नका. आपण 100 दिवसामध्ये या धरणाच्या उर्वरित कॅनॉलच्या कामाचे टेंडर काढावे ही विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जानकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं म्हणजे आपण जानकर साहेब हा विचार केला पाहिजे की 45 वर्ष आपल्याला का थांबावं लागलं. ज्यांच्या ताब्यात ही सगळी सत्ता होती, सगळी साधनं होती,
त्यांनी या नीरा कालव्यातून पाणी आपल्या तालुक्यात येऊ द्यायचं का? तुमचा हा जो प्रकल्प आहे नीरा देवघर, या संदर्भातही तोच मुद्दा ज्यावेळी चर्चेला गेला की आपल्या तालुक्याचं पाणी त्या ठिकाणी का जात नाही, आपल्या तालुक्याला काय मिळत नाही. मी अध्यक्ष महोदय, आणि ही माझी गोष्ट राजकारण व्यतिरिक्त, आपण या भागाला पाणी मिळालं पाहिजे. यामध्ये पाण्यासंदर्भात मला आठवतं की आपले माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी या विषयामध्ये इतका प्रचंड पाठपुरावा केला आणि मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब खरं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की पहिल्यांदा ह्या पाणी वाटपातून आज नीरा देवधर प्रकल्प जो आहे, जो 11 TMC, मला वाटतं 11 TMC धरण येते त्याच्यामध्ये, तर त्या आणि गुंजवणी अशा 2 प्रकल्पाच्या कामाला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली. काम पूर्ण झालं आहे. तुमच्या या नीरा देवधर प्रकल्पातून जो कालवा जातोय त्या कालव्याचं पहिले 65 किलोमीटरचं काम झालेलं आहे. बाकीचं आता पिढ्यांचं काम आहे. आपलं मला वाटतं 135 किलोमीटरपर्यंत आपलं माळशिरस आहे. आणि म्हणून आपल्या खासदार राम सातपुते असतील, आमदार राम सातपुते आपल्या अगोदर आमदार होते, रणजितसिंह निंबाळकर महोदय जे खासदार होते, यांच्या पुढाकारानं आणि आपण नंतर सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करतायत. निश्चितपणे पिढीचं काम आता साधारण जे 100 किलोमीटर करायचं आहे, 20 किलोमीटर काम झालं आहे. बाकीचं पुढच्या कामाला आम्ही शीघ्रगतीने पूर्ण करतोय. आणि आपल्या या उर्वरित गावांना पाणी देण्यासंदर्भात निश्चितपणे सरकार सकारात्मक आहे. कारण शेवटी माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, किंवा फलटण किंवा या संपूर्ण भागाला पाणी मिळालं पाहिजे, आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न आहे. कारण म्हणजे आपण मला जो प्रश्न विचारला तर ते मी या संदर्भात सांगू इच्छितो की खरं म्हणजे या बाबतीमध्ये आपल्या सरकारनं, महायुती सरकारनं पुढाकार घेतला म्हणून पाणी मिळणार आहे आपल्याला. मागच्या सरकारमध्ये काय घडलं मी विचारणार नाही तुम्हाला, परंतु आपण सुद्धा मला वाटतं जानकर साहेब थोडं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की या सगळ्या मागच्या इतिहासाचं जाण्यापेक्षा हे सरकार जे आता काम करतं आहे आणि दुष्काळी भागाला पाणी देण्यासंदर्भात पाऊल उचलतं आहे, मला वाटतं निश्चितपणे त्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भात पुढच्या काही 1-2 वर्षामध्ये आपण हे काम निश्चितपणे पूर्ण करू. कालव्यांचं काम झालं आहे, आता फक्त पिढ्यांचं काम राहिलं आहे, ते सुद्धा जर पूर्ण लवकर आपण करू शकलो तर आपल्याला हे पाणी देता येईल. सन्माननीय सदस्य समाधान आवतडे बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी अगदी समर्पक उत्तर दिलेलं आहे, पण त्याच्यात लागून कारण या नीरा कालव्याचं पाणी हे माझ्या मतदारसंघात पंढरपूरमध्ये पण येतं आहे. पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एक माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की याचे बरेचसे आउटलेट आहेत, हे आउटलेट नादुरुस्त आहेत. हे आउटलेट नादुरुस्त लवकरात लवकर दुरुस्त झाले पाहिजेत. आणि दुसरा विषय म्हणजे या ठिकाणी माझ्याच मतदारसंघातील उंबरगाव, भोवाळी, कोर्टी, गादेगाव, वाखरी या गावांना उन्हाळ्यामध्ये पुरेसं पाणी मिळालेलं नव्हतं. तर हे पाणी न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचं सुद्धा अतोनात नुकसान झालं. आणि अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला उन्हाळ्याच्या काळामध्ये त्या पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, आणि हे योग्य नियोजन झालं तर शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होतोय. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना स्पेसिफिक हा प्रश्न आहे की जे आउटलेट आहेत हे लवकरात लवकर दुरुस्त व्हावेत, आणि पाण्याचं नियोजन विशेषतः करून आपण उन्हाळ्यात सुद्धा या ठिकाणी विशेष लक्ष मंत्री महोदय देतातच. कारण एखादा फोन जरी आम्ही केला तर लगेच त्या ठिकाणी त्याचा रिप्लाय असतोय. तर याचं योग्य नियोजन व्हावं हे मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अवतडे साहेब म्हटल्याप्रमाणे हा जुना कालवा होता. 100 वर्षापूर्वीचा नीरा उजवा कालवा, डावा कालवा त्यावेळी झाला. त्याच्यातले काही स्ट्रक्चर आहे. पंढरपूर तालुक्यातील सुद्धा, पंढरपूर भागातील 6000 हेक्टरपर्यंत अध्यक्ष महोदय क्षेत्र त्या ठिकाणी आहे. आणि याच्यात जी आवश्यक जी दुरुस्ती करायची असेल, जी काही अध्यक्ष महोदय याच हंगामामध्ये आपण ती दुरुस्त करू की जेणेकरून ती पूर्ण क्षमतेने पाणी मिळालं पाहिजे. आणि ज्या सन्मान्य सदस्यांनी त्या संदर्भात सूचना केलेल्या आहे त्या बाबतीत तात्काळ कार्यवाही करण्यात येईल. चला, लक्षवेधी क्रमांक 6 श्री रमेश बोरनारे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6 सूचना क्रमांक 2253. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी मी माझ्या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी लावलेली आहे.
नदीचं नाव आहे चांदसूर नाला, खोऱ्याचं नाव आहे तापी खोरे, उपखोरे, गिरणा. नियोजित प्रकल्पस्थळी पाणी उपलब्धता 2.3 दशलक्ष घनमीटर आणि आमचा जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी आम्ही मागणी करतोय तो 2.01 दशलक्ष घनमीटर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये तापी खोऱ्याकडे जे पाणी वाहून जातं तर त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, 2013 ला राज्य जल आराखडा तयार झाला. परत 2018 ला त्याचं पुनर्नियोजन त्या ठिकाणी झालं आणि या दोन्ही आराखड्यामध्ये 2013च्या आणि 2018च्या चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव मी छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून त्या ठिकाणी प्रस्तावित केला, तो प्रस्ताव नाशिककडे गेला. परंतु मला त्या ठिकाणी उत्तर असं आलं का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे का 2013चा आराखडा मंजूर झाला, 2018चा आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला आणि या दोन्ही आराखड्यामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वैजापूर तालुक्याचं चांदेश्वरी असेल, कन्नड तालुक्यामध्ये गुजरदरी असेल. बोलणारे साहेब प्रश्न घ्या पॉइंट. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे का राज्य जल आराखड्यामध्ये जर या ठिकाणी पाणी उपलब्ध जर असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या या प्रस्तावाला त्या ठिकाणी पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी मी लक्षवेधी आणली आहे. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे का लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी कायमची समस्या आहे ती किती दिवसात त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे. धन्यवाद. चला, सन्माननीय मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, वाकला प्रकल्प सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघातला आहे. खरं आहे, त्याच्या दृष्टीने शेतकऱ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प खरं म्हणजे छोटासा आहे. 2.1 दशलक्ष घनमीटर एवढ्या पाण्याचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि हे त्यांचं म्हणणंही खरं आहे की 2013मध्ये 18मध्ये ज्यावेळेला एकात्मिक राज्य जल आराखडा झाला त्यावेळेला सुचवण्यात आलं होतं की या ठिकाणी हा प्रकल्प होऊ शकतो किंवा पाणी उपलब्ध होऊ शकतं. पण नंतरच्या काळामध्ये, आणि हे खरं आहे की हा प्रकल्प आज चाळीसगाव तालुक्यातला आहे आपण सांगितल्याप्रमाणे, आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या या भागातल्या आहेत. या संबंधित मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मन्याड प्रकल्प हा आधीच तुटीचा आहे, म्हणजे तिथे आधीच जवळपास 13.9 दशलक्ष घनमीटर पाण्याची तूट त्या ठिकाणी आहे. आणि त्यातून जर इथे पाणी दिलं तर मोठं पाण्याचं दुर्भिक्ष चाळीसगाव भागामध्ये पण त्या ठिकाणी होईल, तिथे पाण्याची अपूर्णता होईल आणि त्यामुळे इथून पाणी देता येणारच नाही. ते संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला TIDCने सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, नाशिकहून सुद्धा हा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आपण हे पाणी त्या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं प्रकल्प छोटा आहे पण तरीसुद्धा या ठिकाणी हे पाणी देणं शक्य नाही. भविष्यकाळामध्ये अजून काही नवीन काही रचना झाली तर त्या ठिकाणी आपला निश्चित त्या ठिकाणी विचार या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला करता येईल. पण आज तरी या ठिकाणी कुठे पाणी देणं इथून या भागातून हे शक्य नाही. अध्यक्ष महोदय, प्रकल्प जर छोटा असेल तर मी शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी फक्त एवढीच मागणी करणार आहे का प्रकल्प जर छोटा जर असेल आणि पाणी जर वैजापूर तालुक्यातून जर तिकडे वाहून जर जात असेल तर 13ला आराखडा तयार झाला, 18ला आराखडा तयार झाला आणि आराखड्यामध्ये मग ते नमूद का केलं असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय. चला, मंत्री महोदय.
नाही नमूद झालं, मी आधीच मान्य केलं की 13ला 18 ते मान्य केलेलं होतं, पण तू वस्तुस्थिती जर बघितली, परिस्थिती बघितली की मन्याडमध्ये पाणी नसतं, तिथे पाण्याची आधीच तूट आहे, आधीच त्या ठिकाणी तूट आहे, त्या ठिकाणी पाणी नाही आहे, ही वस्तुस्थिती संबंधित सदस्यांचं माझं बोलणं झालं त्या बाबतीत त्यांनाही कल्पना आहे. पण निश्चित या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन अधिकाऱ्यांच्या सोबत काय मार्ग काढता येईल, कारण छोटासा प्रकल्प आहे, त्या संदर्भात आपण निश्चित या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग काढू. चला शेवटचा प्रश्न ताई. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात तापी खोऱ्यामध्ये वाहून जाणारे पाणी गुजरदरी मध्यम प्रकल्प किंवा साठवण तलाव बांधल्यास माझ्या गावातील अनेक गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न व सिंचन प्रश्न सुटेल. अध्यक्ष महोदय, संबंधित प्रकल्पास 2013 या जल आराखडा तापी खोरे यामध्ये तरतूद केलेली आहे, तरी गुजरदरीचे पाणी उपलब्ध द्यावी अशी मी आपल्याला विनंती करते. हा प्रश्न जरी वेगळा असला तर निश्चित आमच्या ताईंना मी नंतर भेटून त्यांना त्याच्याशी चर्चा करतो, अधिकाऱ्यांना बोलून त्या संदर्भात चर्चा करू आणि मार्ग काढू. चला लक्षवेधी क्रमांक 7 श्री प्रवीण तायडे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे माझा प्रश्न तत्कालीन डेप्टी डायरेक्टर आणि तत्कालीन राज्यमंत्री यांच्या बाबतीत 8 नंबर शिक्षण उपसंचालक श्री शिवलिंग पटवे अमरावती तसेच शेतकऱ्यांचा गोरगरीब जनतेचा हितचिंतक असल्याचं नाटक करून स्वतःला मिरवणारे एक माजी राज्यमंत्री यांच्या कार्यकाळात शेकडो शिक्षकांच्या व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बोगस भरतीस मान्यता देऊन करोडो रुपयांचा आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हा घोटाळा झालेला असून या घोटाळ्यात माजी राज्यमंत्री यांचा एक नातेवाईक सुद्धा होता. तसेच याच काळात या घोटाळ्याची चौकशी करणे तर दूरच, पण त्याच वेळी बोगस भरती करण्यात आलेल्या शिक्षकांचे थकीत वेतन सुद्धा दिले गेले. या प्रकरणात एकूण 13 व्यक्तींचा समावेश होता. विशेष म्हणजे या प्रकरणाचे उगमस्थान अमरावती जिल्हा आहे आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे या घोटाळ्यातला मुख्य दलाल हा माजी राज्यमंत्री यांचा नातेवाईक आहे. हा अचलपूर माझ्या मतदारसंघातील होता. याच मतदारसंघातील दलालाने अनेक शाळांना गैरपद्धतीने अल्पसंख्याक दर्जा मिळवून दिला व माजी राज्यमंत्री यांच्या नातेवाईकाचा म्हणजेच या मुख्य दलालाचा दर्जा मिळवून देण्याचा रेट हा 10 लाख रुपये होता. श्री शिवलिंग पटवे शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याच काळात अमरावती इथून संपूर्ण विभागात तसेच नागपूर विभागात या बोगस शिक्षक भरती घोटाळ्याची बीजं अमरावती इथून पेरल्या गेली. याबाबत कित्येक वृत्तपत्रामध्ये पुराव्यासह बातम्या अनेक पत्रकारांनी छापल्या. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्या माजी राज्यमंत्री व श्री शिवलिंग पटवे शिक्षण उपसंचालक यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तरी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की या प्रकरणाची SIT चौकशी करण्यात यावी, यातील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी व कोणत्या तुम्ही करणार आहात का आणि किती वेळात ह्या SIT ची स्थापना करणार आहात याचं उत्तर मला पाहिजे. धन्यवाद अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे या संदर्भामध्ये 4 एप्रिल 2025ला एक तक्रार प्राप्त झाली आणि त्या तक्रारीप्रमाणे 29 एप्रिललाच आयुक्तांना चौकशीचे त्या संदर्भातले सूचना करण्यात आलेली आहे. आयुक्तांनी 20 मे 2025ला आत्ताच्या अस्तित्वात असलेलं ज्याचं चौकशी करायची त्याच्या वरचा 1 स्टेप अहेड अबव अशा पद्धतीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून या संपूर्ण विषयाची चौकशी प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की महिन्याभराच्या आत या संदर्भातली सविस्तर चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये आपण जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत या संपूर्ण मुद्द्यांप्रमाणे चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही वस्तुस्थिती समोर येईल त्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल. श्री हरीश पिंपळेजी. सन्मान्य सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी एका महत्वाच्या हरीश भाऊ 1 मिनिट. दुसरा सन्माननीय सदस्य तायडे साहेबांनी दुसरा जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे अध्यक्ष महोदय, आपल्याला ज्ञात आहे की यापूर्वीच संपूर्ण राज्यव्यापी अशा प्रकारचे जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यांचे चौकशी करण्याच्यासाठी एक SIT स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. IAS अधिकारी, IPS अधिकारी आणि विभागाचं ज्ञान असलेला एक वरिष्ठ अधिकारी
अशा पद्धतीने SIT स्थापन करण्याचा निर्णय आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ती SIT स्थापन झाल्याच्या नंतर राज्यव्यापी चौकशी होत असताना या मुद्द्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल. चला हरीश महाराज, शिंदेजी. मान्य सन्मान्य सदस्य प्रवीण तायडे साहेब यांनी एक महत्त्वाच्या विषयाला हात घातलेला आहे. शिक्षण विभागात चालणारा घोळ आणि शिक्षण विभागातले जे मातम अधिकारी आहे त्यांनी केलेला हा भ्रष्टाचार त्यांनी उघडकीस काढलेला आहे. सन्मान्य मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेले आहे, पण साहेब याच्यात सांगण्यात आलेलं आहे की शाळांना अल्पसंख्याक दर्जा मिळवून देतो आणि हा दर्जा मिळवून देण्यासाठी 10 लाख रुपये त्यांनी एक संस्थापासून घेतलेले आहे आणि यामध्ये एका माजी राज्यमंत्र्याच्या नातलगांचा हात आहे असं सन्मान्य सदस्यांनी सांगितलं आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे जे प्रवीण तायडे साहेबांनी उपस्थित केला, तुम्ही त्यांना छान उत्तर दिलं, पण असं जर झालं असेल तर या काळामध्ये जेवढ्याही अल्पसंख्याक शाळेचा दर्जा दिला असेल अशा संपूर्ण शाळेचा तो तपासून जर ते चुकीचं झालं असेल तर त्यांचा अल्पसंख्याक दर्जा आपण कमी करणार आहात का? आणि आपण SIT स्थापन केलेली आहे त्याबद्दल आपलं अभिनंदन आहे, पण SITचा रिपोर्ट कालबद्ध टाईममध्ये झाला पाहिजे, तर तो एका महिन्यात SITचा रिपोर्ट येऊन त्याच्यावर आपण कारवाई करणार आहात का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य पिंपळे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र देणं हे अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि म्हणून या चौकशीमध्ये याही विषयाच्या संदर्भामध्ये अल्पसंख्याक विभागाला त्या ठिकाणी कळवलं जाईल आणि त्या विभागाच्या माध्यमातून जे काही चुकीचं प्रमाणपत्र जर देण्यात आलं असेल तर त्याची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. त्याच्यामध्ये निष्पन्न झाल्यास त्या संदर्भामध्ये पण कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि SITला गठीत केल्याच्या नंतर, कारण तो राज्यव्यापी आपण त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि संपूर्ण राज्याची चौकशी साधारणतः 3 ते 4 महिन्यामध्ये पूर्ण करून त्या ठिकाणी त्याचा जे काही चौकशीमध्ये समोर येईल त्याप्रमाणे कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. परंतु या संदर्भामध्ये जी काही आता चौकशी प्रगतीपथावर आहे त्याचं 1 महिन्याच्या आत चौकशी करून त्या ठिकाणी जे काही समोर येईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. श्री प्रताप अडसरजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर आणि शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीतला असल्यामुळं हा एकूणच राज्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. तो माननीय सदस्य प्रवीणजी तायडे यांनी उपस्थित केला आणि मंत्री महोदयांनी त्यांना सकारात्मक उत्तर दिलं. SITच्या बाबतीतलाच माझाही विषय होता की SIT आपली नागपूरचा एक विषय आला होता आणि मुंबईचा विषय आला होता. त्या संदर्भात SIT स्थापन करण्याबाबतची घोषणा आपल्या सभागृहात झाली आणि आता मंत्री महोदयांनी ते सांगितलं की संपूर्ण राज्याचीच एकंदरीत सर्वच विभागांची यामध्ये चौकशी होणार आहे. त्याबद्दल मी अभिनंदन करतो. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय एवढ्याच भ्रष्टाचारापुरता मर्यादित नाही आहे. यामध्ये मग त्या शाळांमध्ये असलेले किंवा कॉलेजेसमध्ये असलेले जे काही शिक्षक असतात त्यांच्या जे काही मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवावे लागतात विविध मुदतीत, ते मुद्दाम न पाठवता मग त्यामधून काही मिळेल का या पद्धतीची सगळी प्रॅक्टिस सुरू आहे. मुद्दामून विलंब करणे, त्यामुळे ज्या काही गोष्टी वेळेत करणं अपेक्षित आहे त्याकरता विहित वेळ दिलेला आहे. त्या संदर्भात त्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या फाईल्स मूव्ह होतात का त्या संस्थेकडून, त्या विभागाकडून, म्हणजे ते खालच्या स्तरापासून तर वरच्या स्तरापर्यंत जो काही कालमर्यादा त्यामध्ये दिलेली आहे की एवढ्या दिवसात हे झालं पाहिजे, त्रुटी असतील तर त्रुटीची माहिती दिली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण त्यामध्ये लक्ष घालू आणि त्या दृष्टीनं याच्यावर कारवाई करू तरच हे होऊ शकते. म्हणून माझा मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्या गोष्टीला एक स्टिप्युलेटेड पिरियड दिलेला असतो की एवढ्या कालावधीत हे फाईल मूव्ह व्हायला पाहिजे, ते न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि संस्थांवर आपण कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अडसर साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, या चौकशीमध्ये जाणीवपूर्वक जर कोणी त्याच्यामध्ये दिरंगाई केली असेल, उशीर केला असेल तर त्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल आणि SITच्या माध्यमातून ज्या ज्या काही बाबी राज्यव्यापी समोर येतील त्या सर्व चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने माझा एक वेगळा छोटासा प्रश्न आहे की वेगवेगळ्या ठिकाणी शाळा तायडी असतील, शिक्षक भरती असतील, भ्रष्टाचाराची प्रकरणं होत असतात, परंतु कोकणामध्ये विशेषतः ही प्रकरणं होत नाहीत. रुटीनमध्ये सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी चालत असतात. पण ह्या सगळ्या प्रकरणाचा तोटा काय होतो
की आता आमच्याकडे आयुक्तांनी असं पत्र काढलं की विनाअनुदानितमधून अनुदानित बदल्यांना परवानगी देण्यात येऊ नये, त्याचबरोबर शालार्थ आय डीचा नंबर देण्यात येऊ नये. तर माझी अशी मागणी आहे की ह्या निमित्ताने अशा प्रकरणामुळे जे चांगले प्रकरण आहेत, जी विनाअनुदानितचं धोरण विनाअनुदानितून अनुदानित करण्याचं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तर ह्या माध्यमातून ती जी भरती बंद केलेली आहे किंवा जे देऊ नये असं कळवलं आहे त्याच्यावरचा आदेश रद्द करून ती जी नियमातली प्रकरणं आहेत त्यांना मान्यता देणं आणि शालार्थ आय डी देण्याचं काम तातडीने होईल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निकम साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली करणं, मला वाटतं की या संदर्भामध्ये शासनाचा एक विहित नियम आहे. त्या नियमाप्रमाणे बदली करणं त्या ठिकाणी अनुज्ञेय आहे. आणि ही बदली होत असताना जोपर्यंत ज्याची बदली झाली त्याचं मूळ जी शाळा आहे ती शाळा जोपर्यंत टप्प्या अनुदानावर येत नाही किंवा ज्या टप्पा अनुदानावर मूळ शाळा आहे त्या पद्धतीनेच बदली झालेल्या ठिकाणी सुद्धा त्या टप्प्याद्वारेच त्याला त्या ठिकाणी अनुदान अपेक्षित आहे. आणि निकम साहेबांना हे पण माहीत आहे की जेवढं टप्पा अनुदान त्या ठिकाणी त्याला दिलं जात आहे, उर्वरित त्याचा पूर्ण पगार त्या ठिकाणी देणं. उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाला जर 20% अनुदान टप्पा अनुदान मिळत असेल तर 80% त्या शिक्षक बांधवाला संस्थेच्या माध्यमातून त्याचं वेतन देणं अपेक्षित आहे. एखाद्या शिक्षक बांधव जर 40% अनुदानावर असेल, टप्प्यावर असेल, तर 60% उर्वरित हे संस्थेच्या माध्यमातून त्याला देणं अपेक्षित आहे. चला शेवटचा प्रश्न. महोदय, अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना पहिल्यांदा विनंती आहे. पहिल्यांदा मी आपल्या राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की या राज्यामध्ये ज्या होतकरू विद्यार्थ्यांची DED BEd झालेल्या विद्यार्थ्यांची जी शिक्षण संस्था चालकांकडून लूट होत होती ती बंद करून एक पवित्र पोर्टल या ठिकाणी चालू केलं. या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्रातला खरा गुणवान विद्यार्थी हा त्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून येतो आणि त्या संस्थेवर त्याला पाठवलं जातं जिथं जागा रिक्त असेल. पण अध्यक्ष महोदय, माझी विनंती आदरणीय शिक्षण मंत्री महोदयांना आहे की आपण जिथे एक जागा रिक्त असेल त्या संस्थेमध्ये आपण 10 लोकांना पाठवतो आणि या 10 लोकांना पाठवल्याच्या नंतर पुन्हा त्या संस्था चालकाला लूट करण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की ज्या जागेवर ज्या संस्थेमध्ये त्या जेवढ्या जागा रिक्त असतील तेवढ्याच लोकांना सिनियरिटी प्रमाणे आपण पाठवणार का, जेणेकरून आज जर का 10 लोक पाठवले तर 10 लोकांची इंटरव्ह्यू घेतली जाते आणि त्या इंटरव्ह्यू मध्ये जो जास्त पैसा देईल त्या पवित्र पोर्टलच्या त्या विद्यार्थ्याला किंवा त्या शिक्षकाला तिथं नोकरी दिली जाते. म्हणून माझी जी विनंती माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की आपण जेवढ्या जागा रिक्त असतील तेवढ्याच पवित्र पोर्टल मधून सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्याला किंवा त्या शिक्षकाला द्यावं. आपण द्याल का, अशी एक विनंती आपल्या माध्यमातून आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य किशोरप्पांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, शिक्षकांची भरती गुणवत्तापूर्ण झाली पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे या भावनेतून पवित्र पोर्टल ही प्रणाली काही वर्षांच्या पासून त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने यापूर्वी 19,000 शिक्षक बांधवांची भरती संपन्न झालेली आहे आणि आता 10,000 शिक्षक बांधवांची भरती प्रगतीपथावर आहे. आपण जर बघितलं असेल तर शासकीय ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये विना मुलाखत डायरेक्ट अपॉइंटमेंट अशा पद्धतीने पोस्टिंग केली जाते. ज्या संस्था या संदर्भामध्ये विना मुलाखत शिक्षकांची अपेक्षा ठेवतात त्या पद्धतीने त्या ठिकाणी शिक्षक प्रोव्हाइड केले जातात. आणि निश्चितपणे आपण जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, 3ऱ्या टप्प्यावर जात असताना अनेक सन्माननीय सदस्य महोदयांच्या खूप चांगल्या सूचना पण त्या ठिकाणी आलेल्या आहेत. या सर्व सूचनांचा सकारात्मक त्या ठिकाणी विचार करून पवित्र पोर्टल प्रणालीमध्ये आणखी चांगल्या काय सुधारणा करता येतील त्या दृष्टिकोनातून शिक्षण विभाग काम करेल. चला शेवटचा प्रश्न प्रवीण दटके, थोडक्यात अगदी. अध्यक्ष महोदय, मी दादांचं, माननीय मंत्री महोदयांचं
अभिनंदन करतो की इतके कठीण विषय त्यांनी फार संवेदनशीलपणे हाताळले आहेत. नागपुरात मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू झाली आहे, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. माझे दोनच प्रश्न आहेत. पहिला, हा जो अल्पसंख्याक दर्जा दिलेल्या शाळा आहे तिथे मराठी शिकवण्याकरता शिक्षक नाही. या आयोगाचे अध्यक्ष पॅरेखान यांच्यासोबत आम्ही दौरा केला, पण विषय मराठी शिकवायचा आहे, पण त्या शाळेमधल्या कुठल्याही शिक्षकाला मराठी शिकवता येत नाही अशी परिस्थिती आहे. याकरता अल्पसंख्याक आयोग पण प्रयत्न करतोय, पण माझी दादांना विनंती आहे की शिक्षण विभाग अशा अल्पसंख्याक शाळेवर जिथे मराठी विषय आहे तो शिकवण्याचं अनिवार्य आहे पण शिकवता येत नाही, तिथे काही व्यवस्था करणार आहे का, अशा शाळांवर ते कारवाई करणार आहेत का, नंबर 1. नंबर 2, दादा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 2022च्या यादीतले इंटरव्ह्यू आता सुरू झाले आहेत. मागच्या काळात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून विभागशा इंटरव्ह्यू व्हायचे, म्हणजे विदर्भातल्या माणसाला विदर्भातली शाळा मिळायची, पश्चिम महाराष्ट्रातल्या शिक्षकाला जो पास झालेला विद्यार्थी असेल त्याला विभागशा शाळा मिळायच्या. पण यावेळेला पुणे मुंबईतले विद्यार्थी नागपुरात येऊन शाळांमध्ये इंटरव्ह्यू देऊन राहिले आहेत आणि त्या विभागातल्या विद्यार्थ्यांवर तसा पवित्र पोर्टलमध्ये ज्यांनी परीक्षा दिल्या त्यांच्यावर अन्याय होतोय. आणि 21 नंतर 22च्या परीक्षेचे पवित्र पोर्टलचे जे काही याद्या आहेत त्या याद्यानुसार आपण इंटरव्ह्यू घेतोय. आता माननीय पाटील साहेबांनी सांगितलं तसाच विषय आहे की एक तर त्या शाळा यांना घेत नाही आणि त्या शाळा रिकाम्या राहतात आणि मग ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक ठेवून त्याला पगार देतात. माझी आपल्या माध्यमातून माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून किमान विदर्भातल्या किंवा आपले जे शासकीय विभाग आहेत, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, अशा ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला तिथल्या शाळांमध्ये इंटरव्ह्यू देण्याकरता आपण त्याला म्हणजे तिथलं प्रतिनिधित्व देणार आहोत का, तिथली म्हणजे आपण त्याला तिथली ज्याला असं म्हटलं की विदर्भातल्या पोराला विदर्भ देणार आहोत का, असा काही निर्णय आपण करू शकत असेल तर त्या विद्यार्थ्यांना न्याय होईल, आपण असा निर्णय करणार आहोत का. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दटके साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. जसं मी सांगितलं की गुणवत्तापूर्ण शिक्षक आणि त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने निवड झाली पाहिजे या भावनेतून जी काही पवित्र पोर्टल प्रणाली आलेली आहे त्याच्यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पण आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही बदल करणार आहोत त्याच्यामध्ये या गोष्टींचा समावेश करणार आहोत. काही ठिकाणावरनं अशाही सूचना आल्या की काही शिक्षक बांधव ऑलरेडी काही ठिकाणी त्यांना नोकरी मिळालेली आहे, परंतु ते पण परत त्या ठिकाणी अप्लाय करतात आणि मग त्या जागा त्या ठिकाणी अडवल्या जातात. आणि म्हणून या सर्व विषयांचा समावेश करून पुढच्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी सुधारणा करणार आहोत. मराठी सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये शिकवणं बंधनकारक हा निर्णय शासनाने त्या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये जर कोण कुचराई करत असेल तर ते बिलकुल सहन केलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई त्या संस्थेवर त्या शाळेवर त्या ठिकाणी केली जाईल. राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत गाणं हे बंधनकारक हे सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये या सर्व विषयांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. चला, लक्षवेधी क्रमांक 8 ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता लक्षवेधी क्रमांक 9 श्री शिवाजी पाटील. अध्यक्ष महोदय, लक्ष क्रमांक 9. गोरे साहेब, सन्माननीय मंत्री गोरे साहेब, लक्षवेधी क्रमांक 9. शिवाजी पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, कडिंग्लज, आजरा या तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व रस्ते दर्जनीती नसलेले रस्ते निधी अभावी नादुरुस्त खड्डेमय झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात व मार्च एप्रिल 2025च्या दिवसाने चंदगड, कडिंग्लज, आजरा तालुक्यातील ग्रामीण मुख्य रस्त्यावर असलेली प्रचंड रद्देहारी पाहता शेतकरी, नागरिक व विद्यार्थ्यांचा आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. आणि चंदगड तालुक्यात धनगरवाडे हे 22 धनगरवाडे आहेत. त्याच्यामधलं आज विद्यार्थ्यांचं शिक्षण, आज विद्यार्थी शिक्षणाभावी घरी बसलेले आहेत. आज तिथे रस्ते नाही आहेत आणि हे तातडीने होणं खूप गरजेचं आहे. तसंच रस्त्याची दुरुस्त आज झालेली असून सदर रस्त्यांची दर्जन देऊन निधीचा तरतूद करण्याबाबत कोणती कारवाई उपाययोजना केली नसते, तेव्हा शासनाने ठोस कारवाई करावी.
तसेच बेळगाव वेंगुर्ले रस्ता हा मी नॅशनल रस्ता व्हावा म्हणून मी मागणी करतोय. कारण आज पण तिथे त्या रस्त्यावरती 168 लोकांचा बळी गेलेला आहेत. त्यामुळे सरकारने गांभीर्य घेऊन हा रस्ता करावा आणि आपल्या मतदारसंघातील बेळगाव वेंगुर्ला रस्ता आपल्याला येत नसेल ना, तो PWD येतो, तरी सुद्धा म्हणणं मांडायचं होतं, एक आग्रहाचं होतं, लोकांच्या भावना आहेत म्हणून असं मांडतोय. तर आपल्या मतदारसंघातली सर चंदगड आजरा गणितमधली प्रचंड असं डोंगराळ भाग आहे, गड किल्ले आहेत आणि धनगरवाडा असल्यामुळे रस्ता आपल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाले साहेब. आत्ताचं दुर्लक्ष नाही आहे, कमीत कमी 50-75 वर्ष झाले तरी सुद्धा अजून आपल्याला तिकडे रस्ते नाहीत कुठला. म्हणजे त्याच्यामुळे शिक्षण आज घरी मुलं बसलेली आहेत आणि प्रत्येक धनगरवाड्यातून शहरामध्ये यायला तर कमी 12 किलोमीटर 15 किलोमीटर असा वेळ लागतोय. त्यामुळे सरकारने याचं गांभीर्य घेऊन आमच्या विद्यार्थ्यांचं पुढील भविष्य चांगलं घडवावं हीच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या रस्त्याच्या संदर्भातली ही लक्षवेधी सभागृहामध्ये उपस्थित केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य महोदयांनी जी मतदारसंघातली परिस्थिती मांडलेली आहे आणि त्या मतदारसंघामधल्या नॉन प्लॅन रस्त्यासंदर्भातला प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. माननीय सदस्य महोदयांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, दर्जोन्नती आणि दुरुस्तीसाठी रस्ते व पूल परीक्षण कार्यक्रम, जिल्हा वार्षिक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या सगळ्या योजनांच्या अंतर्गत रस्त्याची कामं होत असतात. तो ज्या ज्या रस्त्याची कामं, जे रस्ते ग्रामीण मार्ग आहे, इतर जिल्हा मार्ग आहे, त्या रस्त्यांसाठी निधी आपल्याला देता येतो आणि त्यातून बरीच रस्ते आपल्या मतदारसंघातले मंजूर आहेत आणि काहीची कामंही झालेली आहेत. जे रस्ते नॉन प्लॅन आहेत अशा रस्त्यासंदर्भातला आपला मुद्दा आहे आणि त्या संदर्भात निधी उपलब्ध व्हावा आणि त्या रस्त्यांची कामं व्हावीत हा आपला विषय आहे. मी या संदर्भात सांगू इच्छितो की चंदगड विधानसभा मतदारसंघातील 12 किलोमीटर रस्त्यांच्या दर्जोन्नतीचा प्रस्ताव प्राप्त झाला. त्यातला एक पहिला प्रस्ताव होता, तो 19 मार्च 2024 साली तो प्रस्ताव दिला होता. 5 किलोमीटर लांबीचा प्रस्ताव होता, तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि जो 13 मे 2025 रोजी जो प्रस्ताव आला त्यामध्ये अधिकच्या काही त्रुटी आहेत आणि त्या त्रुटीच्या पूर्तता झाली की लगेच त्याही रस्त्यांना आपण मान्यता देऊ आणि या रस्त्याची दर्जोन्नती आपण करू. तो आपण ज्या ज्या ठिकाणी असे काही रस्ते आहेत त्या संदर्भात दर्जोन्नतीचा कार्यक्रम आपण जिल्हा परिषदेला सूचना दिलेल्या आहेत आणि दर्जोन्नतीचे प्रस्ताव जे काही येतील ते आपण त्या रस्त्यांची दर्जोन्नती करून त्या रस्त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भातली भूमिका सरकारची आहे. या संदर्भात आतापर्यंत वार्षिक योजनेच्या अनुषंगानं 23-24ला कोल्हापूर जिल्ह्यासाठी 22,97 लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्याला चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये 6,20,00,000 कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत आणि सन 2024-25ला कोल्हापूर जिल्ह्यासाठी 72,83,00,000 निधी मंजूर झाला आणि त्यातला जवळजवळ 18,55,00,000 निधी चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी दिला. त्याची कामाची पूर्तता झालेली आहे. या माध्यमातून मी सभागृहाला हेही सांगू इच्छितो की 2014 पासून मुख्यमंत्री सडक योजनेचा जो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला आणि त्या माध्यमातून या राज्यातल्या प्रचंड जे रस्त्याचे प्रश्न निर्माण झालेले होते त्याला न्याय या माध्यमातून मिळताना आपण सगळेजण बघतोय. या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं जवळजवळ 53 किलोमीटरची लांबी मंजूर होती. त्यातल्या 45 किलोमीटरच्या लांबीचं काम पूर्णत्वाला गेलं आणि बाकीचं प्रगतीपथावर आहे आणि खास करून मुख्यमंत्री सडक योजनेतनं जवळजवळ 162 किलोमीटरचं काम मंजूर आहे आणि त्यातलं 106 किलोमीटरचं काम या निमित्तानं पूर्ण झालंय आणि 54 किलोमीटरचं काम आता अजून प्रगतीत आहे. त्यामुळं
माननीय सदस्य महोदयांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत त्या संदर्भात त्यांनी सांगितलेला मुद्दा खरा आहे की जे रस्ते ज्या रस्त्यांना दर्जोन्नती मिळाली नाही अशा ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची अवस्था अडचणीची आहे आणि त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता निर्णय घेतला आहे आणि 3 एप्रिल 2025 रोजी मंत्रालयामध्ये जेव्हा 100 दिवसाचा कार्यक्रम झाला त्यावेळी जे आढावा बैठक झाली त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ग्रामीण पाणंद रस्त्यासंदर्भात नियोजन आणि ग्राम विकास विभागाने प्रस्ताव सादर करण्याचा निर्देश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आम्ही ग्रामविकास खात्यानं आणि नियोजन विभागानं प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो मंत्रिमंडळाच्या मान्यतेला आला की पाणंद रस्त्याचं एक धोरण ठरेल आणि धोरण ठरल्यानंतर पाणंद रस्त्याला निधी उपलब्ध करून देऊन त्या भागातले रस्ते झाले पाहिजे ही माननीय मुख्यमंत्री मोदयांची भूमिका आहे आणि त्या अनुषंगानं सरकार कारवाई करेल. चला पुढे जाऊया. काय कशावर बोलायचं आहे बोला. अध्यक्ष महाराज, मान्य शिवाजी पाटील साहेब यांनी कोल्हापुरातल्या ग्रामीण रस्त्याच्या संदर्भातला त्यांच्या मतदारसंघातला चांदवड, गडहिंग्लज, आजरा या विभागातला त्यांनी प्रश्न मांडला. कोल्हापूर जिल्हा हा एक मोठा पर्यटन क्षेत्र असणारा एक जिल्हा आहे. महालक्ष्मीचं तिथं प्राचीन मंदिर आहे, गड किल्ले आहे आणि त्या कोल्हापुरात खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असते. त्यामुळे ग्रामीण रस्ते हे फार लवकर खराब होतात. मंत्री महोदयांनी उत्तर चांगले दिले आहे पण साहेब आता वाढती लोकसंख्या, वाहन या सगळ्याचा अभ्यास केला तर हा एका मतदारसंघाचा नाही संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. हे रस्ते येतात जिल्हा परिषदच्या इकडे, जिल्हा परिषदवाले आमदारांनी रस्ता टाकला तर NOC देत नाही. आता या रस्त्याची दर्जा वाढ करायला लागते. आता ग्रामीण रस्त्याले जो आहे त्याला जिल्हा मार्ग करायला लागते, जो जिल्हा मार्ग आहे त्याला राज्य मार्ग करायला लागते, जो राज्य मार्ग आहे त्याला केंद्रीय मार्ग करायला लागते. याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही अध्यक्ष महाराज. म्हणून माझी मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे रस्ते आहे आता त्या रस्त्यावर वाहनं वाढलेली आहे, लोकांची ये जा वाढलेली आहे आणि खास करून कोल्हापूरमध्ये तर अनेक जिल्हे पर्यटकाचे क्षेत्र आहे ना. आता पर्यटकांची इतकी गर्दी वाढली आहे की आता ट्रॅफिकमुळे, पाण्यामुळे, अडचणीमुळे खूप त्रास त्या सैलानी लोकांना सहन करायला लागणार आहे. म्हणून जे आज आपण 3 मीटरचा रस्ता करतो, आज ग्रामीण मार्गाचा रस्ता आपल्याला किमान 7 मीटरचा करावा लागेल. तर रस्त्याची चवळी वाढवण्यासंदर्भात आपण काही निर्णय धोरणात्मक घेणार आहेत काय? जे ग्रामीण रस्ते मार्ग आहे ते राज्य मार्गाला देण्यासंदर्भात आपण जिल्हा परिषद आज अस्तित्वात नाही आहे. आता निवडणुका लागणार आहे, आचारसंहिता लागायच्या पहिले तुम्ही PWD आणि ग्रामविकास मंत्रालय एकत्र बसून ज्या रस्त्यावर जास्त वर्दळ आहे असे रस्ते PWD ला आपण हँडओव्हर करणार आहेत काय? आणि अजून माझी एक मागणी आहे, साहेबाच्या याच्यात येत नाही पण PWD नाही ज्याच्यावर जास्ती वर्दळ झालेले असे रस्ते केंद्र रस्त्यांना देण्यासंदर्भातली शिफारस राज्य शासन केंद्र सरकारले करणार आहेत का? आणि या सगळ्या रस्त्यांचा दर्जा सुधारण्याच्या संदर्भात काय पावलं मंत्री महोदय उचलणार आहे? आणि मुख्यमंत्री जो रस्ता जोड योजना आहे तो खूप चांगला आहे पण अध्यक्ष महाराज माझी विनंती आहे मंत्री महोदयाला, एका आमदाराला आपण किती देतो? 15 किलोमीटर, 20 किलोमीटर, 25 किलोमीटर. एका मतदारसंघातनी आता माझा मतदारसंघ 99 किलोमीटरचा आहे, साहेबाचा मला माहित नाही. आता ह्या जर रस्त्याच्या सुधारणा करायच्या असल्या तर आमची तर वय होऊन जाईल 75, तो काय मी तर राहू का नाही. आमच्या कालावधीत आमच्या मतदारसंघातले संपूर्ण ग्रामीण रस्ते होण्याच्या संदर्भात वर्ल्ड बँकेपासून लोन घेऊन जास्तीत जास्त किलोमीटर प्रत्येक मतदारसंघातल्या आमदाराला 100 किलोमीटर रस्ता देण्याच्या संदर्भात राज्य शासनाने आपण शिफारस करणार आहे काय? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य महोदयांनी 2-3 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न त्यांचा असा आहे की जिल्हा परिषदेच्या रस्त्याची वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीसाठी त्यांनी त्या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे. या संदर्भात मी सदस्य महोदयांना सांगू इच्छितो की मुळातच जिल्हा परिषद रस्त्यावरची वाहतूक वाढली, त्याच्यात
ओव्हरलोडेड गाड्या त्या रस्त्यावरनं जातात, या संदर्भात खास करून मुख्यमंत्री मोदयांनी आता निर्णय घेतलेला आहे आणि मुख्यमंत्री सडक योजनेतले सगळे रस्ते आता कॉन्क्रीटचे आणि व्हाईट टॉपिंगचे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तो प्रश्न मार्गी लागेल. त्यासोबत ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचं अधिग्रहण करणं आता तसं शक्य नाही आहे, जमिनीचं अधिग्रहण करणं शक्य नाही, ज्या ठिकाणी रस्ते मोठे उपलब्ध आहेत त्या ठिकाणी 5 मीटरचे आणि ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी 3-3.5 मीटरचे रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेत आपण करतो. त्यामुळे फक्त रस्त्याचा रुंदीकरणाचा विषय जेव्हा येतो तेव्हा जमिनीच्या अधिग्रहणाचा विषय त्या निमित्ताने येतो आणि त्यामुळं या सगळ्याचा विचार करून ज्या ज्या ठिकाणी रुंदी वाढवणं आवश्यक आहे त्या ठिकाणी तो विचार केला जाईल. आणि ज्या ठिकाणी आता या रस्त्याच्या संदर्भात आपण दुसरा विषय मांडला की जिल्हा परिषदेच्या रस्त्याचा आपण PWDला देणार का, असे जे जे प्रस्ताव आलेले आहेत त्या प्रस्तावांना आपण मान्यता दिलेली आहे. पण एक विचार केला पाहिजे की आपण सगळे रस्ते जिल्हा परिषदेचे PWDला आपण देणार आहोत, PWD त्या रस्त्याचा सगळ्या रस्त्यांना मान्यता देणार आहे का याचाही विचार आपण करायला लागेल. त्यामुळे ज्या ज्या रस्त्याने आवश्यक रस्ते आहेत आणि त्या रस्त्यांचं PWDकडे वर्ग करणं आवश्यक आहे ते रस्ते आपण नक्की करतो. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री सडक योजनेतनं जेवढे रस्ते आज या कालखंडामध्ये झालेले आहेत, मला वाटते माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण मनापासून धन्यवाद या निमित्तानं दिले पाहिजेत की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढे रस्ते झाले नव्हते तेवढे रस्ते या महाराष्ट्रामध्ये झालेले आपण सगळेजण बघतोय. आणि त्या अनुषंगानं जवळजवळ मुख्यमंत्री सडक योजनेतनं 11,697 कामं मंजूर झाली. त्याची एकूण लांबी आहे 46,106 किलोमीटर आणि त्याची किंमत आहे 36,000 कोटी रुपयाचे रस्ते. पाठीमागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही नव्यानं आणलेली योजना आहे आणि त्यातून ग्रामीण भागातल्या रस्त्याचं जाळं उभं करण्याचं काम या निमित्तानं झालेलं आहे. त्यामुळे आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भात जे उचित प्रस्ताव येतील त्या संदर्भात विचार केला जाईल आणि ज्या ठिकाणी रस्त्याच्या रुंदीकरणाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी विचार केला जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 10 डॉक्टर बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्र शासन हे गतिमान सरकार म्हणून ओळखलं जात आहे. विधान परिषदेमध्ये ज्येष्ठ सदस्य भाई जयंत पाटील यांनी ही लक्षवेधी 4 वेळा मांडली. निवडून आल्यापासून मी 3 वेळा मांडलेली आहे. शेतकरी कुटुंबातील असलेले तत्कालीन मंत्री महोदय सन्माननीय अनिल पाटील साहेबांनी या लक्षवेधीच्या अनुषंगाने चारा छावणी चालकांना अनुदान देण्यासाठी बैठक घेऊन 1 जुलै 2024च्या मंत्रिमंडळाच्या समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव सादर करून याला मान्यता देण्यासाठी सर्व मंत्रिमंडळाने त्यासाठी दखल घेतली. पण अध्यक्ष महाराज, शेतकरी मुक्या जनावरांना स्वतःच्या मुलाप्रमाणे जपतो आणि या मुक्या जनावरांना जीवदान देण्याचं काम एप्रिल 2019 ते ऑक्टोबर 2019 या कालावधीमध्ये सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांनी त्या मुक्या जनावरांना जगवण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे. आज ते मुक्या जनावरांना जगवत असताना त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेऊन त्या छावण्या चालवल्या. कागदपत्रामध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटीच्या संदर्भात पूर्तता करून 28 जून 2024 रोजी सुधारित प्रस्ताव शासनाकडे सादर केला. मार्च 2025च्या अर्थसंकल्पामध्ये आताचे मंत्री महोदय सुद्धा शेतकरी कुटुंबातलेत आणि ते शेतकऱ्यांबद्दल संवेदनशील आहेत अशी मला खात्री आहे. आणि त्यांनी त्या लक्षवेधीच्या उत्तरामध्ये असं सांगितलं होतं की हा प्रस्ताव अनुदान देण्यासाठी राज्य कार्यकारिणी समोर तात्काळ बैठक घेऊन आम्ही त्या अधिवेशन संपण्या अगोदर हे अनुदान वितरित करू. अद्याप ही राज्य कार्यकारिणी समितीकडून मान्यता मिळालेली नाही. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सांगोला तालुक्यातले 20,86,90,596 रुपये आणि मंगळवेढा तालुक्यातले 12,07,50,731 रुपये एवढी रक्कम आपण हे अधिवेशन संपण्या अगोदर राज्य कार्यकारिणी समिती समोर हा प्रस्ताव सादर करून त्याला मान्यता घेणार का? आणि ग्रामीण भागामध्ये बैलपोळा हा पशुधन म्हणून
थाटामाटात साजरा केला जातो, त्या शेतकऱ्यांच्या मुख्या जनावरांना ज्यांनी जगून पुण्याचं काम केलं त्या चारा छावणी चालकांना अधिवेशन संपण्या अगोदर, बैलपोळ्या येणे अगोदर आपण हे अनुदान वितरित करणार का? चला मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य देशमुख साहेबांनी मागच्याही अधिवेशन काळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. मुळामध्ये सन 19-20 यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये 10 तालुक्यात 299 चारा छावण्या उघडण्यात आल्या होत्या. त्याकरता 19-20 आणि 20-21 मध्ये एकूण 245.23 कोटी एवढं अनुदान जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यात आलं होतं. त्यापैकी 205.84 कोटी रुपये हे संबंधित छावणी चालकांना अदा करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 39.39 कोटी रुपये निधी जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला पुन्हा समर्पित केलेला आहे. या अनुषंगानं काही चारा छावण्यांच्या तक्रारी त्या काळी प्राप्त झाल्या आणि त्याच्यानंतर त्या तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये बैठक घेऊन सकारात्मक निर्णय हा 30/5/22च्या बैठकीत त्यांनी त्या संदर्भातला निर्देश दिले आणि त्या संदर्भातला प्रस्ताव हा विभागीय आयुक्तांच्याकडून विभागाला पुन्हा त्या ठिकाणी आला. मंत्रिमंडळ उपसमितीनं या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेऊन सदर निर्णय किंवा सदर प्रस्ताव हा राज्य कार्यकारी समिती की जी NDRF आणि SDRFच्या निकषानुसार ही समिती, या समितीला ते अधिकार आहेत, त्यानुसार या समितीपुढं सदर प्रस्ताव गेला. या समितीच्या अध्यक्षा या चीफ सेक्रेटरी या समितीच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या संदर्भात ती बैठक घेऊन, मी आपल्याला त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही बैठक तातडीनं राज्य कार्यकारी समितीची घेऊ. त्या पद्धतीनं बैठक झाली आणि सदर प्रस्ताव हा मुख्यमंत्र्यांच्याकडं त्यांनी मान्यतेकरता पाठवला. आत्ताच मुख्यमंत्र्यांच्याकडून सदर फाईल ही पुन्हा एकदा विभागाकडे आलेली आहे. आपल्या या प्रश्नाच्या अनुषंगानं मी निश्चितपणानं आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या 7 दिवसांमध्येच राज्य कार्यकारी समितीची बैठक लावून या संदर्भात निर्णय घेण्याचे निर्देश हे मुख्य सचिवांना निश्चितपणानं देण्यात येतील आणि त्या पद्धतीनं अनुदान जे शिल्लक आहे त्याचं वितरण होईल. समाधान अवतडेजी. थोडक्यात मंत्री अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे आणि हा 2019-20 पासून अध्यक्ष महोदय ह्या 19-20ला छावण्या झाल्या. आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 10 तालुक्यामध्ये जवळजवळ 299 छावण्या दिल्या. त्यामधल्या 245 कोटी अनुदान त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी वितरित केलं. अध्यक्ष महोदय, थोड्याशा रेकॉर्ड मेंटेनसाठी त्या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या सांगोला आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यातील चारा छावणी चालकांना त्या ठिकाणी देयक अनुदान अजून अद्यापपर्यंत अदा केलं नाही. अध्यक्ष महाराज, खरं म्हणजे तत्कालीन मंत्री अनिल पाटील साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी योग्य निर्देश देऊन त्या ठिकाणी मदत पुनर्वसन विभागाने आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितलं की उपसमितीने चारा छावण्याच्या अनुदानाची मान्यता मिळण्याची परवानगी या ठिकाणी दिलेली होती. अर्थ खात्याकडून सुद्धा त्या ठिकाणी ती मान्यता दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, अनुदानाचं खरं म्हणजे वितरण लवकरात लवकर व्हायला पाहिजे होतं, परंतु अध्यक्ष महोदय अद्याप अनुदानाचं वितरण मंगळवेढा आणि सांगोला दोन्ही तालुक्यातील जे चारा छावणी चालक आहेत ह्या चारा छावणी चालकांना अद्याप त्यांचे पैसे मिळालेले नाहीत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत मंत्री महोदय आणि सरकारला सांगू इच्छितो की या मुक्या जनावरांना सांभाळण्यासाठी आज त्या चारा छावणी चालकाने बँकेची कर्ज काढली, वेळ प्रसंगी सावकाराकडून त्या ठिकाणी कर्ज काढलं. आज परिस्थिती चारा छावणी चालकांची अशी आहे अध्यक्ष महोदय की घरात लग्न आहे तरी सुद्धा त्या ठिकाणी पैसे नसल्यामुळं दररोज सावकार येतोय, बँकेची लोक त्या ठिकाणी दारात येतात. तर अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला आणि मंत्री महोदयांना
विनंती करतोय की बऱ्याच वेळेला जी लक्षवेधी झाली आहे, बऱ्याच वेळेला ह्याच्या मागण्या मी आणि या ठिकाणी आमचे सांगोलेचे सहकारी आमदार बाबासाहेबजी यांनी दोघांनी या ठिकाणी वारंवार सगळ्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला आहे, परंतु या ठिकाणी आमच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश यावं आणि या चारा छावणी चालकांच्या अनुदानाला बिलाला त्या ठिकाणी लवकरात लवकर मान्यता द्यावी. आणि आज जी राज्य कार्यकारी समितीकडे मंत्री महोदयांनी जसं उत्तर दिलं की या समितीकडे त्या ठिकाणी अहवाल पाठवला जायचा आहे, पण हा अहवाल किती दिवसात होणार आणि हे अनुदान किती दिवसात मिळणार हे मंत्री महोदयांनी स्पष्ट करावं. मंत्री महोदय. सन्माननीय सदस्य अवताडे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर ती वस्तुस्थिती आहे की 19-20ला या चारा छावण्या सुरू होत्या आणि 19-20 आणि 20-21ला या संदर्भातलं 205.84 कोटी अनुदान हे चारा छावणी चालकांना मिळालं. परंतु उर्वरित जे अनुदान आहे यामध्ये सांगोला जिल्ह्यातलं 20,86,00,000, मंगळवेढा तालुक्यातलं 12,07,00,000, मोहोळ तालुक्यातलं 42,00,000 आणि पंढरपूरमधलं 8,00,000 असं या 4 तालुक्यातलं एकूण 33,44,00,000 इतकी सुधारित अनुदान मागणीचा हा प्रस्ताव निश्चितपणाने आहे. मुळामध्ये हा जुना विषय असल्यामुळं थोडासा याला विलंब लागतोय हे मला निश्चितपणानं मान्य आहे, परंतु मी एवढं सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की 7 दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय घेतला जाईल आणि पुढच्या अधिवेशनामध्ये ही लक्षवेधी येणार नाही याची 100% मी आपल्याला खात्री. चला त्यांची लक्षवेधी तत्कालीन मंत्री महोदय आणि सध्याचे मंत्री महोदय हे शेतकरी कुटुंबातले असल्या कारणाने आपण संवेदनशीलपणाने याकडे सकारात्मक भूमिका घेऊन 7 दिवसामध्ये आपण हा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्याबद्दल माझ्या जिल्ह्याच्या वतीनं, विशेष करून सांगोला आणि मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं आपलं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलंय. 7 दिवसात आपण पैसे देणार. माझी फक्त मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की 2019 पासून ह्यांनी व्याजानं अडचणीत आलेले आहेत, तर यांना आमची विनंती आहे आपल्याला अशी आहे की व्याजासहित पैसे त्या ठिकाणी द्यावे, तर ते ठिकाणी बाहेर येतील, नाहीतर हे सगळे संपलेत 5 वर्षात अडचणीत येतील. मंत्री महोदय बोला, तुम्हाला बोलायचं. सन्मान्य सदस्यांनी या अनुदानाच्या अनुषंगानं व्याजाची जी मागणी केली, मुळामध्ये SDRF आणि NDRFच्या निकषामध्ये व्याज देण्याचं कुठेही प्रोव्हिजन नाही, त्यामुळं व्याजाची रक्कम आपल्याला जरी तुमची मागणी असेल तरी आपण ती देऊ शकत नाही. तर शेवटचा प्रश्न सुरेश धसजी. अध्यक्ष महोदय, 2018-19चा हा प्रश्न आहे. माननीय देशमुख साहेबांनी ही लक्षवेधी मांडली. हे मला मान्य आहे की व्याजासह पैसे मिळणार नाही, परंतु मंत्री महोदयांनी उत्तर देताना काय सांगितलंय की 7 दिवसामध्ये बैठकीच्या समोर मांडून त्याच्या बाबतीतला निर्णय घेऊ आणि पुढच्या अधिवेशनाच्या आत पैसे देऊ. माझं म्हणणं आहे की अध्यक्ष महोदय, हे ऑलरेडी कर्जबाजारी झालेले असणार हे सगळे लोक. 21 कोटी जवळपास एका तालुक्याचे आहेत, एका तालुक्याचे 12-13 कोटी रुपये आहेत. हे अनेक लोक असतील छावण्या चालवणारे. तर हे म्हणजे 18 पासून आतापर्यंत म्हणजे विधानसभेची एक टर्म होऊन गेली अध्यक्ष महोदय. एक अख्खं पंचवार्षिक योजना संपून गेली. आता जे आहे 7 दिवसामध्ये निर्णय घेऊन किमान महिन्याभरामध्ये तरी याचं पैशाचं वितरण होईल असं उत्तर माननीय मंत्री महोदय देतील का? मंत्री महोदय. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य धस साहेबांनी जो प्रश्न केला, मी त्यांना निश्चितपणानं मी असं उत्तरात बोललेलोच नाही की पुढच्या अधिवेशनापर्यंत पैसे देऊ. मी असं म्हणलं की पुढच्या अधिवेशनाला हा प्रश्न उपस्थित होणार नाही याची 100% खबरदारी किंवा आश्वासन मी दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी प्रश्न दुसरा विचारला की बाबा 7 दिवसामध्ये या संदर्भात बैठक घेऊन महिन्याभरामध्ये वाटप करणार का? तर निश्चितपणानं आपण जो प्रश्न किंवा जी अपेक्षा व्यक्त केली
त्या पद्धतीनं हा निर्णय घेतला जाईल. चला शासकीय विधेयक शासकीय विधेयके सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व नियमन सुधारणा विधेयक 2025. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विनियम सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 81 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. आता सत्तारूढ पक्षाचे दोन्ही प्रस्ताव एकत्र करून 293चे सत्ताधारी पक्षाचे 293चे दोन्ही प्रस्ताव एकत्र चर्चेला आता घेण्यात येतील आणि आता या प्रस्तावाला सुरुवात करण्यात येत आहे. काय विधेयक आपलं काय घेणं? कोणतं विधेयक? 79 द्या. शासकीय विधेयक विचारखंडशः विचार संमत करणे. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2025. आणलं तुम्ही मांडा. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्रहीकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 खंड 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधिग्राहीकरण विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधिग्रहीकरण विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्रहीकरण विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. आता सत्ताधारी पक्षाचे दोन्ही प्रस्ताव 293चे एकत्र करून आता चर्चेला घेण्यात येतील आणि प्रस्तावाची सुरुवात आता करण्यात येत आहे.
श्री संजय कुटे. हॅलो, वाचले मी. सन्मान्य श्री संजय कुटे. नावं सांगा त्यांना, नाव. नाही, पहिलं नाव हे हा? चला, सन्मान्य सदस्य श्री राहुल कुल. राहुल कुल साहेब. मी बोलतो. नाही, मी सुरुवात करणार. माझं अध्यक्ष महोदय, नावच कशासाठी पाहिजे यार तुला? चला, दटके साहेब बसा, आपण नाव सांगतो तुम्हाला, बसा. बसू नको मग. अध्यक्ष महोदय, मविस नियम 293 अन्वये सत्तारूढ पक्षाचे दोन्ही प्रस्ताव आपण क्लबिंग करून आता चर्चेला घेतो अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये बरेचसे विषय अध्यक्ष महोदय महाराष्ट्र पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून, विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आणि माननीय पंतप्रधान मोदीजींचं जे ध्येय आहे, जे स्वप्न आहे की 2047 पर्यंत हा विकसित भारत तयार करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीचं सुद्धा एक ध्येय, आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे की 2047 पर्यंत मोदीजीच्या ध्येयाच्या अनुरूप असं काम करून या महाराष्ट्राला सुद्धा विकसित महाराष्ट्र हा करण्याचा आपला संकल्प अध्यक्ष महोदय. आणि देश हा जेव्हाच विकसित होईल, 2047 पर्यंत जे ध्येय आहे ते तेव्हाच गाठता येईल ज्या वेळेस महाराष्ट्र विकसित होईल अध्यक्ष महोदय. कारण महाराष्ट्र आहे ग्रोथ इंजिन अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राची स्वतःचं अर्थकारण हे जीडीपी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगदान देणारं अर्थकारण महाराष्ट्राचा अध्यक्ष महोदय. आपण पाहतो अध्यक्ष महोदय की 2014 पूर्वी अध्यक्ष महोदय विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये, मग तो सिंचन क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, या मेन सेक्टरमध्ये की जिथून रेव्हेन्यू जास्त जनरेट होतो अध्यक्ष महोदय, आणि त्याचप्रमाणे रोजगाराची निर्मिती होते. पण या क्षेत्रांकडे 2014च्या पूर्वी पाहिजे त्या प्रमाणात लक्ष दिलं गेले नाही अध्यक्ष. कोरोनामध्ये जर आपण पाहिलं असेल अध्यक्ष महोदय, पूर्ण जगामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास बंद होतं. पण त्याही वेळेस या देशाला अध्यक्ष महोदय कृषी क्षेत्रानं वाचवलेला अध्यक्ष महोदय. आमचा शेतकरी शेतात होता अध्यक्ष महोदय. आमची खरेदी जर त्यावेळेस पाहिली, अतिशय महाराष्ट्राची जर पाहिली, तर त्यावेळेस कापसाची खरेदी हे पावसाळ्यामध्ये म्हणजे जुलै ऑगस्ट पर्यंत अध्यक्ष मध्ये खरेदी करण्यात आली. कोरोनाचा पिरियड चालू असताना एक बंपर अशी खरेदी महाराष्ट्रात अध्यक्ष मध्ये झाली. आणि मग शेतकरीच्या मालाच्या उत्पादनातून कोरोनाला फाईट करण्यासाठी भारत देश सक्षमतेने उभा राहिला अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेस जगाला सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्या देशानं खाद्य पुरवण्याचं काम कोरोनामध्ये अध्यक्ष महोदय केलं. म्हणून हे शेती क्षेत्र असेल अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचं. जीडीपी मध्ये किती योगदान आहे हे जर आपण वेगळं ठेवलं अध्यक्ष महोदय, खूप ठीक आहे, इंडस्ट्री जास्तच असणार आहे, सर्व्हिस सेक्टरचं जास्त असणार आहे, परंतु कृषीचं योगदान बाकीच्या देशांपेक्षा भारतामध्ये जीडीपी मध्ये अध्यक्ष महोदय कृषीचं योगदान हे सगळ्यात जास्त आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही अमेरिका अध्यक्ष मध्ये बघाल, अमेरिकेचं जे योगदान आहे जीडीपी वाढवण्याचं अर्थकारणामध्ये, ते जास्तीत जास्त वेपन्स आणि शस्त्रास्त्र निर्मिती त्याच्यामधून असेल, तेलाच्या याच्यामधून असेल, पण इंडस्ट्रीमध्ये बी कमी आहे आणि सगळ्यात कमी असेल तर कृषी क्षेत्रात अध्यक्ष. आणि म्हणून या देशाला नाही जगाला आपण बघितलेलं अध्यक्ष महोदय की वेळोवेळी आपत्तीमध्ये असेल, युद्धाच्या याच्यात, सगळ्या याच्यामध्ये खाद्य पुरवण्याचं काम हे भारताने केलं. आज भारताची एवढी सक्षमता अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे 2014 नंतर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये देशात आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात जे कृषी क्षेत्रात काम झालं अध्यक्ष महोदय, त्यामुळेच आज आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की 3 वर्ष
ते 4 वर्ष या देशावर काही आपत्ती आली, युद्धाची असेल कोणती असेल, जरी आपल्या देशात काही पिकलं नाही तरी 3 ते 4 वर्ष 150 कोटी जनतेला जेवणासाठी आणि पोट भरण्यासाठी लागणारं अन्न आपण स्टॉकमध्ये, आपल्या अध्यक्ष महोदय, स्टॉकमध्ये इतकी मोठी क्षमता या देशामध्ये आपण निर्माण करून ठेवलेली अध्यक्ष महोदय. पण हे करत असताना अध्यक्ष महोदय त्याच कृषीच्या याच्यामध्ये आपलं दुर्लक्ष होता कामा नये अध्यक्ष महोदय. 2014 नंतर अध्यक्ष महोदय खूप प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये, कारण देशाचं मी आता बोलणार नाही, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये कृषी क्षेत्रामध्ये करण्यात आले. त्यातला सगळ्यात पहिला जर असेल अध्यक्ष महोदय तर जलयुक्त शिवार, त्याची यशस्वीता अध्यक्ष महोदय ही सर्व देशाने पाहिली अध्यक्ष महोदय, आणि देशाने सुद्धा ती योजना स्वीकारली अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार. आणि जलयुक्त शिवार मध्ये शासनाचे निधीच्या बरोबरच अध्यक्ष महोदय स्वयंसेवी संस्था असतील, सेलिब्रिटीज असतील, पॉलिटिशियन्स असतील, आणि त्याचप्रमाणे जनतेचा सहभाग अतिशय मोठा राहिला. आणि 2014 ते 19 मध्ये अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रात न भूतो न भविष्य तिथे जलयुक्त शिवार मध्ये काम झालं अध्यक्ष. लाखो ठिकाणी अध्यक्ष महोदय, लाखो ठिकाणी कामं झाले. कुठं नदी खोलीकरण असेल, कुठं रुंदीकरण असेल, कुठे शेततळे असेल, कुठे गाळ काढणं असेल, कुठं रिचार्ज शाफ्ट असेल, कुठं कोल्हापुरी बंधारे असतील, कुठं बाकीचे बंदिस्त बंधारे असतील, वेगवेगळे सिमेंट बंधारे असतील, अतिशय मोठे कामं. आणि अध्यक्ष महोदय त्या पिरियड मध्ये जनता सुद्धा झपाटल्यासारखी अध्यक्ष महोदय श्रमदानामध्ये सामील झाली अध्यक्ष महोदय. श्रमदानामध्ये आम्ही पाहायचो, आपण सगळेच लोकप्रतिनिधी पाहायचो की समरमध्ये, उन्हाळ्यामध्ये रोज कुठे ना कुठे आमदाराला बोलवायला जायचं की या ठिकाणी खोली का आमदार साहेब तुम्ही आलं पाहिजे श्रमदानाला. आणि बरेचसे आमदार हे श्रमदान त्या लोकांसोबत करून त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जायचे अध्यक्ष महोदय. आणि वेगळ्या प्रकारचे स्पिरिट हे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून त्याचा परिपाक हा झाला अध्यक्ष महोदय की आपण शाश्वत जे सिंचन म्हणतो अध्यक्ष महोदय, की जे सिंचन अध्यक्ष महोदय धरणावरून घेतलं जातं, सरफेस मधून घेतलं जातं, जे धरणाच्या याच्यामधून पाईपलाईनद्वारे असेल, बाकीच्याद्वारे असेल, पण तो अध्यक्ष महोदय पाण्याची भूगर्भातली पातळी हे वाढवण्याचं काम जलयुक्त शिवारने केलं अध्यक्ष महोदय. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये डार्क झोन तयार झाले होते 2014च्या पुढे. बरेचसे तालुके असे होते की ते डार्क झोन मध्ये होते, कारण अतिउपसा, ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑफ वॉटर, विहिरीच्या माध्यमातून असेल, बोरवेलच्या माध्यमातून असेल अध्यक्ष महोदय, ते एवढा मोठ्या प्रमाणात झाला अध्यक्ष महोदय की त्यामुळे भूजल स्तर जो आहे तो खूप खाली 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 जात राहिला. आणि त्याचा परिपाक हा झाला की आपली शेती कोरडवाहू राहिली. आणि त्याचबरोबर त्या खाली जेवढे आपण भूजल स्तरामध्ये गेलो अध्यक्ष महोदय, पिण्याचं पाणी आपल्याला आरोग्यास घातक असं पाणी आपल्या नशिबी आलं अध्यक्ष महोदय. अरे देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये त्या पिरियडमध्ये, त्या पूर्वी अध्यक्ष महोदय किडनीचे डिसीज असतील, जे पाण्याचे वॉटर बॉर्न डिसीज असतील अध्यक्ष महोदय, ते ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑफ वॉटरमुळे तोही या परिणामाला आपल्याला सामोरं जावं लागलं अध्यक्ष. आणि म्हणून जलयुक्त शिवारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रातली भूजल पातळी जी अध्यक्ष महोदय जमिनीतली ती अतिशय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली. आणि अध्यक्ष महोदय मी फक्त एक उदाहरण देणार आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही बाकीचे मतदारसंघातले आपले सन्माननीय आमदार इथं आहेत, सगळ्यांनी एकवेळेस जनतेशी चर्चा तर करतोच, आपण रोजच भेटतो, शेतकऱ्यांशी रोजच भेटतो, लोकांशी रोजच भेटतो. निश्चितपणे तुम्ही त्यांना विचारा अध्यक्ष महोदय, इतका त्याचा परिणाम. मी एकाच माझ्या मतदारसंघात फक्त उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. जलयुक्त शिवारचं अध्यक्ष महोदय प्रत्येक योजना मतदारसंघात राबवल्या गेली. मग ते पाणी फाउंडेशन असेल त्याची कामं आमच्या पुण्याच्या, जैन फाउंडेशन असेल त्यांचीही कामं आमच्या मतदारसंघात, सगळ्या प्रकारच्या स्वयंसेवी संस्था असतील, लोकांचा लोकसहभाग असेल, शासनाचा सहभाग असेल. आज त्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष मध्ये 2014च्या पूर्वी जळगाव जामोद मतदारसंघ तसाही तो खार पानपट्ट्यामधला मतदारसंघ आहे, त्याची भूजल स्तरची रचना ही वेगळीच आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 2014च्या पूर्वी अतिउपसा पाण्याचा केल्यामुळे, कारण लोकांना शेवटी शेतकऱ्याला वाटतं की मी थोडंसं बागायती केलं तर माझं जीवन सुधारेल, तो बिचारा करतोच आहे,
पण एवढं पाणी उपसलं गेलं की ते तालुके डार्क झोन मध्ये गेले की त्या तालुक्यामध्ये विहिरी खोदण्यास सुद्धा बंदी आली. मग शासनाच्या विहिरी नाही खोदता आल्या तो सिंचन कुठून होणार आहे? पण 2014 मध्ये जलयुक्तच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पाण्याची पातळी, आज मी अभिमानानं सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, कोणीही मतदारसंघात जाऊन पाहावं, एकही विहीर आटत नाही. एकही विहीर आटत नाही अध्यक्ष महोदय. 24 तास चालणार आमच्या विहिरी झाल्या. 2014च्या पूर्वी ज्या कोरड्या विहिरी पडल्या होत्या जिथं पाण्याचा थेंब नव्हता त्या सगळ्या विहिरी रिचार्ज झाल्या आणि आज त्याच्यामध्ये मुबलक आमच्यावर पाणी अध्यक्ष महोदय. आज 90% रब्बीचा हंगाम हा त्या 2 तालुक्यामध्ये आम्ही बागायती करू शकतो आहे. आणि म्हणून या पद्धतीची एक रचना 2047चा भारत जो आहे, महाराष्ट्र जो विकसित करण्यासाठी अध्यक्ष महोदय अतिशय कल्पकतेनं, अतिशय विजनरी, अतिशय विजन ठेवून आमचे देवेंद्रजी फडणवीस विजनरी नेता हा कसा असावा 2047 मध्ये जर आपल्याला हा भारत विकसित करायचा आहे तर महाराष्ट्राचा सहभाग सगळ्यात मोठा असला पाहिजे आणि त्यासाठी कृषी क्षेत्र हे बळकट झालं पाहिजे. आणि म्हणून सिंचनावर लक्ष देण्यात आलं 2014 पासून. त्याच्यापूर्वी सिंचनावर मी 10 वर्ष त्याच्यापूर्वी सुद्धा आमदार होतो. दर अधिवेशनामध्ये एकच प्रश्न असायचा अध्यक्ष महोदय, विदर्भाचा बॅकलॉग, विदर्भाचा बॅकलॉग, विदर्भाचा बॅकलॉग. सिंचन क्षेत्र किती, तर एवढे कामं केले 0.1% वाढलं, एवढंच वाढलं. सिंचन वाढतच नाही, वाढतच नव्हतं अध्यक्ष महोदय. पण 2014 नंतर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलं अध्यक्ष महोदय, सिंचनावर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. जो जिगाव प्रकल्प विदर्भातला, गोसी खुर्द असेल, कोकणातले प्रकल्प असतील, पश्चिम महाराष्ट्रातले प्रकल्प असतील, काही प्रकल्प मोदीजींनी त्यांच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाच्या योजनेत घेतले आणि त्या योजनेमधून बळीराजा प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात निधी देणारं मोदी शासन आलं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय प्रकल्पाला गती मिळाली अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात देवेंद्रजींनी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करत करत कितीतरी प्रकल्प आपण पूर्ण केलेत आणि कितीतरी प्रकल्प आता पूर्णत्वाकडे आपले जात आहेत अध्यक्ष महोदय. सिंचनाची क्षमता दिवसेंदिवस आपली वाढते अध्यक्ष महोदय. आणि शेवटी काय अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय मला माहिती आहे अध्यक्ष महोदय की आता अवकाळी पाऊस असेल अध्यक्ष, पाण्याचं काही हे नाही अध्यक्ष महोदय, कधी येईल कधी जाईल, किती पडेल, एका दिवसात पूर्ण शेती चालली जाईल अध्यक्ष महोदय. त्यामुळे हवामान अध्यक्ष महोदय ग्लोबल वॉर्मिंगमुळे आपण पाहतोय हवामान अतिशय प्रतिकूल झालेलं अध्यक्ष महोदय. कधी काय होईल सांगता येत नाही, रेनफॉल कधी काय होईल ते सांगता येत नाही. आणि म्हणून त्या पद्धतीनं आता विचार करण्याची पर्यावरणाचा ऱ्हास जो होतोय तो विचार करून आपल्याला 2047 पर्यंत शेती आणि सिंचन याच्या योजना तयार करून एक स्ट्रक्चरल आपल्याला पुढे जावं लागणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आज सिंचनाच्या प्रकल्पाला अतिशय महत्व महाराष्ट्रात दिले जाते अध्यक्ष महोदय. मी एका प्रकल्पाचं फक्त उदाहरण देणार आहे, बाकीच्यांना टेंबू पासून सगळे प्रकल्प माहित आहेत. गोशी खुर्दात कोणत्या झपाट्यानं आपले प्रकल्प पुढे जातात सगळ्यांना माहिती आहे. टेंबूचा तर आमचे आता तर सुरुवात झाली 2 प्रकल्पाचं आहे, पहिलीच आहे. आज मंत्री महोदय आता तर जलयुक्त शिवारावर मंत्री महोदय उत्तर देणार आहेत. 5 वाजेपर्यंत आपल्याला संपवायचं. असं कसं 2 प्रस्तावात एकत्र अध्यक्ष महोदय, एका प्रस्तावाने 2 प्रस्ताव एकत्र केलेले आहेत. विनंती आहे, बोलण्याची संख्या जास्त आहे. त्यामुळे थांबवा देणे अध्यक्ष महोदय, नाही तर मग कायमचं थांबून देईल मी. अध्यक्ष महोदय हे बा तुम्ही डिस्टर्ब केलं ना मग जलयुक्तून मला लवकर दुसरीकडे पळायसाठी वेळ मिळणार नाही. तुम्ही डिस्टर्ब पटापट अटकतो एका विषयाला. आणि म्हणून सिंचनाचे प्रकल्प अध्यक्ष महोदय अतिशय जलद गतीने चालू आहे. एकच उदाहरण देतो अध्यक्ष महोदय, गणपतराव देशमुख साहेबला आपले सन्मान्य आमदार होते अध्यक्ष महोदय, 9 टर्मचे की 10 टर्मचे आमदार होते. एक प्रकल्प करणा पूर्ण टेंबूचा तो करण्यामध्ये 10 टर्म गेला त्यांच्या, 10 टर्म. मला असं वाटतं 2004 मध्ये आमदार झाल्यानंतर जिगाव प्रकल्प होईल की नाही, मी सोडून दिला पिछळ 6 वर्ष. पण मोदीजी जेव्हा आपलं आले बळीराजामध्ये तो प्रकल्प घेतला, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, प्रकल्पाला गती मिळाली अध्यक्ष महोदय. आणि आज मी अभिमानानं सांगू शकतो की पहिल्या टप्प्याचं जिगावचं प्रकल्पाचं पाणी आम्ही 2 वर्षामध्ये अडवतोय. जवळपास 44,000 हेक्टरला पाणी देतो. सध्या पीडीएन निघाला अध्यक्ष, पीडीएनचे टेंडर चालू, जोरात काम चालू अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय पाहिजे अध्यक्ष महोदय, शाश्वत पाणी. जर त्याच्याकडे शाश्वत पाणी असलं आणि अध्यक्ष महोदय वेळेवर कर्ज मिळालं आणि भाव व्यवस्थित मिळाले तर तो कोणाच्या दारात जाणार नाही अध्यक्ष महोदय.
आणि म्हणून भावामध्ये सुद्धा मोदी शासन दरवर्षी चांगल्या प्रकारे कापूसाचे सगळ्याचे भाव वाढवते अध्यक्ष. तरी अध्यक्ष महोदय त्या शेतकऱ्यांकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यक. मी एकच फक्त त्या शेतकऱ्यांच्या विषय सांगणार अध्यक्ष महोदय. आपल्या देशामध्ये आपण असे दाखवतो अध्यक्ष महोदय, जे कॅपिटलिस्ट आहेत अध्यक्ष महोदय, असे दाखवतात की शेतकऱ्यांना काय उपकार करून राहिला की एवढा पैसा दिला तेवढा पैसा दिला. आता कोण काय स्टेटमेंट करते मी त्याच्यावर बनवणार, मला ते अयोग्य स्टेटमेंट वाटतात. तो कोणत्याही पक्षाचा असो, शेतकऱ्यांप्रती संवेदनशील असलं पाहिजे. गलत स्टेटमेंट आपल्या तोंडातून जाऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे. पण असे दाखवतात की आम्ही काय शेतकऱ्यावर उपकार केलेत, एवढा पैसा याचा दिला तेवढा पैसा त्याचा दिला, हा पैसा. अध्यक्ष महोदय अमेरिकेमध्ये जर तुम्ही जाल अध्यक्ष महोदय, तर आपल्या शेतकऱ्यांच्या पेक्षा 5 पट सबसिडी या अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना दिल्या जाते अध्यक्ष. पण ते 5 पट आपण ते 2 दुप्पटाला अमेरिकेचा कमीत कमी अमेरिका जेवढी सबसिडी देते त्याच्या 50% आणा, तरी तो शेतकरी खुश आहे. एकाकडे अध्यक्ष महोदय अमेरिकेतला जीएम सीड जे अध्यक्ष महोदय आपण आणण्याचा किंवा ते आपल्यावर फोर्स करतात की जीएम सीड भारतामध्ये द्या. अध्यक्ष हा देश ज्या पद्धतीने परंपरेनं आपण शेती करतोय तो पूर्ण नाश करण्याचा अमेरिकेचं षडयंत्र आहे. म्हणून आपल्या रिसर्च मध्ये आणि डेव्हलपमेंट मध्ये कृषी खातं जे अध्यक्ष महोदय, जे विद्यापीठात अध्यक्ष महोदय काय रिसर्च करतोय आपण. नवीन नवीन जीएम सारखे अमेरिकेत बनतात, जास्त उत्पादन देणारे पण तो आपल्याला विष खाऊ घालणारे त्या बियाणांच्या ऐवजी आपले कृषी विद्यापीठ कुठे आहेत अध्यक्ष महोदय. किती प्रमाणात तुम्ही चांगले वाण काढताय जे जास्त उत्पन्न देतील. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा सेक्टरवर आपण विचार करत असताना देवेंद्रजी करताना 2047चं स्वप्न जे आहे ते शेतीच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. अध्यक्ष महोदय दुसरा विषय अध्यक्ष महोदय असा आहे, अरे पहिले तो टाइम नाही आहे इथं आहेत ना मंत्री महोदय. रईस भाई आपने भी सुना तो भी बहुत है. रईस भाई आहेत मंत्री परिस्थिति ऐसी है कि आपने भी सुन लिया महाराष्ट्र में तो भी हम खुश हो जाते. तो मैं आपके लिए बोल रहा हूँ, चालू करा. सिर्फ आपने भी सुना कुटे साहेब तो मुझे अच्छा लगता है. कुटे साहेब मंत्री रहे या नहीं रहे, कुटे साहेब इकडे बघून बोला. हम समझदार हो गए, मंत्री के बिना भी हम बोल सकते और सुन भी सकते. अध्यक्ष महोदय मी दुसरा विषय अध्यक्ष महोदय जास्त विषय घेणार नाही, बाकीचे सदस्य बोलणार त्यांचे त्यांचे ते विषय त्या प्रस्तावातले घेतील अध्यक्ष महोदय. पण दुसरा अध्यक्ष महोदय 2047 मध्ये विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र करायचा असेल तर किंवा औद्योगिक नीती अध्यक्ष महोदय, उद्योगाला चालना देणे. कारण शेवटी बऱ्याचशा समज गैरसमज असतात. आता आपण काही लोकांचे भाषण ऐकतो, काही लोकांच्या आपण टीका ऐकतो, पण ते टीका करताना हे विसरतात, जाणून बुजून विसरतात त्याच्या मागे काय त्यांचं प्लॅन असते, काय त्यांची भूमिका असते ना, काय पाहिजे असते हे देव जाणे. अडाणी आले का अडाणींचं नाव, अडाणीला विकलं, अडाणीला हे, अडाणीला ते, अंबानीला ते. अध्यक्ष महोदय जर तुम्हाला देश औद्योगिक दृष्ट्या पुढे न्यायचा असेल तर मातोश्रीहून तर नेला जाणार नाही ना. नेला जाणार आहे औद्योगिक क्षेत्रामध्ये कोण करणार आहे. मातोश्री करू शकते किंवा मातोश्रीवाले गेले आणि मोठमोठे उद्योग आपण उभारले आणि हजारो लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. का नाही करत तुम्ही, का नाही केलं तुम्ही. अरे शेवटी उद्योगपती या देशामध्ये राहिलेत. शेवटी कोणताही देश हा मोठमोठे उद्योगपती आहेतच. तुम्ही त्या इलॉन मस्कचं हे करता, झुकरबर्गचं हे करता, अमेरिकेचे काय उद्योगपती काय त्यांनी देश पुढे नेतात, काय त्यांचं हे आहे, आणि आपल्या उद्योगपती शिवाय घालतात. टाटा सारखे उद्योगपती आहेत, अडाणी सारखे आहेत, अंबानी सारखे आहेत, महिंद्रा सारखे आहेत. अरे हेच लोक तुम्हाला नोकऱ्या देऊ शकतात, हेच रोजगाराला संधी उपलब्ध करून देऊ शकतात. तुमच्या माझ्यासारखा नाही करून देऊ शकत. त्यामुळे थोडासा जरी विचार की शेवटी लोकांना रोजगार पाहिजे, मुलांना ज्याच्याकडे असेट आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे व्हिजन आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तेच इंडस्ट्री मोठमोठ्या वाढून वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन या देशाला विविध क्षेत्र. अध्यक्ष महोदय जगामध्ये अध्यक्ष महोदय जी स्पर्धा चाललेली आहे अध्यक्ष महोदय, ती चाललेली आहे अध्यक्ष महोदय जे युद्धाच्या यामध्ये लागतात, यंत्रसामुग्री, क्षेपणास्त्र आणि हॅड ऑल दॅट थिंग्स. अध्यक्ष महोदय मोदीजी स्वप्न पाहतात, स्वप्न पडलं 10 वर्षात अध्यक्ष मध्ये या देशामध्ये कोणतंही काही बनत नव्हतं युद्ध सामुग्री. त्या 2014 पासून आपण 46,000 कोटींची निर्यात केलं. इथपर्यंत आपण आता पोहोचलेला अध्यक्ष महोदय. आणि हे निर्यात करायसाठी उद्योगपती लागणार नाहीत. हे बनव क्षेपणास्त्र बनव का घरी बनवणार आपल्या, यासाठी उद्योगपती लागणारच आहेत. पण प्रत्येक गोष्टीत उद्योगपतीला शिवी द्यायचा आणि शेवटी कृषी म्हणजे शेतकरी आणि उद्योजक
हे दोन सेक्टर, हे दोन लोक, या लोकांना जर ताकद दिली नाही, ते सगळं माहित आहे, कुठं मिठ्या मारतात, कुठं नाचतात, तो आपला विषय नाही. आपला विषय आहे की उद्योजकांना शिव्या दिल्यापेक्षा तुम्ही स्वतः एक मोठा उद्योजक बना आणि 2-5 लाख नोकऱ्या महाराष्ट्रात द्या. कोण मनाई केलेली आहे? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, उद्योग याच्यावर अध्यक्ष महोदय लक्ष देणं आवश्यक आहे. आणि 14 पासून आपण अध्यक्ष महोदय पाहतो की महाराष्ट्र हा सातत्यानं मधले 2-2.5 वर्ष आपण जर सोडले अध्यक्ष महोदय, तर सातत्यानं प्रगतीवर आणि 1 नंबरवर महाराष्ट्र राहिलेला अध्यक्ष महोदय. मधले 2-3 वर्ष सोडून द्या अध्यक्ष महोदय. आपण पाहतो अध्यक्ष महोदय, या सेकंड टर्म मध्ये देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय, आपण इकोसिस्टीम उभी करण्यासाठी 120 कोटी रुपये आपण तरतूद केली अध्यक्ष महोदय. फंड ऑफ फंड्स तयार केला अध्यक्ष महोदय. आर्थिक आणि सक्षम असे स्टार्टअप, जे आता नवीन स्टार्टअप मुलं करतात, अतिशय तुम्ही एक बघा, आता हे मोठ्या इंडस्ट्रियलाइजची गोष्ट झाली अध्यक्ष महोदय. आमच्या नवीन पिढीतल्या मुलांकडे एवढं नॉलेज आहे, एवढी क्षमता अध्यक्ष महोदय मी पाहतोय अध्यक्ष महोदय. माझे दोन्ही मुलं अध्यक्ष महोदय या क्षेत्रामध्ये आहेत, छोट्या छोट्या गोष्टींनी पुढे जातात अध्यक्ष महोदय. कल्पकता आहे, क्षमता आहे, बुद्धिमत्ता आहे, त्यांना कुठेतरी वाव देणार नाही तुम्ही. बड्या उद्योगपतींना मदत केलीच पाहिजे, पण छोटे छोटे जे मुलं जे शिकून आता पुढे येतात अध्यक्ष महोदय, यांना सुद्धा शासनाने भरीव अशी मदत अशी जर केली तर नवीन स्टार्टअप या देशामध्ये उभे जे राहिलेले आहेत. 2014 पूर्वी तर नगण्य स्टार्टअप होते, नगण्य होते. आज देशामध्ये हजारोनं स्टार्टअप आहेत आणि महाराष्ट्र स्टार्टअप मध्ये पहिल्या नंबरवर आहे. की नवीन उद्योग चालू करणारा महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे मुलांचा. आणि म्हणून नवीन पिढी अतिशय महत्वाकांक्षी अध्यक्ष महोदय, अतिशय टेक्नोसेव्ही अध्यक्ष महोदय, अतिशय कल्पकता. आपण पहा, एक आता आमच्या मित्राचीच मुलगी आहे, तिने अध्यक्ष महोदय जे ड्रोन असतात ते ड्रोन एकत्र करून, सगळे ड्रोनची हे करून एका ठिकाणी ठेवून शेतकऱ्यांना भाड्याने देऊन पूर्ण महाराष्ट्रभर फवारणी हे करणे, एक कल्पक ॲप मधून त्या सगळ्या सर्व्हिसेस देणे, ड्रोन पुरवणे. एक छोटी मुलगी, अजून लग्न नाही झालेलं. मला एक हरियाणातल्या 2 मुलींची गोष्ट आठवते अध्यक्ष महोदय. दोन्ही IITians आहेत, दोन्ही IIT मध्ये शिकलेल्या मुली. अध्यक्ष महोदय, जनावरं जे आहेत त्यांची खरेदी विक्री त्याचं ॲप त्यांनी काढलं. पहिले नोकरी केली 1-2 वर्ष, पण कल्पकता आहे. आणि जगाला काय पाहिजे, कोणत्या ॲप, कोणत्या सर्व्हिसेस मधून लोकांना इझी जीवन जगणं कसं जाईल याचा विचार करणारी पिढी अध्यक्ष महोदय. तिने ॲप काढलं अध्यक्ष महोदय, खरेदी विक्री, फक्त जनावरांची ऑनलाईन खरेदी विक्री. अध्यक्ष 100 कोटी रुपये दुसऱ्याने घेऊन घेतलं अध्यक्ष महोदय. 1-2च महिने चालू, 2 महिन्यामध्ये त्या मुलींचं ॲप 100 कोटीमध्ये विकलं गेलं अध्यक्ष. ही क्षमता या युवा पिढीत आहे. आणि म्हणून 2047चा संकल्प जो आहे तो या नवीन युवा पिढीच्या भरोशावर निश्चितपणे जगामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरवर आर्थिक महाशक्ती भारत झाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे अध्यक्ष मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आपल्या देवेंद्रजीने अध्यक्ष महोदय दावोसला आता 63 कंपन्यांशी हे केला, सामंजस्य करार झाला अध्यक्ष महोदय. 15,72,000 कोटी आणि 16 लाख रोजगार निर्मिती आतापर्यंत झाले ना अध्यक्ष. त्याला व्हिजन लागते अध्यक्ष महोदय. पहिले काय होतं अध्यक्ष महोदय, दावोसमध्ये गेल्यानंतर फिरणे, मजा मारणे आणि पिकनिक. आणि देवेंद्रजीनं फक्त एखादा ड्रेस घातला तर का पिकनिकला गेले, ही टीका. अरे तुम्ही 15,72,000 करार झाले, ते आता जमिनीवर येत आहेत, काहीचे MOU झाले, काहीला आपण जमीन देतोय, सगळ्या प्रक्रिया चालू होत आहेत. 16 लाख रोजगार पण एका दिवसात नाही होणार आहे, काल लागणार आहे, हे सगळ्यांना समजतं अध्यक्ष महोदय. परंतु 5-7 वर्षामध्ये 16 लाख जर आपण निर्मिती करू शकतो. आणि नोकऱ्यामध्ये जिथं तिथं असते, सरकारी नोकऱ्यामध्ये आम्हाला रोजगार कुठे भेटत नाही, बेरोजगारी आहे. का तर सरकारी नोकरी नाही. पण ह्या करोड लाखोनी ह्या रोजगार निर्मिती अध्यक्ष महोदय, मोदीजींनी स्वप्न पाळलं होतं अध्यक्ष महोदय की तुम्ही नोकरी करू नका किंवा रोजगार करू नका, तुम्ही रोजगार देणारे व्हा. आणि म्हणून आजची पिढी अध्यक्ष महोदय छोट्या स्टार्टअप, छोट्या बिझनेस मध्ये अध्यक्ष महोदय 10-20 लोकांना रोजगार देणारी पिढी निर्मिती अध्यक्ष. फक्त माझं एवढं या उद्योगावर एवढं सांगणार अध्यक्ष महोदय की या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे, पण त्या गुंतवणुकीचा असमतोल हा महाराष्ट्रात होता कामा नये. आशिषजी, गुंतवणूक जी येते आहे
त्याचा असमतोल महाराष्ट्रामध्ये होता कामा नये अध्यक्ष महोदय. कॉन्सन्ट्रेट कुठं होत आहे, सेंट्रलाइज कुठं होत आहे गुंतवणूक? मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नाशिक, नागपूर, पुणे, चिंचवड. बाकीच्यांचं काय काय करणार बाकीच्यांचं? हा प्रश्न अध्यक्ष महोदय नवीन पिढीच्या मनामधला सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. कारण सगळ्यांना या 5-6 शहरामध्ये अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या कंपनी, सगळ्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही जर इथंच करायला लागले, त्या मुलांना कुठे यावं लागेल? आणि शेवटी तिथले लोकप्रतिनिधी आम्हाला काय काय लागते अध्यक्ष महोदय? की आम्ही शिकलो कशासाठी? पुण्या मुंबईत नोकरी करायला, नाशिकमध्ये नोकरी करायला, संभाजीनगरमध्ये नोकरी करायला, घर सोडून. का आपण सेंट्रलाइज केलं आहे? का डिसेंट्रलाइज आपण उद्योग करत नाही? ज्या उद्योगाची जिथं आवश्यकता आहे त्या भागामध्ये तो उद्योग का जात नाही अध्यक्ष महोदय? का जात नाही अध्यक्ष महोदय? इतकी मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत असताना या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय काही मतदारसंघ असे आहेत अध्यक्ष महोदय, आपण शहरातले या मतदारसंघ बघितले, त्याच्या आसपासचे मतदारसंघ बघितले, संभाजीनगरच्या आजूबाजूचे मतदारसंघ, तर त्यांना एक प्लॅटफॉर्म संभाजीनगरमध्ये डेव्हलपमेंट होत्या इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातले मतदारसंघातले लोक मुलं तिथं आनंदात जातात. 50-100 किलोमीटर ट्रॅव्हलिंग काही वाटत नाही अध्यक्ष महोदय, करू शकतात. आणि मग केलंच पाहिजे. संभाजीनगर बागे नाही ठेवायचं, करलंच पाहिजे. आता जालना आपलं डेव्हलप होते आहे औद्योगिक, झालंच पाहिजे. विदर्भ, नागपूर नंतर गडचिरोली डेव्हलप होते आहे उद्योगाच्या ह्याच्यात, झालंच पाहिजे. बाकीच्यांचं काय अध्यक्ष महोदय? असा विचार इंडस्ट्री मिनिस्टर्स का करत नाही अध्यक्ष महोदय? की या भागामध्ये कुठं काय करायचं आहे, त्या भागामध्ये अध्यक्ष महोदय असे कितीतरी इंडस्ट्री याच्यामध्ये असतील अध्यक्ष महोदय, की त्या रत्नागिरी किंवा कोकण किनारपट्टी किंवा पुण्या मुंबईपेक्षा दुसऱ्या बुलढाणा जिल्ह्यात, जळगाव जामोदमध्ये, अकोल्यात इकडे गेल्या तरीही त्या इंडस्ट्री सर्वाइव्ह करू शकतात किंवा फिजिबल होतात. आणि मग अशा पद्धतीने केव्हा विचार करणार अध्यक्ष महोदय आम्ही? तेव्हा 2047चं स्वप्न पाहतो आम्ही. आणि जर त्या कृषी बदला तो जळगाव जामोद असेल, अकोट असेल, तेलारा असेल, वाशिम असेल, हे जो भाग आहे तो दुर्लक्षित राहिला अध्यक्ष महोदय. देऊळगाव असेल, सिंदखेड राजा असेल, मोजरी असेल, हे भाग दुर्लक्षित राहिला अध्यक्ष महोदय. आमच्या मुलांनी काय मुंबईमध्ये, नागपूरमध्ये नोकऱ्या करायच्या अध्यक्ष महोदय? कधीतरी सारासार विचार करावा लागेल. अरे नाही, 15 लाख कोटी पैकी 50,000 कोटी तर त्या पश्चिम विदर्भात द्या. 2-3 इंडस्ट्री तुम्हाला सांगता येत नाही. अकोल्यामध्ये जर एखादी 50,000 कोटीची इंडस्ट्री अध्यक्ष महोदय झाली, तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ आणि अमरावती 5ही जिल्ह्याचे मुलं तिथं नोकरीला जाऊ शकतात अध्यक्ष महोदय. सेंट्रलाइज अकोला होऊन जाते अध्यक्ष महोदय. 5ही जिल्ह्याचे मुलं 100-50 किलोमीटरवर राहतात 5ही जिल्हे. त्यामुळे 50-100 किलोमीटर अंतर जाणे त्यांना परवडते मुंबईत आल्यापेक्षा. कधी विचार करा अध्यक्ष महोदय आपण की 50,000 कोटी 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट पश्चिम विदर्भात केली पाहिजे? मागास राहिलेला आहे. आणि त्यातही बुलढाणा, वाशिम आणि अकोला या 3 जिल्ह्यामध्ये इंडस्ट्रियल नावच नाही. काही कोणाचं दुर्लक्ष आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आमची पूर्ण फोकस अध्यक्ष महोदय विश्वास आहे देवेंद्रजीवर. ज्याप्रमाणे विदर्भामध्ये तापी रिचार्ज असेल, नदीजोड पुनर्विकास असेल, या माध्यमातून ज्या प्रकारे शेती आणि सिंचनाला देवेंद्रजींनी चालना दिली, त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातल्या 5 जिल्ह्यांमध्ये देवेंद्रजींनी स्वतः लक्ष घालून एक लोकप्रतिनिधी, एखादी टीम, एखादी अधिकाऱ्यांची टीम, हायस अधिकारी टीम, एखादी सर्वे टीम, काय कोणत्या इंडस्ट्रीचं स्थापन करता येतील, हे 5 जिल्हे इंडस्ट्रीमध्ये कशा आपल्याला पुढे नेता येतील याचा त्यांनी विचार करा. मला पुन्हा आशा आहे, अपेक्षा आहे की देवेंद्रजी निश्चितपणे मुख्यमंत्री याच्यावर दखल घेतील आणि या 5 जिल्ह्यांचा स्वतंत्र विचार, जिथं कोणतंही औद्योगिक क्षेत्र नाही, त्या 5 जिल्ह्यांचा स्वतंत्र विचार करतील अध्यक्ष महोदय. कृषीवर आधारित अध्यक्ष महोदय उद्योग त्या भागात देऊ शकतात. कापूस मोठ्या प्रमाणात, कापसाच्या सूतगिरण्या कुठे आहेत? आमच्या अध्यक्ष महाराजांच्या मतदारसंघाच्या जवळपास इचलकरंजी वगैरे भागात कापूस पिकतो कुठं? विदर्भात. सूतगिरणीला चालना कुठं मिळतं? अध्यक्ष काय चाललं अध्यक्ष महोदय? आमची अपेक्षा राहणार अध्यक्ष महोदय देवेंद्रजींकडून, मुख्यमंत्र्यांकडून, उद्योग मंत्र्यांकडून की कमीत कमी तुम्ही ज्या व्हिजननं चालताय त्या व्हिजन मध्ये कुठेतरी आमचा पश्चिम विदर्भ जो आहे तोही मागे राहता कामा नये. एक स्वतंत्र विचार पश्चिम विदर्भाचा केला पाहिजे अध्यक्ष महोदय.
आज जळगाव जामोद संग्रामपूर तालुका एकही विहीर आमची आटत नाही. 3 धरणं आमचे पूर्ण झाले, 2 धरणं 2 वर्षात होत आहेत. मग तिथे एखादा साखर कारखाना आपण नाही करू शकत? इकलाच्या 4-4, 5-5 एकरचे प्लॉट आमच्या जवळ आहेत. पण ते केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. एक साखर कारखाना अध्यक्ष महोदय त्या परिसराचा अर्थकारण बदलणार अध्यक्ष महोदय. म्हणून त्या मला जास्तीत जास्त किती मतदारसंघ अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात? 288 पैकी जास्तीत जास्त 70-80 मतदारसंघ असे निघतील की ते उद्योगाच्या विकासापासून कोसो दूर आहेत. बाकी कुठे ना कुठे शहराच्या टचमध्ये आहेत आणि त्यामुळे तिथं लोकांना येणाऱ्या सोयी होते, नोकरी भेटते, सगळं होते. 70-80 मतदारसंघ महाराष्ट्रातले असे आहेत की त्या मतदारसंघामध्ये कोणताही उद्योग नाही. जिल्हे नाही बाबा, अरे 36 तर जिल्हेच आहेत, त्यातले 35 जिल्ह्यामध्ये उद्योगच नाही आहे. काय राव बरं, ठीक आहे. माझं जेवढं नॉलेज आहे तेवढं मी सांगतो. तुमचं नॉलेज माझ्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं नॉलेज नंतर वापरा. आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला मार्गदर्शन करा. तसंही अध्यक्ष महोदय या पश्चिम विदर्भाचा विचार करा अध्यक्ष महोदय. थांबा ना खरंच साहेब, काय काय लावलं तुमच्याकडे बोला ना तुम्ही. आपण पश्चिम विदर्भाला मागे का राहिलो माहिती आहे? कुठे साहेब? का राहिलो आपण मागे? माझ्याकडे बघून आपण नाही का मागे राहिलो त्याचं कारण हे आहे, कधीच एकत्र बसणार नाही, एकत्र विचार करणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मध्ये अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की या पश्चिम महाराष्ट्रामधल्या ज्या औद्योगिक संघटना आहेत, ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत अध्यक्ष महोदय, तिथले लोकप्रतिनिधी असतील अध्यक्ष महोदय, तिथले कृषी तज्ञ असतील अध्यक्ष महोदय, तिथले काही संस्था असतील, स्वयंसेवी संस्था असतील, या सगळ्यांची एकत्रित बैठक घेऊन अध्यक्ष महोदय या पश्चिम विदर्भाचा कोणत्या इंडस्ट्री इथे येऊ शकतात, कोणत्या आणायला पाहिजे, स्वतंत्र विचार अध्यक्ष महोदय या अमरावती विभागाचा झालाच पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण 2047 मध्ये देश विकसित होईल, महाराष्ट्र विकसित होईल, त्या पश्चिम विदर्भ विकसित नसेल, ही सगळ्यात मोठी आपल्यासाठी हानी पोहोचणारी गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून कळकळीची विनंती अध्यक्ष महोदय, आमचा विश्वास का देवेंद्रजीवर अध्यक्ष महोदय? कारण त्यांचं विजन अध्यक्ष महोदय. पण एवढ्या कळकळीनं आम्ही आतापर्यंत बोललो, परंतु काही गोष्टी अशा मध्ये घडत गेल्या अध्यक्ष. सरकार इकडे तिकडे होत गेलं अध्यक्ष महोदय. आता 5 वर्ष आहेच, आता परिस्थिती आहे, आता पैसा आहे, तुमच्या क्षमता आहे. आता एकत्रित मिटिंग घेऊन पश्चिम विदर्भाचं तुम्ही काय करणार, किती ठिकाणी साखर कारखान्याला परमिशन देणार? आज तुमचं स्वप्न आहे ना 5-7 वर्षामध्ये पश्चिम विदर्भ या महाराष्ट्रातला सगळ्यात एरिगेटेड रिजन होणार आहे. मग त्या हिशोबाने आतापासून प्लॅनिंग करा. किती साखर कारखाने, कोणते काय अजून आपल्याला कृषी आधारित कारखाने करता येतील अध्यक्ष महोदय. सेमी कंडक्टर अध्यक्ष महोदय ते फक्त काय तिकडेच होऊ शकतात अध्यक्ष महोदय, एका समुद्राच्या किनाऱ्यावर अध्यक्ष महोदय, फक्त एक्सपोर्ट साठी. पण तो आमच्याकडे जर झाला अध्यक्ष महोदय, नागपूर रिजन मध्ये, आमच्या अमरावती रिजन मध्ये सेमी कंडक्टरची इंडस्ट्री का नाही टाकतायत अध्यक्ष महोदय. तिथून सप्लाय जो आहे तो भोपाळ असेल, दिल्ली असेल, पूर्ण देशभर सप्लाय सेंट्रलाइज आमचा भाग आहे. तुम्ही एका किनाऱ्या पट्टीवर टाकणार आणि तिथून तुम्ही फक्त एक्सपोर्ट करू शकता. इम्पोर्ट करत किंवा आतमध्ये पुऱ्या देशात तुम्हाला पोहोचायचं सेमी कंडक्टर, तर सगळ्यात मिड मध्ये पश्चिम विदर्भ आहे देशाच्या. का असा विचार करत नाही अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी कळकळीची विनंती अध्यक्ष महोदय या प्रस्तावाच्या निमित्त राहणार अध्यक्ष महोदय की तुम्ही याचा पश्चिम विदर्भाचा टाइम बाउंड कार्यक्रम ठरवून या जिल्ह्याचे सगळे आम्ही यंत्रणा, सगळ्या प्रकारचे जे आहेत स्वयंसेवी संस्था आम्ही सगळे आता जमा करणार अध्यक्ष महोदय. एक सर्वसार मीटिंग सगळ्या आमदारांची, सगळ्या संस्थांची, जे ज्याच्यात इंटरेस्ट आमच्या पश्चिम विदर्भात आहेत त्या सगळ्यांची मीटिंग आम्ही घेतोय आता एखाद्या महिन्याच्या आतमध्ये. आमचं एक पश्चिम विदर्भाचं विजन जे आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत सादर करू. आणि आम्हाला पूर्ण आशा आहे आणि पूर्ण अपेक्षा आहे की पश्चिम विदर्भ हा सुद्धा उद्योगात मागे मुख्यमंत्री राहू देणार नाहीत. त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे आणि पश्चिम विदर्भाच्या लोकांचे आशीर्वाद तसेही त्यांचे मामा तिथे राहतात, त्यामुळे आशीर्वाद आहेच, त्यामुळे आमची अपेक्षा त्यांच्याकडून आहेच. आणि म्हणून पश्चिम विदर्भ मागे राहता कामा नये. मराठवाड्याबद्दल एवढंच बोलेल अध्यक्ष महोदय की संभाजीनगर नंतर जालना औद्योगिक क्षेत्रात मोठी प्रगती, कॅरिडॉर बनते अध्यक्ष महोदय. स्टील पासून सगळ्या इंडस्ट्री अजून वाढल्या पाहिजे. आता ह्या 2-3 जिल्ह्यामध्ये जो कॅरिडॉर बनतोय इंडस्ट्रीचा, तो हिंगोली, परभणी, लातूर, बीड इकडे कसा जाईल? इकडे आपलं धुळे असेल अध्यक्ष महोदय, नंदुरबार असेल, जळगाव खान्देश असेल, थोडाफार आपण कुठे जास्त आहे. मग तुम्ही 5-10 ठिकाणचं सेंट्रलाइज करून तुम्ही इन्व्हेस्टमेंट आणाल अध्यक्ष महोदय, तर आमच्या भागातल्या लोकांनी कुठे जायचं? शेवटी यायचं नोकरीला मुंबईत.
म्हणून मुंबईत नोकरी न करता माझ्याच मतदारसंघात माझ्याच जिल्ह्यात त्याला नोकरी भेटली पाहिजे. या पद्धतीचा विकसित भारत हा 2047 पर्यंत महाराष्ट्र तसा निर्माण करण्याची जबाबदारी ही आपल्यावर आहे, एकट्या देवेंद्रजीवर नाही आहे. म्हणून सगळ्यांनी एकत्रित विचार करून पुढे नेला पाहिजे. देवेंद्रजींनी त्यांना सपोर्ट करून हा पश्चिम विदर्भ आणि बाकीचंही जे काही जिथं जिथं कमतरता असेल ते एकत्रितपणे विचार करावा, एवढीच नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य भास्करजी जाधव, सन्माननीय सदस्य दिलीपजी सोपल, सन्माननीय कैलासजी पाटील, अध्यक्ष महोदय, कामकाजाचा भाग आहे. सत्ताधारी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी कैलास पाटील साहेब, शेळक्यांना काय विषय? तर नाव आपण पुकारलं त्या ठिकाणी उपस्थित नसतील तर त्यांना तुम्ही परत आल्यावर लगेच संधी देऊ नका, शेवट नंतर त्यांना संधी द्या. आता आम्हाला 3-4 तास बसवणार, 5 मिनिटं बोलून द्या घरी, असं नका करू. तुम्हाला वेळ देतोय अण्णा, तुम्ही काय काळजी करू नका. कैलास पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाने जो प्रस्ताव आणला सुरुवातीचा होता तो कृषी क्षेत्र केंद्रस्थानी ठेवून काम करता असं सांगितलं. अध्यक्ष महोदय, मला एवढंच विचारायचं, जर कृषी क्षेत्र केंद्रस्थानी असतं तर महाराष्ट्रात शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या का? अध्यक्ष महोदय, आपण फक्त शेतकऱ्यांचं सरकार म्हणतो, शेतकरी कृषी केंद्रस्थानी म्हणतो, पण सगळे निर्णय आपले हे शेतकरी विरोधी असतात. अध्यक्ष महोदय, कदाचित यामध्ये एका वाक्यात लिहिले महाकृषी विकास अभियानांतर्गत केवळ 1 रुपयात पीक विमा योजना. सत्ताधारी पक्षातले जे सदस्य आहेत त्यातले बहुतांश शेतकरी आहेत, त्यांना हे माहीत नाही का तुमच्या सरकारने 1 रुपयात पीक विमा बंद केला आहे? म्हणजे तुम्हालाच माहित नाही, तुमच्या प्रस्तावातच चुकीचा आहे. म्हणजे तुमचं शेतकऱ्यावर किती लक्ष आहे किंवा शेतकऱ्यांसाठी तुमची आत्मीयता किती आहे ह्यातून दिसून येते. तुम्हाला माहीत सुद्धा नाही तुमच्या सरकारनं 1 रुपयातला पीक विमा बंद केला आहे आणि तुम्ही तर लिहिताय की 1 रुपयात पीक विमा दिला होता ना. आता चालूचा प्रस्ताव आहे ना, मागच्या वर्षीचा प्रस्ताव नाही ना, चालू वर्षाचा प्रस्ताव आहे ना. सदस्यांनी खाली बसून बोलू नये. पाटील साहेब इकडे बघून अध्यक्ष आपण बोला. महोदय, नाही नाही नाही, बोला पाटील साहेब इकडे अध्यक्ष बघून बोला. महोदय, म्हणजे शब्दाचा कसा हे दिला होता, दिला होता कशाला सांगाल, माहित होतं ना दिला होता, ह्याच्यावर तुम्ही मतं घेतली, कधी देणार आहोत, का बंद केला सांगा ना, मग का बंद केला तुम्ही? असं मला एवढं सांगायचंय की तुम्ही शेतकरी जर तुमच्या केंद्रस्थानी असता, शेतकऱ्याविषयी खरेच तुमची तळमळ असती तर अशा खोट्या गोष्टी तुमच्या प्रस्तावात आल्या नसत्या. प्रस्तावावर सह्या करताना तरी बघत जावा नेमकं काय त्यात योग्य आहे, काय योग्य आहे ते. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार योजना मागच्या काळात ही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. या आता सुद्धा काही ठिकाणी चांगलं काम होतंय, मान्य आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांची ही महत्वाकांक्षी योजना आहे, माता ते पायता कामं झाली पाहिजेत. परंतु सध्या जी जलयुक्त शिवार योजना राबवली जाते हा पूर्णपणे भ्रष्टाचारयुक्त झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यात मागच्या मे मध्ये पाऊस पडला, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच वेळेस मी सगळ्या सदस्यांना विनंती आहे, तुमच्या जिल्ह्यातले गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेचे तुम्ही काढून बघा रेकॉर्ड. ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशीच त्यांनी गाळ काढलेलं दाखवलंय. म्हणजे धरणात एक तर धरणं आटली नव्हती ह्या वर्षी, मागच्या वर्षी पाऊस चांगला होता आणि गाळ एवढा कोट्यवधी रुपयाचा काढला कुठं आणि गेला कुठं, ही सगळी कामावर कागदावर कामं झालेली आहेत अध्यक्ष महोदय. आणि जलयुक्त शिवारमध्ये कामं कुठली होणे अपेक्षित असतं, माथ्यापासून पायथ्यापर्यंत कामं झाली तर त्या ज्या शिवारातलं सिंचन त्याची सिंचन क्षमता वाढू शकते, तिथं पाणी पाजरू शकतं. फक्त नाला खोलीकरण करणं म्हणजे जलयुक्त शिवार नाही. माता ते पायथा ह्या सगळे कामं घेतलीत का त्यात? ही जलयुक्त शिवार योजना राबवताना ह्या गोष्टीचा ह्या सरकारनं विचार केलेला दिसून येत नाही अध्यक्ष महोदय.
त्यामुळे कुणाला तरी भ्रष्टाचार करण्यासाठी कोरण म्हणून जर ही योजना राबवत असेल सरकार, तरी अध्यक्ष महोदय चुकीचं आहे. सरकारी पैशावर दिवसा डवळ्या राजरोसपणे डल्ला मारला जातो या योजनेच्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्प, रखडलेले सिंचन प्रकल्प हाही मुद्दा या ठिकाणी आला. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण सांगतो. पार गोदावरी खोऱ्यातनं, बोरणार सर इथं बसलात आपण, पारमधनं गोदावरीमध्ये पाणी आणण्यासाठी 2014 साली DPR बनवण्याचं काम हाती घेतलं. DPR 2014ला अजूनपर्यंत त्याचा DPR फायनल झालेला नाही. का झालेला नाही? 7 कोटी रुपयाचं त्याची निविदा होती. त्या निविदेवर आतापर्यंत 53 कोटी रुपये खर्च केले, अजून DPR फायनल झालं नाही. आपल्या मागणं नार पार गिरणाला पाणी, त्यांचा DPR झाला, त्यांच्या निविदा प्रक्रिया झाली. मग मराठवाड्याला पाणी देताना ह्या नुसता DPR जर आपला फायनल होत नसेल 10-10, 11-11 वर्ष, तेव्हा 7 कोटीचे 53 कोटी रुपये खर्च झाले, पाणी कधी येणार? म्हणजे त्याचा DPR जर फायनल होत नसेल, मग ह्यात काय, कशामुळे फायनल होत नाही? जाणीवपूर्वक ह्याला काही अदृश्य हात आहेत का DPR फायनल न होऊ देण्यासाठी, किंवा मराठवाड्याला पाणी मिळू नये म्हणून ह्यासाठी कोण काम करतंय का, ह्याचा शोध झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या हे मराठवाड्यात आहेत. त्यामुळं साधा DPR आमचा फायनल होत नाही. आणि आता आम्हाला सांगितलं जातं की कोकणातल्या ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत त्यातलं 54.70 TMC पाणी मराठवाड्याला देणार, त्याचा DPR बनवायचं त्यासाठी तरतूद केली. पार गोदावरीचा DPR आजपर्यंत फायनल झाला नाही. आणि ह्या 54.70 TMCचा DPR कधी होणार, DPR पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होणार आणि पाणी कधी येणार, हाही प्रश्न आमच्यापुढे आहे. अध्यक्ष महोदय, हे सरकार सांगतंय आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या सिंचन प्रकल्पाला. आमचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प 7 TMCचं काम चालू आहे. ह्याची मूळ प्रशासकीय मान्यता होती 4,800 कोटीची. हा प्रकल्प आज सुधारित प्रशासकीय मान्यतेनुसार गेला 12,000 कोटीपर्यंत. का गेला? क्लॉज 38 प्राइस एक्सलेशन ह्या नावाखाली ह्या प्रकल्पाची किमती वाढल्या जातात, कंत्राटदाराची खळगी भरली जातात. प्रकल्प अजूनही पूर्ण नाही, पण काही अधिकारी कंत्राटदार मिळून हे सरकारी तिजोरीवर डल्ला टाकतात. एक 400 कोटीचं काम, एका बोगद्याचं काम आहे, 400 कोटीची मूळ प्रशासकीय मान्यता होती अध्यक्ष महोदय, 400 पटीने वाढून ती 1,600 कोटीवर गेली. अजूनही काम पूर्ण नाही. म्हणजे कुणासाठी काम करते सरकार? कंत्राटदारासाठी करते का, काय अधिकाऱ्यासाठी करते का? ही चौकशी झाली पाहिजे. क्लॉज 38 महाराष्ट्रातल्या ज्या सिंचन प्रकल्प झाले त्यात क्लॉज 38 वापरून किती प्रकल्पाच्या किमती वाढल्या, प्राइस एक्सलेशन किती ठिकाणी झालं, ह्याची चौकशी किंवा ह्याची श्वेतपत्रिका आणण्याची सरकारची तयारी आहे का, हा माझा प्रश्न सरकारला विचारायचा. हे सगळ्यासमोर आलं पाहिजे, महाराष्ट्र पुढे आलं पाहिजे की आम्ही नुसतं सुधारित प्रशासकीय मान्यता दिली म्हणून आपण स्वतःची टिमकी वाजवून घ्यायचं कारण नाही. क्लॉज 38 आणि प्राइस एक्सलेशन म्हणून तेवढ्याच प्रकल्पाची किंमत जाणीवपूर्वक वाढवण्यात आली. ह्याच्या मागे कोण आहे, ह्यातून कोणाचं पितळ पांढरं हे झालंय हे आपण शोध घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा टप्पा 2 ची घोषणा झाली. टप्पा 1 ची कामं पूर्ण झाली का? टप्पा 1 मध्ये जी गावं होती त्या 5 वर्षाचा प्रकल्प होता, 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच टप्पा 1 बंद केला. यामध्ये वैयक्तिक योजनेबरोबर काही वैयक्तिक योजनेबरोबर सार्वजनिक स्व जलसंधारणाची कामं घेता येत होती. ह्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतनं जलसंधारणाची कामं किती टक्के पूर्ण झाली टप्पा 1 मधली हे सरकार सांगणार आहे का? 10-15% जास्त कुठलीही जलसंधारणाची कामं पूर्ण झाली नाही. आता टप्पा 2 जाहीर झालंय, अजून एकही पूर्वसंमती महाराष्ट्रात दिली गेलेली नाही, अजून एकही. मागच्या 3 अधिवेशनापासून आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचं आपण टिमकी वाजवतोय. सरकारतर्फे सांगितलं जातंय की शेतकऱ्यांसाठी विदर्भ मराठवाड्यातल्या किंवा त्या मागास गाव आहे त्यासाठी आम्ही ही योजना राबवतोय. पण आतापर्यंत एक तरी पूर्वसंमती या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिली का हे सरकारला सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मातोश्री पानंद रस्त्याच्या बाबतीत सांगायचं झालं, मातोश्री पानंद रस्ते असेल 95/5 असेल 85/15 असेल, शेकडो हजारो रस्ते मंजूर केले. त्यातली कामं किती पूर्ण झाली ह्याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. आज आमच्या जिल्ह्यात सुद्धा 85/15च्या कामाला स्थगिती दिली आहे, शासनानं थांबवलीत. काम का थांबली आहेत? गरज नाही का? त्यामुळे ही कामं सुद्धा चालू होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण हमी भावाच्या बाबतीत, शासकीय खरेदीच्या बाबतीत बोललो, सोयाबीनच्या बाबतीत मागे चर्चा झाली, तर आजही सांगतो आपण
70 ते 80 लाख क्विंटलपैकी फक्त 11 लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी केली आणि बाकीचं सोयाबीन हे खुल्या बाजारात शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दरानं विकावं लागलं. ह्याला जबाबदार कोण? बरं, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्या सगळ्या शेतकऱ्यांसुद्धा शासन खरेदी करू शकलं नाही. कधी शेतकऱ्यांना सांगितलं गेलं की मजूर नाहीत, कधी सांगितलं गेलं की बारदाना नाही. अशा अनेक अडचणीमुळं शेतकऱ्यांना त्यांचं जे नोंदवलेलं सोयाबीन सुद्धा त्यांना विकता आलं नाही. यावर्षी 5,328 रुपये सोयाबीनचा हमी भाव झालेला आहे. आज बाजारात तुम्ही गेलात किंवा मागच्या वर्षी 4,892, आज जरी सोयाबीन बाजारात घेऊन गेलात तरी ह्या हमी भावानं कुठेही खरेदी केली जात नाही. आणि महाराष्ट्रात एक सुद्धा अशी केस नाही किंवा कुठल्या जरी व्यापाऱ्यावर शासनानं कारवाई केली की तुम्ही हमी भावापेक्षा कमी भावानं मालाची खरेदी केली, असं एकही उदाहरण दिसत नाही. त्यामुळे फक्त आपण हमी भाव जाहीर करायचे, शासकीय खरेदी सांगायची, पण प्रत्यक्षात 2-5% पुढे शासकीय खरेदी होत नाही. 90 ते 95% शेतकऱ्याला खुल्या बाजारात हमी भावापेक्षा कमी भावानं आपलं सोयाबीन विकावं लागतं, आपलं जे उत्पादन आहे ते विकावं लागतं. अध्यक्ष महोदय, आपण मुख्यमंत्री मागेल त्याला सौर पंप योजनेच्या बाबतीत बोलतो. निश्चित योजना चांगली आहे, पण मागच्या 2 वर्षापासून त्यातले पंप शेतकऱ्यांची मागणी किती आली? जवळपास 3 लाख शेतकऱ्यांनी मागणी केली होती. त्यातल्या 1 लाख फक्त पंपाला पूर्वसंमती मिळाली, म्हणजे त्यांना वेंडर कोड मिळाला, वेंडर मिळाला, त्यांना सिलेक्ट झाला. आणि त्यातले सुद्धा ते वेंडर काय करतात? अध्यक्ष महोदय, त्या वेंडरकडनं शेतकऱ्यांना सांगितलं जातं तुम्हीच मटेरियल घेऊन जावा, तुम्हीच सिव्हिल वर्क करा. अध्यक्ष महोदय, 2014ला सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यांनी डीबीटी योजना आणली. अत्यंत चांगली योजना आहे, थेट लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवायची योजना आहे. परंतु मला एक प्रश्न विचारायचा आहे, डीबीटी योजना एवढी चांगली असताना मुख्यमंत्री सोलर मागेल त्याला सोलरमध्ये ही डीबीटी योजना का नाही? तिथं पुरवठादार का सिलेक्ट केले जातात? जर डीबीटी योजना एवढी चांगली आहे, खरंच चांगली आहे, मग बाकीच्या सगळ्या योजना डीबीटी आहे, मग या मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर योजनेमध्ये डीबीटी योजना का नाही? ठराविक पुरवठादाराकडूनच का पंप घ्यावे लागतात? त्यांची यादी ठराविक पुरवठादार आहेत आणि ते पुरवठादारांचा कारखाना कुठं आहे, त्यांचं ऑफिस कुठं आहे, कोणालाच माहीत नसतं. आता मागच्या काही वर्षापूर्वी कुसुम मधले जे पंप बसले होते, 5 वर्षाचा त्यांना विमा आहे, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांनी कंपनीला कळवलं, त्यांना एकालाही कंपनीनं पंप बदलून दिला नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना त्यांना मुभा द्या ना, खुल्या बाजारातून खरेदी करू द्या, त्याला पूर्वसंमती द्या आणि अनुदानाची रक्कम त्याच्या खात्यावर थेट जमा करा. तुमचा 8 तास का की ठराविक पुरवठादाराकडूनच खरेदी करायची, हा 8 तास का? ह्याचं उत्तर सरकारनं शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आपण सांगितलं आता जो दुसरा प्रस्ताव आहे त्यात दावोसच्या 63 कंपन्यांशी करार झाले, एवढी गुंतवणूक आली, 16 रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही जी रोजगार निर्मिती होते हे कुठं होतं? पुणे, नागपूर, मुंबई, पिंपरी चिंचवड, नाशिक. पण मराठवाड्यासारखा जो भाग आहे जिथं आमच्या भागातले हजारो तरुण रोजीरोटीसाठी काम करण्यासाठी आपलं घरदार सोडून, आपलं आईवडिलांना सोडून, आपलं मूळ गाव सोडून कामासाठी पुणे मुंबईला जावं लागतं. आमच्याकडे MIDC आहेत पण उद्योग नाहीत. मग ह्या उद्योगासाठी धाराशिवची MIDC कोडगावचे अध्यक्ष महोदय 2013ला त्याचं भूसंपादन झालेलं आहे. 10-11 वर्ष झालं, जवळपास 300-350 हेक्टर जमीन शिल्लक आहे आता. पण 11 वर्ष झालं तिथं एकही उद्योग आला नाही. सोलरचा उद्योग आला, सोलरमधून रोजगार निर्मिती होत नाही. परंतु या उद्योगासाठी जसं तुम्ही बाकीच्या ठिकाणी सुविधा देता तसा ग्रामीण भागात धाराशिवसारख्या ठिकाणी सुद्धा उद्योगांना वेगळ्या सुविधा दिल्या, तिथल्या रेट जर कमी केले, अध्यक्ष महोदय, आमच्या MIDCतल्या प्लॉटचा रेट भिगवणपेक्षा जास्त आहे, सोलापूरपेक्षा जास्त आहे. मग कसं कोणी येईल आमच्याकडे? एकतर लांब यायला कुठलाच उद्योग तयार होत नसतो आणि अशा वेळेस जर MIDCचे भूखंडाचे भावच जास्त असतील तर अशा ठिकाणी कोण येईल हे मला विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाच्या बाबतीत अजून एक गोष्ट सांगतो. आता जसं मुख्यमंत्री सोलारच्या बाबतीत पुरवठादारांची लिस्ट तयार केली आणि पुरवठादारांना सांगितलं, शेतकऱ्यांना ऑप्शन दिला की यांच्याकडनंच तुम्ही खरेदी करायची, त्याच पद्धतीनं कृषी विभागाच्या बाबतीत सुद्धा पुरवठादारांची यादी करण्याचं, म्हणजे त्या ठिकाणी ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, शेडनेट असेल, पॉलिहाऊस असेल, शेततळ्याचा कागद असेल किंवा कुठलीही कृषी निविष्ठा असेल, याची पुरवठादाराची यादी तयार केली. या यादी तयार करताना ज्यांना त्या यादीत घ्यायचंय अशा एका तुमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना, निवृत्त झालेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत कोट्यावधी रुपये
त्या कंपनीकडनं गोळा केलेले आहेत अध्यक्ष महोदय, आणि शेतकऱ्यांपुढे ऑप्शन ठेवला नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय मला एवढंच सांगायचंय, आणि त्या यादी जर येऊ घेण्यासाठी सुद्धा म्हणून अजून त्या शेतकऱ्यांकडे पुरवठादाराकडनं पैसे गोळा केले. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कृषी विभाग असेल किंवा मुख्यमंत्री सोलार योजना असेल, ह्यात तुम्ही पुरवठादाराची यादी करताना त्या पुरवठादाराकडून कोट्यवधी रुपये सरकारचे दलाल गोळा करतात. ह्याबाबत सुद्धा अध्यक्ष महोदय कुठेतरी हे थांबलं पाहिजे, आणि त्यात ज्या चांगल्या कंपन्या आहेत ह्याच त्यामध्ये आल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मला एक आठवण करून द्यायची आहे. परवा आपल्या एका सन्माननीय विधानसभेच्या सदस्यांचं आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये तिथल्या निकृष्ट आहाराबद्दल तक्रार झाली. लगेच एफडीएनं कारवाई करत ते उपाहारगृह सील केलं. परंतु अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांना मिलेट न्यूट्रिएंट बार याचे कमीत कमी 15 ते 20 तक्रारी आजपर्यंत आल्यात. मग तुम्ही एखाद्या आमदारांना जर निकृष्ट जेवण दिलं तर लगेच त्याच्यावर कारवाई करता, एफडीए कारवाई करतं, सील करतं. मला सरकारला विचारायचं, तुमच्यामध्ये हिंमत आहे का? मिलेट न्यूट्रिएंट बारचा जो कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई करायची हिंमत आहे का? 15 ते 20 तक्रारी आहेत. आमच्या जिल्ह्यात पूर्ण पुरवठा मिलेट न्यूट्रिएंट बारचा थांबलेला आहे. म्हणजे आमदाराला एक न्याय, आणि सर्वसामान्य गोरगरिबाची लेकरं जिथं शिकतात त्यांना आळ्या असलेले मिलेट न्यूट्रिएंट बार तुम्ही खायला देता. हा दुजाभाव का? त्यामुळे तुम्ही जो आमदारांसाठी जो न्याय लावता तो सर्वसामान्य माणसासाठी लावणार का? हेही मला अध्यक्ष महोदय विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या मुलींच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं, बऱ्याच मुली अशा आहेत, आता मुलींच्या शिक्षणाचा उल्लेख येत आहे की त्यांना आपल्या गावावरून दुसऱ्या गावाला जायला चालत जावं लागतं. बसची व्यवस्था नाही. मागच्या काळात काही काळात सरकारनं त्यांना सायकली दिल्या होत्या. माझी विनंती आहे की त्यांच्यासाठी सुद्धा सायकली दिल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं की त्यांचं आजोळ हे माझ्या जिल्ह्यातलं चोराखळी हे गाव आहे. आपण एवढं त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांच्या स्मारकासाठी निधी देतोय. चोराखळी गावाला सुद्धा तिथं एक त्यांचं स्मारक होण्यासाठी शासनानं निधीची तरतूद करावी ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या आपल्या राज्य शासनामार्फत अहिल्यादेवी होळकर असेल, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना असेल, बाकीच्या ज्या योजना घरकुलात चालू केल्या होत्या, ह्या घरकुलाच्या योजनेसाठी सुद्धा आपण एक मध्यंतरी GR काढला, आणि ह्या सगळ्याला नवीन मान्यता द्यायची नाही असं शासनानं सांगितलं. मग आपण एका महापुरुषांच्या नावाने एवढ्या मोठ्या घोषणा करतो, योजना चालू करायचं म्हणतो, आणि दुसऱ्या बाजूला ह्यांना नवीन मान्यता देऊ नका असा शासन निर्णय हे 25/4/25लाच ग्रामविकास विभागाने काढलाय. हे असा का? एका बाजूला त्यांच्या नावावर मतं घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला त्या योजना आपण पंतप्रधान आवास योजनेतून घेऊ म्हणून त्या योजना थांबवायच्या. हे जे विसंगत वागणं आहे शासनाचं, हे अध्यक्ष महोदय हे चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, मला शेवटचं शेतकरी कर्जमाफीविषयी बोलायचं आहे. शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत सन्माननीय मुख्यमंत्री म्हणले योग्य वेळ आणि नियम. आता शासनाची हालचाल दिसते की यासाठी कमिटी स्थापन करायची. मला एकच विचारायचं शासनाला की आजपर्यंत ज्या एवढ्या कर्जमाफ्या झाल्या त्यात कुठं शासनानं कमिटी स्थापन केली होती का? त्याचा अभ्यास करायची गरज काय? रोज शेतकरी आत्महत्या करतोय, रोज शेतकरी त्या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आपल्यासमोर टावं फोडतोय कर्जमाफीसाठी. आपण आश्वासन दिली होती, मग ह्याला समिती कसली? त्यामुळं समितीची असली सोपस्कार तुम्ही गोष्ट न करता शेतकऱ्यांना थेट कर्जमाफीची घोषणा करावी एवढीच विनंती करतो, आणि ह्या ठरावाला विरोध करून माझे शब्द संपतो. सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे साहेब. महोदय, या ठिकाणी 293च्या प्रस्तावाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, भारत हा कृषी प्रधान देश आहे, आणि हे वाक्य डोळ्यासमोर ठेवून शेतकरी सुखी तर राज्य सुखी हे वाक्य डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासन या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी काम करत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्याचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतीमालाला भाव मिळावे आणि शेतीचा खर्च कमी करावा यासाठी या महाराष्ट्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी वापर होतोय. आणि मी निश्चित सांगेल का मी एक शेतकरी कुटुंबात त्या ठिकाणी असल्यामुळं या आधुनिक तंत्राचा निश्चित आमच्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी काही दिवसापूर्वी जलयुक्त शिवार योजना त्या ठिकाणी 14/19 पुढे आली आणि या जलयुक्त शिवार योजनेमधून अनेक चांगले कामं शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी त्या ठिकाणी घेण्यात आले. परंतु अध्यक्ष महोदय, 19ला जे नवीन सरकार आलं, या सरकारने जलयुक्त शिवार योजनेमध्ये कसा भ्रष्टाचार झाला हे त्या ठिकाणी पुढे आणलं. परंतु अध्यक्ष महोदय, ही योजना शेतकऱ्यांसाठी किती चांगली योजना आहे हा भाग त्यामधून त्यांनी त्या ठिकाणी काढून टाकला. आणि म्हणून परत एकदा 2022ला मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेबांचं सरकार आलं. त्यावेळेस फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी या सरकारमध्ये होते आणि त्यांनी परत एकदा एक निर्णय घेतला का शेतकऱ्यांना सिंचनाचा प्रश्न जर सोडायचा असेल तर जलयुक्त शिवार योजना परत एकदा आपण त्या ठिकाणी चालू केली पाहिजे. मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने खऱ्या अर्थाने या निर्णयाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. अध्यक्ष महोदय, ही योजना जवळजवळ 5,000 गावामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि अत्यंत चांगला निर्णय त्या शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, नदी जोड प्रकल्प आणि पश्चिम वाहिनीचं नद्याचं पाणी वळवण्याचा निर्णय, आता माझ्या अगोदर काही सन्माननीय सदस्य बोलले की याचा डीपीआर तयार नाही, ही योजना फसवी योजना आहे. परंतु अध्यक्ष महोदय, निश्चित शेतकऱ्याला वरदान ठरणार ही योजना त्या ठिकाणी हे प्रामुख्याने त्या ठिकाणी मी सांगणार आहे. मी सन्माननीय सदस्यांना सांगेल का डीपीआर तयार होईल. 5 वर्ष सरकार स्थिर सरकार चालवण्याचं धोरण त्या ठिकाणी घेतलंय. निश्चित डीपीआर तयार होईल आणि पश्चिम वाहिनी नद्याचं पाणी जे 54.70 TMC पाणी आपल्याला त्या ठिकाणी मराठवाड्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. एक अत्यंत शेतकऱ्यांसाठी एक मोठी योजना राबवण्याचा निर्णय या सरकारने घेतला. मी स्वागत करतो. लवकरात लवकर डीपीआर तयार होईल. आम्ही सर्व मराठवाड्याचे आमदार त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गोदावरी खोऱ्याचे मंत्री असू द्या त्यांच्या पाठीमागे लावून ही योजना त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेण्याचं काम आम्ही मराठवाड्याचे आमदार तुमच्यासह आपण त्या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, 1 रुपयामध्ये पीक विमा, मी त्यावर खूप काही बोलणार नाही. परंतु प्रसंग कसे कसे घडत गेले जेव्हा ही योजना नव्हती. अध्यक्ष महोदय, 2021-22ला महाराष्ट्राच्या किती शेतकऱ्यांनी विमा काढला? आकडेवारी त्या ठिकाणी माझ्या समोर आली का महाराष्ट्रामध्ये 96 लाख शेतकऱ्यांनी त्यावेळेस विमा काढला का ज्यावेळेस 1 रुपयामध्ये पीक विमा नव्हता. योजना लागू झाली 22-23 मध्ये 1,04,00,000 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. 23-24ला 2,42,00,000 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. 24-25 मध्ये 2,11,00,000 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. आणि मग इतकी चांगली योजना या सरकारने जर शेतकऱ्यांसाठी जर आणली असेल तर हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करणारं सरकार आहे आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने केंद्रस्थानी विकासासाठी मानून ठरणार हे सरकार आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेल का मातोश्री पानंद रस्ते झाले. या ठिकाणी बाकी कुठे काय घडलं मला माहित नाही. परंतु माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये
वस्ती तिथं रस्ता करण्याचं काम त्या ठिकाणी या योजनेमधून त्या ठिकाणी मी केलं. 1200 किलोमीटरचे रस्ते या सरकारने त्या ठिकाणी केले या 2-2.5 वर्षामध्ये. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीने मातोश्री पानंद रस्ते असू द्या, विहिरी असू द्या, गायगोठे असू द्या, शेततळे असू द्या, मी खऱ्या अर्थाने स्वागत करणार आहे. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं ठरलं तर सरकारने ठरवलं का आमचा शेतकरी त्या ठिकाणी रात्री पाणी भरतोय. आणि जर खऱ्या अर्थाने दिवसा लाईट त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला जर असेल तर आमचा शेतकरी सुखी समाधानाने जीवन त्या ठिकाणी जगू शकतो. रात्री बेरात्री त्याला शेतामध्ये जाण्याची गरज पडू नये. 2779 उपकेंद्र या मुख्यमंत्री सोलर प्रकल्पांतर्गत त्या ठिकाणी जोडण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू. मी शेतकऱ्यांच्या वतीने दिवसा लाईट आम्हाला त्या ठिकाणी मिळणारे त्या ठिकाणी मी स्वागत करणार आहे. अध्यक्ष महोदय, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेकडे जर आपण जर पाहिलं तर ही योजना 17-18 त्या ठिकाणी सुरू झाली. कोणीतरी सन्माननीय सदस्य बोलले का ही योजना 5 वर्षासाठी होती. मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगू शकतो का नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 3 वर्षासाठी असलेली योजना आहे. कोरोनाच्या काळामध्ये त्याला काही प्रमाणामध्ये मुदत वाढ दिली. परंतु जेव्हा या योजनेची मुदत संपली तेव्हा आमच्या सारख्या बऱ्याच शेतकरी आमदारांनी त्या ठिकाणी सरकारला सांगितलं का टप्पा क्रमांक 2 त्या ठिकाणी चालू केली पाहिजे. मी टप्पा क्रमांक 2च्या बाबतीमध्ये सरकारचं अभिनंदन यासाठी करील का यामध्ये जवळजवळ 21 जिल्ह्याचा समावेश झाला आणि 7201 गावं या नानाजी कृषी संजीवनी योजनेमध्ये, पोखरा योजनेमध्ये समाविष्ट करण्याचं काम केलं. मी या ठिकाणी सांगेल की योजना कशी चांगली योजना आहे. मी एका गावाचा 10 वर्ष सरपंच म्हणून काम केलं. अध्यक्ष महोदय, मी जेव्हा जेव्हा गावात जायचो तेव्हा 50 मुलं आमच्या बस स्टँडवरती त्या ठिकाणी बसलेले असायचे. जेव्हा ही योजना चालू झाली या योजनेमधून त्या ठिकाणी फक्त सेट नेट माझ्या गावामध्ये जवळजवळ 100 तयार झाले. अध्यक्ष महोदयाचा परिणाम काय झाला का सेट नेट मधून आम्हाला तर पिकं चांगले घेता आलेच, परंतु ज्या खऱ्या अर्थाने एखाद्या शेतकऱ्याला जर वाटलं का हे सेट नेट कोणाला तरी भाडोत्री द्यायचं तर अक्षरशः महिन्याला 20,000 रुपये महिना त्या शेतकऱ्याला चालू झाला. म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना यामध्ये जेवढ्या योजना असेल, मग ती अवजार बँक असेल, ते गोडाऊन असेल, ते ट्रॅक्टर असेल, ते टेम्पो असेल, ते सेट नेट असेल, हे संपूर्ण काम या कृषी संजीवनीमध्ये अत्यंत चांगलं झालं. या सरकारचं मी खऱ्या अर्थाने अभिनंदन करील. परंतु याला जोडून मी या ठिकाणी सांगेल का यामध्ये थोडाफार बदल करण्याची गरज आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने नानाजी कृषी संजीवनी योजना टप्पा 2 का ज्याचा डीपीआर खऱ्या अर्थाने तयार झाले 21 जिल्ह्यामध्ये ही योजना त्या ठिकाणी काम करायला जवळजवळ 7201 गावं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये जुने निकष कायम ठेवावी असं सरकारला त्या ठिकाणी मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे. अवजार बँकेचं जे लिमिट आहे, मग ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, हे लिमिट खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी 300 हेक्टरला 1 अवजार बँक, हे लिमिट त्या ठिकाणी कमी करण्याची गरज आहे. जी प्रोड्युसर कंपनी त्या ठिकाणी किंवा जो गट त्या ठिकाणी ट्रॅक्टर मागेल, टेम्पो मागेल, अवजार बँक मागेल, त्याला देण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आपल्या मार्फत विनंती करील का ते त्या ठिकाणी कमी करता कामा नाही. कांदा चाळीचा विषय या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये कांदा चाळ सुद्धा घेण्याची मुभा आमच्या शेतकऱ्याला, त्या गावाला त्या ठिकाणी देण्यात यावी या ठिकाणी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, याला जोडून सरकार अत्यंत चांगलं काम आमच्या शेतकऱ्यांसाठी करतंय. परंतु तरी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या वतीने काही प्रश्न मुद्दाम आपल्या मार्फत सरकारच्या कानापर्यंत जाईल अशी त्या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये वाद विचारात जर घेतले तर शेतीच्या बांधावरतून वादाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे धस साहेब. आणि वाद जर कमी करायचे असेल, वाद का उद्भवता हे जर पाहायचं असेल तर आज खूप शेताचे तुकडे झालेले आहे. अध्यक्ष महोदय,
हा प्रश्न जरा गांभीर्याने घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे। एका सातबाऱ्यावरती जर 50 एकर जमीन असेल किंवा एका सातबाऱ्यावरती 25 एकर जमीन असेल आणि ती 10-12 जणांमध्ये जर त्या ठिकाणी विभागणी जर झाली असेल तर अध्यक्ष महोदय, थोडी विनंती आहे अध्यक्ष महोदय, काही एखाद्या शेतकऱ्यांची 2 एकर जमीन आहे आणि बांधावरतून तर त्याचा वाद असेल तर मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का 2 एकरच्या मोजणीचे पैसे घेऊन त्या शेतकऱ्याला 2च एकर जागा मोजून देण्याची प्रथा घडतं का अध्यक्ष महोदय? 25 एकरचा 7-12 जर असेल तर 25 एकरचे पैसे त्या शेतकऱ्याला भरावं लागतात आणि त्यामध्ये त्याचा वाटा किती आहे? 2 एकर वाटा आहे। आणि म्हणून जर 2 एकर जर त्याला मोजायचे असेल तर 2 एकरचे पैसे त्यांनी भरून देण्याची या ठिकाणी आपण एक शासन निर्णय त्या ठिकाणी घ्यावं ही आपल्या मार्फत त्या ठिकाणी विनंती करतोय। अध्यक्ष महोदय, आज जर महाराष्ट्रामध्ये कांद्याचा विषय जर पाहिला तर माझ्या वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दररोज 500-700 टेम्पो त्या ठिकाणी ट्रॅक्टर टेम्पो त्या ठिकाणी कांदा घेऊन येतात। अध्यक्ष महोदय, आपल्या वतीने मी विनंती करणार आहे, मी केंद्र सरकारचं राज्य सरकारचं अभिनंदन करीन का त्या ठिकाणी निर्यात कर 0 करून टाकलं पण तरी भाव वाढत नाही। आणि अध्यक्ष महोदय, आज 1200-1300 रुपयाचं कांद्याचं मार्केट आहे आणि आपल्या मार्फत या ठिकाणी मी विनंती मुख्यमंत्री महोदयांना करील का गुजरात राज्याने 200 रुपयाचं अनुदान जो शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा घालील त्याला 200 रुपयाचा अनुदानाचा निर्णय या वर्षी गुजरात सरकारने त्या ठिकाणी घेतला। मी आपल्या मार्फत विनंती करतोय का महाराष्ट्रामध्ये असा कांदा उत्पादक शेतकरी वाऱ्यावरती सोडून चालणार नाही तर त्याला किमान 500 रुपये तरी आपण अनुदान करण्याची घोषणा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने करण्याची त्या ठिकाणी गरज आहे। अध्यक्ष महोदय, व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी सांगेल का आमच्या महाराष्ट्राचे बरेच शेतकरी शेती माल दुसऱ्या राज्यात त्या ठिकाणी घेऊन जातात, व्यापार करतात, परंतु फसवणुकीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेलं आहे। महाराष्ट्राचा एखादा शेतीमाल एखादा व्यापारी दुसऱ्या राज्यात घेऊन जातो परंतु त्या दुसऱ्या राज्याचा व्यापारी आमच्या या व्यापाऱ्याची फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करतो। आणि म्हणून जसं तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम करता तसं आमच्या व्यापाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम आपल्या मार्फत त्या ठिकाणी करावं विनंती करतोय। अध्यक्ष महोदय, सोयाबीनचा खूप मोठा विषय, सोयाबीनच्या बद्दल कुणीतरी सन्माननीय सदस्य माझ्यापूर्वी बोलले परंतु मी सरकारचं अभिनंदन करील का सोयाबीन खरेदीचे केंद्र त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने सुरू केले आणि आमच्या तमाम शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं, सोयाबीन खरेदी केलं। अध्यक्ष महोदय, सोयाबीनचा विषय जर घेतला तर 2023 ला 4700 हमी भाव होता, मार्केटचा भाव होता 5000, चांगली गोष्ट आहे। 2024 ला 5000 हमी भाव होता परंतु मार्केटचा भाव अध्यक्ष होता 3800 ते 4000 म्हणजे भाव पडले। 2025 ला 5300 हमी भाव आहे आणि मार्केटमध्ये प्रत्यक्ष भाव 4200। अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे। सोयाबीनचं क्षेत्र वाढलं त्या ठिकाणी भारताचं उत्पादन 10 लक्ष टन त्या ठिकाणी भारताचं उत्पन्न आहे, सोयाबीनचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे। म्हणून अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का या सोयाबीनला आपण काहीतरी पर्याय शेतकऱ्याला देण्याची त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून या सोयाबीनच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी पर्याय शेतकऱ्याला देण्याची त्या ठिकाणी गरज आहे। मी तर या ठिकाणी असं म्हणेन का बाहेरच्या देशामधून जो पाम तेल आपण त्या ठिकाणी आयात करतो त्या बाबतीमध्ये काहीतरी निर्णय घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे, आपल्याला विनंती करणार आहे। अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा विकास झाला आणि मग त्यावरती सुद्धा मी अभिनंदन त्या ठिकाणी करीन आणि खऱ्या अर्थाने एक शेवटचं वाक्य या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय का माझ्या अगोदर सन्माननीय सदस्य संजयजी कुटे साहेबांनी खूप चांगला प्रश्न त्या ठिकाणी मांडला का आम्ही एकच विचार करतोय का उद्योगामध्ये जी गुंतवणूक करायची ती फक्त मोठ्या शहरामध्ये करण्याचं धोरण त्या ठिकाणी आपण घेतोय परंतु आमच्या सारख्या वेगवेगळ्या तालुक्याने त्या ठिकाणी काय करावं
आणि मग आमच्या वैजापूरमध्ये एक नवीन MIDC त्या ठिकाणी होती. मी आपल्याला विनंती करायला का आपण जे गुंतवणुकीचं धोरण घेतलं त्यामध्ये संजीव भाऊ जसं तुम्ही वाक्य वापरलं तसा माझा वैजापूर तालुका 75 किलोमीटर छत्रपती संभाजीनगर मधून सकाळी एक ट्रेन भरून मुलं जातात आणि म्हणून जर असा एखादा उद्योग आमच्या वैजापूर सारख्या MIDC मध्ये जर त्या ठिकाणी आणला, MIDC जर सुरू जर केली तर माझे सगळे मुलं त्यांना रोजगार त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, हे सर्व प्रश्नाची मुद्दाम आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोच करण्याचं काम केलं आणि मला ह्या 293 वरती बोलण्याची संधी दिली. मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. सन्माननीय सदस्य विजयजी वडेट्टीवार, सन्माननीय सदस्य ज्योतिताई गायकवाड, सन्माननीय सदस्य शिरीष कुमार नाईक, अमितजी जनक, सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीनजी राऊत, अध्यक्ष राऊत साहेब आपण महोदय, आहेत ना, आपण बोलणार नाहीत का? राऊत साहेब आपण बोलणार नसेल तर मग पुढे जाता येईल. अध्यक्ष सिरियल महोदय, नंबर आहेत डॉक्टर विश्वजितजी कदम. एक मिनिट तुमच्याच पक्षापर्यंत येतो. डॉक्टर विश्वजितजी कदम आणि सन्माननीय सदस्य श्री हेमंतजी ओगले. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल. आता वरील अध्यक्ष महोदय, काही महत्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपल्या रोजगाराच्या संदर्भातला फार महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दावोसमध्ये करार झाले, मोठ्या मोठ्या कंपन्या येणार, 15 लाख कोटीचा आपल्याकडे रोजगार येणार, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये फारसं काही झालेलं दिसत नाही. मागच्या 6 महिन्यापूर्वी करार झाला, परंतु अजूनपर्यंत जी आम्हाला माहिती मिळते सरकारच्या वेबसाईटवरती आर्थिक सर्वेक्षणानुसार 71.7 लाख युवकांनी सरकारचं कौशल्य विकास आणि रोजगार कार्यालयाकडे नोंदणी केली आहे. म्हणजे एवढी बेरोजगारी आज आपल्याकडे सरळ दिसत आहे. बेरोजगारीचा टक्का 3.5%हून 3.3% झाला असं सरकारने सांगितलं. मग हा वाढला कसा? जर रोजगाराचा एवढा मोठा प्रॉब्लेम होत असेल तर सरकारनं यामध्ये काही महत्वाची पावलं उचलावं लागतील. 2.5 लाख जवळपास 2,40,000 सरकारच्या जागा खाली आहेत, रिक्त जागा आहेत. त्या जागा भरण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचे काही प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांना जर पूर्ण वेळ त्यामध्ये संधी मिळाली तर बरं होईल, कारण त्यांचे मागचे वेळेस 6 महिन्याचं एक्सटेन्शन मिळालं आणि आता जवळपास 1 वर्षभर ती मुलं काम करतायत. त्यामुळे जर त्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यामधून ह्या 2.5 लाख लोकांची भरती झाली तर बरं होईल आणि त्यामधून काही लोक राहणार आहेत तर ते जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करतायत बरेचसे वर्ष, त्यांना पूर्ण वेळ तिथे नोकरी मिळावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगर, ग्रामविकास व पंचायत राज यांचा एक आपल्याला मुद्दा म्हणून प्रताप मी दाखवण्यासाठी आणलेला आहे. 80 ते 90 हजार कोटीची बिलं पेंडिंग असताना सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचा शासन निर्णय GR आहे. हा 3 ऑक्टोबर 2024 रोजी हा GR काढलेला आहे. या GR नुसार 7 कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आणि ती कामं पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस बिलं सादर केली गेली त्यावेळेस कळलं की हा GRच खोटा आहे. ही कामं पूर्ण झालेली आहेत. हा GR आहे. जर सरकारचे 80-90 हजार कोटी रुपयाची जर बिलं थकीत असतील आणि जर असे 7-7 कोटीचे खोटे GR निघून कामं पूर्ण केली जात असतील तर ही जी यंत्रणा आहे, हे जे कोण याशी संबंधित अधिकारी असतील, हा मला फक्त 7 कोटीचा एक GR मिळालाय, असे कित्येक GR त्यावेळेस निघाले गेलेले आहेत. माझ्या माहितीच्या प्रमाणे 50 कोटीच्या आसपासचे असे खोटे GR निघालेले आहेत आणि या GR नुसार ही कामं टेक्निकल सँक्शन होऊन सगळं होऊन कंप्लीट झालेत आणि ज्यावेळेस बिलाला गेलेत त्यावेळेस कळतंय की हे खोटे GR निघालेले आहेत. संबंधित यंत्रणेची पूर्ण चौकशी झाली पाहिजेत. याच्यामध्ये दोषी असलेले अधिकारी आणि त्याचबरोबर जे कोणी हे काम केलं असेल त्या सगळ्यांवरती सरकारने कारवाई करावी अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. साहेब,
साहेब, दुसरा आमच्याकडे महत्त्वाचा मुद्दा आहे. आमच्याकडे बिबट्याचं प्रमाण खूप आहे आणि रानडुकरांचं प्रमाण खूप आहे. त्याच्यात सरकारचं एक धोरण आहे वन विभागाचं, की जर रानडुकराची वगैरे जर धडक झाली तर 48 तासाच्या आत त्यांना रिपोर्ट करावा लागतो वन विभागामध्ये. परंतु ते त्यावेळेस शक्य होत नाही. तर आपल्या माध्यमातून विनंती की हे जी 48 तासाची जी अट आहे वन विभागाची रिपोर्टिंग करण्याची, ती वाढवून जर तिला 3-4 दिवसाची जर काही करता आली तर आपल्याला विनंती की ती एक अट आपण वाढवण्यात यावी. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पुणे युनिव्हर्सिटी, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी जी आहे, खूप मोठी आणि चांगली जगमान्य युनिव्हर्सिटी आहे. तिच्यामध्ये 300 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा प्रूव्ह आहे. तिथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची पोस्ट खाली होती, एका दुसऱ्या व्यक्तीला त्याला त्या ठिकाणी बसवण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी 300 कोटींचा भ्रष्टाचार केला आहे आणि तो पूर्णपणे क्लिअर आहे. त्यामुळं त्यांची चौकशी व्हावी, मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य विभागामध्ये 1500 डॉक्टर भरायचं सरकारने कबूल केलं होतं, तर ते डॉक्टर एक कधी भरण्यात यावेत हे एक मला आपल्या माध्यमातून कळावं. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. महत्वाचे विषय सगळे महाराष्ट्राशी निगडीत आहे, महाराष्ट्राच्या जनतेशी निगडीत आहेत. अध्यक्ष महोदय, शिर्डी हे जागतिक कीर्तीचं तीर्थक्षेत्र आहे आणि आम्ही वारंवार या ठिकाणी जसं आपला गोव्याचा रस्ता शापित आहे तसाच आमचा नगर ते शिर्डी हा रस्ता शापित आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. कारण तो रस्ता राज्य सरकारकडे होता, तिथून पुढे केंद्र सरकारकडे गेला, केंद्र सरकारकडे अजूनपर्यंत त्या रस्त्याचं काम होत नाहीये. माझी आपल्याला विनंती आहे आपल्या माध्यमातून की आत्ता सध्याला पावसामुळे इतकी वाईट अवस्था. अध्यक्ष महोदय, 70 किलोमीटरचं अंतर आहे, 70 किलोमीटरच्या अंतरला कमीत कमी 2.5 तास लागतात, इतका हा रस्ता खराब झालेला आहे. त्यामुळे तो रस्ता त्वरित दुरुस्त होण्यासाठी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाच्या अध्यक्ष महोदय 2 मिनिटं महत्वाच्या, मी 2 मिनिटात संपवतोय. जरा महत्वाचा विषय, कृषी विभागाच्या पीक विमा असतील, नुकसान भरपाई असतील, याचे जे पोर्टल आहेत हे पोर्टल जवळपास 70% बंद असतात, वेळेत उघडत नाहीत, लोकांच्या सारख्या तक्रारी असतात. त्यामुळे ह्या पोर्टलचं काम ज्यांना दिलंय त्यांच्याकडे एकदा तुम्ही तो आदेश दाखवा. आणि सगळ्यात महत्वाचा, प्रदूषणाच्या बाबतीतला मला शेवटचा मुद्दा काढतोय. माझ्या मतदारसंघामध्ये टिळक नगर इंडस्ट्री आहे, खूप जुनी इंडस्ट्री आहे आणि बऱ्याच वर्षापासून काम करते. तर त्या इंडस्ट्रीच्या आसपास हे अशा पद्धतीचं पाणी मिळतं. हे पाणी मी पहिल्या दिवसापासून आणतोय, पण मला आज संधी मिळाली. हे पाणी लोकांनी कसं प्यायचं? इंडस्ट्री लोकांना प्यायला पाणी देते, पण जनावरांना आणि शेतीला हे पाणी वापरणं बिलकुल योग्य नाहीये. माझं पर्यावरण विभागाला आपल्या माध्यमातून विनंती असेल की ह्या इंडस्ट्रीची पूर्ण चौकशी करून, जर हे अशा पद्धतीत त्यांनी पाणी सोडत असतील खाली आणि हे पाणी जर व्यवस्थित 7 ते 8 आसपासच्या जवळपास 300-400 गावांमध्ये 300-400 एकरांमध्ये ही इंडस्ट्री मोठी आहे आणि तिच्यामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. माझी विनंती आहे की ह्या बाबतीत आपण आपल्या माध्यमातून चौकशी करावी व योग्य ती कारवाई करावी. आणि शेवटचा मुद्दा, अध्यक्ष महोदय, आपल्याला ओगले साहेब, सभागृहात असं दाखवणं उचित नाहीये. मान्य आहे साहेब, ते बाजूला काढून ठेवा आणि बोलणं लवकरात लवकर. मान्य, मला मान्य, मी खाली ठेवलं, परंतु हे चुकीचं आहे. कारण या लोकांच्या शेवटी जीवन मरणाचा प्रश्न आहे. तिथे हजारो लोक राहतात, परंतु त्या हजारो लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. जनावरं मरतायत, तिथे शेती करण्यायोग्य राहिले नाही, अशा पद्धतीने खराब पाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की त्यावरती कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, सगळ्यात शेवटचा मुद्दा, माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी होत आहे. ती फार चांगली गोष्ट आहे, कारण आमची खूप वर्षापासूनची मागणी होती. परंतु विधानसभा इलेक्शनच्या अगोदर तिचं एक ठिकाणी भूमिपूजन झालं आणि ज्यावेळेस आता प्रत्यक्षात वेळ आली, जवळपास 55,000 आमच्या नागरिकांनी त्या बाबतीत सह्या केलेल्या आहेत की ती जागा बदलू नये. परंतु ती जागा बदलून अचानक दुसरीकडे महाराजांचा पुतळा हलवला गेलाय. तर मला आपल्या माध्यमातून विनंती आहे की संबंधित यंत्रणेची चौकशी करून पूर्ववत त्याच जागेवरती महाराजांचा पुतळा घेण्यात यावा. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा एक विषय आहे आणि तो, अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा आमच्यासाठी. वन विभागाची एक परवानगी, तेवढी परवानगी मिळाली तर हा आमचा पुतळा बसून
अध्यक्ष महोदय, 293 वरती मला बोलण्याची आपण संधी दिली त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो. 293च्या प्रस्तावाचा सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधकांचा असो, दोन्ही प्रस्ताव सभागृहामध्ये ज्या वेळा बघायला मिळतात त्यावेळेला मात्र एक गोष्ट नक्की आहे, 293चा प्रस्ताव म्हणजे एक प्रकारचं सभागृहातल्या प्रत्येक सत्ताधारी किंवा विरोधात असलेल्या सगळ्या सदस्यांचं एक प्रकारचं ते हत्यार असतं. आणि ते हत्यार असताना सरकारकडनं आपल्याला कशा स्वरूपाची कामं करून घ्यायची आहे, सरकारला आपण काय लक्षात आणून द्यायचं, ह्या बाबतीमध्ये प्रामुख्याने याच्यावरती चर्चा होत असते. विरोधकांचा ज्यावेळेला तो प्रस्ताव अध्यक्ष महोदय वाचण्यात आला, बघण्यात आला, ऐकण्यात आला, अक्षरशः ओढून ताणून तो प्रस्ताव तयार केलेला होता. सरकारच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं एकही वाक्य बोलता येत नव्हतं. अशा स्वरूपाचा प्रस्ताव ज्यावेळेला विरोधकांकडनं आणला गेला अध्यक्ष महोदय, त्यावेळेला थोडंसं आपलं हत्यार जे कुठेतरी बोथट झालं का असं कुठेतरी लोकांना किंवा सदस्यांना या ठिकाणी वाटायला लागलं. अनेक विरोधातल्या सदस्यांनी त्याच्यावरती बोलताना हे सांगितलं की आमचा प्रस्ताव आला आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं. पण अध्यक्ष महोदय, राज्यमंत्र्यांनी ज्यावेळेला त्याच्यावर अभ्यासपूर्ण संपूर्ण प्रस्तावाचा आणि चर्चेचा अभ्यास करून ज्यावेळेला उत्तर दिलं त्यावेळेला मात्र एक गोष्ट लक्षात आली की जर का राज्यमंत्र्यांनी इतकं सक्षम पद्धतीने उत्तर दिलं, मुख्यमंत्र्यांनी जर का याचं उत्तर दिलं असतं तर काय झालं असतं अजून. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावरती चर्चा केल्यानंतर एखाद्या वर्गामध्ये एखादा विद्यार्थी ज्यावेळेला जातो आणि तो विद्यार्थी अभ्यास करतो, वर्षभर अभ्यास करतो, शेवटी परीक्षा देतो आणि परीक्षा दिल्यानंतर त्याने जे काही पेपरमध्ये लिहिलेलं असतं त्याच्यावरती त्याचा रिझल्ट लागतो. पास किंवा नापास, 35%, 75%, 80% असा एक त्याचा रिझल्ट लागतो. पण मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की ज्यावेळेला सत्ताधारी पक्षाचा 293 आल्यानंतर सरकारने मागच्या 2.5-3 वर्षामध्ये 3-3.5 वर्षामध्ये जे जे कार्य केलेलं असेल, जे जे निर्णय घेतले असतील त्याचं स्वागत जनतेमधनं खऱ्या अर्थाने केलं गेलं. अध्यक्ष महोदय, त्याचा परिणाम असा झाला, सातत्याने विरोधकांकडनं 293 मागच्याही कालावधीमध्ये मांडला गेला, त्याचा परिणाम मात्र जनतेवर कुठल्या प्रकारचा झाला नाही. जनतेला त्याच्याविषयी काही आपुलकी राहिली नाही. म्हणूनच त्याचे निवडणुकीमध्ये आपल्याला जे निर्णय बघायला मिळाले अध्यक्ष महोदय, तर जवळपास 82% बहुमताने 82%, 237चा आकडा सत्ताधारी पक्षाला जनतेमधनं निवडून दिलेला आपल्याला बघायला मिळतोय. अध्यक्ष महोदय, विरोधकांचा जर का आपण विचार केला, 293चा योग्य पद्धतीने जर का वापर जर का त्यांनी केला असता तर केवळ फक्त 18% सदस्य आपले निवडून येत आहेत. 18% सदस्य जर का निवडून येत असतील अध्यक्ष महोदय, 293 वरच बोलतोय, 293 वरच बोलतोय. तर या दृष्टिकोनातून ज्यावेळेला आपण विचार केला अध्यक्ष महोदय, त्यावेळेला मात्र एक गोष्ट लक्षात आली की 35% तरी कुठे साहेब पास व्हायला लागतात, परंतु 35% सुद्धा पास व्हायसाठी आपण मार्क कमवले नाही तर ही परिस्थिती आपल्यावरती येते, त्या विद्यार्थ्यावर येते. म्हणूनच अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये आपला अभ्यास कुठेतरी कमी पडतोय, असा एक विरोधकांच्या 293 वरच्या प्रस्तावावरून प्रामुख्याने आम्हाला बघायला मिळतंय. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने मागच्या 2.5-3 वर्षामध्ये 3.5 वर्षामध्ये राज्य सरकारने काम केलं, त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य इकडे माझ्या इरिगेशन असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, कम्युनिकेशन असेल, इलेक्ट्रिफिकेशन असेल, इन्फॉर्मेशन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सर्व क्षेत्रामध्ये अब्दुल सत्तार साहेब असताना सुद्धा त्यांच्याही खात्याच्या माध्यमातून
फार मोठ्या प्रमाणावरती निधी आमच्या सारख्याला मिळालेला आहे. बनसोडे साहेब तुमच्याकडनंही मिळालेला आहे. परंतु या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेला सरकारने मागच्या 3-3.5 वर्षामध्ये काम केलं, त्यामुळेच आज मला असं वाटतं की राज्यातल्या जनतेने हे काम बघितलं आणि ते काम बघितल्यानंतर प्रामुख्याने या ठिकाणी सत्तेची परत एकदा संधी सरकारला या ठिकाणी दिलेली. अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्राच्या बाबतीत असेल, आपण मागचा जर का विचार केला तर 21-22, 22-23चा जर का आपण विचार केला तर कृषी क्षेत्राची जर का आपण टक्केवारी बघितली तर 3.3% फक्त कृषी विकास क्षेत्राचा त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने अहवाल बघायला मिळतोय. तो आज जर का आपण विचार केला तर 8.7% ही कृषी क्षेत्रामधली आपली विकासाची वाढ झालेली दिसते. शेतकरी सक्षम झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने सातत्याने प्रयत्न केले. अध्यक्ष महोदय, मग कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या असतील, ज्या पीक विम्याचा या ठिकाणी उल्लेख केला गेला, त्या दृष्टिकोनातून शेतकरी सक्षम झाला पाहिजे या दृष्टिकोनातून कृषी विभागाने सुद्धा अत्यंत चांगलं काम मागच्या काळामध्ये केलं. अध्यक्ष महोदय, मदतीच्या दृष्टिकोनातून जर का शेतकरी सक्षम झाला पाहिजे, शेतकरी जर का राज्यातला अडचणीत आला तर सरकार त्याच्या पाठीशी कसं उभं राहतं या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्या काळात सुद्धा NDRFचे निकष बाजूला ठेवून जास्तीची मदत करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचा दिलासा द्यायचं काम राज्य सरकारने मागच्या काळामध्ये आपण केलेलं बघितलेलं आहे. धानाचं बोनस असेल 20,000 रुपयापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत मागच्या काळामध्ये याच सरकारने आपण दिलेलं आपण सगळ्यांनी मिळून बघितलेलं असेल. अध्यक्ष महोदय, अशा कृषी क्षेत्रातल्या अनेक योजना असतील, अनेक अनुदानं असतील, ते आपल्याला प्रामुख्याने मागच्या काळामध्ये शेतकरी सक्षम झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण दिलेली बघितलेलं आहे. बऱ्याचदा असं व्हायचं अध्यक्ष महोदय की ज्यावेळी मागच्या काळामध्ये अवकाळीचं अनुदान असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, दर 6 महिने झाल्यानंतर कुठलं ना कुठलं अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यावर ज्यावेळी पडायचं आणि त्याचा मोबाईल ज्यावेळेला वाजायचा त्यावेळेला तो शेतकरी आमच्याजवळ येऊन दाखवायचा की अनिल पाटील साहेब, आमदार साहेब, तुमचं अनुदान आम्हाला प्राप्त झालं, सरकारचं अनुदान आम्हाला प्राप्त झालं, जरी आम्ही संकटात सापडलो तरी मात्र सरकार आमच्या पाठीशी आहे, अशा स्वरूपाचं मेसेज आम्हाला त्या ठिकाणी दाखवायचे. म्हणूनच सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अध्यक्ष महोदय, सिंचन क्षेत्र असेल, इरिगेशन असेल, त्या इरिगेशनच्या बाबतीमध्ये आपण जर का विचार केला तर लाखो कोटीच्या सुधारित प्रशासकीय मान्यता इरिगेशनच्या माध्यमातून माननीय त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांनी मिळून एकतर्फी एक निर्णय घेतला आणि मग विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रातला मराठवाडा असेल, या भागामध्ये सिंचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी अनेक सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या. अध्यक्ष महोदय, सुरुवातीच्या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये पहिल्या 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेला आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यतेकरता सातत्याने जायचो, परंतु त्याची मान्यता काही मिळत नव्हती. अध्यक्ष महोदय, पण माझं जर का मी माझ्याच विधानसभा मतदारसंघातलं उदाहरण जर का दिलं तर निम्न तापी प्रकल्पासारखा अत्यंत महत्वाकांक्षी जो 6 तालुक्याला आणि 2 जिल्ह्यांना या प्रकल्पामुळे जो फायदा होणार आहे त्याच्यासाठी जवळपास 4,890 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता याच सरकारने दिलेली आहे. 4,890 कोटीपैकी जवळपास 2,788 कोटीच्या आसपास याला प्रथम टप्प्याकरता, पहिल्या टप्प्याकरता आता त्याचा पहिला टप्पा केंद्र सरकारकडे CWCच्या मान्यतेकरता पाठवला गेला. केंद्र सरकारने CWCची मान्यता दिली, केंद्र सरकारने इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स दिलं. इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स देऊन आता त्याच्यासाठी PIBची म्हणजे पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाची जी अंतिम मान्यता लागते ती अंतिम मान्यता दिल्यानंतर आता जवळपास 859 कोटी रुपये आणि 701 कोटी रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं अनुदान येणाऱ्या काळामध्ये निम्न तापी प्रकल्पाला या माध्यमातून, याच सरकारच्या माध्यमातून आम्हाला आमच्या परिसरामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार करता फायदेशीर ठरणाऱ्या या प्रकल्पाला अनुदान येणाऱ्या काळात मिळणार आहे. सातत्याने कोरडवाहू असलेला आमचा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये मी मनापासून केंद्र सरकारमधल्या CR पाटील साहेब असतील, त्याच्यानंतर याच्या अगोदरचे गजेंद्र सिंग शेखावत साहेब असतील, देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे अर्थमंत्री असतील,
यांच्या आशीर्वादाने याला PM केसवाय योजनेमध्ये सुद्धा या प्रकल्पाला मान्यता मिळाल्यामुळे अवर्षण प्रवण असलेला आमचा हा तालुका कुठेतरी आता योग्य दिशेने बागायती क्षेत्राकडे जाताना आम्हाला प्रामुख्याने दिसतोय. अध्यक्ष महोदय, आज ट्रान्सपोर्टेशनचा जर का विचार केला, रस्त्यांचा जर का विचार केला, इन्फ्रास्ट्रक्चरचा जर का आपण राज्यामध्ये विचार केला अध्यक्ष महोदय, तर मी जर का आपल्याला कुठूनही एकदा जर का तुम्ही तर आता पंढरीतल्या विठोबांच्या नगरीमधलेत तुम्ही, त्यामुळे मला माहिती की तुम्ही जसं विठुराय त्या ठिकाणी कमरेवर हात ठेवून प्रत्येक भक्ताचं मनापासून ऐकत असतो, त्याचं चांगलंही ऐकतो आणि समस्याही ऐकतो, त्याच पद्धतीने तुम्ही आता अध्यक्षांच्या खुर्चीवर आहेत आणि अध्यक्षांवरच्या खुर्चीवर असल्यानंतर आता तुम्हाला मात्र इकडचे बोलले काय आणि तिकडचे बोलले काय, तुम्हाला मात्र तो कमरेवरचा हात काही उचलण्याचा अधिकार नाही, बेल वाजवण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळी मी पंढरपूरला येत होतो त्यावेळेला मी आपल्यालाच एक फोन केला की मी कुठल्या रस्त्याने आलेलं चांगलं राहील. त्यावेळेला अनेक विरोधक आमचे मित्र आहेत आणि मी त्यांनाही फोन करतो की या भागात जायचं असेल तर कोणत्या रस्त्याने जाऊ, ते आता सांगतात मला की नाही कोणत्याही रस्त्याने सगळे रस्ते चांगले आहेत. याचा अर्थ केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारांच्या माध्यमातून राज्यातल्या रस्त्यांची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय उत्तम पद्धतीने चाललेलं आहे. बऱ्याचदा थोडं थोडं कुठे कुठे विरोधक दिसतात की हा रस्ता झाला नाही, तो रस्ता झाला नाही, किंवा ते काम प्रगतीमध्ये असेल, छोट्या छोट्या विषयाकरता तुम्ही थोडासा आग पाखड करतात. पण राज्यामधले जर का 80% 90% रस्ते जर का चांगले झाले असतील तर 10% रस्त्यांच्या कामं प्रगतीत झाले चालू जर का असतील तर त्याचा विचार तुम्ही करणार. म्हणून मला असं वाटतं की या बाबतीमध्ये सिंचन क्षेत्र असेल, रस्ते असतील, त्या बाबतीमध्ये राज्य सरकारने अतिशय चांगले पावलं आपल्याला प्रामुख्याने उचललेले दिसत आहेत. आमच्या कुटे साहेबांनी किंवा अनेक सदस्यांनी शेत शिवार रस्त्यांच्या बाबतीमध्ये किंवा पाणंद रस्त्यामध्ये सातत्याने बोललं जातं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा आश्वासन दिलेलं होतं आपल्या खुर्चीवर बसलेलं असताना की शेत शिवार रस्त्याच्या किंवा पाणंद रस्त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही अर्ध्या तासाची चर्चा करू, वेगळा वेळ देऊ. अजूनपर्यंत आम्हाला काही तो वेळ मिळाला नाही. पण अध्यक्ष महोदय, शेतात जाणाऱ्या शेत शिवार रस्त्यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने प्रामुख्याने अतिशय कठोर भूमिका घेतली पाहिजे, चांगली भूमिका घेतली पाहिजे, पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही शेतकरी आहात, इथं बसलेले बरेचसे शेतकरी असतात, पण एखादा शेतकरी ज्यावेळेला शेतामध्ये जातो, पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर पेरणीच्या वेळेपासून तर त्याच्या कापणीच्या पर्यंत, कापणी झाल्यानंतर माल काढेपर्यंत जो जो शेतकरी शेतामध्ये जातो अध्यक्ष महोदय, त्याचे हाल आमच्याकडनं आपल्या सगळ्यांकडनं बघवले जात नाही. 2-2 किलोमीटर अध्यक्ष महोदय, 2-2 किलोमीटर अक्षरशः मटेरियलच्या थैल्या, खताच्या थैल्या 2-2 किलोमीटर आपल्या डोक्यावर उचलतात शेतकरी आणि 2-2 किलोमीटर पर्यंत पाऊस पडण्याच्या अगोदर आणि खत जर का संपलं असेल तर रस्त्यापासून तिथपर्यंत पोहोचवण्याकरता आपल्या डोक्यावर घेऊन शेतकरी जात असतो. अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे तुम्ही अजिबात बेल वाजवणार नाही, तुम्ही पंढरपूरचे, परंतु अध्यक्ष महोदय, आज तुम्हाला विठुरायाची भूमिका संध्याकाळी 11 वाजेपर्यंत निभवायची आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आपण डोळ्यासमोर जर का ठेवत असाल तर या बाबतीमध्ये शेत शिवार रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेतो, हॅमसाठी 200-200, 300-300 कोटी रुपये एका विधानसभा क्षेत्रामध्ये जर का टाकत असू तर माझी सरकारला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची ही विनंती अध्यक्ष महोदय की या हॅमच्या रस्त्याच्या धर्तीवरती आपण त्याच पद्धतीने 200 कोटी 300 कोटीचं पॅकेज जर का केलं आणि एका विधानसभा क्षेत्रामध्ये 2-2 किलोमीटर पर्यंत एका गावासाठी 2-2, 3-3 किलोमीटर पर्यंत जर का शेत शिवार रस्ते, शेतात जाणारे रस्ते, नॉन प्लॅन रस्ते जे कुठेच कागदावरती आपल्याला दिसत नाही पण ते गरजेचे आहेत, अशा रस्त्यांना जर का आपण मान्यता दिली तर एक मोठा दुवा आपल्याला या माध्यमातून सरकारच्या पाठीशी, म्हणजे 18% सुद्धा पुढे राहणार नाही. अध्यक्ष महोदय, एकतर्फी सरकारवर प्रेम करणारं हे सरकार, हे राज्यातली जनता आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळेल. अध्यक्ष महोदय, विजेच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फार मोठा निर्णय घेतला. विजेच्या बाबतीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी
मी तर माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितलं की 10% माझ्यामध्ये काहीतरी विजेची कपात झाली, काहीतरी विजेचं बिल आता कमी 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 पुढच्या येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. 16,000 मेगावॅट शेतकऱ्याला 7.5 HP पर्यंत राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळी ज्यावेळी बजेट मांडलं त्यांनी 2 घोषणा केल्या अध्यक्ष महोदय. अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळेला मागचं बजेट मांडलं त्यावेळेला 2 घोषणा केली की 3.5 HP 5 HP 7.5 HP पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला वीज बिल माफ करण्यात येईल. अभिनंदन केलं गेलं, राज्यामध्ये जल्लोष केला गेला. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे लहान शेतकरी असतील त्यांना एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाली. अध्यक्ष महोदय, त्याच्यापेक्षा दुसरा महत्वाचा इथं लाडकी बहीण आमची बसलेली होती, गेली आता वाटतं कुठे, तिच्या माध्यमातून राज्याचं दुसरी जी घोषणा अजितदादांनी ज्यावेळेला केली की आम्ही 1500 रुपयापर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही महिला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्याच्या 2.5 कोटी महिलांपर्यंत आज त्यांच्या खात्यामध्ये कुठेतरी मदतीचा हातभार राज्य सरकारने लावला. अध्यक्ष महोदय, अशी वाईट परिस्थिती असायची, आता 2100 रुपये देणार का, 1500 मिळतील का नाही, अशा शंका विरोधकांकडनं सातत्याने बोलल्या जायच्या. पण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाचा आपण जर का विचार केला, एखाद्या महिलेच्या अकाउंटवरती समजा जर का 1500 रुपये मिळत असतील, अध्यक्ष महोदय तिचं घर चालवायला मदत होते. तिच्या माहेरून कोणी जर का आलं असेल तर तिला हक्काने ती पाहुणचार करते. अध्यक्ष महोदय, जर का ती महिला अशिक्षित असेल, तिला रोजगार जर का मिळत नसेल तर या 1500 रुपयामुळे निमलेटची गोळी ज्याला म्हटली जाते, ज्याला निमलेटची गोळी तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण गोड असते, छोटीशी असते, आमच्या ग्रामीण भागात कुठे साहेबांना माहिती आहे, ती लिमलेटची गोळी मागायची असेल तरी सुद्धा 10 रुपये मागवावं लागायचे. अध्यक्ष महोदय, या निर्णयामुळे राज्यातल्या महिलांचा एक अधिकाराचा हक्काचा पैसा त्यांच्या अकाउंटला ज्या वेळेला जायला लागला तर मला असं वाटतं की त्यामुळे राज्यातलं अर्थकारण ग्रामीण भागातलं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याला प्रामुख्याने बदललेलं दिसतंय. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट, आता जास्त बोलणार नाही मी आपल्या समोर, परंतु माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की आपलं काम चांगलं आहे, सगळ्या क्षेत्रामधला आपला विकास फार मोठ्या प्रमाणावरती चाललेला आहे, पण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून शेत-शिवार रस्त्यांसाठी आपण वेगळा निधी उपलब्ध करावा आणि आपल्या माध्यमातून राज्याच्या अर्थ विभागाच्या अर्थमंत्र्यांना माझी विनंती असणार आहे की त्याच्यासाठी मात्र शेतकऱ्यांसाठी आपला विभाग खुला ठेवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अभिजित पाटील. देतो तुम्हाला, सगळं झाल्यावर देतो, शेवटनं देणार. अजून 2-3 आहेत. बोला अभिजित पाटील. देतो ताई, देतो आपल्याला. उद्या चालू करा. धन्यवाद ताई, आपल्याला परत देतो मी. अभिजित पाटील, आपण बोलणार नसेल तर दुसरं नाव. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 293 देतो ताई, एवढं झाल्यावर देतो. 2-3 आहेत. अहो ताई, 2-3 आहेत, अजून देणार आहे. देतो, सगळ्यांना देतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 293 सत्ताधाऱ्याच्या पक्षाच्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी संधी दिल्या. मंत्री महोदय, 2-3 आहेत, चालू झालं मी सगळ्यांचं एकदम देतोय. बरं ताई, बोला. आता मंत्री महोदय सगळे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घे. अध्यक्ष महोदय, आज आझाद मैदानावर हजारो फेरीवाले मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, कल्याण ह्या सर्व भागातून हजारो फेरीवाले आज आझाद मैदानावर आलेले. मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की ज्या फेरीवाल्यांना देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्वनिधीच्या माध्यमातून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी हजारो रुपयाचं लोन दिलेलं आहे आणि फेरीवाले धोरण हे जाहीर न झाल्यामुळे आज लोकांना मरणाची पाळी आलेली आहे. तरी सरकारने ह्याच्यावर नोंद घेऊन आपण सरकारला ह्याबद्दल निवेदन करावं अशी मी विनंती करते, कारण की हजारो फेरीवाल्यांचा जीवनाचा प्रश्न आहे. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सरकारने ताईंच्या प्रश्नावरती उचित कारवाई करावी. मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज. अभिजित पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, 293 सत्ताधारी पक्षाच्या
प्रस्तावावरती बोलण्यासाठी संधी दिली. अध्यक्ष महोदय, आता सगळ्याला वेळ दिलाय तेवढा मला द्यावा. आणि आज संख्यापेक्षा आमदार साहेब त्या ठिकाणी वेळ महत्वाची आहे. तुम्ही इकडे बघून बोला. आज त्या ठिकाणी प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बद्दल खूप काही गोष्टी बोलल्यात, परंतु सरकारनं बोलू नये. त्या ठिकाणी आपल्याला पण माहिती आहे की निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि राज्यातले मोठे नेते बच्चूभाऊ कडू साहेब त्या ठिकाणी आंदोलनाला आणि उपोषणाला बसल्यानंतर सरकारनं त्या ठिकाणी भूमिका घेतली की अधिवेशन संपायच्या आत त्याची समिती नेमून त्याला त्या ठिकाणी कर्जमाफी देण्याची भूमिका घेतली होती. आता 2 दिवसावरती अधिवेशन शुक्रवारी संपेल, परंतु आज देखील त्याच्यावर काही घोषणा झालेली यात दिसत नाही. तर ही बाब सगळ्यात महत्वाची आहे. आणि मग दिव्यांगाच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी तो लढा उभा होता, तर तो देखील प्रश्न आज घेतलेला दिसत येत नाही. आणि मग त्याचे मानधन वाढवणे असेल, त्याला मदत करणं असेल, संजय गांधी निराधारचे पैसे गेले 7-8 महिने मिळत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी आम्ही कसं केलंय हे सांगत असताना आज पाण्याच्या योजना, नदी जोड प्रकल्पाच्या बाबतीत त्या ठिकाणी बोललं गेलंय, परंतु सिना आणि भीमा ही आमची जी अपूर्ण योजना आहे ह्याला अजून पुरेसा निधी मिळाला नाही. आज त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणचा विषय गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित आहे. मग कृष्णा नदीचं जे वाहून जाणारं पाणी आहे कर्नाटकाला, ते त्या ठिकाणी आपल्याला भीमेत आणून भीमेतनं त्या ठिकाणी मराठवाड्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका हे अनेक वर्षापासून आहे, परंतु याच्यावर त्या ठिकाणी सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही. माझ्या मतदारसंघातलं माणेगाव उपसा सिंचन योजना आहे, त्याला प्रस्ताव त्या ठिकाणी आहे, त्याची सर्व पूर्तता झाली आहे, परंतु आज त्याला निधीची उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी विलंब लागतोय. त्या ठिकाणी आमच्या भागात आजची परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याला आवश्यक काय आहे तर शेतीमालातला असलेला त्या ठिकाणी माल मार्केटपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याची अवस्था आहे. आणि आज रस्त्याची अवस्था काय, रस्ते त्या ठिकाणी सगळे उकडून ठेवलेत. आज कॉन्ट्रॅक्टरचे देणं द्यायचं असल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर मात्र त्या ठिकाणी रस्ता चालू करत नाही, का तर डांबराला पैसे नाहीत. आणि मग कोंढरपट्टा असेल, रांजणी असेल, रुई असेल, आलेगाव, आडेगाव, गाराकोले, मेंढापूर, बार्डी, करोळे, शेगाव इतके रस्ते त्या ठिकाणी खराब झालेत की त्या रस्त्याची अवस्था परिस्थिती इतकी वाईट आहे. आज आमच्या माणेगावची माडावाट असेल, कोंबेज असेल, अशा अनेक गोष्टी आज त्या ठिकाणी भरत असताना आज एका बाजूला त्या ठिकाणी बेरोजगाराची त्या ठिकाणी संख्या वाढत आहे. सरकारकडं त्या ठिकाणी 2,40,000 पदं भरायची अजून बाकी असताना सरकार मात्र त्याच्यावर काम करत नाही. आज किती तर मुलं परीक्षा देऊन त्या ठिकाणी विलंब वाट बघत आहेत आणि मग ही 2,40,000 पदं त्या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. अशा सेविकांचे प्रश्न खूप गंभीर आहेत. त्यांचं मानधन वाढवण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलनं त्या ठिकाणी झालेत, परंतु त्याच्यावर देखील शासन कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी सकारात्मक बघत नाही. आणि मग वेगवेगळ्या आपल्या ज्या परीक्षा घेतल्या जातात ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी शुल्क अत्यंत जास्त लावलं जातं. आज ह्या गोष्टीची खूप गरजेची आहे. आज आमच्या भागातलं उजनी धरणापासून पहिलं गाव त्या ठिकाणी आलेगाव, खुर्द, बुद्रुक या ठिकाणी पहिल्या किलोमीटरवर असताना देखील बंधारा मात्र त्या ठिकाणी खराब असल्यामुळं मग याची वारंवार मागणी केली, मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो. आज धरणातनं त्या ठिकाणी रोज 50 ते 60,000 क्युसेक्स पाणी वाया जाते, परंतु आमचा जर तो बंधारा झाला तर त्या ठिकाणी सगळे बंधारे झाल्यास आमच्या भागात 20 ते 22 TMC पाणी त्या ठिकाणी अधिकीचं. आणि मग सिना नदीवरचे बंधारे त्या ठिकाणी हायड्रोलिक पद्धतीचे व्हावे. प्रत्येक अधिवेशनात आम्ही हा विषय घेतोय, त्याचा प्रस्ताव चालू आहे, त्याची भूमिका चालू आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आज त्या ठिकाणी मिळत नाही. मग मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजना आणि मागेल त्याला सोलार पंप या प्रस्तावामध्ये दाखवलंय, परंतु याची गोष्ट आपण महत्वाची बघण्यासारखी आहे की आजची परिस्थिती अशी आहे की मागेल त्याला त्या ठिकाणी सोलार पंप मागितलाय, पण सोलार पंपाचे अर्ज करून आज सोलार पंप मिळत नाही. दुसऱ्या बाजूला लाईटचे कनेक्शन जे 2008-22 पासून त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी आतापर्यंत लाईटचे कनेक्शन देत नाही, त्यांचे पैसे परत दिले जात आहेत म्हणून सांगितलं जातं, परंतु आज आम्हाला नदीच्या काठला सोलार बसत नाहीत. सोलारची परिस्थिती नसल्यामुळं त्या ठिकाणी सोलारच्या संदर्भात लाईटचं कनेक्शन द्यावं, परंतु लाईटचं कनेक्शन दिलं जात नाही. ह्या सदनामध्ये सन्माननीय सदस्य सुधीरजी मुनगंटीवार साहेबांनी देखील हा विषय घेतला होता.
ह्या त्या ठिकाणी त्या भागातले देखील लाईट कनेक्शन दिले जात नाहीत. आणि मग लाईट कनेक्शनची आवश्यकता असताना आम्हाला मात्र त्या ठिकाणी कंपल्शन सोलर पंपाचं केलं जातंय. तर ते मात्र त्या ठिकाणी आवश्यक आहे की आपल्याला ज्याला आवश्यक आहे ज्याच्या गरजेनुसार त्याला लाईट कनेक्शन पण देणं. आज आमच्या टेंभुर्णीमध्ये ईदग्यासाठी जागा PWD कडनं मागितली आहे. आज त्याची जागेची त्या ठिकाणी पूर्तता झाली नाही. ती जागा मिळण्यासाठी त्या ठिकाणी सरकारनं वेळेवर पावलं उचलली पाहिजे. टेंभुर्णी असेल, बेंबळे असेल, आलेगाव असेल, आडेगाव असेल, रांजणी असेल, शेटपळ कुटवाडी असेल, आज अनेक जाधववाडी, मेंढापूर, चिरावाडी, होळे, गुरसाळे अनेक ठिकाणी रस्त्याच्या आणि हे बाबतीत त्या ठिकाणी अडचणीचे विषय आहेत आणि ते त्या ठिकाणी सोडवणं आवश्यक आहे. आज आमच्या या ठिकाणी हायवेच्या कडेला आज अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपलब्ध नसती. आज आमचा शेतकरी त्या ठिकाणी शेतातला काहीतरी वैरण त्या ठिकाणी पोतं एखाद्या गाडीवर घेऊन येतो आणि भर दिसणं वाहनं जातात. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला ॲम्ब्युलन्स जर अपघात झाला तर त्याला नेण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध नसती. आज आमच्या पंढरपूरला भटुंबरे चौकामध्ये आणि माड्यामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिजची गरज आहे. एवढ्या मोठ्या पालख्या येतात आणि आज त्या ठिकाणी मोठी अवस्था असताना देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. आज महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना, हमी योजना ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालवली जाते. सिंचन विहिरी असतील, घरकुल असतील, मोठे गुराचे गोठे असतील, परंतु गेल्या 24-25 आणि 25-26चे एकूण मिळून आज अकुशल काम कर्मचाऱ्याचे मजुरी 6,33,00,000 सोलापूर जिल्ह्याची आणि कुशलचे 35,46,00,000 आज तागायत त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. आज सगळ्या विहिरीची कामं त्या ठिकाणी थांबलेत. आज आमचे गुराचे गोठे मिळत नाहीत. आज आम्हाला फल्लागोडीला त्या ठिकाणी नवीन हे होत नाही. घरकुलाचं सुद्धा त्या ठिकाणी अडचण निर्माण व्हायला लागली आणि ह्याच्यावर मात्र सरकारनं त्या ठिकाणी लक्ष देणं आवश्यक आहे. आणि मग महात्मा गांधी ग्रामीण त्या ठिकाणी योजनामध्ये 5 एकरापर्यंतच त्या ठिकाणी फळ लागवडीला आहे आणि मग आमच्या भागामध्ये सगळ्यात मोठं फळ आहे त्या ठिकाणी केळी आणि द्राक्षे, परंतु हे दोन्ही पिकं त्या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर योजनेत नाहीत. मग प्रत्येक अधिवेशनात आम्ही हा विषय घेतोय परंतु याच्यावर त्या ठिकाणी काम होत नाही. माझ्या भागामध्ये सगळ्यात जास्त केळी सोलापूर जिल्ह्यात त्या ठिकाणी टेंभुर्णी आणि आमच्या परिसरात आहे. महाराष्ट्रातला त्या ठिकाणी 63% एक्सपोर्ट हा फक्त सोलापूर जिल्ह्यातनं होतो, परंतु त्या ठिकाणी आम्ही ड्रायफ्रूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी बरेच वेळा मागणी केली. मोडलिममध्ये त्या ठिकाणी कार्गो टर्मिनलची 3 वेळा टेंडर झालं, परंतु ते BOTवर असल्यामुळं कार्गो टर्मिनल त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. तर माझी आपल्याला सरकारला विनंती आहे, फक्त 8.5 कोटी रुपयाचा विषय मोडलिममध्ये जर कार्गो टर्मिनल झालं तर सोलापूरचं त्या ठिकाणी सगळं, मग आमची केळी असेल, कारखान्याची साखर असेल, द्राक्ष असतील, बेदाणा असेल, सोलापूरचं गारमेंट असोसिएशनचे कपडे असतील, हे सगळे टर्मिनल पर्यंत कमी खर्चामध्ये पोहोचतील आणि त्याचा सोलापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी फायदा होईल. आणि मग हे कार्गो टर्मिनल होत असताना ड्रायफ्रूटची देखील आवश्यकता आहे आणि मग ड्रायफ्रूटच्या माध्यमातून आपल्या भागातला शेतीचा माल परदेशात नेण्यासाठी ह्याची खूप महत्वाची गरज आहे आणि मग त्याच्यासाठी काम करणं आवश्यक आहे. आज एका बाजूला डाळिंब हे आमच्या जिल्ह्याचं सगळं वैभव होतं आणि आज डाळिंबाच्या वरती तेल्या आणि मर रोगामुळं त्या ठिकाणी बागा त्या ठिकाणी नष्ट होत आहेत आणि मग त्यावर सोलापूरमध्ये असणारं डाळिंब संशोधन केंद्र आहे, परंतु तिथं त्या ठिकाणी म्हणावं तसं काम होत नाही आणि मग सरकारनं त्या संशोधनावरती काम केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये हे डाळिंब पीक राहणार नाही. कारण एक्सपोर्ट होऊन माझा शेतकरी आजनाळे सांगोला तालुक्यातलं गाव आहे, आपल्याला प्रत्येक घरात त्या ठिकाणी 4 व्हीलर गाडी होती. त्याचं कारण काय होतं तर डाळिंब पीक होतं आणि मग त्या ठिकाणी आज डाळिंबाच्या बाबतीत काय अवस्था आहे अध्यक्ष महोदय, डाळिंबाच्या बाबतीतली अवस्था आपण बघणं गरजेचे आहे. द्राक्षाच्या बाबतीत तीच अवस्था आहे. द्राक्षाच्या प्रश्नावरती त्या दिवशी लक्षवेधी झाली. आज द्राक्षाच्या बाबतीमध्ये आज कितीतरी बागा त्या ठिकाणी नष्ट होत आहेत का तर त्याला रोग पडतोय. त्या अवेळी पावसाचं गेले 3 वर्ष त्या ठिकाणी पावसाचं हवामान बदललंय, कधीही पाऊस पडतोय आणि मात्र बागा येत नाहीत. आज मार्केटिंगची अवस्था काय, आज आम्हाला बेदाण्याची अवस्था काय, सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी करणार म्हणून आस लावून बसलेले असताना आज द्राक्षाच्या शेतकऱ्याची मात्र खूप मोठी अडचण झाली आहे आणि मग डाळिंब द्राक्षे हे मुख्य पिकं असताना आज मात्र ह्याच्यावर काम होत नाही. आज आमचा एखादा माल त्या ठिकाणी मार्केट कमिटीत गेल्यानंतर तिथले त्या ठिकाणी व्यापारी हात उंच करून माल इसकटून त्या ठिकाणी सौदा केला जातो. तर सरकारला माझी विनंती आहे की ऑनलाईन पद्धतीने जर हे मार्केट कमिटीतले लिलाव झाले तर हे शेतकऱ्याला सगळ्या त्या ठिकाणी लाभदायक होतील आणि मग त्याच्यासाठी सरकार कोणती उपाययोजना करणार. दुसऱ्या बाजूला आज आपण जर बघितलं सरकार म्हणतंय शेतकरी सुखी आहे, परंतु आज कोणत्याही दुकानात गेल्यावर लिंकिंग
शेत त्या ठिकाणी केल्याशिवाय युरिया आणि कोणतं खत दिलं जात नाही. आणि मग ते खत दिलं जात नसल्यामुळं आज लिंकिंगच्या माध्यमातून कोणतंही बोगस खत त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या माती मारलं जातं. आणि मग माझा शेतकरी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सगळ्याला वेळ दिलाय. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लिंकिंग खत हा अध्यक्ष महोदय लिंकिंग खत हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. लिंकिंग खताच्या बाबतीत काय झालंय तर सोलापूर जिल्ह्यात आपण देखील डीपीडीसीच्या मिटिंगला होता, तर तिथल्या विक्रेत्यांनीच त्या ठिकाणी विक्री करायची ना असं ठरवलंय. पण परिस्थिती काय आहे तर ह्या कंपन्याच ह्यांना लिंकिंग देतात, म्हणून ह्या दुकानदाराला त्या ठिकाणी खाली लिंकिंग द्यावं लागतं. तर सरकार त्या ठिकाणी आपलाय, कंपन्या आपल्या आहेत, एका कागदावरती आदेश काढला लिंकिंग बंद करायचं, लिंकिंग बंद होऊ शकतं. आज आपण त्या दुकानदाराला दोषी ठरवतोय, पण ज्या कंपन्या लिंकिंग त्या ठिकाणी करतायत त्यांच्यावर मात्र कारवाई करत नाही. तर ती लिंकिंग बंद झाली पाहिजे. आज माझ्या शेतकऱ्याला जो आवश्यक आहे तो खत मिळण्यासाठी ह्यामध्ये खूप मोठी गळचेपी केली जाते. आज बी बियाणे बोगस येत आहेत, त्याच्यावरती त्या ठिकाणी खूप महत्वाचा प्रश्न आहे. आज पीएम किसान योजना त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे 1 फेब्रुवारी 2019 पासून च्या पुढच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण पात्र करत नाही, तरी आपण त्याला देखील पात्र करणं आवश्यक आहे. पूर्व मोसमी त्या ठिकाणी हे करत असताना आपल्या बऱ्याच ठिकाणी हवामानाचे केंद्र नसल्यामुळं एक सरसकट धरलं जातं आणि त्याच्यावरनं त्याचे त्या ठिकाणी पंचनामे होतात. ते पंचनामे करत असताना तलाठी असेल, सर्कल असेल, ग्रामसेवक असेल, त्या ठिकाणी कृषी सहाय्यक असेल, हा जे पंचनामे करतात आणि यादी देतात त्या यादीप्रमाणे मात्र त्या ठिकाणी वेगळे ट्रिगर लावलेत. आणि या ट्रिगरच्या माध्यमातून काय झालं तर सोलापूर जिल्ह्यात केळी, 1 मिनिट अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यात केळीचं उत्पादन जास्त आहे. आणि केळीच्या बाबतीत मध्ये काय झालंय तर ते एप्रिल महिन्यामध्ये 42 टेम्परेचर 5 दिवस आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी मे महिन्यामध्ये सलग 5 दिवस 45 टेम्परेचर आलं पाहिजे. ह्या ट्रिगरमुळं आमचे त्या ठिकाणी शेतकरी इन्शुरन्सच्या माध्यमातून बसत नाही. आज इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये जेवढा आपण प्रीमियम देतोय अध्यक्ष महोदय, महत्व शेतकऱ्याचा विषय आहे. तुम्ही प्रत्येकाला संधी दिली, मला का तुम्ही असं करताय? बोलू दे ना. आता जवळजवळ 13 मिनिट दिलेली. नाही अध्यक्ष महोदय थांबा. पहिल्यांदा मी आमच्या पार्टीतनं बोलायला लागलोय. आमच्या पार्टीतनं बोलणाऱ्याला प्रत्येकाला पहिल्यांदा संधी बोलतोय, बोलू द्या. त्या ठिकाणी आज या ट्रिगरच्या माध्यमातून आज खूप मोठी अडचण झाली आहे की आज त्या ठिकाणी विम्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी विमा उतरून देखील त्यांना त्याचा लाभ होत नाही. आणि मग हा विमा त्या ठिकाणी मिळण्यासाठी शेतकऱ्याला ह्याची खूप महत्वाची अडचण असते. तर हे ट्रिगर त्या ठिकाणी कमी करणं आवश्यक आहे. हे ट्रिगर आपण कमी कराल का? हे ट्रिगर कमी केल्याशिवाय आज माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होणार नाही. एका बाजूला आपण सोलापूर जिल्हाच नव्हे तर या राज्यामध्ये सगळ्यात मोठी साखर कारखानदारी आहे आणि मग या साखर कारखानदारीच्या बाबतीत आपला पण साखर कारखाना आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला देखील माहिती आहे की ऊसाची एफआरपी 3550 रुपये केली आणि केंद्र सरकारनं त्या ठिकाणी एफआरपी MSP मात्र 3100 रुपये ठेवली. आज मला सांगा सभागृहात बसलेले सगळे सदस्य मंत्री महोदय, आज कच्चा माल त्या ठिकाणी 3550 रुपयाने घ्यायचा आणि पक्का माल 3100 रुपयाने विकायचा. आज त्या ठिकाणी साहेब असं कधी जगात तर आहे का? त्या ठिकाणी कच्चा मालापेक्षा पक्का माल. आज इथेनॉलच्या बाबतीमध्ये 20% ब्लेंडिंग करायचं होतं, 32% फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी मोलेसेस किंवा अध्यक्ष महोदय हा मुद्दा महत्वाचा आहे की मांडलेलं होतं अध्यक्ष महोदय हा विषय वर जाणं गरजेचं आहे. आणि मग शेतकऱ्यावरती बोलायला तुम्ही 293 ठेवलाय ना, मग 293 वर बोलायचं नाही का? 293 वेळेची मर्यादा बी ठेवा. आज शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये ऊसाच्या जाती डेव्हलप करत असताना आज त्याच्यावरती काम होत नाही. चांगलंच बोलतोय अध्यक्ष महोदय. आता पाटील साहेब मला सांगा 293 ला विरोध करायचा आहे, जे सरकारमध्ये होत नाही बोला तुम्ही. अध्यक्ष महोदय आज आम्हाला त्याच्यातनं इथेनॉलचा जर त्या ठिकाणी मक्यापासून इथेनॉल केलं तर 72 रुपयाचा भाव आहे आणि ऊसापासून केला ज्यूस्ट इथेनॉल तर 65 रुपये भाव आहे. तर तो 7 रुपये वाढवून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण शिफारस केली पाहिजे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी देशाचे नेते त्या ठिकाणी पंतप्रधानांना शिफारस केली आणि MSP वाढवली. तर हा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल. मी आपण बोलायची संधी दिल्याबद्दल आभार मानून थांबतो. मंत्री महोदय आपण बोलणार आहेत का? मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी एका गंभीर विषयाकडे शासनाची नोंद आणि सरकारचं लक्ष वेधलं आणि तो म्हणजे मुंबईत होऊ घातलेला फेरीवाल्यांचा मोठा मोर्चा आणि आंदोलन. हे खरं आहे की
मुंबई शहरामध्ये फेरीवाल्याचा व्यवसाय करून वर्षानुवर्ष स्वतःचं पोट भरून स्वतःच्या कुटुंबाची प्रगती करणं, अशा पद्धतीने जगणारी खूप मोठ्या प्रमाणात कुटुंब आहेत. आपण सगळेजण जाणतो की भाजी विक्रेते असो, वडापाव असो, मासळी विक्रेते असो किंवा अन्य कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी वर्षानुवर्ष परंपरागत जे भूमिपुत्र व्यवसाय करतात त्यांनी आपल्या व्यवसायातून प्रामाणिकतेने स्वतःच्या या व्यवसायाच्या रोजगारातून काही लोकांना रोजगार पण दिला आणि स्वतःची कुटुंब आणि त्यांच्या परिवारातल्या लोकांच्या शैक्षणिक व्यवस्था सुद्धा पूर्ण केल्या आहेत. आणि त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे मनीषाताईंनी लक्ष वेधलं. आपण सगळेजण जाणतात, दुसरी बाजू ही आहे की ज्या ठिकाणी नव्याने फेरीवाले येतात त्या निवासी भागात नव्याने फेरीवाले येण्याने त्या निवासी भागातील नागरिकांची अडचण सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. जे परंपरागत भूमिपुत्र जे आहेत, जे मूळ मुंबईकर आहेत, ज्यांनी मुंबईमध्ये पिढ्यानपिढ्या या पद्धतीचा रोजगार केला आहे, त्यांच्या बऱ्याचशांकडे लायसन्स सुद्धा आहे. आपण हे जाणतो की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर फेरीवाला धोरण, त्यातला असलेल्या समित्यातल्या निवडणुका, या सगळ्याची प्रक्रिया ही महानगरपालिकेने करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये महानगरपालिकेने या सगळ्याला गती देणं आवश्यक आहे. आणि म्हणून परंपरागत भूमिपुत्र फेरीवाल्यांना वाचवणं, त्यांचा अधिकृत व्यवसाय त्यांना करू देणं, फेरीवाल्याला सुद्धा संविधानिक प्रोटेक्शन जे आहे तर त्याचा एक संविधानिक अधिकार आहे. आणि दुसऱ्या बाजूने अनधिकृतरित्या स्टेशन असो, निवासी भाग असो किंवा चौक यामध्ये नागरिकांना अडचण करणाऱ्या फेरीवाल्यांच्या बाबतीत नागरिकांची अडचण समस्या सुद्धा दूर करणं हे महानगरपालिकेचं कामच आहे. आणि म्हणून या सगळ्या काळात, कोविडच्या काळात, या सगळ्यांसाठी माननीय प्रधानमंत्री यांनी स्वनिधी योजना केली आणि त्यामध्ये खावटी कर्ज ज्याला आपण म्हणतो, या पद्धतीने सुद्धा ज्यांचे अर्ज फेरीवाल्यांचे आले त्याला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी एकत्रितरित्या कार्यक्रम करून एका क्लिकवर कित्येक हजार फेरीवाल्यांना त्यांची निकड त्यावेळेची आवश्यकता आणि सरकारी मदत ही त्या ठिकाणी करण्याची भूमिका स्वनिधी योजनेत घेतली. आणि म्हणून शासनाने याची गंभीर नोंद घेतली आहे. फेरीवाल्यांच्या परंपरागत भूमिपुत्रांच्या रोजगाराला, व्यवसायाला बाधा होता कामा नये, महानगरपालिकेने भूमिका घ्यावी. आणि बरोबरीने अनधिकृत आणि अनधिकृतरित्या जे बसतायत आणि जे चौकावर, नाक्यावर, स्टेशनवर, निवासी भागात ज्यांच्यामुळे अडचण होते त्यातही महानगरपालिकेने कारवाई करावी, अशी भूमिका महानगरपालिकेला कळवण्यात येईल. हा, आवाज मी साहेब काय अध्यक्ष महोदय, काय बोलणार आहे आपण आज? पहले शुरू तो कीजिए सर. चालू झालं काय काय पाहिजे आपल्याला? नहीं, एक अकोला का मैटर है सर, थोड़ा सा बहुत जरूरी है सर, इम्पोर्टेंट है. लोगों के बर्थ सर्टिफिकेट की प्रॉब्लम है सर. अकोला से अभी हमारे अध्यक्ष ने फोन किया. आपल्याला संधी देतो नंतर. सर एक मिनट लगेगा. 1 मिनट से ज्यादा नहीं है, जितनी देर बात करो उतनी हो गया तब तक. ठीक है, बोला. अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपका. अध्यक्ष महोदय, अकोला में बीजेपी के नेता ने जाकर वहां पर अकोला में बांग्लादेश के लोग रहते हैं, इस पर प्रशासन ने 2800 हर कास्ट के लोगों का बर्थ सर्टिफिकेट कैंसिल कर दिया. लोगों का कहना है कि वो लोग यहाँ महाराष्ट्र के रहने वाले हैं और अगर वो बांग्लादेशी हैं सर, वो अभी तक वहीं पड़े हुए हैं. अगर उनका सर्टिफिकेट रद्द हुआ है तो उनको बांग्लादेश भेजना चाहिए, लेकिन लोग वहीं पर हैं. मेरा कहना है कि तुरंत उसकी इंक्वायरी की जाए. अगर वो गलत तरीके से रद्द किया गया है तो प्रशासन पे कार्रवाई की जाए. इसी तरह से किसी इंसान का भी, वो हर कास्ट के लोग हैं, इस तरह से उनका बस सर्टिफिकेट कैंसिल कर देना सर, ये ठीक नहीं है. जल्द से जल्द इस पर कार्रवाई की जाए. अगर सही है तो जल्द से जल्द उनको सर्टिफिकेट इशू किया जाए और गलत है तो उनको अरेस्ट करके भेजा जाए. और अगर गलत तरीके से उन्होंने जो है सर्टिफिकेट रद्द किया है तो उस पर कार्रवाई की जाए. धन्यवाद. ठीक आहे. सन्माननीय सदस्य डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख. अध्यक्ष महाराज, अपक्ष नंतर येईल. अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या शासनाने शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करणार असं आपण आश्वासन दिलं होतं. हे राज्याचं सरकार हे गतिमान आहे. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणं अत्यंत गरजेचं आहे, ते लवकरात लवकर शासन निर्णय घेईल. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली,
माझ्या तालुक्यात, जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय आणि त्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं गरजेचं आहे, ते शासनाने लवकरात लवकर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या राज्यातील दिव्यांगाचे काही प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांच्या निधीचा प्रश्न आहे, त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. माझ्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना ते अनुदान वेळेत मिळत नाही. त्याचबरोबर माझ्या तालुक्यात मान व कोरडा नदीला कॅनॉलचा दर्जा देणं गरजेचं आहे आणि तो दर्जा देऊन आपल्याही तालुक्यातला हा प्रश्न आहे, तो दर्जा लवकरात लवकर दिला तर शेतकऱ्यांना खूप मोठं सहकार्य होईल. पंढरपूर सांगोला या महामार्गावरून बऱ्याचशा पालख्या आषाढी, कार्तिकी आणि माघवारीला जातात. त्या महामार्गाचं चौपदरीकरण होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी सिबिलची जो नियम शिथिल केलेला आहे, तरी सुद्धा काही बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी खूप त्रास देतात, तर त्यावर लवकरात लवकर त्या बँकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. या राज्यामध्ये 50,000 शेतकरी शक्तीपीठ महामार्ग होण्याने बाधित होणार आहेत. ते ह्या पिढीचं नुकसान नाही तर इथून पुढच्या सर्व पिढ्यांचं नुकसान होणार आहे. आपल्या जिल्ह्यातून सुरत चेन्नई हा महामार्ग गेला आणि त्या महामार्गातून जाणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति गुंठा 60,000 रुपये एवढाच मोबदला मिळणार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, शेतकरी सर्वजण विरोध करतायत की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा, आणि जर आपल्याला करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की एकरी कमीत कमी 4 कोटी मोबदला या शेतकऱ्यांना मिळावा. त्याचबरोबर दिवसा लाईट देण्यासाठी सौर ऊर्जा योजना आणली आणि त्यातील काही नियम शिथिल करणं गरजेचं आहे, जेणेकरून ही योजना वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण या राज्यामध्ये आदिशक्ती अभियान राबवत आहे, तर प्रिकॉशनरी HPV वॅक्सिन मुलींना 9 वर्ष ते 15 वयोगटातील मुलींना शासनाने मोफत देणं गरजेचं आहे, जेणेकरून गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर भविष्यात उद्भवणार नाही. ही गोष्ट खूप गरजेची आहे. माझ्या मतदारसंघात असंख्य युवक हे सुशिक्षित बेरोजगार आहेत. त्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी एक मोठी MIDC सांगोला तालुक्यात होणं गरजेचं आहे, आणि त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अशा सेविकांनी कोरोनासारख्या जे काही महामारी आली होती, महारोग या राज्यामध्ये आणि देशामध्ये जगामध्ये उद्भवला होता, त्या काळामध्ये गोरगरिबांना वाडी वस्तीवरती जाऊन आरोग्याची सेवा दिलेली आहे. त्यांच्या पगारवाढीचा प्रश्न प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर मार्गी लावावा. या राज्यामध्ये असंख्य BMS BHMS डॉक्टर्स वैद्यकीय सेवा देत आहेत, त्यांचे काही प्रश्न प्रलंबित आहे, त्यावर शासन लवकरात लवकर निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं अंतःकरणपूर्वक आभार मानून थांबतो. जय हिंद. सन्माननीय सदस्य राहुल कुल. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या विधानसभा नियम 293 अन्वये सुरू असलेल्या प्रस्तावावर पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. कृषी क्षेत्राशी संबंधित आणि विशेषतः जलसंपदा विभागाशी संबंधित आणि नदीजोड प्रकल्पापासून सौर ऊर्जेपर्यंत जे जे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागासाठी केलं जातंय त्या संदर्भातला हा प्रस्ताव आहे. आणि अतिशय चांगलं काम केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मागच्या 15 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये सुरू आहे. महाराष्ट्र हे देशातील एक प्रगत राज्य आहे. राजधानी जरी दिल्ली असली तरी आर्थिक राजधानी मुंबई आहे. त्यामुळे मुंबईकडे आणि विशेषतः महाराष्ट्राकडे लक्ष देण्याचं काम केंद्र सरकारनं केलं आणि त्याला जोड देऊन राज्य शासनानं वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना शेतकऱ्यांसाठी केल्या.
जलसंपदा प्रकल्पाच्या संदर्भातली सुप्रमा देण्याचा एक विक्रम मागच्या शासनामध्ये माननीय देवेंद्रजींनी जलसंपदा मंत्री म्हणून केला आणि पुढे तेच काम हे विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. नदीजोड प्रकल्पाचा उल्लेख या प्रस्तावामध्ये आहे. आपल्या या राज्यामध्ये यापूर्वीच आपण वेगवेगळ्या नदीजोड प्रकल्पासंदर्भातली कारवाई सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये वैनगंगा, नळगंगा, नारपार, गिरणा, दमनगंगा, गोदावरी अशा प्रकारच्या योजना आपण हाती घेतोय. आणि या चर्चेच्या निमित्तानं माझी एक विनंती आणि सूचना शासनास राहील की त्याचा पुढचा भाग म्हणून कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा सुद्धा प्रकल्प आता हाती घेण्याची आवश्यकता आहे. केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं काही ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागामध्ये अतिशय चांगलं काम केलं. मागचा 10-12 वर्षाचा कालावधी जर पाहिला तर समृद्धी मार्गापासून अटल सेतूपर्यंत आणि कोस्टल रोड पासून वेगवेगळ्या शहरामध्ये होणारे मेट्रोज आणि त्या भागामध्ये होणारे रस्ते, विशेषतः केंद्र आणि राज्याच्या संयुक्त विद्यमानं होणारे नॅशनल हायवेज हे राज्याचं रूप बदलून जात आहेत, राज्याची गती वाढवत आहेत. आणि हे करत असताना आमच्यासारख्या ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना नेहमी खंत असायची की ग्रामीण भागातील सिंचनासंदर्भातले सुद्धा प्रकल्प आपण तातडीनं हाती घेणं आवश्यक आहे. ती खंत दूर करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना माननीय देवेंद्रजींनी 14 ते 19 या कालावधीमध्ये केल्या आणि आता पुन्हा त्याच गतीनं कामकाज सुरू आहे. एआयच्या प्रणालीचा उपयोग होतोय आणि त्याचाही उपयोग शेतकऱ्यासाठी कसा करता येईल याचा विचार चालू आहे. कृष्णा भीमा स्थिरीकरणासंदर्भामध्ये खरं तर तुटीचं खोरे भीमेचं खोर आहे आणि अति पावसाचं असणाऱ्या कृष्णा खोऱ्यातून पाणी जर या भागामध्ये आलं तर पश्चिम महाराष्ट्रापासून आपल्याकडे असणाऱ्या मराठवाड्यापर्यंतच्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्या संदर्भामध्ये पुढे निर्णय घ्यावा अशी सुद्धा माझी अपेक्षा निश्चितपणे राहील. परंतु शहरी भागातील प्रकल्प मार्गी लावताना हे हाती घेतलेले प्रकल्प आणि होणारे प्रकल्प याच्यामध्ये आपण जसं रस्त्याच्या बाबतीमध्ये हायब्रिड अन्युटीचा कार्यक्रम हाती घेतला तसा हायब्रिड अन्युटीची जरी गरज पडली तरी ती करण्याची आवश्यकता आहे. कारण की काहीशे रुपयाचे असणारे प्रकल्प हळूहळू उशीर झाल्यामुळे काही 1000 कोटीपर्यंत गेले. हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. माझी सभागृहाच्या वतीनं शासनाला विनंती राहील की आता उर्वरित राहिलेली सगळी कामं एकदाच हाती घ्यावी. त्यासाठी आवश्यक ते कर्ज काढावं आणि आपण मोठमोठे प्रकल्प करताना, मग रस्त्याचे प्रकल्प करताना, औद्योगिक प्रकल्प करताना मागे पुढे पाहत नाही. तसे महाराष्ट्राच्या सिंचनाच्या संदर्भातले जेवढे प्रकल्प आहेत त्याला 1 लाख कोटी लागो, 2 लाख कोटी लागो, ते एकदाच करावे आणि आवश्यक असेल तर केंद्राची मदत घ्यावी, आवश्यक असेल तर हायब्रिड अन्युटीचा कार्यक्रम राबवावा. परंतु उर्वरित राहिलेले प्रकल्प सगळे हाती घेण्यासंदर्भातली पुढच्या काळामध्ये कारवाई करण्याची आवश्यकता निश्चितपणे आहे. या सरकारनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहताना कृषी सन्मान योजना केंद्रानं राबवली, राज्यानं राबवली, महिलांचा सन्मान करण्याचा प्रयत्न आपल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झाला आणि सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जात असताना ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न केला. माझ्या आधीच्या काही सहकाऱ्यांनी ऊसाच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी मांडला. खरं तर अतिशय गहन प्रश्न होता. पूर्वी ऊसाचा व्यवसाय हा एकमेव व्यवसाय असा होता ज्याचा कच्च्या मालाचा दर ठरलेला होता, परंतु आपण फिनिश प्रोडक्टचा दर काय असणार या संदर्भातलं धोरण नव्हतं, इथेनॉलचं धोरण नव्हतं, वीज निर्मितीचे दर कमी होते आणि केंद्रानं आणि त्याच्यामध्ये सगळ्या राज्याच्या पाठपुराव्यानं काही महत्त्वाचे निर्णय झाले. साखरेला किमान दर मिळाला, त्यामुळे ऊसाचा दर देण्याचं बळ कारखानदारीमध्ये आलं. अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवाढ इथेनॉलच्या दरामध्ये घेतली. 10-12 रुपये लिटरचं इथेनॉल जवळपास 65 रुपये 70 रुपये लिटरने घेण्याचा एक क्रांतिकारी निर्णय माननीय मोदी साहेबांनी घेतला आणि त्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती देण्याचा प्रयत्न या दोन्ही सरकारने मिळून केला आणि आज साखर चळवळ कुठेतरी स्थिरस्थावर होतीये. बऱ्याच माझ्या आधीच्या वक्त्यांनी साखर चळवळीच्या विषयी प्रश्न मांडले, परंतु आता टप्पा आहे की आता विजेचा दरही वाढवून देण्याची आवश्यकता आहे, इथेनॉलचा दरही वाढवून देण्याची आवश्यकता आहे आणि ग्राहकाला परवडेल आणि शेतकऱ्याला सुद्धा चांगला दर मिळेल अशा प्रकारे साखरेच्या दरामध्ये सुद्धा वाढ करण्याची आवश्यकता आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये मी काही शेतीच्या पाण्यासंदर्भात चर्चा केली. पुणे शहराचे काही आमचे सन्मान्य सदस्य या ठिकाणी पुण्याच्या पाण्याबद्दल बोलत होते. खरं तर खडकवासला धरण हे साधारणपणे पूर्वी शेतीसाठी बांधलं गेलं. पुण्याला पाणी द्यायला कुणाचाही विरोध नाही,
परंतु पुण्याला पाणी देण्यामध्ये त्याचं मापदंड काय आहेत, पाण्याचा कोटा MWRR जाहीर केलेला आहे, तो निश्चित केला, तो हायकोर्टात ते निश्चित झालेला आहे. त्याच्यापेक्षा जादाचं पाणी वापरलं जातं, त्याला मी राजकीय व्यवस्थेला दोष देणार नाही. परंतु पुणे महानगरपालिकेच्या प्रशासकीय व्यवस्था त्याच्यामध्ये जोपर्यंत बदल करणार नाही तोपर्यंत ग्रामीण भागावरचा हा अन्याय दूर होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मी विशेष आभार मानेल. खडकवासला टनेल सारखा जवळपास 2200 कोटीचा प्रकल्प त्यांनी मान्य केला. बेबी कॅनोला 300 कोटी दिले. जानाई शिरसाई सारख्या योजनांसाठी जवळपास 500 कोटी रुपयाच्या प्रकल्पाला बंद नळीच्या राज्य शासनानं मान्यता दिली. पुढे पुरंदर योजनेसारख्या योजनेच्या माध्यमातून खुपटेवाडीचं जवळपास 100 कोटीचं अंदाजपत्रक शासनानं मागवलेलं आहे, ते मान्य होईल. परंतु इतकं पुरेसं नाही. ग्रामीण भाग आणि शहरी भाग या दोन्हीमध्ये जो काही वाद चाललाय त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेनं 2022 मध्ये माझ्या विनंती अर्जामध्ये तत्कालीन आयुक्तांनी समितीसमोर मान्य केलं होतं की जे कायदेशीर पाणी आहे ते आम्ही मर्यादेमध्ये 2022 पर्यंत वापरू. अजूनही तो वापर कायद्याच्या चौकटीत झालेला नसला तरी पुढच्या काळामध्ये मुळशीचं पाणी आणून याच्यामध्ये काही निर्णय घेण्यासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी पुढाकार घेत आहेत, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. आणि त्यांच्या माध्यमातून मुळशी धरणाचं पाणी कुठली वीज निर्मिती न बाधित करता आणि कोकणातल्या भागातील शेतकऱ्यासह उद्योगासह पिण्याच्या पाण्याला कुठलाही धक्का न लागता या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये वळवण्यासंदर्भातला निर्णय हा घेण्यासंदर्भातली प्रक्रिया योग्य दिशेनं चालू आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक पाणी लवादाची अडचण येणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतोय. परंतु हे सगळं होताना एक गंभीर बाब मी निदर्शनास आणून देईल की या सगळ्या परिसरामध्ये विशेषतः पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि उद्योगाच्या प्रदूषणामुळे उजनी धरण हा पुणे आणि सोलापूरच्या मधला भाग आहे. परंतु त्या ठिकाणच्या प्रदूषणानं इतकं गंभीर स्वरूप घेतलेलं आहे की त्या ठिकाणी आता कॅन्सरच्या बाधित रुग्णांची संख्या प्रचंड प्रमाणावर वाढतीये. हे नियंत्रित करणं आवश्यक आहे. हरित लवादानं वारंवार काही सूचना आदेश केलेले आहेत. केंद्र सरकार नक्कीच काही प्रकल्प राबवून त्या ठिकाणी नदी शुद्धीकरण प्रकल्पासाठी पुढाकार घेते, राज्यही पुढे येते. परंतु याचा कालबद्ध कार्यक्रम निश्चितपणे ठरवण्याची आवश्यकता आहे. पुणे जिल्हा हा प्रगत जिल्हा आहे. PMRDचं एक चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न मानस होता, परंतु त्याच्यामध्ये इतक्या अडचणी आल्या आणि इतकं बेकायदेशीर नियोजन झालं, त्याच्यामध्ये आम्ही आक्रमक भूमिका मांडली. त्याच्यामध्ये शासनाने त्याला प्रतिसाद दिला आणि जे चुकीचं झालंय ते चुकीचं झालंय ते दुरुस्त करण्यासंदर्भातली भूमिका घेतली. मला आनंद आहे, माझ्या माहितीनुसार आज उच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये जो काही PMRDचा चुकीचा आराखडा झाला होता तो रद्द करण्याचा अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला. पुढचा होणारा आराखडा हा पुणे शहराच्या सह पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाचं अतिशय योग्य नियोजन करण्यासंदर्भातली खबरदारी शासन घेईल अशा प्रकारची अपेक्षा माझी निश्चितपणे आहे. काही अडचणी निश्चितपणे आहे. अवकाळी पाऊस झाला, मे महिन्यामध्ये ऐतिहासिक पाऊस झाला, मागच्या 100 वर्षामध्ये पाऊस झाला नसेल इतका पाऊस झाला आणि त्यामुळे शेती असेल, फळबागा असेल, पोल्ट्रीचा व्यवसाय असेल, वीटभट्टी धारक असतील, घरांचं नुकसान झालं, ऊसाच्या लांबणीवर गेला त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं, वीज पुरवठ्यावर परिणाम झाला, रस्ते वाहून गेले आणि याचे सरकारी यंत्रणेकडून पंचनामे झालेले आहेत. तरी सुद्धा काही माझ्या मतदारसंघातील एक शुभम गोगावले म्हणून एका शेतकऱ्याचं जवळपास 85 लाख रुपयाचं नुकसान पोल्ट्रीचं झालं. या संदर्भात सुद्धा काही धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. धोरणामध्ये मदत मिळते, परंतु जे काही असं मोठं नुकसान झालं असेल तर त्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यालाही मदत मिळण्यासंदर्भातली माझी मागणी आहे. मी माननीय अध्यक्ष महोदय दुसराच वक्ता आहे, त्यामुळे मला बोलून द्यावं अशी विनंती. आपले पहिलाच वक्ता झाला आणि दुसराच बोलतो. इतर बाबतीमध्ये PMRDचं जसं नियोजन महत्वाचं आहे तसंच एकंदर पुणे जिल्ह्याचा जर आपण पाहिलं तर एक ऐतिहासिक वारसा या शहराला लाभलेला आहे, जिल्ह्याला लाभलेला आहे. निसर्गाचं एक वरदान आहे आणि शिक्षणाच्या माहेरघरापासून तर औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगतीचा जिल्हा म्हणून पुणे जिल्हा ओळखला जातो. मुंबईपासूनचा जवळचा जिल्हा आणि याच्यामध्ये पर्यटनाच्या उद्याच्या संधी लक्षात घेता मी ज्या समस्या मांडल्या ते सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना माझी विनंती राहील. पुण्याकडे त्यांचं लक्ष आहे, परंतु जादाचं लक्ष देऊन पुण्याचं योग्य नियोजन करण्यासंदर्भामध्ये तुम्ही पुढाकार घ्यावा आणि जी काही पुण्याची एक प्रगत जिल्हा म्हणून जी काही ओळख होती ते एक रहदारीचा जिल्हा, अडचणीचा जिल्हा, समस्यांचा जिल्हा ही जी ओळख झाली त्या संदर्भामध्ये ते पुढाकार घेऊन मदत करतील अशा प्रकारची निश्चितपणे माझी अपेक्षा
या चर्चेच्या निमित्तानं व्यक्त करतो. पुण्याच्या बाबतीमध्ये पुण्याचं उच्च न्यायालय ही बऱ्याच वर्षाची मागणी आहे आणि त्या संदर्भात सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्यासंदर्भातली माझी या निमित्तानं मागणी निश्चितपणे राहील. आणि एका विशेष विषयाकडे मी जाणीवपूर्वक लक्ष वेधेल की PMRDAच्या जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये नागरी क्षेत्र जाहीर झाल्यामुळे PM आवास योजनेचा 2.5 लाखाचा निधी हा त्या ठिकाणच्या लाभार्थ्याला दिला जातो. त्याच्यामध्ये आता एक विचार असं चालू आहे की PMRDचं जर एखादं हद्दीतलं गाव असेल तर त्याच्या गावाच्या गावठाणामध्ये मात्र 1.25 लाख रुपये द्यायचे आणि गावठाणाच्या बाहेर असेल तर 2.5 लाख रुपये द्यायचे. तर असा वेगळा विचार करून चालणार नाही, डिस्क्रिमिनेशन करून चालणार नाही. घटनेप्रमाणे सगळ्यांना समान न्याय देण्यासंदर्भातली भूमिका घ्यावी लागेल आणि त्या माध्यमातून सगळ्याच लाभार्थ्यांना 2.5 लाख रुपये द्याव्या अशा प्रकारची माझी या चर्चेच्या मागणी राहील. एक दुर्लक्षलेल्या विषयासंदर्भामध्ये मी सातत्यानं मागणी करतोय की शेतीमालाच्या दरासंदर्भातलं मंत्रालय व्हावं अशी एक सातत्यानं मी मागचे 10-12 वर्ष मागणी करतोय. कोणत्याही पिकाचा दर हा अचानक वाढत नाही आणि अचानक कमी होत नाही. दर प्रचंड वाढले तर सरकारवर दबाव निर्माण होतो. ग्राहकांना योग्य दरामध्ये शेतीमाल देणं हे शेतकऱ्यांचं कर्तव्य आहे, परंतु शेतकऱ्याचा अधिकार आहे की त्याला चांगला दर मिळणं ही सुद्धा त्याचे अधिकार आहे आणि ते देणं आणि त्या संदर्भातली कारवाई करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. त्यामुळे या संदर्भातली माझी मागणी राहील की दैनंदिन शेतीमालाच्या उत्पादनासह दरावर नियंत्रण ठेवणारं एक मंत्रालय आपण त्या संदर्भातलं लवकरात लवकर घोषित करावं, जेणेकरून साखर अतिरिक्त झाल्याने दर खाली येतात, साखर कमी झाली तर दर वर जातात. या संदर्भातली धोरणं जर चांगली राहिली तर एक मध्यम मार्ग निघू शकतो आणि त्या संदर्भातली सुद्धा विनंती या चर्चेच्या निमित्तानं मी करेल. अवयवदानासंदर्भामध्ये आपल्याकडे 1994ला पहिल्यांदा अवयवदानाचा कायदा आला आणि त्यानंतर 2-3 वेळा त्याच्यामध्ये काही बदल झाले, परंतु आज आपण जगाची तुलना जर केली तर साधारणपणे आपल्याकडे दर दशलक्ष संख्येप्रमाणे एक रुग्णाचं अवयवदानचा लाभ त्याला होतो. ही संख्या अमेरिकेमध्ये प्रति दशलक्ष 26 आहे, क्रोएशियामध्ये 36 आहे, स्पेनमध्ये 36 आहे आणि बेल्जियममध्ये 30 आहे. कारण की या संदर्भातल्या कायद्यासंदर्भामध्ये आपण सगळेजण ऑप्ट इन याच्या प्रकारात मोडतो आणि जे प्रगत जे देश सांगितले ते ऑप्ट आउट या प्रकरणात अशा प्रकारच्या अवयवदानाच्या कायद्यामध्ये त्यांची गणना होते. त्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की आपल्याकडे अवयवदानाचा अर्ज जरी भरला तरी त्याची कुटुंबाची संमती असल्यानंतर त्याचं अवयवदान शक्य होतं, परंतु इतर देशामध्ये मात्र जर ज्याचा जो व्यक्ती मृत झालाय त्यांनी विरोध केला असेल तरच त्याचं अवयवदान केलं जात नाही. अन्यथा काही देशामध्ये, स्पेन सारख्या देशामध्ये जे काही मृत शरीर ही राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित केलं जातं आणि त्याचे शक्य ते अवयव ज्याला आवश्यकता आहे त्याला दिले जातात. एक पवित्र काम आहे. माणूस गेल्यानंतर त्याच्या माध्यमातून जर काही एखाद्याला जीवनदान मिळत असेल तर आपल्या कायद्यामध्ये आणि राज्याच्या आणि केंद्राच्या दोन्हीची कायद्याच्या मध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता निश्चितपणे आहे आणि तशा प्रकारची मागणी मी करेल. राज्याच्या धर्मादाय रुग्णालय संदर्भामध्ये राज्यामध्ये जवळपास 468 धर्मादाय रुग्णालय कार्यरत आहे. चांगलं काही रुग्णालय काम करतायत, काहींच्या तक्रारी आहेत, परंतु त्याच्यामध्ये आपण त्याची जी काही आर्थिक मर्यादा आहे ती आता जवळपास 1.5 लाख आणि 3 लाख म्हणजे 1,80,000 आणि 3,60,000 केल्यामुळे रुग्णांना लाभ होतोय. हे जरी खरं असलं तर या धर्मादाय रुग्णालयामध्ये सुद्धा महात्मा फुले योजना राबवणं बंधनकारक केलं तर अजून जादा लोकांना रिलीफ मिळेल आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये आपण रुग्णसेवक देऊन त्या ठिकाणी लोकांना सेवा योग्य प्रकारे मिळेल अशा प्रकारची काळजी जर घेतली तर ग्रामीण भागातील रुग्णांना विशेषतः याचा फायदा होईल. कारण कमी उत्पन्न गटातील हे रुग्ण हे साधारणपणे ग्रामीण भागातील आहेत. एका वेगळ्या विषयासंदर्भामध्ये मी मागणी करेल. आज ग्रामीण भागामध्ये चा संदर्भातला विषय आहे. अंमली पदार्थांची चर्चा ही पूर्वी फक्त शहरामध्ये व्हायची, परंतु दुर्दैवानं आज हा विषय मांडताना मला अतिशय दुःख होतंय की ग्रामीण भागामध्ये सुद्धा या अंमली पदार्थाचा प्रसार झालेला आहे आणि त्यामुळे ते रोखण्यासाठी आपण अंमली पदार्थ विरोधी पथकासाठी शासनाचं विशेष अभिनंदन मी करेल की 346 नवीन पदांची त्यांनी निर्मिती केली. त्यामुळे त्याला अजून गती मिळेल. NDPS कायद्यामध्ये कठोर अंमलबजावणी करण्याचा आपण प्रयत्न करताय. हे जरी खरं असलं तरी त्याची वाढती व्याप्ती पाहता कठोर अंमलबजावणी करून या ग्रामीण भागामध्ये फोफवणाऱ्या या उद्याची ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था मोडकळीस आणणाऱ्या आणि
नवीन पिढी मोडकळीस आणणाऱ्या या सगळ्या व्यवस्थेसंदर्भामध्ये आपण तातडीनं पावलं उचलावी. आज ग्रामीण भागातील अतिशय महत्त्वाचा विषय होता वारीचा. 6 तारखेला वारी संपन्न झाली. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी अभिनंदन करेल आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचं विशेष अभिनंदन करेल, कारण की त्यांनी केलेल्या उपाययोजनामुळे जवळपास 18 ते 20 तासाचा असणारा जो दर्शन रांगेचा कालावधी 12-13 तासावर आला. त्याचबरोबर जनमन हँगर सारखी व्यवस्था झाली आणि 10 ते 15 हजार लोकांची व्यवस्था त्या ठिकाणी होऊ लागली. जर्मन हँगरमध्ये महिलांसाठी हिरकणी कक्ष, औषधासाठी वेगळं स्टोअर या संदर्भातली उपाययोजना करताना स्वच्छता अभियान राबवलं गेलं. मेडिसिन ऑन व्हील अशा प्रकारच्या संकल्पना, चरणसेवेसारखी संकल्पना राबवली गेली. अनेक यशस्वी वारी संपन्न करत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय ग्रामविकास मंत्री महोदय यांनी जे काही निर्णय घेतले त्या संदर्भात सुद्धा मी त्यांना धन्यवाद देतो. 1-2 शेवटचे मुद्दे उपस्थित करून माझं मनोगत मी संपवणार आहे. ग्रामीण भागातील प्रश्न आहे आणि या संदर्भामध्ये माझी विनंती राहील की ग्रामीण भागातील शाळांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. पूर्वी केंद्र सरकार त्याच्यामध्ये निधी द्यायचं, तो एक 7-8 वर्षापूर्वी बंद झाला. त्यामुळे राज्य शासनाच्या स्तरावर ग्रामीण भागातील प्राथमिक जे शाळा आहेत, विशेषतः जिल्हा परिषद शाळांसाठी वेगळा हेड निर्माण करून त्या ठिकाणी इमारतींचं काळजी घेणं आवश्यक आहे. अंगणवाडीची ती स्थिती आहे आणि अपंगांच्यासाठी 5% निधी द्यावा अशा प्रकारचं बंधन असताना प्रत्यक्षामध्ये सगळीकडे DPC पासून आमदार फंडापर्यंत 5% निधी हा अपंगासाठी दिलाच पाहिजे. त्याचं बंधन पाळण्यासंदर्भातली काळजी घ्यावी. ग्रामीण भागासंदर्भातले अतिशय दूरगामी, अतिशय चांगले निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतले. पूर्वी आज पंकजाताई या ठिकाणी आहेत, त्यांनी त्यांच्या ग्रामविकास मंत्री असताना पांदन रस्ते, शिव रस्ते, चंद्रकांत दादा महसूल मंत्री असताना, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पांदन रस्ते खुले करणे, शिव खुल्या करणे आणि त्याचबरोबर शासकीय जमिनीवरची घरांची अतिक्रमण नियमित करण्यासंदर्भातले अतिशय चांगले निर्णय या सगळ्यांनी घेतल्यामुळे ग्रामीण भागाला दिलासा मिळाला. त्याबद्दल त्यांचं आभार मानत असताना पुढच्या काळामध्ये जे काही रस्ते नॉन प्लॅन आहेत ते रस्ते जर ग्रामीण मार्गाचा दर्जा दिला तर त्याला अजून जादाचा निधी मिळवण्यासाठी आम्हाला मदत होईल. शासनाचं विशेष आभार मी यासाठी मानतो की वीज बिल माफी केली, 7.5 HP पर्यंत केली, ती अजून जादा करण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ते आश्वस्त केले. परंतु एक छोटासा मुद्दा ज्याचा मी उल्लेख करेल, त्याच्यामध्ये ज्या काही पाणी पुरवठा सहकारी संस्था आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या 1-2 एकरवाल्याला स्वतःचं लिफ्ट करणं पॉसिबल नसतं. त्यामुळे त्यांनी सहकारी संस्था केल्यात. 50-50 शेतकरी एकत्र येऊन 100 HP जर त्याची 50 HP जर त्यांची सहकारी संस्था असेल तर त्याला तिथल्या असणाऱ्या सभासदांनी भागून त्यालाही 7.5 HP लाभ हा देण्यासंदर्भातला धोरणात्मक निर्णय आवश्यक आहे. 7.5 HP पर्यंत लाभ मिळाला हे खरं आहे, परंतु जर 50 लोक एकत्र येऊन 100 HP जर मोटर चालवत असतील तर त्याची सरासरी 2च येते. त्यामुळे तशी सरासरी काढून जे 7.5 HP आत ज्या सहकारी संस्था आहेत त्या संदर्भातला निर्णय घ्यावा. शेवटची माझी मागणी, अंगणवाडी सेविका, कंत्राटी कामगार हे खूप मोठ्या प्रमाणावर विशेषतः महसूल आणि ग्रामविकास विभागामध्ये काम करतात. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. कदाचित जे नियमित सेवक आहेत त्यांच्यापेक्षाही त्यांचं चांगलं करण्याचा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घेऊन पुढच्या काळामध्ये त्यांची वेतनवाढ, त्यांना आवश्यक त्या सुविधा आणि त्याचबरोबर पुढे त्यांना नियमित करत असताना सेवेत कायम करत असताना त्यांना प्राधान्य द्यावा अशा प्रकारची विनंती या चर्चेच्या निमित्तानं करतो. वकील सुरक्षा कायदा याची अंमलबजावणी ही काही राज्यामध्ये करण्याचा निर्णय काही राज्यांनी घेतला. त्याच्यामध्ये आपल्याही राज्यामध्ये काही वकिलांच्यावर हल्ले झाल्यामुळे आपल्या वकील बांधवांच्याकडून ती मागणी होती आणि राज्यानं वकील संरक्षण कायदा करावा अशा प्रकारची विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. उदय सामंत साहेबांना, बाबाजी काळे, हा काय? माननीय अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये बोलण्यास मी उभा आहे. प्रथमतः आपणाला धन्यवाद देतो. ठरवलेल्या राज्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी करावयाची कार्यवाही आणि उपाययोजना यामध्ये आपण मुख्यमंत्री सौर कृषी योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्याचे ठरवले आहे. परंतु गेले 7 महिने झाले अजूनही शेतकऱ्यांना कनेक्शन त्या ठिकाणी कोटेशन भरून सुद्धा मिळत नाही.
तसेच काही शेतकऱ्यांना सौर लाईट उभी करण्यासाठी स्वतःची जागा त्या ठिकाणी नाही, अशा शेतकऱ्यांना पोलच्या लाईनद्वारे लाईट द्यावी लागेल. तसेच सद्यस्थितीमध्ये दिवसा लाईट मिळणं अपेक्षित आहे. बिबट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यानं घबराटीचे वातावरण आमच्या भागात सगळीकडेच आहे. शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार, नदीजोड प्रकल्प आणि रखडलेल्या सिंचन योजनांच्या माध्यमातून कृषी सिंचन वाढवण्यावर भर देण्यात आला असल्याचं आपल्या या प्रस्तावामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु आमच्या तालुक्यामध्ये बरीचशी जलयुक्तची कामे होऊन सुद्धा त्याचा फायदा शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत त्या ठिकाणी झाला नाही. पूर्व भागामध्ये सिंचनाची मोठ्या प्रमाणामध्ये गरज असताना कलमोडी सिंचन योजनेला गती मिळणं गरजेचं आहे आणि पूर्व भागातील सर्व गावं त्यामध्ये समावेश करावीत अशी मागणी या तालुक्याच्या वतीनं यापूर्वी सुद्धा अनेक वेळा मी केलेली आहे. जळुके बुद्रुक गावाला डिंबे कॅनॉलमधून उपसा सिंचन योजनेसाठी मंजुरी मिळून त्यासाठी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून निधी मिळावा. पूर्व भागाला भीमा नदीवरून आणि डाव्या चासकामांच्या कॅनॉलवरून उपसा सिंचन योजना व्हावी. आमच्या तालुक्यामध्ये चासकमान, बामासखेड आणि कलमोदी धरणाच्या उभारणीसाठी अनेकांनी आपल्या जागा दिल्या, योगदान दिले. त्यांचं पुनर्वसन तर अद्यापपर्यंत बाकीच आहे, परंतु त्यांना मार्च, एप्रिल, मे, जून मध्ये या ठिकाणी खाली आवर्तनं सुरू झाल्याच्या नंतर पाणी शिल्लक राहत नाही. त्यांच्यासाठी पाणी मिळावं म्हणून नदीच्या पात्रामध्ये पूलकम बंधारे, बॅरेजेस व्हावे. त्याप्रमाणे माननीय मंत्री महोदयांकडे सातत्यानं पाठपुरावा चालू असताना मागच्या अधिवेशनामध्ये जलसंपदा मंत्री आदरणीय विखे साहेबांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की यासाठी निधी देण्याचं काम आपण करू. तसेच पूर्व भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळावे म्हणून कॅनॉल लाईनिंग असेल, नदीवरील बंधारे दुरुस्ती असेल, नवीन बंधाऱ्यासाठी अधिकचा निधी मिळणे अपेक्षित असेल. काही बंधाऱ्यांना आपण मंजुरी दिल्याबद्दल जलसंपदा विभागाचे मंत्री महोदयांना आणि विभागाला धन्यवाद देतो. कॅनॉल लाईनिंग चासकामांच्या डाव्या कालव्याला 00 ते 72 लाईनिंगचे काम गेले 2006 साली निविदा होऊन जवळजवळ 85 कोटी रुपयाचं काम त्यावेळेस मंजूर झालं. परंतु अद्यापपर्यंत कॉन्ट्रॅक्टरनं काही काम केलं, काही काम बाकी आहे. परंतु पुढील काम होण्याच्या अगोदरच पहिलं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं ते संपूर्ण काम गायब झालेलं आहे. संबंधित एजन्सीकडून काम काढून घेऊन नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन या ठिकाणी लवकरात लवकर लाईनिंगचं काम जर झालं तर पाण्याची गळती 15-20% त्या ठिकाणी होत आहे. शेजारील गावाच्या शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. जलसंधारण विभाग आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सुद्धा अधिकचा निधी त्या ठिकाणी मिळावा. शेतकरी समृद्ध व्हायचा असेल तर पॉली हाऊस मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. पॉली हाऊसच्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, टेम्पो, पिकअप घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अधिक त्यांना व्याज आकारावे अशी मागणी या ठिकाणी करतो. कारण खेड तालुक्यामध्ये पॉली हाऊसचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. शेतकऱ्यांसाठी मातोश्री पानंद रस्ते योजना शासनाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. अधिकची सुटसुटीत होणं गरजेचं आहे. त्यासाठी पानंद रस्त्यासाठी शिवरस्त्याची मोजणी असेल, इतर ताब्याच्या संदर्भातलं अतिक्रमण काढणे असेल, महसूल विभागानं सहकार्य करणे अपेक्षित आहे. अतिक्रमणकर्त्यांवर तातडीनं जर कारवाई झाली, ठोस निर्णय घेतले तर संबंधित रस्ते शेतकऱ्यांसाठी निश्चित खुले होतील. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ही योजना पूर्ण करत असताना कमी अत्यल्प दरावर मानधनावर त्या ठिकाणी या कंत्राटी लोक इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. पॅनल तांत्रिक अधिकारी संघटना म्हणून ही संघटना मनरेगा विभागाने सेतू संस्था अंतर्गत कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांना
शासनाच्या राज्य निधी असोसिएशन सेवा शुल्क 0% असताना त्यात समायोजन न देता परस्पर S2 इन्फोरेटेक कंपनीकडे प्रति कर्मचारी सेवा शुल्क 17% आकारून वर्ग केलेले आहे. ती रक्कम कर्मचाऱ्यांना न देता प्रति कर्मचारी मागे कंपनीला 11,000 रुपये कंपनीला सेवा शुल्क दिले जात आहे. तसेच अन्य वैधानिक भत्ते ESIC आकस्मिक मृत्यू विमा कंपनीने कर्मचाऱ्यांना दिलेले नाही. कंपनीकडून पिळवणूक केल्या जात असल्याने 23 ऑक्टोबर 2023च्या उद्योग ऊर्जा कामगार शासन परिपत्रकानुसार कंपन्यांचे कंत्राट रद्द केलेले आहे. त्यामुळे S2 कंपनी वगळून सर्व कर्मचाऱ्यांना राज्य निधी असोसिएशनमध्ये समायोजन देण्यात यावे व PTO यांचे मंजूर असलेले प्रलंबित 3,000 प्रतिमाह प्रवास भत्ता तात्काळ देण्यात यावा अशी त्या संघटनेची मागणी आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे सर्व करत असताना तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असे आपल्या प्रस्तावात म्हटलेले आहे. नवीन औद्योगिक धोरणातून लघु मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. उद्योग क्षेत्रात लाईटचा, रस्त्याचा व कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न आमच्या तालुक्यामध्ये MIDC मध्ये आणि परिसरात निर्माण झालेला आहे. एका बाजूला म्हटलं आहे की समृद्धी महामार्गामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांना भूगोल व अर्थकारण बदलणार आहे. मग आमच्या जिल्ह्यातील पुणा नाशिक रस्ता असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हे रस्ते का होत नाहीयेत? टेंडर प्रक्रिया चालू आहेत, परंतु थोड्याशा संपादनामुळे हे रस्ते थांबलेले आहेत. ते वेगाने का होत नाहीयेत? खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, नोकरदार, उद्योजकांना मानसिक त्रास होत आहे. शेवटी ट्रॅफिकला व ॲक्सिडेंटला वैतागून उद्या कृती समिती चाकणच्या माध्यमातून मोठं आंदोलन खेड तालुक्यामध्ये होणार आहे. शासनाला माझी विनंती आहे की आमच्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या, उद्योजकांच्या, विद्यार्थ्यांचा अंत पाहू नये. त्यांच्या भावना विचारात घेऊन लवकरात लवकर दोन्ही रस्त्यांची कामे सुरू व्हावीत. आणि शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, की महिला सक्षम झाल्या पाहिजे. त्या दृष्टीनं विकसित महाराष्ट्र घडवायचा असेल तर महिलांना आर्थिक सक्षम करणं गरजेचं आहे. महिलांच्या आरोग्याबाबतच्या समस्या निवारण करणे, मुलींच्या शिक्षणाचे प्रमाण वाढवणे, लैंगिक व शारीरिक अत्याचाराला प्रतिबंध करणे यासाठी काम करणं गरजेचं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक महिला उद्योजक झाली पाहिजे. यासाठी ग्रामीण भागातील प्रत्येक गावाला ग्रामसंघाला इमारत होणं, महिला अस्मिता भवन शासनानं महिला बालकल्याण विभागामार्फत निधी मिळवून द्यावा आणि महिला कर्मचारी, आशा वर्कर म्हणून, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, अर्धवेळ परिचारिका म्हणून कमी मानधनावर काम करत असलेल्या सर्व महिलांचं मानधन या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. आणि महिलांना नोकरी मागणाऱ्यांना ऐवजी उद्योगपती होऊन नोकरी देणाऱ्या महिला म्हणून या ठिकाणी शासनानं अधिकच्या योजना त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एवढं बोलून थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर, हिकमत उडान, श्रीमती रंजना जाधव, अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्य सरकारनं मागच्या काही काळामध्ये अतिशय चांगल्या अशा प्रकारच्या योजना कृषी क्षेत्रासाठी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सिंचनासाठीच्या जलयुक्त शिवार आहे, नदीजोड प्रकल्प आहे, अशा बऱ्याचशा योजना शासनानं जाहीर केलेल्या आहेत. दूरदृष्टी योजना जाहीर करत असताना जे काही रखडलेले प्रकल्प आहेत
किंवा जे काय अस्तित्वात असणाऱ्या योजना आहेत त्या योजनांकडं आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, असंही मत मी या ठिकाणी व्यक्त करतो. आता यामध्ये लिहिलेलं आहे की रखडलेल्या सिंचन योजनांच्या माध्यमातून कृषी सिंचन वाढवण्यावर भर देण्यात येत आहे. आता माझ्या मतदारसंघामधल्या जर प्रश्नांचा विचार केला तर एक पाथरवालामधून गलाठी मध्यम प्रकल्पामध्ये पाणी वळवण्यासंदर्भातला एक प्रस्ताव मागच्या 18 वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांची एक संघर्ष समिती आहे आणि मागच्या 18 वर्षापासून हे सगळे लोक हे पाणी वळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत, परंतु ते आजपर्यंत होत नाही आहे. सरकार नवीन आल्यानंतर आणि मी आमदार झाल्यानंतर जलसंपदा मंत्र्यासोबत आम्ही एक बैठक घेतली आणि त्यावेळेला त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की लवकरच आपण ही योजना मार्गी लावू. आणि ज्यावेळेला त्यांच्या प्रोसिडिंग्स आल्या तर त्या प्रोसिडिंग्समध्ये असं लिहिलं की पाथरवाला बंधाऱ्यामधून गलाठी मध्यम प्रकल्पात पाणी वळवणे या सुधारित पाणी प्रस्ताव अहवाल संबंधित त्रुटीची पूर्तता करून अद्ययावत प्रस्ताव प्रादेशिक कार्यालयाचे पत्र क्रमांक 86 मुख्य अभियंता नियोजन जलविज्ञान नाशिक यांना सादर करण्यात आलेले आहे. आता नियोजन यांना सादर करून जवळपास 2-3 महिने झाले आहेत. तर हे लवकरात लवकर आता याला जर आपण याच्या अंमलबजावणीकडे जर लक्ष दिलं तर हा प्रस्ताव लवकरात लवकर मार्गी लागू शकतो. आणि हा जर प्रस्ताव मार्गी लागला तर जवळपासच्या 18 गावांमधला पिण्याचा पाणी आणि सिंचनाचा प्रश्न हा सुटू शकतो. हातवन प्रकल्प आहे माझ्या मतदारसंघामध्ये, त्याची पहिली प्रशासकीय मान्यता 2008 मध्ये झाली होती. म्हणजे जवळपास आता 2025 आहे, जवळपास 17 वर्ष झाली हा प्रकल्प प्रलंबित आहे. आता कालच ज्यावेळेला या प्रकल्पाबद्दल आम्ही माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या प्रकल्पाचा जो भूसंपादनाचा प्रस्ताव आहे तो विभागीय आयुक्त कार्यालयात प्रलंबित आहे. याच्याही अंमलबजावणीकडे जर आपण लक्ष दिलं तर हा प्रस्तावसुद्धा लवकरात लवकर मंजूर होऊ शकतो आणि कमीत कमी 42 गावामधला पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न या माध्यमातून आपण सोडू शकतो. आता असे छोटे मोठे बरेच प्रश्न आहेत की केटी वेअर्सचं बॅरेजेसमध्ये रूपांतर करणं, ही खूप छोटी छोटी कामं आहेत आणि या कामासाठी फारशा पैशाची पण आपल्याला गरज पडत नाही. परंतु असे असूनसुद्धा शासनाकडून खालच्या पातळीवर अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे हे प्रकल्प बऱ्याच दिवसापासून रखडलेले असतात. माझी शासनाला विनंती आहे की ज्यावेळेला आपण लॉंग टर्म विजनचे प्रोजेक्ट्स आपण ज्यावेळेला डिक्लेअर करतो त्याच वेळेला अस्तित्वात असलेल्या प्रोजेक्टच्या अंमलबजावणीकडे पण आपण जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मातोश्री पांदन रस्ते याला आपण सुटसुटीत करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतीमध्ये पांदन रस्ता हा अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय किचकट अशा प्रकारचा विषय आहे. पांदन रस्त्याचा मुद्दा हा जर मार्गी निघाला तर खेड्यापाड्यातले शेतीमधले जवळपास 50% भांडणं कमी होतील. परंतु हे करत असताना पांदन रस्त्यामध्ये EGSमध्ये घेतला, MREGSमध्ये घेतला, मग तो 60-40चा रेशो त्यात मेंटेन होत नाही. मोजणीचे बरेच प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे बरेच प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांकडे लक्ष देऊन जर आपण याची अधिक सुटसुटीत योजना जर आपण तयार केली तर हा प्रश्नसुद्धा लवकर मार्गी लागू शकेल. आणि एवढंच नाही तर मातोश्री पांदन रस्त्याची योजना ही मोठी चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी राहू शकेल. माझी सरकारला एकच विनंती आहे की ज्यावेळेला आपण मातोश्री पांदन रस्त्याची योजना आपण आखतो आणि ज्यावेळेला ही योजना सुटसुटीत करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ज्या वेगवेगळ्या समित्या आपण यामध्ये केलेल्या आहेत या समित्यामध्ये आमदारांचा पण समावेश आपण करावा अशा प्रकारची विनंती मी आपणास करतो. ऊर्जा क्षेत्रामध्ये बोलायचं झालं तर दिव्याखाली अंधार अशा प्रकारची परिस्थिती ऊर्जामध्ये आहे. सर्वात जास्त तक्रारी आणि सर्वात जास्त अडचणी ग्रामीण भागामध्ये कुठल्या असतील तर त्या ऊर्जा क्षेत्राच्या संदर्भात आहेत. रोज आम्हाला ज्यावेळेस आमदारांना फोन येत असतात त्यावेळेला 100 पैकी कमीत कमी 60 ते 70 फोन हे फक्त लाईटशी संबंधित असतात. लाईट डिस्कनेक्ट झाले, फॉल्ट निघाला, फॉल्ट निघत नाही, लाईनमन नाहीत. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची अडचण अशी आहे की जे काय महावितरणचे जे काही अधिकारी आहेत त्याच्यापैकी फक्त 40% जागा भरलेल्या आहेत आणि 60% जागा रिकाम्या आहेत. आपण नवीन नवीन योजना जाहीर करतो पण त्या योजना जाहीर झाल्यानंतर
अंमलबजावणीसाठी आपल्याकडे यंत्रणा नाही आहे. आणि जी काही यंत्रणा आहे ती कंत्राटी स्वरूपाची लाईन्समन आपण त्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत. कंत्राटी स्वरूपाचे ज्यावेळेस आपण लोकांना नेमणूक देतो त्यावेळेस त्यांना कुठले सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स लागू नसतात, त्यांना कोणती भीती नसती. त्यामुळं या योजनांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि लाईटमध्ये खेड्यापाड्यामध्ये खूप तक्रारी आलेल्या आहेत. त्याच्यामुळं माझी माननीय मुख्यमंत्री बोलू द्या साहेब, 2 मिनिट बोलू द्या. एक तर बोलायची संधी मिळत नाही, परत तुम्ही आलं की घंटी वाजवता. माझे अजून 2 मुद्दे पण झाले नाही आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी योजना ही प्रभावीपणे राबवण्यात येत आहे असं आपण एकीकडे म्हणतो, परंतु ज्यावेळेला आम्ही आढावा घेतला, पंकजाताई आमच्या पालकमंत्री आहेत, त्यांनी 1-2 महिन्यापूर्वी ज्यावेळेला मिटिंग घेतली आणि या योजनेबद्दल ज्यावेळेला आम्ही माहिती घेतली त्यावेळेला असं कळलं की ही योजना अतिशय चांगली आहे. परंतु यात असं झालं की कुसुम योजना बंद करून आपण ही सौर कृषी पंप योजना आपण चालू केली. ही योजना चालू केल्यानंतर आता नवीन मीटर्स आपल्याला शेतकऱ्यांना देत नाहीत, कारण त्यात म्हणतात की तुम्हाला आता आम्ही मीटर देणार नाही, तुम्ही कृषी योजना घ्या. कृषी योजनेमध्ये जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे. माझ्या तालुक्यामध्ये 6,669 इतके अर्ज आले आहेत आणि याच्यापैकी फक्त 580 लोकांना सौर ऊर्जा मिळालेली आहे. म्हणजे एकीकडे आपण त्यांना मीटर देत नाही, दुसरीकडे आपण त्यांना सौर कृषी पंपही देत नाही. त्यांच्याकडून आपण 10% म्हणजे 23,000 रुपये आपण त्यांच्याकडून भरून घेतले, ते पैसे आपण त्यांना परत करत नाही. अशा सगळ्या या कचाट्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे या योजनेमध्ये सुद्धा या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये आपल्याला लक्ष देण्याची फार आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये सरकारनं 100 दिवसाचा कृती आराखडा लागू केला होता. 100 दिवस झाल्यानंतर हा आराखडा कशा पद्धतीनं आपण राबवला आणि त्यात आपण कसे यशस्वी झालो याबद्दलची फार मोठी मोठी भाषणं झाली. यातली फक्त 2च मुद्दे मी तुम्हाला सांगतो. एक आहे त्यातला मुद्दा नंबर 2. त्यात असं म्हटलं आहे की ईज ऑफ लिव्हिंग, म्हणजे सर्वसामान्य लोकांचं जीवन आपल्याला कसं सुसह्य करता येईल यासाठी सरकारने आणि त्यांच्या वेगवेगळ्या विभागांनी काय कार्यवाही करावी या संदर्भातलं मार्गदर्शन या मुद्द्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्यात असं म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाचे 48 खाते आहेत आणि या प्रत्येक खात्यानं कमीत कमी 2 सेवा अशा कराव्यात की त्या सुलभपणे राबवल्या जाव्यात. परंतु ज्यावेळेला त्यांचा कंप्लिशन रिपोर्ट आपण पाहतो त्यावेळेला कोणत्याही खात्यामध्ये कोणतीही सेवा किंवा कोणतीही सुविधा सुलभ करण्याचा कुठलाही प्रयत्न झालेला आपल्याला दिसत नाही. यामुळे आपल्याला असं म्हणावं लागेल की इन्स्टेड ऑफ सिम्प्लिफाईंग दी प्रोसेसेस वी आर मोर कॉम्प्लेक्सिफाईंग देम. आणि त्याच्यामुळं लोकांचं जीवन सुसह्य नाही तर जास्तीत जास्त असह्य होत चाललेलं आहे. आता यातलं संजय गांधी योजनेचं तुम्हाला एक उदाहरण देतो की संजय गांधी योजनेमध्ये एक अट आहे की संजय गांधी योजनेचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर त्याचं उत्पन्न 21,000 रुपये असायला पाहिजे. 21,000 रुपये प्रतिवर्ष. तुम्ही सांगा अध्यक्ष महाराज, 21,000 प्रतिवर्ष म्हणजे 57 रुपये रोज. आपला GDP जवळपास 45 लाखाचा आहे. 2च मिनिटात संपवतो. बजेट 7 लाख कोटीचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 21,000 रुपये दरवर्षी उत्पन्न मिळवणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये सापडणं म्हणजे हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि अशा प्रकारचे जे अव्यवहार, अशा प्रकारच्या ज्या अटी आहेत त्या बदलणं हे फार आवश्यक आहे. आता त्यातलं तुम्हाला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या वेळेला या संजय गांधी योजनेचा अंमलबजावणीचा GR निघाला होता त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की ही योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लिंकिंग करावं लागेल. कन्क्लूड करा. आता ग्रामीण भागातील सर्व लोकांना माहिती आहे की आधार लिंकिंग करण्यासाठी तुम्हाला थंब इम्प्रेशन द्यावं लागतं. आमच्या खेड्यापाड्यामध्ये 65 वर्षाच्या वरची लोक ज्यांनी कष्ट केलेले त्यांच्या हाताला रेषाच उरलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा आधार लिंकिंग होत नाही. आधार लिंकिंग होत नाही त्याच्यामुळे त्यांना संजय गांधी योजनेचा कुठलाही लाभ त्यांना मिळत नाही. मग यासाठी काय करायचं तर त्यांनी सरकारकडून मार्गदर्शन मागवलं. मागची 6 वर्ष झाली परंतु अद्यापपर्यंत हे मार्गदर्शन त्याला मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे संजय गांधी योजनेमधले बरेचसे लोक अजून दारोदार भटकत आहेत आणि त्यांना या संजय गांधी योजनेचा लाभ मिळत नाही.
आता याचा माझ्या तालुक्यामध्ये Conclude करा. 5,549 लोकांपैकी 871 लोकांना या योजनेचा फायदा या फक्त ज्योती आधार गायकवाड. लिंकिंगमुळे मिळत नाही. महोदय, माझे अजून बरेचसे मुद्दे होते पण आपण बोलण्याची संधी देत नाही, त्याच्यामुळं अमित आता देशमुख, घंटी वाजू नका तर बोलता येईल मला. असलम शेख, अनिल मांगुळकर, रामदास मसराम, संजय मेश्राम. पॉइंटेड 5:30ला उत्तर सुरू करायचं आहे, त्यामुळे पॉइंटेड मुद्दे मांडा. सांग. जो सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आहे तो ऑनलेग राहील आणि विरोधकांच्या प्रस्तावावरती मंत्री महोदय उत्तर देतील. अध्यक्ष महोदय धन्यवाद. आज 293च्या अन्वये मी बोलायला उभा झालेलो आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या अंतर्गत बरोबर आहे. 4 नंबर दोन्ही बाजूने अनेक घोषणा करण्यात आल्या, क्रेडिट घेण्यात आलं, पण सत्य हे सत्यच असतं आणि ते आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे. शेतकऱ्यांबद्दल बोललं तर ऑनलेग राहणार ना. अनेक वर्षापासून आपले जे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या त्याच्यामध्ये काही कमतरता झालेली नाही. मागच्या 3 महिन्यामध्ये 700पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आणि या आत्महत्या का होतात याच्यावरती अनेक समित्या झाल्या आणि अनेक लोकांनी प्रस्ताव सुद्धा दिले. कर्जमाफीचा प्रस्ताव, शेतमालाला भावाचा प्रस्ताव, पण हे काय आत्महत्या कमी होताना दिसत नाही. पण हा जो ॲग्रेरियन क्रायसिस आहे हा मुळात कसा होतो याबद्दल काही सदस्यांनी प्रकाश टाकायचा प्रयत्न केला. आणि मग आपल्याकडे पहिले आपण एकत्रित राहत होतो, आपला कुटुंब मोठा होता, सगळ्या शेतीमध्ये होतो आणि मग शेतीचं वाटण सुरू झालं. 50ची 25वर आली, 25ची 5वर आली आणि मग हा व्यवसाय काही परवडण्यासारखा नव्हता. असा एक क्रायसिस या मागच्या 50 वर्षापासून सुरू आहे. हे होत असताना अनेक प्रश्न याच्यावरती आहेत. शेतीमध्ये वाढलेला खर्च, शेतमालाला भाव न मिळणं आणि अनेक असे प्रश्न. आणि त्यामध्ये युवकांचा जो रस आहे तो शेतींकडे नाही, शेती करायला युवक पुढे येत नाही आहे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, शेवटी आपल्याला अर्थव्यवस्था चालवायची असते तर त्या 2 गोष्टींवरती अवलंबून राहते. तो आहे सप्लाय आणि डिमांड. आपल्याकडे माल कमी झाला, बाजारामध्ये त्याचे भाव वाढतात. अधिक उत्पन्न झाला तर भाव कमी होतात. मग याच्यामध्ये आपण सरकार मध्ये येऊन आपले बाजारभाव तय करते की ठीक आहे आता आपण एवढा पैसा देणार. तुम्ही या बघितलं असेल अध्यक्ष महोदय, आपण जे लोक शेअर बाजारामध्ये असतात किंवा आपण त्याच्यामध्ये रुची असते, दर दिवशी त्याच्यामध्ये आपल्या देशातल्या ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात ते बाहेरचे फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जे आहेत, फॉरेन इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूशन्स, FIIs, ते जेवढे खरेदी करतात किंवा विकतात त्याचप्रमाणे खरेदी आपल्या देशातले फायनान्शियल इन्स्टिट्यूशन करत असतात. हा इंटरव्हेन्शन मेकॅनिझम जे आहे ते आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये सुद्धा करत असतो. पण कोणत्या प्रकारचं होतं, कारण कितीही आपण कर्जमाफी केली, मला आठवतं 72,000 कोटीची कर्जमाफी झाल्यानंतर
परत जर आपण त्याच अवस्थेमध्ये आहो तर कुठेतरी चिंतेचं कारण आहे. आज आपण योजना राबवतो, पण या योजनाची अंमलबजावणी होते का, किंवा ती योजना खरोखरच सर मला बोलू द्या सर प्लीज. मी माझा वेळ काल आमच्या ज्येष्ठ सदस्यांना दिला, तेव्हा माझी विनंती राहील की मला 5 मिनिटं बोलू द्या, त्यावरती बोलणार नाही. आणि सर मुद्देशीरच बोलणार, मुद्द्याच्या बाहेर बोलणार नाही, एवढी विनंती करतो सर. तर येत असताना सप्लाय अँड डिमांडचा जो आपला प्रश्न आहे आपण तयार करतो. एकच उदाहरण देईन सर. आपल्या शेतकरी व्हॅल्यू चेनला एक्सप्लॉइट करत नाही. म्हणजे आपण कपाशीचं उत्पादन करतो, मी एक शर्ट घालतो, 500-1000 रुपयाचा शर्ट असतो, 100 ग्राम याचा कॉस्ट असेल सर. आज कापसाचा भाव काय आहे सर? 7,000-8,000, म्हणजे 70 रुपये किलो. हा 100 ग्रामचा माझा शर्ट जर 1 किलो मध्ये तुम्ही घेतला तर किती शर्ट होतील आणि किती होईल, तुम्ही याचा जर आढावा घेतला. पण आपण करतच नाही, कारण आपण शर्ट नाही बनवत, आपण कपाशी विकतो आणि मोकळं होतं. पण ग्रामीण भागामध्ये हे का होत नाही? आपण गहू पिकवतो पण त्याचं पीठ करत नाही, व्हॅल्यू चेन आपण एक्सप्लॉइटच करत नाही. तर मग शेतकरी अडचणीमध्ये येणार आहे. आणि मग आता आमचे सन्माननीय सदस्य म्हणत होतोय की नाही आमच्या मुलांना उद्योजक व्हायला पाहिजे. आपण ती प्रवृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण करतो का? एज्युकेशन झालं की लग्न व्हायला पाहिजे, नोकरी लागला पाहिजे, नोकरी लागली की लग्न व्हायला पाहिजे, मग नातवंड पाहिजे. रिस्क घ्यायची कॅपॅसिटी कुठं आपण तयार करतोय अध्यक्ष महोदय? आणि मग आपण म्हणतो आणि दुसरा माणूस जर येऊन त्या व्हॅल्यू चेनला एक्सप्लॉइट करतो, तुम्ही म्हणता साहेब आम्हाला उद्योजक होऊ देत नाही. हे सगळे जे प्रश्न आहेत हे आपण लक्ष याच्याकडे दिलेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी फक्त माझ्या मतदारसंघाबद्दल बोलणार आहे. आत्ताच उद्योग मंत्री इथं आहेत. अनेक निवेदनं माझ्याकडे आलेले आहेत की यंदा आमच्या इंडस्ट्रीचे विजेचे भाव एवढे वाढलेले आहेत की आता इंडस्ट्री आम्ही बंद करूया. आपले हिंगणघाटचे सन्माननीय आमदार इथं आहेत, त्यांच्याच एका सदस्याकडून मला आलेला आहे की साहेब, आणि अध्यक्ष महोदय आपले विदर्भाचे आमदार बोलले की विदर्भामध्ये इंडस्ट्री नाही आहेत, आम्हाला उद्योजक बनवा. सगळ्यात जास्त वीज विदर्भामध्ये येते. सगळं जे पर्यावरणाचं नुकसान होतं तो विदर्भ सहन करतो. आणि जर विदर्भामध्ये आपण वीज कमी दरामध्ये नाही देऊ शकलो तर मग इंडस्ट्रीज येणार कशा? आणि इंडस्ट्रीज नाही आले तर मग रोजगार मिळणार कसा आमच्या युवकांना? हा प्रश्न याच्यावरती शासनाने विचार करायला पाहिजे, एवढी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जंगलं आहेत आणि शेती आणि जंगल याचा एक नेहमीचा संबंध आहे. वन्य प्राणी येतात, शेतीचं नुकसान करतात आणि त्यांना फारच कमी दर त्यांच्या नुकसानाचा मिळत असतो. त्याच्याकडे सुद्धा लक्ष या सरकारने दिले पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठे प्रकल्पग्रस्त मुलं आहेत. गोसीखुर्द सगळ्यात मोठा राष्ट्रीय धरण माझ्या मतदारसंघामध्ये आहे. पण शोकांतिका आहे की तिथलं पाणी आम्ही आमच्या शेतीकरता वापरू शकत नाही. एक सरकारच्या माध्यमातून नवेगाव चिचघाट उपसा सिंचन योजना ही त्यांनी आणलेली आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करावी ही विनंती या प्रस्तावाच्या माध्यमातून मी करत आहो. अध्यक्ष महोदय, प्रश्न खूप गंभीर आहे, लांब चर्चा व्हायला पाहिजे होती, पण वेळेअभावी तुम्ही परत बेल वाजवता. याच्या करता तुमच्या अध्यक्षपदाला मान देऊन मी माझं भाषण इथंच संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेखर निकम. वर आज कामकाजामध्ये रिप्लाय दाखवला होता
मंत्री महोदयांचा 5:30ला उत्तर चालू करतायत. एवढं मिनिट वाढवून द्या मला. अध्यक्ष महोदय, 293 या शासनाच्या सिंचन असेल, शेती असेल, औद्योगिक धोरणाबाबत असेल, महिलांच्या बाबत धोरणाबाबत असेल, या धोरणाला मनापासून पाठिंबा देत असताना राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं देखील अभिनंदन करतोय आणि प्रस्तावाला पाठिंबा देत. हा वेगवेगळे आपण उपक्रम महाराष्ट्रामध्ये करत असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट देखील इम्प्लिमेंट करण्याचं ठरवले. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने विनंती आहे, सुदैवाने पालकमंत्री देखील आमच्या आज इथं बसलेले. कोयना धरणातील पाणी कोळकेवाडीत वीज निर्मिती झाल्यानंतर कालव्याद्वारे समुद्राला नेहमी मिळत असतं. अनेक वेळा हे पाणी मुंबईला किंवा अन्य परिसरांना नेण्याबाबतची मागणी देखील झाली. परंतु म्हणून मी इथं आज आपल्याकडे आग्रहाची मागणी करतो की काइन वेव्ह रिन्युएबल्स ही एक कंपनी आहे आणि या कंपनीने हायड्रॉलिक नवीन FPA पंप विकसित केले. या पंपाच्या काही ट्रायल खराडी येथील जलसंपदा विभागात सादर करण्यात आले. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की या पंपाच्या माध्यमातून जर फुकट जाणारं समुद्राला मिळणारं पाणी चिपळूण आणि खेड या 2 तालुक्याला जर आपल्याला या पंपाच्या माध्यमातून जर नेता आलं तर या जलसिंचनाच्या अनेक योजना पाण्याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण केल्या जातात. या तंत्रज्ञानाचा वापर व आवश्यकता सिद्ध झाल्यानंतर जलसंपदा विभागाने हे तंत्रज्ञान कोयना धरणाच्या पाण्यावर वापरण्याची शिफारस केली. म्हणून एक प्रायोगिक तत्वावर चिपळूण येथे जर कोयना टेलरेज कालव्यात हा जर उपयोग केला आणि या पंपाच्या माध्यमातून परिसरातील गावांना हे पाणी पुरवण्याचं धोरण आपण जर एक इम्प्लिमेंट केलं तर प्रायोगिक तत्वावर खूप मोठं काम या माध्यमातून होऊ शकतं. वेळ कमी आहे म्हणून डिटेलमध्ये ह्या पंपाचं महत्त्व काय, त्याचे एम्स काय, ऑब्जेक्ट्स काय या विषयावर मी न बोलता ह्या गोष्टीचा उपयोग आमच्या इथे व्हावा ही आपल्याद्वारे विनंती करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा एक क्रांतिकारक निर्णय या शासनाने घेतलेला आहे तो म्हणजे जे ओपन कालवे आहेत त्याच्याऐवजी पाईपलाईनच्या कॅनॉलच्या माध्यमातून शेतीला पाणी पुरवणं. कोकणामध्ये खऱ्या अर्थाने उपयोगात ही योजना खूप मोठ्या पद्धतीने येणार आहे. कारण कोकणामध्ये जंगल असतं, लगेच झाडी होते, पाण्याची फार गरज नसल्यामुळे कॅनॉल साफ करण्यासाठी कोण जात नाही आणि मग कॅनॉल पूर्णपणे नादुरुस्त होतात. जर ह्या पाईपलाईनच्या कॅनॉलचा उपयोग जी ज्या नदी आहे म्हणजे आता गडद नदीवर पाईपलाईनची योजना अंमलात आणल्यानंतर जवळजवळ 30-40 गावांना माझ्या मतदारसंघात अतिशय उत्तम पद्धतीने सिंचनाची व्यवस्था झाली. पण तो दुसरं गडगडी नदी म्हणून आहे, तिच्या खाली देखील 20 ते 22 गावं आहेत. त्यामध्ये बोरसूत वगैरे हा परिसरातली गावं आहेत. तिथं देखील ही पाईपलाईनची कॅनॉल जर अंमलात आणली तर तिथल्या परिसराला देखील त्याचा खूप मोठा फायदा होतो. कोकणातल्या आमच्या लोकांची सातत्याने मागणी आहे की मोठ्या धरणांपेक्षा आम्हाला छोटी छोटी धरणं, विशेषतः लघु पाटबंधाराची धरणं जर आपण मंजूर केलीत तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो. एक तीव्र धरण फुटल्यानंतर तातडीने या शासनाने ते तीव्र धरण बांधण्याची भूमिका घेतली आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे, विशेषतः मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देत की आज धरणाचं काम शेवटच्या टप्प्यावर त्या माध्यमातून आलेलं. म्हणून कोकणासाठी या लघुपाटबंधाराच्या माध्यमातून एक चांगल्या योजना लवकरात लवकर मंजूर करण्याची भूमिका आपल्या माध्यमातून घे. या धरणाला जागा जाते आणि या जागेचे पैसे देण्याचं काम अनेक वेळा विलंबानं होत असतं. परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुरुष असेल, चव्हाणवाडीच्या ठिकाणचं असेल किंवा अन्य धरणामध्ये आमच्या इथले प्रांताधिकारी प्रकाश लिगाडेंनी एका बटन दाबून सर्व लोकांचे नुकसान भरपाई पैसे देण्याचं धोरण देखील या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे ह्याद्वारे आपल्याकडे मागणी करतो की कोकणासाठी खास जलसंधारणाचं पॅकेज द्यावं, लहान बंधारे व्हावेत, चेकडॅम्स व्हावेत, तलावाच्या सुधारणांना प्राधान्य देण्याचं काम या माध्यमातून. जलयुक्त शिवाराबाबत मगाशी सांगितलं की ही एक आपली महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आपलं काम देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी माझ्या प्रक्षेत्रावर देखील सिरीज ऑफ बंधारेचा कन्सेप्ट स्वतः केलेला आहे आणि जवळजवळ 350 एकरामध्ये पूर्णपणे पाण्याचा त्याचा उपयोग सर्व परिसराला होईल अशा पद्धतीने केलेलं आहे.
फक्त या माध्यमातून काही सूचना करतो की पाणलोट क्षेत्रात अप्पर मिडल लोअर लेवल नुसार उपाययोजना आखाव्यात जेणेकरून अप्पर लेवलमध्ये वृक्ष लागवड व संगोपनावर भर द्यावा. कोकणासाठी स्वतंत्र डिझाईन व कॉस्ट नॉर्म ठरवावेत. कोकणात नैसर्गिक ओढे व नाले बहुतांश खाजगी मालकीचे आहेत. ते शासकीय दराने जर त्याच्या मोबदला देऊन ते जर आपण ताब्यात घेतले आणि त्यातला गाळ काढून केला तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमच्याकडे देवस्थानच्या अनेक जागा आज आहे. ह्या जागांवर जर वृक्ष लागवडीचं धोरण आपण अवलंबलं आणि वनराईची लागवड केलीत तर एक खूप मोठी चालना मिळू शकते. याचं एक प्रायोगिक तत्वावर आमच्याकडच्या प्रांतांनी खूप चांगल्या पद्धतीने देवराईचं आज तिथं लागवड केलेली आहे. 5 एकर क्षेत्रामध्ये तिथे असलेल्या कंपनीच्या माध्यमातून CSRच्या माध्यमातून तिथे अतिशय आदर्शवत लागवड केलेली. डोंगर माथ्यावर पाणी साठवणं योजनेचा देखील तेवढ्याच पद्धतीने उपयोग करता येईल. आज या शासनाचं पुन्हा एकदा अभिनंदन करताना एकच गोष्ट सांगित की AI तंत्रज्ञानासाठी 500 कोटी रुपये या पुरवणी मागण्यामध्ये आपण त्याला देण्याचं धोरण केलेलं आहे. AIच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो. आंबा, फणस, काजूसारख्या पिकासाठी स्वतंत्र AI धोरण तयार करणं या निमित्ताने खूप गरजेचं. इथं आमचे पालकमंत्री बसलेत, मी त्यांचं अभिनंदन करेन. आमच्या जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन की कालच आम्हाला आमच्या रत्नागिरी जिल्ह्याला एक जिल्हा एक उत्पादन राष्ट्रीय पुरस्कार 2024चा हापूस आंब्याने आम्हाला मिळवलेला आहे. आम्हाला सुवर्ण पदकाचा मान या रत्नागिरी जिल्ह्याला म्हणजे महाराष्ट्र राज्याला आपल्याला मिळालेला आहे. ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून आंबा फळपिकासाठी काही निकष बदलावे, काही विमा योजनामध्ये काही त्यामध्ये भाग घ्यावेत आणि प्रोसेसिंगसाठी देखील त्या माध्यमातून चालना देण्याचं काम त्या माध्यमातून व्हावं. हे AI तंत्रज्ञान जर विकसित करायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये नेटवर्किंगचं जाळं आपल्याला निर्माण करावं लागेल. कारण अनेक भागामध्ये आमच्याकडे नेटवर्क नाही. जवळजवळ 80% भागामध्ये आमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला पुढं जाता येणार नाही. त्यामुळे माझी आपल्याद्वारे आग्रहाची विनंती आहे की डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अतिशय चांगलं काम करतंय. या विद्यापीठाला साहेब 2च मुद्दे आहेत फक्त शॉर्ट. तर या विद्यापीठाला AIचं एक सेंटर द्यावं. त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ड्रोनचा वापर असेल, मॉइश्चर सेन्सरचा उपयोग असेल, AI माध्यमातून हवामान मूल्यांकन करण्याच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांना पीक योजनेमध्ये विमा नुकसानीच्या बाबतीत असेल. दुसरं एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून आमचं आंबा आणि काजू पिकाचा ह्या शासन निर्णयामध्ये आशियाई विकास ह्याच्या महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क म्हणजे मॅग्नेटचा प्रकल्प राबण्यामध्ये सहभाग नव्हता. परंतु आपण सर्व मुख्यमंत्र्यांनी आंबा आणि काजू पिकाचा देखील यामध्ये समावेश केला, त्याबद्दलही खूप आनंदाची गोष्ट आहे. यामध्ये अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत की आंबा काजू उत्पादकांच्या अडचणी या माध्यमातून निर्माण होणार आहेत. काजू प्रक्रिया उद्योजकाला खेळतं भांडवलाची समस्या आपल्याला पूर्ण करावी लागणार. पीक विमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पीक विमा योजनेतील रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा हिस्सा प्रति हेक्टर 13,700 आहे आणि हाच हिस्सा सिंधुदुर्ग जिल्ह्याला 8,500 आहे. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की हा हिस्सा देखील आम्हाला सिंधुदुर्गप्रमाणेच कमी करून मिळाला तर अनेक शेतकऱ्यांना त्या माध्यमातून लाभ येत आहे. सोलार पंपाबद्दल बोलायचं झालं तर सोलार पंपाची योजना खूप चांगली योजना आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता पण फक्त 105 योजनांचा लाभ आजपर्यंत आपल्याला दिलेला आहे आणि अनेक जणांना सोलारच्या मागणी आहे, परंतु त्यांना सोलार पंप आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळे मागेल त्या सोलार योजनाची गती थोडी संत आहे, तिला प्रभावीपणे गती देण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे. ह्या योजनेअंतर्गत सोलार उपक्रम पुरवण्या कंपनीचा विक्रेता वेंडर निवडताना भविष्यात काळजी घेण्याची गरज आहे. कारण हे वेंडर रात्री 12 वाजता त्यांची लाईन ओपन करतात आणि रात्रीच्या वेळी ग्रामीण भागाच्या लोकांना ॲप्लिकेशन करणं आणि तिथपर्यंत पोचणं हे खूप अडचणीचं होतं. त्यामुळे ह्याही बाबतीतला विचार होणं गरजेचं आहे. कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून पर्यावरण संतुलनासाठी शासन कार्बन क्रेडिट यंत्रणा सुरू करत आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. कोकणात ती खूप चांगल्या पद्धतीने प्रभावी ठरेल.
कोकणातील सह्याद्री पर्वतातील दाट वने किंवा ह्यामध्ये कार्बन मोठ्या प्रमाणात शोषतात. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, खाडी किनाऱ्यावरील खारफुटीचे कार्बन शोषला जातो. आंबा, काजू, नारळ यासारखी झाडं देखील दीर्घकाळ कार्बन साठवून ठेवतात. शिवाय आपल्याकडे पारंपरिक सेंद्रिय शेतीमुळे जमिनीतील नैसर्गिक कार्बन टिकून राहतो. त्यामुळे ही योजना कोकणामध्ये इम्प्लिमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या बाबतीत सांगायचं झालं तर धनगर समाजासाठी रस्ते, लाईट या योजनांची देखील खूप चांगल्या त्याला मदत करण्याची गरज आहे आणि त्यांचं पुनर्वसन करणं देखील तेवढंच गरज आहे. पाणंद मंत्री आहेत म्हणून एकच मिनिटात साहेब शेवटचं, बाकी सगळं ठेवून देतो. पाणंद मंत्री आमच्या कोकणातले आहेत. सुदैवाने पाणंद मंत्र्यांना माझी विनंती आहे की कोकणातले रस्ते होण्यासाठी ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण आहे की आमच्या 7-12वर त्या रस्त्याचं नोंद नसते. त्यानंतर ती 20 फूट जी आपल्याला जी लेंथ लागते ती आपल्याला मिळत नाही. अनेक 7-12वर खातेदारांची अनेक नावं असतात आणि मग सगळ्यांची बक्षीस पत्र करून ती नोंदवायची ही खूप अडचणीची गोष्ट होते. म्हणून आपल्याद्वारे विनंती करतो की त्यांनी एक वेगळी बैठक पाणंद विषयात कोकणापुरती मर्यादित लावून जे ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर कराव्या. कारण पाणंद रस्ते ही क्रांतिकारक योजना आहे आणि ती जर इम्प्लिमेंटेशन केली, थोड्या कोकणातल्या अडचणी थोड्या वेगळ्या आहेत म्हणून कोकणापुरते सेपरेट लावली तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतं. यंदा 150 वर्ष आमच्या चिपळूण नगरपालिकेला होत आहेत म्हणून आपल्याकडे आग्रहाची विनंती करतो की नगरपालिकेची बिल्डिंग असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, त्याचबरोबर आपल्याला अंडरग्राऊंड केबलिंग असेल, या सगळ्या योजनांना जर प्राधान्याने प्रयत्न केलं आणि पालकमंत्री महोदयांनी आमच्याकडे जास्त लक्ष दिलं तर निश्चितपणे देतात असते. त्यामुळे अजूनचं लक्ष देऊन ह्या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने मंजूर करतील. आपण मला वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. डॉक्टर राहुल अहेर ऑन लेग. नियम 293 विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर मंत्री महोदयांचे उत्तर. मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 293 मधील नगर विकास आणि गृहनिर्माण हे जे 2 विभाग आहेत त्याच्यावर जे उत्तर द्यायचं आहे ते उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः देणार आहे. त्याच्यामुळं माझ्याशी निगडीत असलेला उद्योग विभाग आणि मराठी भाषा याच्यावर सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे, सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे, सन्मान्य सदस्य हेमंतजी ओगले, सन्मान्य सदस्य कैलासजी पाटील, सन्मान्य सदस्य अमोलजी खताळ, योगेशजी सागर, सिद्धार्थ शिरोळे, राहुलजी डिकले, सुहासजी बाबर, विजयजी वेटट्टीवार, अतुलजी भातखळकर, बाबासाहेब देशमुख यांनी जे आपले विचार या ठिकाणी मांडलेत त्यावर मी उद्योग विभागाची भूमिका विशद करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या विरोधकांचं गेली 3 वर्ष टार्गेट असलेलं खातं आणि विभाग म्हणजे उद्योग विभाग आहे आणि या उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी फेक नरेटिव्ह पसरवायचा आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी वाजून घेता येईल का अशा पद्धतीचं एक वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं. आणि म्हणून आपल्याला आवर्जून मला इथे सांगायचं आहे, आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या विशेषतः युवा पिढीला सांगायचं आहे की मागच्या वेळी 3 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही दावोसला गेलो होतो, म्हणजे मी असं अनेक वेळा म्हणतो की आमचा दावोसचा दौरा जरी 4 दिवसाचा असला तरी तो 1 महिना गाजत असतो. आम्ही जायच्या अगोदर 8 दिवस टीका टिप्पणी सुरू होते, आम्ही तिथं असताना 4 दिवस टीका टिप्पणी असते आणि तिकडनं पुन्हा एकदा भारतात आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर टीका टिप्पणी सुरू असते. परंतु ती कधीही वस्तुस्थितीला धरून नसते. आज मला सांगताना आनंद होतो की गेली 3 वर्षाचा आपण जर FDIचा आलेख बघितला, पर्सेंटेज जर बघितलं तर परकीय गुंतवणुकीमध्ये सलग 3 वर्ष महाराष्ट्र हा 1 नंबरला आहे. हे काय महाराष्ट्र शासनानं सर्वे केलेलं नाही किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठच्या तरी एजन्सीला नेमून हा सर्वे करा म्हणून सांगितलं नाही, तर देशाच्या RBIनं हा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं निष्पन्न झालं की गेली सलग 3 वर्ष महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. यावेळी देखील आम्ही दावोसला गेलो होतो, ज्याचा उल्लेख मी केला की पहिल्या वेळी ज्यावेळी आम्ही गेलो तेव्हा 1,70,000 कोटीचे आम्ही MOU केले. दुसऱ्या वेळी आम्ही 7 लाख कोटीचे MOU केले. त्यावेळी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब होते. त्याच्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यावर्षी आम्ही दावोसला गेलो. यावेळी आम्ही विक्रमी MOU केले. त्याच्यामध्ये 15,74,000 कोटीचे आम्ही MOU केले.
पण हे सगळे एमओयू केल्यानंतर एक शंका कायमस्वरूपी निष्पन्न केली जाते, निर्माण केली जाते, ती म्हणजे दावोसला गेल्यानंतर आणि दावोसवरनं आल्यानंतर या नक्की एमओयूचं काय झालं. आज माझ्याकडे अधिकृत एक यादी आहे, जर वाचून दाखवायची असेल तर ती देखील वाचून दाखवतो. आजपर्यंत देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये एमओयू झाल्यानंतर अंमलबजावणीचा रेशो हा 40 ते 45% असतो, पण महाराष्ट्राचा हा अंमलबजावणीचा रेशो हा सुमारे 80 ते 82% आहे. आज माझ्याकडे जी यादी आहे त्याच्यामध्ये अनेकांना आपण देकारपत्र दिलीत, अनेकांना आपण जमीन दिली, आणि ही जमीन फक्त एकाच कुठच्या तरी विभागामध्ये दिली नाही, तर या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक समतोल राहावा, औद्योगिक विकासाचा समतोल राहावा म्हणून कोकणापासून विदर्भापर्यंत प्रत्येक ठिकाणी उद्योजकांना जे जे काय पाहिजे इन्सेंटिव्ह पासून लँडपर्यंत ते देण्याचा प्रयत्न शासन म्हणून आम्ही केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश देखील आलंय. मी अनेक वेळा ज्याचा उल्लेख केला की प्रकल्प बाहेर गेले म्हणून कायमस्वरूपी तावो फोडायचा, लोकांमध्ये, युवकांमध्ये, युवतींमध्ये एक वेगळा गैरसमज निर्माण करायचा, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. पण आम्ही हे धाडस दाखवलं, महायुतीच्या राहुलजी सरकारनं धाडस दाखवलं आणि या देशात पहिल्यांदा, जबाबदारीनं सांगतोय, देशात पहिल्यांदा या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये व्हाईट पेपर निघाला आणि व्हाईट पेपर काढल्यानंतर आम्ही सांगितलं की तुम्ही जो आमच्यावर आरोप केलेला होता की 4 प्रकल्प बाहेर गेले किंवा गुजरातला गेले, त्याचं उत्तर आम्ही व्हाईट पेपरमधनं दिलं. सांगतो ना, सगळं सेमीकंडक्टर वेळ दिला तर सेमीकंडक्टर सांगतो, नगरविकासची संधी मिळाली असती तर मिठी नदीवर पण सांगितलं असतं, मिठी नदीवर सांगताना कोण कोण अटकेत आहेत राहुलजी हे देखील सांगितलं असतं. त्याच्यामुळे आता नगरविकासचं मला उत्तर द्यायचं नाही, आता मिठी नदीचं सगळंच घेऊन आलो होतो. त्याच्यामुळे जे खरं आहे ते मी सांगतो की व्हाईट पेपर आपण काढला आणि व्हाईट पेपरमध्ये आपण विरोधकांना आव्हान दिलं की विधानसभेमध्ये आम्ही हा व्हाईट पेपर काढलेला आहे, हा व्हाईट पेपर चुकीचा आहे, अशा पद्धतीचा हक्कभंग तुम्ही मंत्र्यावर आणा. मी आनंदाने सांगतो की बाहेर जे बोललं जातं त्याच्यातला एकही वाक्य सभागृहात या 3 वर्षामध्ये आलं नाही. याचा अर्थ जे आरोप होते ते राजकीय आरोप होते. वेदांत फॉस्कॉन गुजरातला गेला, आज वेदांत फॉस्कॉनचं काय झालं? बीडीपी रद्द केला असं सांगितलं, बीडीपी राहुलजी रद्द झाला नाही. आज तुम्हाला मी कागद दाखवू शकतो की केंद्र शासनानं जरी बीडीपी रद्द केला असेल किंवा केंद्र शासनानं बीडीपीला आपल्याला पैसे दिले नसतील तरी महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभाग हा सक्षम आहे. आम्ही स्वतःच्या ताकदीवर दिघी पोर्टला बीडीपी निर्माण करण्याचा निर्णय घेतला, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. त्याच्यामुळं आरोप करायचे पण इतक्या जोरात करायचे की लोकांना पटलंच पाहिजे की हे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर एअरबसचा तुम्ही आरोप केला, व्हाईट पेपरमध्ये आम्ही लिहिलं. मी या ठिकाणी मुद्दाम देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करतो. देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे विरोधी पक्षनेते होते. एअरबसचा प्रकल्प आणण्यासाठी विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब दिल्लीला गेले होते. दिल्लीवरनं दिल्लीच्या लोकांशी बोलून तत्कालीन उद्योगमंत्र्यांशी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एअरबस आपल्याकडे येऊ शकतो, उद्योग विभागानं त्याचा पाठपुरावा करा. म्हणजे हे कोणी सांगितलं? हे विरोधी पक्ष नेत्यांनी उद्योगमंत्र्यांना सांगितलं, पण त्याच्यामध्ये कुठेही पाठपुरावा झाला नाही. कुठेही साधं एअरबसचं पत्र देखील आपल्याकडे नाही, तरी देखील बोंबाबोंब झाली की आम्ही प्रकल्प घालवला. परंतु कुठचाही प्रकल्प गेला नाही. प्रकल्प का गेला याचं खरं कारण मी आपल्याला सांगतो. वेदांता फॉस्कॉन का गेला याचं खरं कारण कैलाशी मी आपल्याला सांगतो. कॅबिनेट सब कमिटी या 6 महिन्यामध्ये, सुधीरजी मुनगंटीवार साहेब, तुम्ही सरकारमध्ये असताना, आपण सरकारमध्ये असताना कॅबिनेट सब कमिटी आम्ही 3 महिन्यानं एकदा घ्यायचो. या 6 महिन्यामध्ये कॅबिनेट सब कमिटी आपण 2 महिन्यातनं एकदा घेतली म्हणून एवढ्या प्रोजेक्टना आपण देकारपत्र देऊ शकलो. पण दुर्दैवानं 2019 पासून 2022 पर्यंत 18 महिन्यात फक्त एकदा कॅबिनेट सब कमिटी झाली. आणि ही कॅबिनेट सब कमिटी कशासाठी असते तर आपण उद्योजकांना काय इन्सेंटिव्ह देतो, उद्योजकांना आपण कशा पद्धतीनं लँड देतो, उद्योजकांना आपण वॉटर टेरिफ काय देतो, उद्योजकांना आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये किती डिस्काउंट देतो, ही ठरवणारी समिती ही कॅबिनेट सब कमिटी आहे. परंतु कारण असं सांगण्यात आलं की करोना असल्यामुळं कॅबिनेट सब कमिटी घेता आली नाही. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशात पहिल्यांदा
कॅबिनेट मिटिंग ही ऑनलाईन व्हायची, पण कॅबिनेट सब कमिटी ऑनलाईन झाली नाही आणि 18 महिने कॅबिनेट सब कमिटी न झाल्यामुळं आम्ही त्या व्हाईट पेपरमध्ये म्हटलंय, वेदांता फॉस्कॉन गुजरातला गेला, तिथं प्रकल्प झाला की नाही मला माहित नाही, परंतु तो जो गेला त्याच्या मालकांनी ट्विट केलं की आम्हाला इथं कॅबिनेट सब कमिटीमध्ये बोलवलं देखील नाही. सरकार बदलल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या मालकांना विनंती देखील केली की वेदांता फॉस्कॉन इथं ठेवा, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती, कारण 18 महिन्यामध्ये आम्ही कॅबिनेट सब कमिटी देखील घेतली नव्हती. पण या सरकारनं दाखवून दिलंय, खऱ्या अर्थानं FDI मध्ये राज्य जर पुढे ठेवायचं असेल, युवकांना रोजगार द्यायचा असेल, तर ही कॅबिनेट सब कमिटी किमान 3 महिन्यातनं एकदा घ्यावी लागते आणि ती आम्ही कॅबिनेट सब कमिटी घेतली. म्हणूनच ही देकारपत्र जवळजवळ 8 लाख कोटी रुपयाच्या प्रकल्पांची आम्ही देऊ शकलो, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून फक्त फेक नरेटिव्ह सेट करायचं, लोकांमध्ये गैरसमज पसरवायचे, आणि ज्याचा उल्लेख मगाशी अध्यक्ष महोदय मी केला की नुसतं दावोसवर आम्ही अवलंबून नाही राहिलो. 2 वर्षापूर्वी जिल्हा उद्योग परिषद नावानं आम्ही परिषद सुरू केली. ती परिषद कदाचित अनेकांना माहिती आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक उद्योजक जे आहेत त्यांना देखील रेड कार्पेट देण्याची भूमिका आम्ही घेतली आणि आज यावर्षी 1,25,000 कोटीची एक्सपान्शन मधली गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झाली, ही स्थानिक लोकांनी केली. मागच्या वर्षी हा उपक्रम आपण सुरू केला. मागच्या वर्षीच्या कालावधीमध्ये 96,000 कोटीची एक्सपान्शनची गुंतवणूक आपल्याकडे झाली. म्हणजे जवळजवळ 2.25 लाख कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रातल्या स्थानिक उद्योजकांनी स्वतःच्या एक्सपान्शन मध्ये केली. याची देखील नोंद काही लोकांनी घेण्याची गरज आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, अध्यक्ष महोदय, युवकांना स्वतःच्या पायावर उभं करणारी क्रांतिकारी योजना म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे. मी फक्त आकडेवारी वाचून दाखवतो. जे टीका करतात त्यांनी याचा बोध घ्यावा आणि आत्मचिंतन करावं. 2020 आणि 21ला टार्गेट किती होतं? 15,000. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं उद्योजक किती आम्ही निर्माण केले? 4,148. 21-22 फक्त 6,000चं टार्गेट घेतलं. का घेतलं, कशासाठी घेतलं हे तत्कालीन मंत्र्यांनाच माहिती असू शकतं. त्याच्यातनं फक्त 5,000 उद्योजक आपण निर्माण केले. म्हणजे 2 वर्षामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं फक्त आपण 9,000 उद्योजक तयार करू शकलो. पण पुढच्या 3 वर्षाचा आलेख मी तुम्हाला सांगतो. 22-23ला 12,326, 23-24ला 19,800 आणि 24-25ला 22,843. म्हणजे जवळजवळ 60,000 उद्योजक हे 3 वर्षामध्ये स्वतःच्या पायावर आपण स्टार्टअप मधनं उभं करू शकलो. ते फक्त 2 वर्षात फक्त 9,000 झाले. त्याच्यामुळे गतिमान सरकारची आवश्यकता का असते हे देखील याच्यातनं सिद्ध झालं. आणि म्हणून मला फक्त सांगायचं आहे की कायमस्वरूपी उद्योग विभागानं महाराष्ट्राच्या उद्योजकांसाठी आणि युवा पिढीसाठी काहीच केलं नाही, अशा पद्धतीची भूमिका काही जे लोक घेतात ही कदाचित राजकीय भूमिका असेल, पण त्याच्यातनं महाराष्ट्राचं सगळं उद्योग क्षेत्र हे बदनाम होतं, याची देखील जाणीव काही मंडळींना असली पाहिजे. कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय, आपण 2च मुद्दे विरोधकांकडनं ऐकत आलेलो आहोत की महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियलिस्ट म्हणजे कोण आहेत? तर अदानी आणि अंबानी आहेत. हे 2च फक्त उद्योजक आहेत, अशा पद्धतीचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. पण माझ्याकडे जी आकडेवारी आहे आणि माझ्याकडे जे उद्योजक आहेत त्यांनी देखील 2-2, 3-3 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. आज आपण जर गडचिरोलीचा उल्लेख केला तर गडचिरोलीमध्ये मुनगंटीवार साहेब देखील सांगतील की काही वर्षापूर्वी गडचिरोली हा जिल्हा हा आपण नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा किंवा ओळखतो. परंतु कैलासजी पुढच्या 2 वर्षानंतर तुम्ही मला मित्र म्हणून सांगाल की गडचिरोली जिल्ह्याचं नक्षलवादी हे जे काही विशेषण होतं हे बाजूला झालं आणि गडचिरोली जिल्हा हा इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखायला लागला. अशा पद्धतीची भूमिका सरकारनं घेतली आणि सुमारे 1 लाख कोटीची स्टील इंडस्ट्री आज गडचिरोलीमध्ये येते. विदर्भाचा प्रश्न काही मंडळींनी विचारला. नागपूरमध्ये देखील, नागपूर शहरामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा उद्योजकांचा नागपूरमध्ये येण्याचा कल आहे. एवढंच नाही तर परवा आपण सगळ्यांनी वर्तमानपत्रात वाचलं असेल की अंबानी ग्रुप जो आहे, रिलायन्स ग्रुप जो आहे, तो देखील विमानं तयार करण्याची एक कंपनी ही महाराष्ट्रामध्ये आणू पाहतोय आणि त्याला देखील
जमीन द्यायचा निर्णय, इन्सेंटिव्ह द्यायचा निर्णय ज्या दिवशी रिलायन्सनं मागणी केली त्याच्या पुढच्या 48 तासामध्ये आम्ही कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग घेतली. अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय होते आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सदस्य म्हणून त्याला उपस्थित होते. त्यावेळी देखील आम्ही जाहीर केलं की ती जी कंपनी आहे त्यांना जी आवश्यक आहे ते इन्सेंटिव्ह आणि त्या फॅसिलिटीज आम्ही देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे उद्योग विभागावर बोलत असताना मला एवढंच सांगायचं आहे, आमच्या सुहासबाई यांनी सांगितलं की सांगलीमध्ये इंडस्ट्री पाहिजे, अमरावतीमध्ये इंडस्ट्री पाहिजे. अमरावतीमध्ये तर सगळ्यात मोठा PM टेक्सटाईल पार्क हा मोठ्या पद्धतीनं होतोय. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की जी उद्योजकांची मागणी होती की तिथं रेट स्क्वेअर मीटरला जो 1200 रुपये होता तो उद्योजकांच्या मागणीनुसार आता 600 रुपये करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं तिथं देखील अतिशय चांगल्या पद्धतीची टेक्सटाईल मधली इंडस्ट्री उभी राहू शकते. रत्नागिरीमध्ये देखील सेमीकंडक्टरचा कारखाना येतोय, डिफेन्स मधला कारखाना येतोय, डिफेन्स क्लस्टर निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. खादी ग्रामोद्योगांमधनं मधाची निर्मिती करणारे गाव आम्ही निर्माण करतोय. त्याच्यामुळे जे जे काय मुद्दे उद्योग विभागाच्या निमित्तानं इथं सभागृहामध्ये सदस्यांनी मांडले त्या सगळ्या मुद्द्यांचं मी मनापासून स्वागत करतो. परंतु उद्योग विभागावर कायमस्वरूपी उद्योग आलेच नाहीत असं सांगण्यापेक्षा आजचा पण कार्यक्रम जो मुंबईमध्ये झाला त्याचा देखील अभ्यास काही मंडळींनी केला पाहिजे. आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देशातल्या पहिल्या टेस्लाच्या शोरूमचं उद्घाटन केलं. देशातलं पहिलं आहे, बाकी कुठच्याही राज्यामध्ये ही अजून गाडी आलेली नाही. याचा अर्थ बाकीच्या परदेशातल्या कंपन्या देखील देशामध्ये कुठच्या जायचं असेल तर ते भारत देशामध्ये जायचं आणि भारतातल्या कुठच्या राज्यामध्ये जायचं तर ते महाराष्ट्रामध्येच जायचं हे फायनल करतायत. हे आज टेस्लाच्या शोरूमवरनं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्याच्यामुळे उद्योग विभागावर सारखी टीका करण्यापेक्षा उद्योग विभागानं जे चांगलं काम केलंय ते उद्योजकांसमोर जावं यासाठी देखील काही मंडळींनी प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मराठी भाषेच्या संदर्भामध्ये देखील काही मंडळींनी या ठिकाणी मुद्दे मांडले. मराठी भाषेवरनं नक्की काय काय चाललंय हे तुम्हाला देखील माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून जाहीरपणानं सांगतो की मराठी ही आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे आणि मराठी भाषेचा अवमान करण्याचा प्रयत्न जर या राज्यामध्ये कोण करणार असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. ही देखील आमच्या महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे, महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. पण त्याच्यावर देखील काही राजकारण होतं, त्याच्यावर देखील हिंदीची सक्ती केली असं सांगितलं जातं. पण या सभागृहामध्ये मला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, कारण साक्षीदार मी आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना केंद्र शासनानं शैक्षणिक धोरण 20/20 हे जाहीर केलं आणि 20/20 परत ऐका ना, हो दे ना. तुम्ही जसं खोटं रिपीट करता तसं आम्ही खरं रिपीट करतोय, त्याच्यामध्ये काय आहे? कैलासजी मला असं बसून सांगतायत की हे मी बोललेलो आहे. म्हटलं हे खरं आहे ते परत बोलायला कोणाची भीती असण्याचं काही कारण नाही. पण काही लोक खोटंच सारखं बोलतात, ते खोटं सारखं रेकॉर्डवर राहू नये म्हणून कैलासजी फक्त मी तुमच्या कानाला त्रास देतोय. मुद्दा साहेब असा आहे की उच्च व तंत्र शिक्षण विभागाची एक समिती स्थापन झाली. त्याच समितीचे अध्यक्ष डॉक्टर माशेलकर साहेब होते आणि डॉक्टर माशेलकर साहेबांनी एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की 1ली पासून 12वी पर्यंत मराठी तर सक्तीचे आहेच, इंग्रजी आहे, परंतु 1ली ते 12वी हिंदी देखील शिकवलं गेलं पाहिजे, ते सक्तीचं केलं पाहिजे. हा अहवालात पॅरा नमूद आहे आणि 22 फेब्रुवारी 2022ला हे आम्ही स्वीकारलं. 100% मी देखील त्या फोटोत आहे ना, जे आहे ते आहे, पण मी स्वीकारला नाही. कैलासजी, मी फोटोत आहे, बाजूला उभा आहे मास्क लावून, करोना होता त्यावेळी. तर त्याच्यामुळे जो ज्यांनी स्वीकारला तीच मंडळी आता सांगतायत की हिंदी अनिवार्य करू नका. ज्याने हिंदी अनिवार्य करा म्हणून अहवाल स्वीकारला आणि नंतर लक्षात आलं की हिंदी अनिवार्य केलंय हे जर महानगरपालिकेच्या तोंडाला लोकांना कळलं तर आपली बदनामी होऊ शकते, आपली मतं कमी होऊ शकतात. म्हणून पुन्हा एकदा मराठीची सक्ती जी आहे ती तशीच ठेवा आणि हिंदीची सक्ती काढून टाका, जी हिंदीची सक्ती कधी झालीच नव्हती. महायुतीच्या सरकारनं, कैलासजी, मी आता तुम्हाला, आपण मोठ्या चॅलेंज करत नाही, पण मी आपल्याला जाहीरपणानं सांगतो की हिंदीची सक्ती केलेली आहे असा कुठचाही GR नाही. हिंदी अनिवार्य नाही. नाही सांगतो ना, ते पण सांगतो, पूर्ण सांगतो. तुमची सगळी
शंका दूर होऊन तुम्ही इकडे येईपर्यंत तुम्हाला जे जे काय आवश्यक आहे ते सांगतो. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हिंदी ही ऑप्शनल आहे, हिंदी कधीही सक्ती केलेली नाही, पण हिंदीची सक्ती केली अशा पद्धतीचा मात्र फेक नरेटिव्ह काही मंडळींनी सेट केला. परंतु त्याच्यामध्ये देखील संभ्रम राहू नये, मराठी माणसाच्या मनामध्ये त्याच्यामध्येही संभ्रम राहू नये म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांची कमिटी नेमण्यात आली आणि तो GR रद्द करण्यात आला. मराठी माणसाच्या मनामध्ये नाहक केलेला गैरसमज हा गैरसमज राहू नये यासाठी उचललेलं ते पाऊल होतं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की हिंदीची सक्ती कधीच नव्हती. महायुतीच्या सरकारनं हिंदीची सक्ती करण्याचा प्रश्नच येत नाही, ते ऑप्शनल दिलेलं होतं. परंतु त्याचं देखील काही लोकांनी प्रचंड पद्धतीनं राजकारण केलं. तुम्ही राजकारण केलं ते लक्ष लाभ होऊ दे, परंतु मराठी भाषेच्या अंतर्गत नक्की काय चाललंय तर काही लोकांनी आरोप केला की मराठी भाषा भवन याचं कामच सुरू झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे, आपण एक टीम नेमा, त्याच्यामध्ये काही पत्रकारांना देखील घ्या आणि ही दोन्ही कामं चालू झालीत की नाही ही विधिमंडळाच्या समितीकडनं तपास करा. म्हणजे एखादं काम सुरू झालेलं असताना मराठी माणसाच्या भावना भडकवण्यासाठी ते कामच सुरू झालं नाही अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणं हे देखील अयोग्य आहे. विश्व मराठी संमेलन देखील दरवर्षी आम्ही घ्यायचा निर्णय घेतलाय. यावर्षी देखील विश्व मराठी संमेलन हे नाशिकमध्ये आम्ही करतोय. यावेळी बाल साहित्य संमेलन आपण करणार आहोत, यावेळी महिलांसाठी साहित्य संमेलन आपण करणार आहोत, अखिल भारतीय साहित्य संमेलन तर आपण करतच असतो, पण तरुणांसाठी देखील संमेलन आपण करणार आहोत. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा सातासमुद्रापलीकडे पोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं यावर्षी असे धोरणात्मक निर्णय घेतलेत हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. आणि विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी आणि एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झाली. देशातलं सगळ्यात चांगलं साहित्य म्युझियम करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासन भविष्यामध्ये करणार आहे. त्याच्यामुळं मराठी भाषेला ताकद देण्याचं नाही तर मराठी भाषा जी फक्त 17 देशांमध्ये बोलली जाते किंवा 17 जिल्ह्यांपर्यंत पोहोचलेली आहे ती 74 देशांमध्ये पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासन मराठी विभाग हे कार्यरत आहे. आणि एका वर्षात आम्ही 74 देशामध्ये आमची बृहन मराठी मंडळ स्थापन करून दाखवू हा देखील विश्वास या सभागृहाला मी देतो. पुन्हा एकदा उद्योग विभाग आणि मराठी विभाग याबाबत सन्माननीय सदस्यांनी ज्या काही सूचना केल्या आहेत त्या सकारात्मकतेनं घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय पर्यावरण मंत्री. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज विधानसभेमध्ये नियम 293 अन्वये विरोधी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना आणि काही चिंता शंका व्यक्त केलेल्या आहेत. त्यावर उत्तर देण्यासाठी मी इथे उभी आहे. यामध्ये सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे, सन्माननीय सदस्य दिलीपजी लांडे, सन्माननीय सदस्य चेतनजी तुपे, नितीन राऊतजी, सन्माननीय सदस्य राहुल पाटीलजी, सन्माननीय सदस्य अबू आझमी, सन्माननीय सदस्य किरण लहामटे, सन्माननीय सदस्य मिहिर कोटेचाजी, सन्माननीय सदस्य प्रवीण स्वामी, हे सर्व सदस्यांनी पर्यावरण आणि वातावरणीय बदल या विषयावर काही सूचना केलेल्या आहेत. तर आता काही सभागृहात उपस्थित आहेत किंवा काही नाही आहे तरीही सभागृहाच्या रेकॉर्डवर उत्तर जावं यासाठी मी थोडक्यात ते उपस्थित नाही त्या विषयावर माझं मत विभागाचं व्यक्त करत आहे. आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आणि माझ्या दालनामध्ये एक बैठकही झाली होती. मुळा आणि मुठा नदीच्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला. त्याचबरोबर नांदगाव जिल्हा नागपूर येथील राखेच्या विल्हेवाटीच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि मुंबई शहरातील घनकचरा व्यवस्थापनाची समस्या आणि देवनारच्या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि प्रदूषणाच्या जनरल विषयावर देखील त्यांनी मत व्यक्त केलं. हे प्रदूषण मध्ये आपण जर विचार केला यामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो राष्ट्रीय नदी संवर्धन जेव्हा अस्तित्वात आलं या योजनेमध्ये मुळा मुठा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी एक प्रकल्प हाती घेण्यात आला. या प्रकल्पाची किंमत 990.26 कोटी एवढी आहे आणि 14 जानेवारी 2016 रोजी केंद्र सरकारने हा मंजूर केलेला आहे.
85% वाटा केंद्राचा आणि 15% वाटा हा पुणे महानगरपालिकेचा आहे. या प्रकल्पामध्ये जवळपास 11 STP आणि जवळपास 53.5 किलोमीटरच्या सुवर लाईन्स याच्यामध्ये समावेश आहे. पुणे महापालिकेच्या या कामाच्या इम्प्लिमेंटेशन एजन्सी ही पुणे महापालिका आहे. बेसिकली पर्यावरण विभागामधला कुठलाही विषय आपण जेव्हा मांडतो तेव्हा तो सर्वार्थाने पर्यावरण विभाग हा त्याचे एक कंट्रोलिंग बॉडी आहे, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे विभाग करतात. मेजॉरिटी जेव्हा प्रश्न येतो पाण्याच्या प्रदूषणाचा किंवा नदीच्या प्रदूषणाचा, सांडपाण्यामुळे किंवा सुवेजच्या पाण्यामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा, तर सर्वार्थाने महानगरपालिकेचा याच्यामध्ये महत्त्वाचा रोल असतो आणि ती इम्प्लिमेंटिंग एजन्सी देखील महानगरपालिका आहे. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट एक कामही सुरू आहे. त्यामध्ये सन्माननीय आदित्य ठाकरे जेव्हा माझ्याकडे कार्यालयात बैठक झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या रिव्हरफ्रंटचे जे लाईन्स आहे, रेड लाईन आणि ग्रीन लाईन, याचं पालन व्यवस्थित झालं आहे किंवा नाही हे पाण्याची गरज आहे. कारण रिव्हर बेड आहे, त्याच्यात जास्तीचा भरणा जर केला तर उद्या पूर आला तर नक्कीच त्याचा शहराला नुकसान होऊ शकतं आणि त्या संदर्भात संबंधितांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आता मी पण पुढच्या महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये स्वतः जाऊन या नदी पुनर्जीवनाचं जे काम चालू आहे त्याचीच बैठक घेणार आहे. ऑलरेडी त्याच्या 1-2 बैठका माझ्या दालनामध्ये झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी खापरखेडाच्या औष्णिक विद्युत केंद्राच्या संदर्भामधल्या राख विल्हेवाटीच्या संदर्भात नांदगाव येथील शेतकऱ्यांनी काही आंदोलन वगैरे केलं होतं, त्याचा प्रश्न उपस्थित केला होता. ॲश बंडची तिथे निर्मिती केलेली आहे, म्हणजे क्लोज पाईपलाईनद्वारे ती ॲश वाहतूक केली तर नक्कीच तिथे प्रदूषणामध्ये आपल्याला कमी करण्यामध्ये यश येईल आणि त्याची पूर्ण डिटेल्स हे आम्ही त्याचे तपासून पाहिलेले आहेत. त्याचबरोबर देवनारच्या दफनभूमीच्या संदर्भात सन्माननीय सदस्य अबू आझमी हे सुद्धा सभागृहामध्ये आता उपस्थित आहेत. त्यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. या संदर्भामध्ये त्यांनी जे सांगितले, देवनारचं जे दफनभूमी आहे तिथे प्राण्यांची दफनभूमी होण्याबद्दल त्यांच्या मनामध्ये म्हणजे एक ॲप्रिहेन्शन आहे की ते होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यामध्ये आता काय त्याच्यामध्ये दुसरा पर्याय निवडता येईल किंवा काय आहे त्याच्याबद्दल नक्कीच जातीने मी लक्ष घालीन. त्याचबरोबर वेळोवेळी तिथे जे स्लॉटर हाऊस आहे त्याच्या संदर्भातला प्रश्न दुसरेही सभासद नेहमी पत्र वगैरे देत असतात. तिथे जे डॉक्टर्स आहेत ते डॉक्टर्स नसल्यामुळे प्राण्यांची तपासणी होत नाही आणि पुढे परिणाम होतो, तर ते डॉक्टर्स महानगरपालिकेने भरायचे आहेत आणि ते महानगरपालिकेने ते जागा नाही भरल्यामुळे आमचे जे डॉक्टर्स आहेत तिथे त्यांना एक्सटेन्शन द्यावा का त्यांना जास्त काळ ठेवावा अशी त्यांची मागणी आहे. परंतु ते एक्सटेन्शन देणं मी एकदा केलेलं आहे, परत करता येईल का ह्याच्याबद्दल मी तपासून त्याच्याबद्दल निर्णय घेईन असं या निमित्ताने मी फक्त आत्ता केवळ एवढंच सांगू शकते. त्याचबरोबर नितीनजी राऊत यांनी सांगितलं कोराडीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून प्रदूषण होत आहे. खरं महाजनकोचा हा प्रकल्प आहे, अनेक वर्ष झाले तिथे उपस्थित आहे. 1 मिनिट, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. तर या जेव्हा प्रकल्प हे आपण उभे करतो तेव्हाच त्यांना काही नियम लावून दिलेले असतात, जसं तिथे बाष्पका बसवण्यात आले पाहिजे, तिथे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर बसवण्यात आले पाहिजे, त्याच्यामध्ये स्वयंचलित म्हणजे हवा तिथे गुणवत्ता ही नॅचरली ऑटोमॅटिकली तपासली गेली पाहिजे आणि MPCBने जे काही संमतीपत्र दिलेलं असतं ते अटी शर्तीच्या अधीन राहूनच दिलेलं असतं आणि जेव्हा जेव्हा अटी शर्तीचं उल्लंघन होतं तेव्हा त्यांना नोटीस दिली जाते आणि त्यांची बऱ्याच ठिकाणी डिपॉझिट त्यांचं फॉरफिट केलं जातं किंवा त्यांना फाईन लावला जातो. तर या तिन्ही गोष्टी वेळोवेळी आणि पावलोपावली आम्ही त्याची काळजी नक्कीच घेत आहोत. मगाशी देवनार प्रकल्पाच्या कत्तलखान्याचा विषय मी ऑलरेडी त्याचा उल्लेख केला, जो स्वतः आदित्य ठाकरे आणि अबू आझमी यांनी सांगितलं. त्यांनी तिथल्या सांडपाण्याच्या प्रक्रियेविषयी पण प्रश्न उपस्थित केला. तर त्याच्यामध्ये बायोगॅसची जी यंत्रणा आहे ती कार्यान्वित आहे आणि त्याच्यामध्ये सुविधा केंद्रचे संमतीपत्र आपण देण्यासाठी सांगितलेलं आहे.
तर ते 11/9/2025 पर्यंतचं संमतीपत्र आहे. त्याच्या पुढचं संमतीपत्र नाही हे सत्य आहे आणि त्याच्याबद्दलचा निर्णय लवकरात लवकर विभाग म्हणून घेणं, ते हलवण्याचा निर्णय घेणं हे पण तेवढंच आवश्यक आहे. आमदार चेतन तुपे यांनी कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या संदर्भामध्ये गुणवत्ता जी आहे ती त्याच्यामुळे खालावते, प्रदूषण होतं असं सांगितलेलं आहे. तर पुणे शहरामध्ये ओला कचऱ्याच्या प्रकल्पाचा पूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये प्रक्रिया केंद्र उभी आहेत. 14 प्रक्रिया केंद्र ओला कचऱ्याचे आणि सुका कचऱ्याचे 13 आहेत आणि ते चालू आहेत. MPCB मार्फत वेळोवेळी आम्ही त्याची तपासणी करत असतो. राहुल पाटील आणि आमदार दिलीप लांडे यांनी प्लास्टिक बंदीच्या संदर्भामध्ये त्यांची चिंता व्यक्त केली, प्रश्न व्यक्त केलेला आहे. तर राज्यामध्ये एकल प्लास्टिकवर पूर्णतः बंदी आहे. त्यांच्या वस्तूचं उत्पादन, त्याचा वापर, त्याची विक्री, त्याची साठवणूक, वाहतूक याच्यावर संपूर्णतः बंदी आहे. आताच आम्ही वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेच्या माध्यमातून, वर्ल्ड अर्थ डेच्या माध्यमातून प्रचंड जनजागरणाचे कार्यक्रम घेतले. आम्ही स्वतः प्लास्टिक पिशव्या बंद करा म्हणून मंदिरांमध्ये गेलो, वेगवेगळ्या ट्रस्टबरोबर आम्ही टायअप केलं आणि त्याच्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थांना पण आम्ही सांगितलं कडक कारवाई करायची आणि जागरूकतेने काम करायचं. त्याचबरोबर 422 असे उद्योग आहेत जे प्लास्टिकचं उत्पादन करत होते, त्यांना नोटीस देऊन बंद करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आमदार किरण लहायटे यांनी घरगुती सांडपाण्याचा नदीमध्ये प्रदूषणाचा विषय मांडलेला आहे. याच्यावर वेळोवेळी लक्षवेधी उपस्थित होतात, अर्धा तास चर्चा उपस्थित होतात आणि वेळोवेळी मी त्याच्यावर उत्तर देते आणि हे उत्तर मी जेन्युइनली देते की जेवढं पाणी आपण वापरत आहोत त्याच्या फक्त 50% पाणी आपण ट्रीट करत आहोत. 50% पाणी हे अनट्रीटेड आहे आणि त्याच्याबद्दलच्या व्यवस्था प्रस्तावित आहेत. काही ठिकाणी त्याचं काम चालू आहे. त्यामुळे काही काळ लागेल की आपण पाणी वापरतोय ते 100% आपल्याला ट्रीट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, मोठ्या ग्रामपंचायती, नगरपंचायती यांच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. वेगवेगळ्या ठिकाणी STP प्लांट्स उभे करणे आणि ते चालवणे, नुसतेच परवानग्या देत असताना इवन बिल्डर्सना पण आमचा आग्रह राहणार आहे की त्यांनी त्यांच्या